उत्तर आपण देऊ नका, कृपया सहकार्य करावं. अध्यक्ष महोदय देतो. ही जी कमिटी आहे त्यांचा होते देतो. AGRC जी आहे साहेब, अपिलेंट गव्हर्नन्स कमिटी आहे ती, त्याच्यासमोर त्याचा चेअरमन जे असतो तो ACS हाऊसिंग असतो आणि त्याचे 4 मेंबर आहेत. अजून त्याच्यात CEO SRA आहे, तो एक मेंबर आहे. दुसरा व्हाईस प्रेसिडेंट म्हाडा एक मेंबर आहे. दुसरा BMC कमिशनर और हिज रिप्रेझेंटेटिव्ह असा एक मेंबर आहे. आणि एक मेंबर जो आहे तो रिप्रेझेंटेटिव्ह फ्रॉम MMRDA. असे हे 4 त्याच्यामध्ये हे असतात आणि चेअरमन असतो. या पद्धतीने त्याचं म्हणजे अरेंजमेंट आहे ती गठीत केलेलं आहे ते. आणि काय असते की आणि GRC जी आपली त्याची रचना अशी आहे की त्याच्यामध्ये GRC मध्ये आपले बेसिकली 4 ठिकाणी त्याचं हे आहे. एक मुंबईमध्ये 2 आहेत, त्यात शहरी आणि ग्रामीण भाग येतो. आणि दुसरा आहे ते ठाण्याला आहे आणि पुण्याला आहे. या सगळ्यांसाठी ही आज म्हणजे जी AGRC आहे त्याची स्थापना करणं त्याचं म्हणजे ऑलरेडी आहे इम्प्लिमेंटमध्ये, पण त्याला मी सांगितल्याप्रमाणे त्यावेळेस त्याला मान्यता दिली नव्हती. त्याची आता मान्यता करण्याकरता हा बिल आहे. चव्हाण साहेब बोला. अध्यक्ष महोदय, हे अत्यंत महत्त्वाचं विधेयक आहे. 2017 मध्ये शासनाने ही अपेक्स ग्रीव्हन्स रेड्रेसल कमिटी आणि ग्रीव्हन्स रेड्रेसल कमिटी केली आणि त्या कमिटीने मला वाटतं कित्येक शेकडो कदाचित निर्णय अपीलच्या स्वरूपाने घेतलेले आहेत. आज माझ्या माहितीप्रमाणे आज या बाबतीमध्ये हायकोर्टामध्ये कुठेतरी खटला चालू आहे आणि त्यामध्ये सर्व 2017 नंतर घेतलेले सर्व निर्णय रद्दबातल करावे अशा प्रकारचे कोर्टामध्ये खटला चालू आहे. आणि त्यामध्ये शासनाने त्यामुळे हे रेट्रोस्पेक्टिव्ह इफेक्टनी हे विधेयक आणलेलं आहे. 2017 पासून याचा इफेक्ट द्यायचा आहे आणि असं रेट्रोस्पेक्टिव्ह लेजिस्लेशन आपण बहुतेक करत नाही, पण अति विशेष परिस्थिती निर्माण झाली. ऑर्डिनन्स कन्व्हर्जन इनटू बिल आहे, इनटू लॉ आहे असं नाही आहे. ऑर्डिनन्स करूया माहिती, पण हे रेट्रोस्पेक्टिव्ह इफेक्ट आहे 17 पासून. हे अनयुज्युअल सिच्युएशन आहे. नाही हा ऑर्डिनन्स नाही आहे अध्यक्ष महोदय, आपल्या करेक्ट करतो मी. नवीन विधेयक आहे आणि याचा परिणाम असा होणार आहे की जर हायकोर्टमध्ये जर वेगळा काही निर्णय लागला तो 2017 पासून SRA मध्ये घेतलेले सगळे निर्णय रद्दबाद होतील आणि प्रचंड मोठा त्यामध्ये प्रश्न निर्माण होईल. आणि काही बिल्डर म्हणायला वाटतं कोणीतरी गेलेले आहेत कोर्टामध्ये. त्यामुळे मला एवढंच आपल्याला विचारायचं आहे की शासनाने हे विधेयक आणताना, हे रेट्रोस्पेक्टिव्ह इफेक्ट देणारे विधेयक आणताना हा ॲडव्होकेट जनरलचा सल्ला घेतलेला आहे का? त्यामध्ये आपलं जर समाधान झालं असेल तर आमची काही हरकत नाही. अन्यथा मला वाटतं की या बाबतीत सभागृहाला या विधेयकाचे जे किचकट मुद्दे आहेत ते समजून सांगण्याकरता कोणीतरी येऊन समजून सांगितलं पाहिजे. आम्ही मान्य करायला काही हरकत नाही, कारण हा खूप मोठा पेच प्रसंग निर्माण झालेला आहे. 2017 ते 23 पर्यंतचे घेतलेले सगळे या अपेक्स ग्रीव्हन्स रिड्रेसल सेलचे आणि ग्रीव्हन्स रिड्रेसल सेलचे निर्णय रद्दबातल होतील अशा प्रकारची परिस्थिती कोर्टात निर्माण झालेली आहे. त्याबद्दल मला आपल्याला योग्य वाटलं तर आपण ॲडव्होकेट जनरलला आपण सल्ला घ्या किंवा हाऊसमध्ये बोलवा त्याकरता. तर काय महत्वाचं विधेयक आहे, खूप प्रॉब्लेम होणार. धन्यवाद. ठीक आहे, एकत्र चव्हाण सांगितलं की त्याचं गांभीर्य काय सांगितलं या विधेयकाचं. तर व्यवस्थित हे विधेयक संपूर्ण सदनाला समजून सांगण्याची आवश्यकता आहे. तर व्यवस्थित हे विधेयक अध्यक्ष महोदय माननीय मंत्र्यांनी व्यवस्थित त्याचं सदनाला समजेल या शब्दामध्ये त्यांनी व्यवस्थित समजून सांगावं. एक मिनिट मंत्री महोदय, सगळ्यांचं अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्याने म्हणजे आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी जे म्हटलं होतं की ॲडव्होकेट जनरलचं ओपिनियन, तर साहेब ऑलरेडी ॲडव्होकेट जनरलांचं ओपिनियन याच्यामध्ये घेतलेलं आहे आणि ते रायटिंगमध्ये आपल्याकडे आहे. अध्यक्ष महोदय, प्रामुख्याने सदर बिल आणलेलं आहे आणि त्याची गरज लागलेली आहे. कारण कोर्टामध्ये एक केस चालू आहे आणि त्या कोर्टच्या त्या अनुषंगाने ज्या आपण शिखर तक्रार समिती अपेक्स शिखर तक्रार समिती जी नेमणूक केली होती त्याच्या माध्यमातून आपण याच्या अगोदर 3क मध्ये आपण सुधारणा केल्या होत्या की सीओला जास्तीत जास्त अधिकार दिले होते
की ज्याच्या माध्यमातून एखादं स्लम डिक्लेअर व्हायचं असेल आणि ते करायला डेप्युटी कलेक्टरच्या माध्यमातून जात असतो आणि त्यावेळेला अनेक वर्ष लागायची का वेळ लागायचा, त्यामुळे ते अधिकार आपण 3C माध्यमातून सीओला दिले होते आणि या सीओच्या माध्यमातून त्यांच्याकडनं काही निर्णय लागणार असतील तर ते काही चुकीचे असतील तर याच्यासाठी अपेक्स समिती तक्रार समिती ही निर्माण केली. ही अपेक्स तक्रार समिती जी आहे ही निर्माण झाल्यानंतर प्रामुख्याने यांनी जे काही निर्णय दिलेले आहेत त्याच्या विरोधात कोर्टात गेलेले आहेत आणि त्या कोर्टामध्ये त्यांनी सांगितलं की तुम्ही 71च्या कायद्याच्या अनुषंगाने हे त्यांना नियमामध्ये बसवले काय आणि त्यासाठी याला कायदेशीर महत्व देण्याच्या अनुषंगाने हे बिल आणलेले. परंतु याच्यामध्ये एक मला मुद्दा आठवतो की ज्या वेळेला शिखर तक्रार निवारण समिती असते त्याच्याकडे अनेक विकासक लाईनीत असतात, अनेक प्रकल्प पडलेले असतात, यांना वेळेची मुदत देणे गरजेचे आहे. कारण तिकडून सीओच्या माध्यमातून निर्णय झाल्यानंतर त्यांना तिकडे त्या अपेक्स कमिटीकडे तक्रार समितीकडे हा वेळ होतोय तर त्याच्यामध्ये एक सुधारणा करा, त्यांना लिमिटेशन देण्याचं हे करा. नाहीतर तक्रार निवारण समितीकडे गेले 1 वर्ष 2 वर्ष 29 वर्ष SRA झाले नाहीत आणि होत नाही. या सभागृहामध्ये आपण परवा चर्चा केली. त्यामुळे अशा पद्धतीने SRAचे प्रकल्प मोठ्या प्रमाणात होणं कायदेशीर ते कायदेशीररित्या त्याला महत्व येणं या अनुषंगाने जे बिल आले त्याला पाठिंबाच देतोय. पण या काही गोष्टी आहेत या त्याच्यामध्ये ऍडिशनल करण्यात याव्या. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो आज मुद्दा मांडला, मी परवा पण या चर्चेमध्ये सांगितलं होतं की यापुढे SRAचे जे काही प्रोजेक्ट होतील त्याला टाइम बाउंडेड लिमिटेशन देण्याचा आम्ही त्याच्यामध्ये अमेंडमेंट आणण्याचा प्रयत्न करू आणि यापुढे जे काही ॲग्रीमेंट होतील त्याच्यात एक टाइम लिमिटेडमध्ये जर त्याने नाही केला तर त्याला बदलण्याचा किंवा त्याच्या मागे हे करण्याचा आम्ही प्रयत्न करू. अजय चौधरी. अध्यक्ष महोदय धन्यवाद. अध्यक्ष महोदय, अत्यंत महत्वाचं बिल सरकारने आणलेलं आहे. अध्यक्ष महोदय, अनेक SRAच्या प्रकल्पामध्ये विकासक 4-4, 5-5 वर्ष भाडं देत नाहीत, 8-8, 10-10 वर्ष प्रकल्प रखडतात आणि त्यांना काढण्याचा एकच 13-2 हा मार्ग आहे. या 13-2 एकदा सीओनी निर्णय घेतला का त्याच्या विरोधामध्ये AGRC मध्ये अपील केलं जाते. अध्यक्ष महोदय, या माध्यमातून आपल्याला एकच विनंती करतोय मी आपल्या माध्यमातून की AGRC मध्ये अनेकदा 30 दिवसामध्ये ज्या विकासकाला काढलं त्याला 30 दिवसामध्ये अपील करण्याची मुदत दिलेली आहे. परंतु जो निर्णय अपिलामध्ये होतो त्याला जसा वायकर साहेबांनी सांगितलं कुठलंही लिमिट नाही. माझ्या इथे एक वैभवी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी आहे, गेल्या 6 महिन्यापासून 13-2 त्याला केलेलं आहे, परंतु गेल्या 6 महिन्यापासून निर्णय झालेला नाही आणि म्हणून लोक हवालदिल होतात की 2.5-3 वर्ष विकासकांनी भाडं दिलं नाही, गेले 6 महिने प्रलंबित आहे. म्हणून माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की जसं 1 महिन्यामध्ये अपिलाकरता मुदत आहे तसं AGRCला निर्णय घेण्याकरता 3 महिन्याची मुदत, 3 महिन्याच्या मुदतीमध्ये त्यांनी या अपिलावरती निर्णय घ्यावा. अशा प्रकारचा बंधन या बिलामध्ये येणं अत्यंत आवश्यक आहे. अतिशय महत्वाचं बिल आहे मुंबईकरता. SRA मध्ये राहणाऱ्या लोकांच्या भवितव्याचा प्रश्न आहे. आपण ही सुधारणा करावी. आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने ह्या बिलाला आम्ही नक्कीच पाठिंबा देऊ. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो विषय मांडला तर मी आपल्याला सांगू इच्छितो साहेब, याच्यामध्ये कलम 13-2च्या अंदरमध्ये कसे 3 कलम आहे ज्याच्या माध्यमातून या AGRC समोर अपील करता येते. बेसिकली एक कलम आहे 13-2 जो त्याचा तुम्ही उल्लेख केला, विकासक बदलायचा विषय असेल तर. दुसरा आहे 3C ज्याच्यामध्ये गलिच्छ वस्ती जाहीर करण्याबाबत स्लम घोषित करण्यामध्ये आणि कलम 33 हे अशा 3 क्लॉजेस मध्ये आपल्याला AGRC समोर अपील करता येते. आपण जो सूचना केली की याच्यामध्ये जसं अपील करायला 1 महिन्याचा पिरियड आहे, बाकीचा निर्णय देणं हा नक्कीच आम्ही याची चर्चा करून हा इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करू. देतो मी अध्यक्ष महोदय, संपून देतो. हे अतिशय महत्वाचं बिल आज या सभागृहामध्ये आणलेलं आहे 2 पानाचं आहे आणि नोटिफिकेशन यासाठी पूर्णपणे पाठिंबा पूर्ण सभागृह देईल असा मला विश्वास वाटतो. परंतु ज्या काय सदस्यांच्या मनामध्ये याबद्दलच्या शंका असतील किंवा सूचना असतील ते मांडून माननीय मंत्री महोदयांनी त्याचं उत्तर या सभागृहाला देणं अपेक्षित आहे. जसं सन्माननीय सदस्य पृथ्वीराज चव्हाण साहेब बोलले की ॲडव्होकेट जनरलचं ओपिनियन, तर ते म्हणाले ॲडव्होकेट जनरलचं ओपिनियन आपण घेतलंय आणि परिपूर्णतेने हे बिल इथे आणलंय.
आज अनेक सदस्य बोलले की 13-2ची कारवाई असेल किंवा डिक्लेरेशन स्लमच्या बाबतीत हाय पॉवर कमिटीकडे जाण्याचा अधिकार आहे आणि जसं 30 दिवसाच्या आतमध्ये हाय पॉवर कमिटीकडे जाण्याचा अधिकार आपल्याला आहे तसं टाइम बाउंड कार्यक्रम हा हाय पॉवर कमिटीने याच्यावरती निर्णय देण्याबाबत घेणं हे तितकंच महत्वाचं आहे. आज हे बिल करणं यासाठी महत्वाचं आहे की कोणतरी एक व्यक्ती हा न्यायालयामध्ये गेला, न्यायालयाने असं सांगितलं की हाय पॉवर कमिटी ही कायद्याने अस्तित्वातच नाही आहे आणि मग रेट्रोस्पेक्टिव्ह इफेक्ट होऊ नये आणि मागे दिलेले सगळे निर्णय जे आहेत ते रद्दबातील होतील आणि म्हणून एक फार मोठं या संपूर्ण डिपार्टमेंटमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये गोंधळ निर्माण होईल. हाय पॉवर कमिटी आहे पण त्याला कायद्याने गठीत केलेलं नाहीये, कायद्याने अधिकार नाही आहेत. जी चॅलेंज केली कोर्टात त्या संबंधी मी बोलतोय आणि म्हणून याला मला वाटत नाही की कोणाची हरकत असेल, परंतु धारावी रिडेव्हलपमेंटमध्ये ज्या पद्धतीने आज उशीर होतोय त्याला देखील या सगळ्या नियमामध्ये हाय पॉवर कमिटीकडे जर गेल्यानंतर अशाच पद्धतीने आपण निर्णय घेणार का हा देखील एक विषय आहे आणि हा याबाबत माननीय मंत्री महोदयाने खुलासा करावा एक शंका म्हणून मी हा प्रश्न विचारला, परंतु या बिलाला आमचा पाठिंबा आहे. अध्यक्ष महोदय, मी अगोदरच सांगितलं की ही AGRC पूर्वीपासून आहे आणि त्याच्यामध्ये आजपर्यंत बरेचसे निर्णय झालेले आहेत आणि जसं आता सन्माननीय सदस्य प्रभूसाहेबांनी सांगितलं की ह्याच्यामधून कुठल्याही प्रकारचा SRA चा कुठलाही प्रोजेक्ट हे एक्झम्प्टेड नाही आहे, सगळ्यांना हे लागू आहे. योगेश सागरजी. अध्यक्ष महोदय, अतिशय महत्वाचा बिल मुंबईच्या झोपडपट्टी पुनर्विकास संदर्भामध्ये हा आणलेला आहे. अध्यक्ष महोदय, 1971चा अध्यक्ष महोदय महाराष्ट्र झोपडपट्टी सुधारणा निर्मूलन आणि पुनर्विकास या नियमाअंतर्गत हा बिल इथे अध्यक्ष महोदय पूर्वलक्षी प्रभावाने हा इथे सभागृहामध्ये आलाय. माननीय पृथ्वीराज बाबाजी म्हणाले ते खरं आहे की पूर्वलक्षी प्रभावाने आणताना याचे आपण कायदाकीय सल्ला ॲडव्होकेट जनरल वगैरेचे घेतलेत की काय, माननीय मंत्री महोदयांनी त्याचे उत्तर दिले. पण कलम 35 मध्ये हा अपीलचा अधिकार त्याही काळी प्रोसेस करण्यासाठीची कलम 35 त्या बिलमध्ये आहे. आपण कलम 35चा वापर करून आतापर्यंत तशी परिस्थिती कधी निर्माण झाली नाही, कारण प्रोएक्टिव्हली झोपडपट्टी पुनर्विकासाचं काम हे मागील 4-5 वर्षानंतर अगोदर आणि खास करून माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे जेव्हा हे हाऊसिंग डिपार्टमेंट देवेंद्रजीकडे आला तेव्हापासून हे प्रोएक्टिव्हली तिथे काही प्रोसेस करायची आणि हे सगळे प्रोजेक्ट कार्यान्वित झाले पाहिजे त्यासाठी अध्यक्ष महोदय प्रयत्न झाले. त्याच्यामध्ये सुनील प्रभूजी आपण जी माहिती दिली आहे ती माहिती आपल्याला कोणीतरी चुकीची दिली असेल, आपल्याला वायकरने ती सुधारायला सांगितली. कोर्टानेच निर्देश दिले होते, लोक डायरेक्ट हायकोर्टामध्ये जायचे. अध्यक्ष महाराज, सामान्यतः अपात्र झाला तरी हायकोर्टमध्ये जायचा, सोसायटीचा फेरबदलमध्ये काही मताचा परिवर्तन असेल तरी हायकोर्टमध्ये जायचे, झोपडपट्टी पुनर्वसनाच्या लँडच्या संदर्भामधला काही अटी शर्तीचा भंग असेल तरी कोर्टात जायचे आणि अशा पद्धतीने वारंवार कोर्टकडे जायचे. तेव्हा कोर्टाने निर्देश दिले की आपण या संदर्भामध्ये तुमच्या पातळीवरती त्या ऑथॉरिटीच्या पातळीवरती काहीतरी सुनावणी यंत्रणा उभी करण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे पहिली जी समिती केली ती शिखर यंत्रणाचा अगोदर आपण एक कमिटी केली होती, त्यानंतर हायकोर्टचे निर्देश आल्यानंतर आपण त्या शिखर तक्रार निवारण समितीची स्थापना केली, ज्याला आपण हाय पॉवर कमिटी म्हणतोय. तिकडे सुनावण्या झाल्यावरती लोक हायकोर्टामध्ये गेले. हे बाबांचं म्हणणं खरं आहे की हायकोर्टमध्ये केस पेंडिंग आहे, याच्या संदर्भात निकाल यायचे आहेत. पण बाबा, मी केवळ आपल्या माहितीसाठी अध्यक्षांच्या माध्यमातून सांगतोय की 2017 पासून 2022 किंवा 2023च्या जूनपर्यंत हे जे सुनावण्या झाल्या आहेत त्याच्यावरनं किती प्रोजेक्ट हे कार्यान्वित झालेत. आता हे कार्यान्वित झालेल्या प्रोजेक्टवरती सन्माननीय कोर्ट काय निर्देश देतील ते आपल्या हातात नाही आहे, परंतु मला असं वाटतंय की कोर्टाच्या निर्देशप्रमाणेच ही आपण समितीची स्थापना केली होती. केवळ त्याची कार्यपद्धती विहित करण्याच्या संदर्भामधले नियमावली हे आपण या सभागृहाकडनं मंजूर करून घेतले नव्हते किंवा बिलच्या माध्यमातून केली नव्हती, तेवढा पुरता हा प्रश्न आहे. आणि त्यामुळे आपण ह्या गृहनिर्माण विभागाचा हा बिल्ला सभागृहाच्या संपूर्ण सगळ्या बाजूच्या सदस्यांनी एकमताने मंजूर करावा, जेणेकरून मुंबई शहरामध्ये राहणारे 60 लाख झोपडपट्टी वासियांना त्याचा हक्काचा घर वेळेत मिळेल अशी माझी अध्यक्ष महोदय विनंती. खरं म्हणजे सभागृहाचे प्रोसिजर असं आहे की जेव्हा आपण बिल इंट्रोड्यूस करतोय त्याच्यानंतर संधी भेटते, त्याच्यानंतर त्याचा डिटेल घेऊन त्याच्यावरती चर्चा करण्यात येते. मला वाटतं आता या बिलाचा विरोध करण्यासाठी मी उभा नाही, मला फक्त हेच
एक प्रश्न विचारायचा आहे की मागच्या 10 वर्षापासून बरेच विकासकांनी डेव्हलपमेंट केलेली नव्हती, म्हणून शासनातर्फे एक चांगला निर्णय घेण्यात आला होता की जे 5 वर्षाचे आधीचे किंवा 5 वर्षाच्या काळामध्ये ज्या लोकांना विकासकांनी जर डेव्हलपमेंट केलं नसेल तर त्याला आपण डिरेकग्नाइज केला, त्यांना बाधित करण्यात आलेला, त्याला आपण हे केले. पण आता या प्रोसेसमध्ये परत त्यांना कोर्टात जायची संधी भेटणार आहे का, हे सगळे प्रश्न आहे. तर जर आपल्याला हे बिल आत्ता काढण्याची होती, जर संध्याकाळी जर संधी मिळाली तर याच्यावरती सगळी माहिती घेऊन व्यवस्थित चर्चा करता येईल. फक्त एवढंच आहे, मग बिलाचा विरोध नाही. पण जे आपण ऑलरेडी जे डिस्क्वालिफाय केलं जे विकासकांना या मुंबईमध्ये बरीच लोक कोर्टामध्ये गेली होती, कोर्टात जाऊन परत सीओनी त्याची हिअरिंग घेतलेली आहे आणि हिअरिंग घेऊन त्याच्यावरती बरेच लोकांना निकाल दिला, बरेच लोकांचा निकाल बाकी आहे. पण हे सगळे करत असताना कदाचित त्यांना परत संधी भेटणार का, हा एक प्रश्न समोर आहे. म्हणून हे आता करण्याची ऐवजी तुम्ही संध्याकाळ करून द्या, किंबहुना आता तुम्ही सांगावं की हे जे निर्णय जे घेण्यात आलेले आहेत त्याला हे इफेक्ट होणार नाही. त्यांना आवाड साहेब त्यांना उत्तर देऊ दे, मग बोला तुम्ही. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो विषय मांडला की आज ऑलरेडी ज्या AGRC कडे ज्या केसेस चालू आहेत त्या चालूच राहणार आहेत, त्याला कुठल्याही प्रकारचा इफेक्ट येणार नाही. हे बिल मान्यता झाल्यावर ती बॉडी ॲज इट इज तशीच राहणार आहे, त्याच्यामध्ये काही फरक होणार नाही. त्याच्यामुळे ज्या काही अपिलंट केसेसच्या समजा CEO कडून ज्या त्यांच्याकडे गेल्या असतील त्या तशाच चालू ठेवत्या. मुद्दे नाही, हायकोर्टाने सांगितलंय की तुमची AGRC आम्ही 2008 पासूनचे सगळे निर्णय रद्द करू, AGRC ची मान्यता रद्द करू. मला वाटतं मुंबईच्या दृष्टीने AGRCचा परत त्या बिलमध्ये म्हणजे त्या ऍक्टमध्ये समावेश होणं हे फार गरजेचं आहे. त्याची लिगॅलिटी पण राहील. हायकोर्टाच्या मनात जे आहे की हे रद्दच करून टाकायचं त्यालाही कुठेतरी आळा बसेल आणि त्यामुळे AGRCचं जी मुंबई हायकोर्टानेच नेमली, काही गव्हर्नमेंटने नेमलेली नाही, त्याच्यामुळे लिगली त्याचं स्टेटस व्यवस्थित आहे. पण आता हायकोर्टाचा जो विचार आहे की रद्द करून टाकायची ते सरकारला अडचणीचं होईल, सगळ्यांना गरीब माणसांना अडचणीचं होईल. मला वाटतं या बिलला आपण सगळ्यांनी मिळून समर्थन द्यावं आणि हे बिल जाऊ द्यावं. अध्यक्ष महोदय, सगळ्यांच्या माझ्या मते मनात हे बिल पास करावं माझी विनंती आहे सभागृहाला की हे बिल आपण कृपया पास करावं, ही आपल्या सगळ्यांना विनंती. चला मंत्री महोदय. महोदय, आता आपण फक्त इंट्रोडक्शन स्टेज मध्ये आहे, आपण बिल इंट्रोड्यूस केलेलं आहे, चर्चा कधी घ्यायची ते आपण ठरवू. आपण सदस्यांना थोडासा अभ्यास करायला वेळ मिळाला. तुम्ही आजच्या ऑर्डर ऑफ द डे मध्ये बघा, हे पासिंग साठी पण आहे. मंत्री महोदय तुम्ही बिल इंट्रोडक्शन कंप्लीट करा, त्यानंतर आपण पासिंग साठी घेऊ. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 33 महाराष्ट्र झोपडपट्टी सुधारणा निर्मूलन व पुनर्विकास सुधारणा शिखर तक्रार निवारण समितीच्या नियमाचे व अधिसूचनेचे पुनर्अधिनियमितीकरण व विधिकरण विधेयक 2023 आपल्या समोर मांडतो. सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 33 महाराष्ट्र झोपडपट्टी सुधारणा निर्मूलन व पुनर्विकास सुधारणा शिखर तक्रार निवारण समितीच्या नियमांचे व अधिसूचनेचे पुनर्अधिनियमितीकरण व विधिग्रहणकरण विधेयक क्रमांक 2023 मांडण्यात आले. विचार खंडशः विचार व संमत करणे सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 33. महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 33 महाराष्ट्र झोपडपट्टी सुधारणा निर्मूलन व पुनर्विकास सुधारणा शिखर तक्रार निवारण समितीच्या नियमाचे व अधिसूचनेचे पुनर्अधिनियमितीकरण व विधिकरण विधेयक 2023 मानतो. प्रस्ताव असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 33 महाराष्ट्र झोपडपट्टी सुधारणा निर्मूलन व पुनर्विकास सुधारणा शिखर तक्रार निवारण समितीच्या नियमांचे व अधिसूचनेचे पुनर्अधिनियमितीकरण व विधिग्रहीकरण विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे. प्रश्न असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 33 महाराष्ट्र झोपडपट्टी सुधारणा निर्मूलन व पुनर्विकास
सुधारणा शिखर तक्रार निवारण समितीच्या नियमांचे व अधिसूचनेचे पुनःअधिनियमितीकरण व विधिग्रहीकरण विधेयक 2023 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येतील. खंड 2 ते 13, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 ते 13, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 33 महाराष्ट्र झोपडपट्टी सुधारणा निर्मूलन व पुनर्विकास सुधारणा शिखर तक्रार निवारण समितीच्या नियमाचे व अधिसूचनेचे पुनर्अधिनियमितीकरण व विधिग्रहीकरण विधेयक 2023 मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 33 महाराष्ट्र झोपडपट्टी सुधारणा निर्मूलन व पुनर्विकास सुधारणा शिखर तक्रार निवारण समितीच्या नियमांचे व अधिसूचनेचे पुनर्अधिनियमितीकरण व विधिग्रहीकरण विधेयक 2023 संमत करावे. प्रश्न असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 33 महाराष्ट्र झोपडपट्टी सुधारणा निर्मूलन व पुनर्विकास सुधारणा शिखर तक्रार निवारण समितीच्या नियमांचे व अधिसूचनेचे पुनर्अधिनियमितीकरण व विधिग्रहीकरण विधेयक 2023 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. इंट्रोडक्शन. अध्यक्ष महोदय, सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 30 महाराष्ट्र पुणे महानगरपालिका कराधान भूतलक्षी प्रभावाने कराधान नियमाचे अधिनियम व सुधारणा आणि विधिग्रहीकरण विधेयक 2023 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. प्रस्ताव असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 30 महाराष्ट्र पुणे शहर महानगरपालिका कराधान भूतलक्षी प्रभावाने कराधान नियमांचे अधिनियमन व सुधारणा आणि विधिग्रहीकरण विधेयक 2023 मांडण्यास अनुमती आहे देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 30 महाराष्ट्र पुणे शहर महानगरपालिका कराधान भूतलक्षी प्रभावाने कराधान नियमांचे अधिनियमन व सुधारणा आणि विधिग्रहीकरण विधेयक 2023 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 30 महाराष्ट्र पुणे महानगरपालिका कराधान भूतलक्षी प्रभावाने कराधान नियमाचे अधिनियमन व सुधारणा आणि विधिग्रहीकरण विधेयक 2023 मांडतो. सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 30 महाराष्ट्र पुणे शहर महानगरपालिका कराधान भूतलक्षी प्रभावाने कराधान नियमांचे अधिनियमन व सुधारणा आणि विधिग्रहीकरण विधेयक 2023 मांडण्यात आले. इंट्रोडक्शन. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने आहे ना. अध्यक्ष महोदय, सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 22 महाराष्ट्र उद्योग व्यापार व गुंतवणूक सुविधा विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2023 चे विधान त्यांना पाठवून द्या. प्रस्ताव असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 32 महाराष्ट्र नागरिक क्षेत्र झाडांचे संरक्षण व जतन सुधारणा विधेयक 2023 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 32 महाराष्ट्र नागरिक क्षेत्रे झाडांचे संरक्षण व जतन
सुधारणा विधेयक 2023 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. मंत्री महोदय. त्यांना ऑर्डर ऑफ द डे मधला पाठवून द्या. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2023 विधानसभा विधेयक 32 महाराष्ट्र नागरिक क्षेत्रीय झाडांचे संरक्षण व जतन सुधारणा विधेयक 2023 मांडतो. चला, प्रश्न असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 32 महाराष्ट्र नागरिक क्षेत्रे झाडांचे संरक्षण व जतन सुधारणा विधेयक 2023 मांडण्यात आले. औचित्याचे मुद्दे. एक मिनिट. आज ऐकून घ्या. अध्यक्ष महाराज, माझा पॉइंट ऑफ प्रोसिजर याच्यावर आहे. अध्यक्ष महाराज, आपलं या 2019ला आपली विधानमंडळ आपण नवीन आपले सगळे आमदार निवडून आलेत अध्यक्ष महाराज. आणि सुरुवातीचा काळ आपण पाहिला अध्यक्ष महाराज, तर कोरोनाचा काळ आला. त्यावेळेस विधिमंडळाच्या कमिट्यांचं कामकाज आपलं झालं नाही. मग कोरोनाच्या नंतर आपण पुन्हा थोडंसं चालू झालो, पुन्हा आपण बंद झालो. आणि अजूनपर्यंत अध्यक्ष महाराज विधिमंडळाच्या कमिट्या आपल्या भाऊ, मी कमिट्या बनवतोय आणि बनवतोय. आम्हाला सभागृहाला कळू द्या. अध्यक्ष महाराज, या विधानमंडळामध्ये अनेक नवीन आमदार आले अध्यक्ष महाराज पहिल्यांदा. आणि आपलं सभागृह हे वर्षभर काम करते अध्यक्ष महाराज, फक्त अधिवेशनाचाच काळ नाही. आणि नवीन आमदार आलेत अध्यक्ष महाराज, त्यांना ही संधीच मिळाली नाही. आणि आपण पुन्हा आता 6-7 महिन्याच्या नंतर आपण पुन्हा निवडणुकीच्या पुढे जाणार अध्यक्ष महाराज. आणि पूर्ण या नवीन आमदाराला विधिमंडळाचं कामकाजच कळायला कारण नाही राहिलं अध्यक्ष महाराज. आणि अनेक ऑडिट पॅरा असतील, या सगळ्या विषयावर असेल. तर मला असं माझा स्पेसिफिक मुद्दा या पॉइंट ऑफ प्रोसिजरच्या अध्यक्ष महाराज, की आपणच आमचे संरक्षक आहात अध्यक्ष महाराज. आणि या विधिमंडळाच्या कमिट्या ह्या तातडीनं करून, कारण की कमिट्या झाल्या नाही तर आमदाराला काहीच काम करणार नाही काय चाललेलं आहे इथं. आणि त्याच्यामुळे आपण आता या ठिकाणी काही निर्देश द्यावेत आणि या अधिवेशन संपण्याच्या नंतर या तातडीनं कमिट्या इम्प्लिमेंट झाल्या पाहिजेत, एवढीच आमची मागणी आहे अध्यक्ष महाराज. सन्मान्य सदस्य नाना पटोलेजींनी जी माहिती आज सभागृहात दिली आहे ती अत्यंत सत्य आहे. शेवटी या कमिट्या आपल्या लेजिस्लेचरचं सोल असतात आणि या कमिट्यांच्या मार्फत खऱ्या अर्थाने लेजिस्लेचरमध्ये काम चालू असतं. त्यामुळे या समित्या स्थापन होणं अत्यंत आवश्यक आहे, याबद्दल दुमत नाही. परंतु अलीकडच्या काळात आपल्याला राजकीय परिस्थितीची संपूर्ण माहिती असल्यामुळे या संदर्भातली जी नावं माझ्याकडे आली ती वारंवार बदलत असल्यामुळे या संदर्भातला अंतिम निर्णय या अधिवेशन झाल्या घेण्यात येईल. चला पुढे. पॉइंट ऑफ प्रोसिजर 2 मिनिटं एवढं होऊ दे त्यांचं. चला. अध्यक्ष महाराज, सभागृहाच्या माहितीकरता या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्यामध्ये राजूर घाटामध्ये एक बस उलटी आल्यामुळे तिचा ब्रेक फेल झाल्यामुळे ती राजूर घाटामध्ये बस पडली. त्याच्यामध्ये 55 प्रवासी होते आणि 55 प्रवासी असल्यामुळे जाणाऱ्या येणाऱ्या लोकांनी त्या प्रवाशांना या ठिकाणी सुखरूप काढलेलं आहे. कलेक्टरांशी मी त्या ठिकाणी बोलल्याप्रमाणे 2 विद्यार्थी त्या ठिकाणी जखमी असल्याने त्यांना शेजारच्या रुग्णालयामध्ये या ठिकाणी दाखल करण्यात आलेलं आहे. आणि मला तरी असं वाटतं की सभागृहाला ही माहिती मी या ठिकाणी दिलेली आहे. ठीक आहे, औचित त्यांचं होते. अध्यक्ष महोदय, मागच्या आठवड्यात माझी एक लक्षवेधी होती जी आपण सांगितलेलं की मी सोमवारी पहिली घेतो, पण आता ती अल्पकालीन मध्ये दिसते. आणि अल्पकालीन चर्चा होणारच नाही कारण का ती पुरवणी मागण्यानंतर आहे. त्यामुळे साहेब काय मतलब नाही. आम्हाला आमची लक्षवेधी होती ती लावून द्या ना. आवाड साहेब, आपलं ठरल्याप्रमाणे ही अल्पकालीन चर्चा कालच्या ऑर्डर ऑफ द डे मध्ये दाखवली गेली होती. काल पुरवणी मागण्यांवरती चर्चा होती. काल सुमारे 11 वाजेस्तोपर्यंत आपण
ही चर्चा चालवली. आज आपलं 5:30ला गिलोटीन आहे. आपण शक्य झालं तर आज नाहीतर उद्या निश्चित ही अल्पकालीन चर्चेस घेऊ. आपण अध्यक्ष म्हणून मला शब्द दिलेला की जितेंद्रजी मी पहिली लक्षवेधी तुमची लावून देतो, सोमवार कधी लाव, माझं काय उद्या आज परवा. पण जेव्हा आपण अध्यक्ष म्हणून एक शब्द देता की जितेंद्र तुझी लक्षवेधी लागणार आहे, तेव्हा सर माझा हक्क बनतो ना तो. अल्पकालीन चर्चेमध्ये प्रश्न उत्तर होत नाहीत साहेब, त्याच्यामध्ये आम्हाला रिझल्ट मिळत नाही. अल्पकालीन चर्चेमध्ये आम्ही पार सॉक्रेटिस पासून प्लॅटो पर्यंत सगळ्यांचं तत्वज्ञान घेऊन येऊ, पण त्याचा फायदा काय? तेव्हा लक्षवेधी ही चर्चा आज शक्य झाल्यास आज नाहीतर उद्या आपण हा विषय चर्चेला निश्चितपणे घेऊ. मी आपल्याला सांगितलंय की आपलं अल्पकालीन चर्चा जी होईल त्यात आपण 58चा अधिकार माझ्याकडे आहे नियम शिथिल करण्यासंदर्भात, त्याचा वापर करून मी उपप्रश्न विचारायला देणार. चला अध्यक्ष महोदय, थोडासा महत्वाचा विषय आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, एक अतिशय धक्कादायक माहिती मला सदनाला द्यायची. अध्यक्ष महोदय, की मधल्या काळामध्ये प्रश्न उपस्थित झाला होता मुली आणि महिला महाराष्ट्रामध्ये बेपत्ता असल्याबद्दल. एक अतिशय महत्वाची आणि जो आकडा समोर आलेला आहे अतिशय धक्कादायक आहे की महाराष्ट्रामध्ये जानेवारी 23 ते मे 23 पर्यंत 5 महिन्यात 19,533 मुली आणि महिला बेपत्ता झाल्यात. 19,533. मी जेव्हा मागच्या आठवड्यामध्ये माहिती दिली होती त्यावेळी माझ्याकडे 6,510चा आकडा होता. पण आता शासनाच्या माध्यमातूनच जो आकडा पुढे आला आहे की महाराष्ट्रामध्ये एक मिनिट जरा भास्कररावजी, महाराष्ट्रामध्ये 5 महिन्यामध्ये जानेवारी ते मे मध्ये 19,533 मुली आणि महिला बेपत्ता झाल्या. अतिशय धक्कादायक माहिती आहे. अध्यक्ष महोदय, याच्या बाबतीत गृह विभागाने दखल घेण्याची आवश्यकता आहे आणि कारवाई करण्याची आवश्यकता आहे आणि सदनाला सुद्धा याची माहिती दिली पाहिजे. शासनाने नोंद घ्यावी. चला औचित्याचे मुद्दे. श्री विश्वनाथ भोईर. अल्पकालीन झाल्या आपलं औचित्य झाल्यानंतर विश्वनाथ भोईर. धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे सभागृहाचं लक्ष वेधून इच्छितो. औचित्य झाल्यावर देतो. औचित्य महाराष्ट्र राज्याने आजपर्यंत विविध खेळाच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय स्तरावरती खेळाडू उपलब्ध करून दिलेले आहेत आणि त्या पद्धतीचं वातावरण महाराष्ट्रात आपण सगळीकडे तयार करतो. राज्य शासनाने राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू निर्माण व्हावे, प्रावीण्य प्राप्त खेळाडू तयार व्हावे, त्यासाठी चांगल्या सोयी सुविधांयुक्त असे चांगले मैदानी क्रीडा संकुल उपलब्ध करून दिलेले आहेत. परंतु माझ्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील जो माझा मतदारसंघ आहे कल्याण पश्चिम, ह्या कल्याण पश्चिम भागामध्ये कुठलंही क्रीडांगण जे सध्या खेळासाठी उपयुक्त ठरेल असं कुठलंही क्रीडांगण नाही. मोजके 3 क्रीडांगण आहेत. तिन्ही क्रीडांगण, एक क्रीडांगण तर सर्व पूर्ण वर्षभर कुठल्या ना कुठल्या कारणासाठी भाड्याने देत असतात. सुभाष मैदान म्हणून जे क्रीडांगण आहे ते फक्त आपण राखीव ठेवलेले लोकांना फिरण्यासाठी. आणि असं असताना कल्याण शहरामध्ये व तालुक्यामध्ये आजूबाजूला सर्व प्रकारचा समाज राहत असल्यामुळे अनेक खेळाडू तयार होतात. परंतु ह्या खेळाडूंना सरावासाठी म्हणा किंवा त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी कुठल्याही प्रकारचं मोठं ग्राउंड खेळाचं मैदान नाही आहे. सर्व सुविधायुक्त असं आपल्या शासनाची भूमिका आहे की शासनाने निर्णय जाहीर केलेला आहे जिथे तालुका तिथे क्रीडा संकुल. परंतु असं असताना कल्याण पश्चिममध्ये आतापर्यंत कुठलंही चांगलं मैदान तयार झालेलं नाही. विधानसभा क्षेत्रामध्ये कल्याण डोंबिवली महापालिका आपण फक्त वाचून दाखवा थोडक्यात. 36 औचित्य आहेत. सर थोडक्यातच घेतो मी, थोडक्यातच घेणारा माणूस आहे, काय प्रॉब्लेम नाही. सदर ठिकाणी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये 2 आरक्षण आहेत. 22 एकर जागा आहे साहेब. दफनभूमी आणि कोनवाडा अशी ते आरक्षण आहेत. दफनभूमी म्हणजे तिथे त्या उंबडेक जे गाव आहे तिथे अल्पसंख्याक समाज राहत नाहीये आणि कोनवाड्याचा प्रश्नच येत नाही कारण आता आमच्या जमिनी सर्व आरक्षण झालेले आहेत, प्रकल्पांना दिलेले आहेत, मोठमोठी क्रीडा गृहसंकुलं चालू आहेत.
त्यामुळे गुरं राहिलेली नाही, त्यामुळे कोंडवाड्याचा विषय येत नाही. जवळजवळ 4/5/2018 रोजी कल्याण डोंबिवली महापालिकेने ठराव करून सदर जी जागा आहे किंवा सदर जे आरक्षण आहे ते बदली करून तिथे खेळाचं मैदान हे आरक्षण निर्माण करण्यासाठी ठीक आहे. आपल्या नगररचना विभागाला पत्र दिलेलं आहे, तो ठरावाची प्रत दिलेली आहे. तर ते ठराव पास करून तिथे एक चांगलं क्रीडा संकुल त्या भागामध्ये उभं करावं हे आपल्या माझी धन्यवाद. सभागृहाची श्री विनंती. रवींद्र धंगेकर. माननीय अध्यक्ष, पुणे शहराच्या विविध भागात कोयता नाचवीत दहशत पसरवणाऱ्या गँगचा सुळसुळाट वाढलेला आहे. जुलै 2023च्या महिन्यात सदाशिव पेठेतील तरुणीवर कोयत्याने हल्ला केल्याच्या घटनांमुळे राज्यभर तीव्र पडसाद उमटलेले आहेत. किरकोळ गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तीकडून कोयते हाती घेऊन समाजात दहशत पसरवत असल्याने तसेच पुणे शहरात बेकायदेशीर धंदे व पब संस्कृती वाढीला लागलेली आहे. याचा बंदोबस्त करण्यासाठी गृहमंत्री साहेबांनी त्वरित लक्ष देऊन या सगळ्या धंद्यातून मिळणाऱ्या पैशातून गुन्हेगारांना धंदेवाल्याकडून रसद पुरवली जाते. पोलिसांसमोर यामुळे मोठे आव्हान उभे राहिलेले आहे. गुन्हेगारांकडून कायद्याचे उल्लंघन करून शहरात दहशत माजवली जात असतानाही याकडे शासनाचे दुर्लक्ष होत आहे. गुन्हेगारांमध्ये होत असलेली वाढ पाहता कायदा व सुव्यवस्था पूर्णपणे ढासळलेली असून याबाबत शासनाने कठोर पावले उचलण्याची आवश्यकता आहे. गुन्हेगारी जाळा बसवण्याच्या दृष्टीने शासनाने तत्काळ कारवाई करावी याकरता मी औचित्याच्या माध्यमाद्वारे शासनास विनंती करत आहे. श्री सुरेश वरपुडकर. अध्यक्ष महोदय, राज्यातील मातोश्री वृद्धाश्रमातील कर्मचाऱ्याचा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडून मान्यता मिळण्याच्या संदर्भात मी औचित्याचा मुद्दा मांडतोय. राज्य शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचा शासन निर्णय दिनांक 6 मार्च 2019 नुसार मातोश्री वृद्धाश्रमास 100 वर्धाच्या मान्यता दिलेली असणे व मानधनावरील प्रत्येक मातोश्री आश्रमात कर्मचाऱ्याची 14 पदे निर्माण करण्यास उच्चस्तरीय समितीची मान्यता घेण्यात येईल या अटीच्या अधीन राहून मान्यता देण्यात आलेली असणे, राज्यात 322 कर्मचाऱ्याच्या मानधनासाठीचा खर्चासह शासनास मान्यता प्रदान करण्यात येणे, परंतु मागील 3 वर्षापासून उच्च समितीच्या मान्यता अभावी सदर कर्मचारी मानधनापासून वंचित असणे, या कर्मचाऱ्यांना विना मानधन काम करावे लागत असल्याने त्यांना जिकिरीचे होणे, त्यामुळे त्यांच्या कौटुंबिक उदरनिर्वाहासाठी अडचणीत येणे, परिणामी त्यांच्यात पसरलेली नाराजीची भावना याबाबतचा प्रस्ताव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडून मान्यतेसाठी सादर केला असताना वित्त विभागाने त्यात त्रुटी काढल्याने सदरील प्रस्ताव अनेक दिवसापासून प्रलंबित असणे, सदरील प्रस्तावात त्वरित मान्यता देऊन शासनाने या कर्मचाऱ्यांना थकीत मानधन तातडीने द्यावे असा औचित्य मुद्दा उपस्थित करीत आहे. कृपया हा औचित्याचा मुद्दा स्वीकृत करावा अशा प्रकारची विनंती करत आहे. श्री संजय सावकारे. एकच मिनिट सावकारे साहेब, आता 12:50 झाली आहेत. 1:30 आपण औचित्य घेऊ. 1:30 गिलोटिन पर्यंत आपण आपले सप्लिमेंटरी वरती चर्चा घेऊ आणि त्यानंतर लक्षवेधी घेऊ. चला. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, जळगाव जिल्ह्यातील केळी हे पीक अख्ख्या भारतामध्ये प्रसिद्ध आहे, परंतु मागील काही काळामध्ये या केळी पिकावर अनेक संकट आली आहेत आणि हे केळी हे पीक धोक्यात आले, तिथले शेतकरी धोक्यात आलेले आहे. म्हणून शासनाने केळी महामंडळ स्थापनाची घोषणा केली होती. मागील काही दिवसापूर्वी माननीय मुख्यमंत्री जळगाव जिल्ह्यात आले होते. त्यांनी केळी महामंडळासाठी 100 कोटी रुपये देण्याचं घोषितही केलं, परंतु मुख्यमंत्री महोदय केळी महामंडळाची स्थापनाच अजून झालेली नाही आहे. त्याच्यामुळे तातडीने केळी महामंडळाची झाली नाही अजून. मी माहिती घेतली आजच. केळी महामंडळाची स्थापना न झाल्यामुळे हा पैसा वापरता येणार नाही, शेतकऱ्यांना मदत करता येणार नाही. म्हणून ती केळी महामंडळाची स्थापना तातडीने करण्यात यावी अशी आपल्याला विनंती करतो. सीएम साहेबांना बोल. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सावकारे आपले सदस्य, आपण केळी महामंडळाच्या बद्दल इथे मुद्दा उपस्थित आहे. आपण केळी महामंडळ त्याचा निर्णय घेतलेला आहे
आणि संशोधन केंद्र 50 कोटीचं नियोजन सगळं केलेलं आहे, त्यामुळे काळजी करू नका. समीर कुनावरजी. वर्धा आता सरकारने 13 शासकीय महाविद्यालय हे महाराष्ट्रामध्ये मंजूर केलेले आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा शासकीय महाविद्यालय मंजूर झालेलं आहे. या माध्यमातून मी शासनाला विनंती करू इच्छितो की आमच्या हिंगणघाट विधानसभेमध्ये जागा आहे, उपजिल्हा रुग्णालय केंद्र आहे, त्यानंतर ट्रामा केअर सुद्धा आहे आणि हायवेवरती आमचा भाग लागलेला आहे. चंद्रपूर, नागपूर, यवतमाळ हा भाग लागलेला असल्याने आणि लोकसंख्या असल्याने आणि त्या ठिकाणी 100 बेडचं हॉस्पिटल सुद्धा असल्यामुळे आणि वर्धेला सावंगी, मेघे आणि सेवाग्राम हे 2 मेडिकल कॉलेज असल्यामुळे हे मेडिकल कॉलेज आमच्या हिंगणघाटला देण्यात यावं असं मी या माध्यमातून मागणी करतो. जनतेचं आंदोलन सुरू आहे आणि आमच्या इथली जनभावना लक्षात घेता हे वर्धा जिल्ह्यामध्ये मंजूर झालेलं शासकीय मेडिकल महाविद्यालय हे हिंगणघाटमध्ये देण्यात यावं याबाबत मी आपल्या माध्यमातून या औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनाला मी सांगू इच्छितो. धन्यवाद साहेब. अमित चाटम. महाराज, माझ्या मतदारसंघामध्ये जुहू गावठण आणि जुहू तारा रोड या परिसरामध्ये गेल्या 3 आठवड्यांपासून मोठ्या प्रमाणावरती वॉटर कंटॅमिनेशनचे इश्यूज आहेत. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणावरती नागरिक जे आहेत ते आजारी पडलेले आहेत आणि ते सॉल्व्ह करत असताना खड्डे मारल्यानंतर काही ठिकाणाचं वॉटर कनेक्शन सुद्धा तुटलेलं आहे. त्यामुळे वॉटर कंटॅमिनेशन आणि इरॅटिक वॉटर सप्लाय अशा प्रकारचा प्रॉब्लेम हा गेल्या 3 आठवड्यांपासून सलग हा जुहू तारा रोड, जुहू गावठण, जानकी कुटीर या परिसरामध्ये असल्यामुळे लवकरात लवकर त्याच्यावरती स्पेशलाइज टीम्स काम करत आहेत, परंतु अजूनपर्यंत त्यांना फॉल्ट मिळालेला नाहीये. लवकरात लवकर त्याचं निवारण करण्यात यावं आणि जो पाणी पुरवठा आहे तो पूर्ववत करण्यात यावा अशी माझी विनंती आहे. चला, श्रीमती मेघना साकोरे बोर्डीकर. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रभरातून उमेद अभियानाअंतर्गत गावागावामध्ये महिला बचत गटाचं जाळं सक्षम करण्यासाठी काम करत असलेल्या ह्या अभियानाच्या महिला कर्मचारी ह्या आझाद मैदानावरती उपोषणाला साठी बसलेल्या आहेत आणि शिंदे फडणवीस सरकार हे नेहमीच महिलांच्या साठी काम करतं, महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी काम करतं. आत्ताच आपल्या ह्या अधिवेशनामध्ये अर्थसंकल्पामध्ये देवेंद्रजींनी महिला अंगणवाडी सेविका, आशा सेविका मानधनामध्ये वाढ केलेली आहे. तर ह्यांच्या मागण्या ज्या आहेत की त्यांच्या मानधनामध्ये वाढ कराव्या, त्यांच्या जे केडर आहे ते 100% गावामध्ये हे केडर उभं करावं, ह्या मागण्या मान्य कराव्यात. कारण की मुंबईमध्ये ऑरेंज अलर्ट आहे आणि ह्या पावसाच्या दिवसांमध्ये त्यांनी जास्त दिवस या ठिकाणी राहणं हे योग्य नाही. म्हणून मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे की ह्या उमेदच्या जेवढ्या महिला आझाद मैदानावर उपोषणाला आंदोलनाला बसलेल्या आहेत त्यांच्या मागण्या त्वरित मान्य कराव्यात. धन्यवाद. श्री बलवंत वानखेडे. अध्यक्ष महोदय, पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत जी 31/3/2021 घरे मंजूर झाली, परंतु ते काही कारणानं म्हणजे रेती नसेल किंवा अशा अनेक अडचणीमुळे काही घरं ती सुरू केले नाहीत. आताच नुकताच नगर प्रशासनाचे आयुक्त यांनी एक परिपत्रक काढलं की जी घरे 31/5/2023 पर्यंत जर चालू केले नसतील तर ती घरं रद्द करण्यात यावी असं एक परिपत्रक काढलं. मी या निमित्तानं शासनाला विनंती करेल, ते अतिशय गरजू लाभार्थी आहेत, त्या गरजू लाभार्थीचे जर घरकुल रद्द केले तर त्यांना न्याय मिळणार नाही, म्हणून 1 वर्षाची मुदतवाढ द्यावी अशी मी शासनाला विनंती करतो. रईस शेख. कुमारी प्रणिती शिंदे. अध्यक्ष महोदय, ह्या औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी आदरणीय मुख्यमंत्र्यांचं खरं तर लक्ष वेधू इच्छित आहे. कारण सोलापूर महानगरपालिकेमध्येचा जो कारभार आहे तो अतिशय ढिसाळ पद्धतीत चालू आहे. मगाशीच नगरोत्थानचा विषय या ठिकाणी उपस्थित केला होता, पण सोलापूर शहरामध्ये पाणी पुरवठा इतका विस्कळीत झाला आहे. उजनी धरण आज -22 मध्ये आहे, पण लवकरच तिथे त्या ठिकाणी पाऊस पडत आहे. पुढच्या आठवड्यात कदाचित प्लसमध्ये होईल. मायनस असून सुद्धा आमच्या वेळेस आम्ही सक्शन पंप लावून सोलापूर शहरामध्ये 1 दिवसाआड पाणी पुरवठा करत होतो. आजच्या दिवसात ॲज ऑफ टुडे सोलापूर शहरामध्ये 6 दिवसाआड पाणी पुरवठा होत आहे. महानगरपालिका सोलापूर शहराच्या पाणी पुरवठ्यात अजिबात नियोजन करायला तयार नाही आहे. हा 6 दिवसाआड पाणी पुरवठा जो होतो तो पण अवेळी होतो. रात्री 2 वाजता होतो, रात्री पहाटे 4 वाजता होतो. सोलापूर शहर हे कामगारांचं शहर आहे आणि तिथे
असा जर पाणी पुरवठा होत असेल तर तिथे सकाळी अशी परिस्थिती उद्भवते की महिलांना कामावर जावं लागतं, बीडी कामगार आणि यंत्रमाग कामगारांना, आणि त्यांची लहान मुलं शाळा बुडवून पाणी भरत असतात. असंच करताना तीन मुलांचा मृत्यू झाला पाणी भरताना, कारण का पाणी कमी दाबाने येत असल्या कारण मोटार खूप ठिकाणी लावली जाते. तर त्या ठिकाणी वनिता प्रभू बोगम हिचा मृत्यू झाला, कारण का तिला माहिती नव्हतं मोटार कशी ऑपरेट, विश्वजितजी मोटार कशी ऑपरेट करायची, आणि तिचा तिथे मृत्यू झाला. रोहित पटवले राहणार सोलापूर हा 24 वर्षाचा होता. पाणी पुरवठा नसल्या कारण मोटार लावली आणि तिथे त्याचा मृत्यू झाला. आणि एक 8 वर्षाचा लहान मुलगा शांतराज तल्लारे ह्याचा देखील त्या मोटारीमुळे मृत्यू झाला. मुख्यमंत्री महोदय, मी आपल्याला विनंती करते की सोलापूर शहरामध्ये जो विस्कळीत पाणी पुरवठा जो झाला आहे त्यात आपण लक्ष देऊन लवकरात लवकर पाणी सोलापूर शहराला 2 दिवसाआड देण्याचं नियोजन करावे. आणि मुख्यमंत्री महोदय, हे ह्या कारणाकरता होत आहे कारण का अजूनही कॉर्पोरेशनचे इलेक्शन्स आपण डिक्लेअर केले नाहीये. तिथे लोकप्रतिनिधी नसल्या कारण कोणीही अकाउंटेबल नाहीये. प्रशासक हे मनमानी कारभार त्या ठिकाणी सोलापुरात करत आहे. लवकरात लवकर जर आपण इलेक्शन्स घेतलेत तर मला असं वाटतं ते महत्त्वाचं ठरेल. आणि लवकरात लवकर सोलापूरच्या विस्कळीत पाणी पुरवठ्या संदर्भात आपण ह्या ठिकाणी मीटिंग आयोजित करावी अशी मी मुख्यमंत्री महोदयांना विनंती करते. सोलापूर शहरातला पाणी पुरवठा. चला, सन्माननीय सदस्य श्री राहुल कुल. अध्यक्ष महोदय, राजश्री छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क प्रतिपूर्ती योजनेअंतर्गत मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना MBBS BDS तत्सम कोर्ससाठी त्यांना फीची परिपूर्ती केली जाते. यासाठी राजश्री शाहू महाराज योजना आणि त्याचबरोबर डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह अनुदान योजना या 2 योजना प्रत्यक्षामध्ये आहेत. 2022-23 मध्ये कुठलेही निधी आतापर्यंत शासनाकडून मिळालेला नाही. आणि 21-22 मध्ये या 2 योजनेमध्ये जे मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना निधी दिलेला आहे तो विद्यालयापर्यंत पोहोचलेला आहे, परंतु ज्यांनी पूर्ण फी भरलेली आहे त्या विद्यार्थ्यांना त्याची प्रतिपूर्ती झालेली नाही. त्याचबरोबर मराठा समाजाच्या गरीब कुटुंबासाठीच्या वेगवेगळ्या मागण्यासाठी आज दिल्लीमध्ये उपोषण चालू आहे. त्याच्यामध्ये शासनानं लक्ष घालावं. त्याचबरोबर माझ्या पुणे जिल्ह्यातील प्रकाश शेलार या शिक्षकानं एक वॉटर बेल प्रकल्प सुरू केला होता. त्याच्या मागचा उद्देश असा होता की मुलं जेवतात परंतु पिण्याच्या पाण्याच्या बाबतीमध्ये त्यांचं दुर्लक्ष होतं आणि त्यामुळे त्यांच्या वेगवेगळ्या आरोग्याच्या समस्या निर्माण होतात. वर्षा गायकवाड मंत्री असताना त्यांनी 2020 मध्ये वॉटर बेल सगळीकडे कंपल्सरी केली, परंतु नंतर त्याच्यामध्ये खंड पडलेला आहे. तो वॉटर बेलची जी काही योजना आपण थांबवलेली आहे ती पुन्हा सुरू करावी अशी आपल्या माध्यमातून मी शासनास विनंती करत आहे. ओके. सन्माननीय सदस्य श्री अमित देशमुख. सन्माननीय सदस्य श्री सुनील राऊत. सन्माननीय सदस्य श्री असलम शेख. अध्यक्ष महोदय, भाटी कोलीवाडा मलाड इथे एक जुनी स्मशानभूमी आहे. अध्यक्ष महोदय, 100 वर्षपेक्षा जास्त ही जुनी स्मशानभूमी आहे आणि 1955 साली शासनाने एक मिनिट भास्कररावजी 1955 मध्ये 7/12 आणि प्रॉपर्टी कार्ड या स्मशानभूमीच्या नावामध्ये करण्यात आले आणि त्यानंतर आमदार निधीतून खासदार निधीतून वेळोवेळी याला दुरुस्ती करण्यात आलेली. तिथे काही अनऑथराइज बंगला किंवा ते हॉटेलवाल्यांनी शासनाची दिशाभूल करून कोर्टात पिटिशन फाईल केला आणि कोर्टातून इल्लीगल ऑर्डर आणून ते तोडण्याचं काम झालेलं आहे. ते तोडल्यानंतर स्थानिक जे रहिवासी आहेत, गावकरी आहेत, ते हायकोर्टात गेले आणि हायकोर्टाचे चीफ जस्टिसचे निर्देशात आला की हे सगळं जे भांडण जे आहे हे सगळं गोलमाल जे शासनाच्या अधिकाऱ्यांना घेऊन करण्यात आलेलं आहे. तर त्यांनी महानगरपालिकेला आदेश दिले की 2 महिन्याच्या आत स्वतःच्या खर्चातून हे स्मशानभूमी तुम्ही बांधून द्या आणि महानगरपालिकेने ती स्मशानभूमी बांधून दिलेली आहे. आता अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री साहेब इथे आहेत, शिंदे साहेब पण इथे आहेत आणि पालकमंत्री साहेब पण इथे आहेत आणि 100% पालकमंत्री साहेबांना इथे स्टेटमेंट करावं लागेल की आता कलेक्टर म्हणजे शासन ते स्मशानभूमी तोडण्यासाठी कोर्टात गेलेला आहे. हा किती शर्मनाक गोष्ट आहे शासनासाठी किंवा आपल्या सगळ्यांसाठी.
तर मी इथे पालकमंत्री साहेब बसले, त्यांना एक विनंती करतो की त्यांनी याच्यावरती स्टेटमेंट द्यावं की जे स्मशानभूमी 100 वर्ष जुनी आहे, रेकॉर्डवरती आहे, त्याला तोडता येणार नाही, आणि जे रिव्ह्यू पिटिशन जे फाईल करण्यात आलेलं आहे त्या पिटिशनला दुरुस्ती करून जर शिक्षक कोणाच्या विरोधात गेला असेल त्याच्या संदर्भात त्यांनी बोलावं. सन्मान्य औचित्याच्या मुद्द्यावर सन्मान्य सदस्य श्री विजय वडेट्टीवार. औचित्याच्या मुद्द्यावर बोलत नाही. तुम्ही मांडला ना साहेब, तुम्ही मांडला ना विषय. सेन्सिटिव्ह मुद्दा असून माननीय मुख्यमंत्रीची आदेशानुसार मी सांगतो, हा विषयाची आपण गंभीरतेने दखल घेतली आहे आणि ते लगेच त्यांच्या काय आपण निर्णय करू. सन्मान्य सदस्य विजय वडेट्टीवारजी. सन्मान्य सदस्य अजय चौधरी. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये हाफकिन जीव औषध निर्माण महामंडळाचं अतिशय प्रतिष्ठाचे जागतिक प्रसिद्धीची संस्था आहे. या संस्थेच्या अखत्यारीत असलेली 1826 चौरस मीटर जागा भारतीय आयुर्विज्ञान अनुसंधान केंद्रात हस्तांतरित करण्यात माननीय जिल्हाधिकारी यांनी 6/6/2023 रोजी आदेश दिले आहेत. परंतु सदर जागा देण्यास कर्मचारी यांचा विरोध आहे. सदर जागेचा वापर जागतिक आरोग्य विभागाच्या नियमानुसार हाफकिन जीवऔषध निर्माण महामंडळ पोलिओ विभागाच्या गोदामाकरता करणार आहे. त्याकरता गोदामाचा आजूबाजूचा परिसर हा मोकळा व हवेशीर असणं अनिवार्य आहे. हाफकिनमधील टाटा रुग्णालयात 5 एकर जागा यापूर्वीच देण्यात आलेली आहे. तरी देखील वारंवार हाफकिन संस्थेमधील जागा केंद्र शासनाच्या विविध आस्थापनांना का देण्यात येते अशी हाफकिनमधील कर्मचारी यांची भावना आहे. हाफकिन संस्था ही नामांकित संस्था असून औषध निर्मिती करण्यामध्ये या संस्थेचा नावलौकिक आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर या संस्थेच्या कार्याची दखल घेतली आहे. परंतु सरकारच्या धोरणामुळे संस्थेच्या कामामध्ये अडथळा आहे. अशा प्रकारे राज्य शासन हाफकिन संस्थेची जागा इतर संस्थांना देत राहील तर उद्या हाफकिन संस्था बंद होण्याची वेळ होईल. हाफकिन संस्थेमधील जागा इतर कोणत्याही संस्थेस यापुढे देऊ नये अशा प्रकारची मागणी कामगार सातत्याने करतात. त्यामुळे हा मुद्दा मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनास ही विनंती करीत आहे. सन्मान्य सदस्य दादाराव केचे. अध्यक्ष महोदय, आर्वी विधानसभा मतदारसंघातील मौजा बोरीबारा सोनेगाव तालुका आर्वी जिल्हा वर्धा येथील कुरा तलावाची भिंत 1 किलोमीटर लांबीची असणे, प्रकल्पालगतच 12 सोनेगाव हे गाव वसले असणे, येथील लोकसंख्या 143, एकूण 37 कुटुंब कोलाम समाजाची या ठिकाणी राहतात. दिनांक 16/7/2022 प्रत्यक्ष पाहणी केली असता प्रकल्पाच्या भिंतीला 10 ते 12 ठिकाणी लहान मोठ्या भेगा पडलेल्या असणे, असाच प्रकार दिनांक 10/7/2013 रोजीच्या पावसामुळे मौजा 12 सोनेगाव येथील गावालगतच्या कुरा तलाव पाण्याने पूर्णपणे भरल्यामुळे तेथील आदिवासी कोलाम समाजाचे 37 कुटुंब बोरीबारा रस्त्यावर टेंट टाकून सर्वे नंबर 44 आराजी .36 हेक्टरार सरकार येथे काही दिवस मुक्कामी असणे व त्यानंतर काही दिवसांनी मूळ गावात परत जाणे व नंतर 6/9/2019 अति पावसामुळे गावालगतचा तलाव पूर्णपणे भरल्यामुळं तलावाच्या भिंतीला भेगा तळा पडणे, तसेच सन 2021 मध्ये मान्य जिल्हाधिकारी वर्धा तथा अध्यक्ष जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण यांचे पत्र 1335/2021 दिनांक 5/6/2020 अन्वये सदर प्रकल्पाबाबत आवश्यक उपाययोजनाबाबत पत्र क्रमांक दिनांक 30/5/2017 नुसार मौजा 12 सोनेगाव येथील शेत सर्वे नंबर 44 आराजी 36 हेक्टरार या ठिकाणी 12 सोनेगाव येथील नागरिकांचे पुनर्वसन होण्यासाठी मान्य जिल्हाधिकारी कार्यालय वर्धा यांनी प्रस्ताव पाठविला असणे, परंतु अजूनपर्यंत या तलावाच्या दुरुस्तीकरिता व तेथील नागरिकांचे पुनर्वसन होण्यासाठी तात्काळ शासनाने करावयाची कारवाई. अध्यक्ष महोदय, अनेक वेळा हा 1 मिनिट अति महत्वाचा प्रश्न आहे. कोलाम समाज त्या ठिकाणी राहतात. अनेकदा प्रस्ताव आलेत, अजूनपर्यंत त्या प्रस्तावाला दखल घेतली गेली नाही. त्या गावाचे पुनर्वसन होणे अतिशय आवश्यक आहे. दरवर्षीच्या पावसामुळे या गावाला असाच पायंडा पडलेला आहे आणि त्या माध्यमातूनच या 37 कुटुंबाचं कोलाम समाजाचे लोक आहे
यांचं पुनर्वसन होणे गरजेचं आहे आणि सर्व सोयी सुविधा देणे आणि त्यानंतरच हे पुनर्वसन करावं ही आग्रहाची विनंती करतो. सन्माननीय सदस्य श्री सुनील शेळके. महोदय, बोला सुनील शेळके. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील जनरल मोटर या कंपनीतील कामगार गेले 2.5 वर्षापासून आमच्या हाताला काम मिळावं, आम्हाला पुन्हा नव्यानं जी कंपनी येईल त्या कंपनीमध्ये रुजू करून घ्यावं याकरता सातत्यानं मागणी करतायत आणि ही मागणी राज्य सरकारकडे करतायत. न्याय मिळावा म्हणून कोर्टामध्ये देखील लढा देत आहेत आणि काही दिवसापूर्वी कोर्टाने काही निर्णय दिले आणि त्या अनुषंगाने राज्याचे उद्योग मंत्री आणि कामगार मंत्र्यांनी देखील जनरल मोटर कंपनीच्या बाजूने काही निर्णय दिले. अशा पद्धतीची माहिती माझ्या स्थानिक कामगारांनी आमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. अध्यक्ष महोदय, जवळपास 1600हून अधिक कर्मचारी कंपनी रोलवरती काम करतायत आणि 2500 पेक्षा अधिकचे कर्मचारी हे ठेकेदारी कंत्राटी बेसवरती काम करणारे माझे स्थानिक म्हणजे राज्यभरातून आलेले कर्मचारी त्या ठिकाणी काम करतायत आणि आज कंपनीकडनं सांगितलं जाते की आपल्याला 27 तारखेपर्यंत VRS पॅकेज जे काय आपल्याला देतोय ते 110 दिवसाचं आम्ही देणार आहे आणि 27 तारखेपर्यंत आपण कंपनीमध्ये यावं, ॲग्रीमेंटवरती सही करावी आणि आपण कंपनीमधून बाहेर पडावं. जर 27 तारखेपर्यंत आपण आला नाहीत तर आम्ही पुढचं पॅकेज जे काय ते तुम्हाला देणार नाही, अशा पद्धतीची देखील तंबी देण्याचं काम केलंय. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सदनात उद्योग मंत्री महोदय आहेत, कामगार मंत्री महोदय देखील मला वाटतं आहेत. माझी दोघांनाही विनंती आहे की आम्ही सत्तेमध्ये सहभागी झालो याचा अर्थ सरकारनं जो काही निर्णय घेईल त्याचं आम्ही समर्थन करू, अशा पद्धतीनं आम्हाला गृहीत धरू नका. पुढील आठवड्यामध्ये हे सर्व कर्मचारी आपल्या परिवाराला घेऊन रस्त्यावरती उतरणार आहेत, आम्ही त्यांच्या सोबत उतरणार. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे आपण तात्काळ याच्यावरती निर्णय घ्यावा, आपण तात्काळ निर्णय घ्यायला राज्य सरकारला सांगावं. सन्माननीय नानाभाऊ पटोले. सन्मान्य सदस्य भीमराव तापकीर. अध्यक्ष महोदय, आहे ना अध्यक्ष महोदय, मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे या ठिकाणी प्रशासनाचं लक्ष या ठिकाणी वेधू इच्छित आहे. मुंबई बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर वडगाव बुद्रुक येथील मुळा मुठा नदी पुलावर मोठ्या प्रमाणामध्ये पावसामुळे खड्डे पडलेले आहेत. त्या ठिकाणी 4 पदरी रस्ता असल्यामुळे मोठी अवजड वाहनामुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वाहनांच्या रांगा त्या ठिकाणी लागलेल्या आहेत. वारजे पूल ते कात्रज बोगद्यापर्यंत काल त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक त्या ठिकाणी ठप्प झालेली होती. 8 किलोमीटरचा अंतर पार पाडण्यासाठी 4 तास त्या ठिकाणी वाहन त्या ठिकाणी सुरक्षित पार पडू शकलेली नाही. अशा प्रकारे त्या ठिकाणी असणारी वाहतूक यंत्रणा, पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी काम करत असताना त्या ठिकाणी वाहतुकीचा प्रश्न त्या ठिकाणी सुटू शकत नाही. त्याचप्रमाणे आपण पाहतो की त्या ठिकाणी असणाऱ्या नॅशनल हायवेमध्ये आणि त्याच्या बाजूला पुणे महानगरपालिकेचा 12 मीटरचा सर्व्हिस रस्ता, मी गेल्या वेळेस अधिवेशनामध्ये लक्षवेधी सूचनेद्वारे या ठिकाणी शासनाचं लक्ष वेधू इच्छित असताना त्या ठिकाणी मला सांगण्यात आलं की 12 मीटरचा रस्त्यामध्ये असणारे अतिक्रमण असतील, त्या ठिकाणी होल्डिंग असेल, हे महानगरपालिका तिकडे काढून त्या ठिकाणचे 12 मीटरचे रस्ते या ठिकाणी पूर्ण करतील. परंतु जाणून बुजून त्या ठिकाणी पुणे महानगर प्रशासन त्या ठिकाणी दुर्लक्ष करत आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रीय महामार्गातील खड्डे त्या ठिकाणी बुजवत नसल्यामुळे आज त्या ठिकाणच्या नागरिकांना अंतर्गत वाहतुकीवर त्याचा मोठ्या प्रमाणात त्यामुळे परिणाम झालेला आहे. अशा वेळी त्या ठिकाणचे खड्डे त्वरित त्या ठिकाणी बुजवण्यास सांगणे, त्याचप्रमाणे या ठिकाणी महानगरपालिकेला आपल्या मार्फत त्या ठिकाणी सर्व्हिस रस्ते करण्याचे आदेश देण्यात यावे, हे या ठिकाणी मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे या ठिकाणी आपलं लक्ष चला. सन्मान्य सदस्य अश्विनी जगताप.
माननीय अध्यक्ष महोदय, मी खालील औचित्याच्या मुद्द्याद्वारे सभागृहाचे लक्ष वेधू इच्छिते. अध्यक्ष महोदय, पिंपरी चिंचवड शहरातील 15 ऑगस्ट 2018 रोजी स्वतंत्र पोलीस आयुक्तालयाची निर्मिती होऊ नये. मागील 3 वर्षात पोलीस आयुक्तालयाच्या प्रशासकीय कामकाज चिंचवड येथील मनपाच्या शाळेच्या भाडेतत्वावरील इमारतील अपुऱ्या जागेत सुरू आहे. आयुक्तालयाची जागा अपुरी असल्या कारणाने वाहतूक शाखा, गुन्हे शाखा, लेखा शाखा, इतर शाखेचे कामकाज शहरातील विविध ठिकाणी भाडेतत्वावर घेतलेल्या अपुऱ्या जागेत सुरू आहे. अध्यक्ष महोदय, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या शाखेतील इमारतीतील चिखली गट नंबर 553 पैकी 3.39 हेक्टर जागा हस्तांतरित करण्याबाबत परिपूर्ण प्रस्ताव शासनाच्या नगर विकास विभागाकडे मंजुरी अभावी प्रलंबित आहे. अध्यक्ष महोदय, पिंपरी चिंचवड पोलीस मुख्यालयाकरता विठ्ठल नगर, देहू रोड नगर गट क्रमांक 97 येथील 20 हेक्टर जागा पोलीस मुख्यालयाकरता हस्तांतरित करण्याबाबत प्रस्ताव राज्य शासनाकडे मागील 3 वर्षापासून मंजुरी अभावी प्रलंबित असणे आहे. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय अंतर्गत रावेत, म्हाळुंगे, शिरगाव या 3 नवीन पोलीस स्टेशनची घोषणा होऊ नये. अद्यापही नवीन पोलीस स्टेशन कार्यान्वित न होणे, अपुऱ्या मनुष्यबळ अभावी पदभरती निर्मितीचा प्रस्ताव प्रशासनाकडे मान्यतेअभावी प्रलंबित असणे. असेच अध्यक्ष महोदय, उद्योगनगरी कायदा व सुव्यवस्थेचे प्रश्न गंभीर आहेत. पूर्ण क्षमते मनुष्यबळ, वाहन, साधन, सामुग्री यांच्यासारख्या मूलभूत समस्यांचा अभाव आहे. अध्यक्ष महोदय, पोलीस आयुक्तालयाच्या मागील 4 वर्षापासून स्थापना होणे अनेक मूलभूत पायाभूत सुविधांचा अभाव असल्या कारणाने या उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. यामुळे ही बाब औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनाच्या निदर्शनात आणत आहे. मला संधी दिल्याबद्दल धन्यवाद. सन्माननीय डॉक्टर विश्वजित कदम. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्यावरून मी सरकारचं एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावर लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, राज्यात अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाचं प्रमाण हे जरी सध्या चांगलं असलं तरी वस्तुस्थिती अशी आहे की सांगली जिल्ह्यातील काही दुष्काळी तालुक्यांमध्ये अजूनही पावसाचं प्रमाण अत्यंत कमी आहे. आणि गेल्या काही दिवसांपासून जरी पावसाचं प्रमाण थोडं वाढत असलं तरी सांगली जिल्ह्याला वरदान ठरणाऱ्या ज्या सिंचन योजना आहेत, टाकारी, टेंबू, म्हैसाळ, या तिन्ही सिंचन योजनेच्या माध्यमातून या दुष्काळी तालुक्यांना जे पाणी मिळत आहे त्या योजना काही दिवसांपूर्वी त्या सुरू केलेल्या आहेत. परंतु अध्यक्ष महोदय, ज्यावेळेस सन 2019 आणि 21ला सांगली जिल्ह्यामध्ये मोठा महापूर आलेला होता, त्या महापुराच्या परिस्थितीत असं ठरलं होतं की ह्या कोयना धरणातनं जे काही निसर्ग कृष्णा नदीत होतो आणि त्याच्या कृष्णा नदीत राहिलेलं जे काही पावसाचं पाणी किंवा पुराच्या माध्यमातून निर्माण झालेलं पाणी असेल त्या सिंचन योजनेच्या माध्यमातून या दुष्काळी तालुक्यातील तलावांमध्ये दिलं जाईल. अध्यक्ष महोदय, सरकारच्या माध्यमातून ह्यातनं प्रयत्न झाला आणि प्रयत्न चालू असतील. परंतु अध्यक्ष महोदय, ही टेंबू योजना असेल, टाकारी योजना असेल, एकूण टेंबूचं जवळजवळ 22 TMC आणि टाकारी योजनेचं 9.5 TMC पाणी हे उचलण्याची परवानगी ही राज्य सरकारने हे पाटबंधारे विभागाला दिलेली होती. मात्र दोन्ही योजना मिळून आतापर्यंत फक्त 12 TMC टेंबूच्या माध्यमातून आणि 5 TMC हे टाकारी योजनेचं पाणी हे दुष्काळी तालुक्याला इथे दिलं जातं. अध्यक्ष महोदय, अद्यापही 15 TMCची पाणी ही या ठिकाणी उचलली जात नाही आणि हे आपल्या हक्काचं पाणी हे पुरातलं जे काही अतिरिक्त पाणी असेल हे नाईलाजाने या ठिकाणी कर्नाटक राज्यामध्ये जातं. अध्यक्ष महोदय, माझं औचित्याच्या मुद्द्यातनं सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, आपण या सभागृहात उपस्थित आहात. गेल्या वर्षाची घटना आपल्याला कल्पना आहे की जत सारख्या दुष्काळी तालुक्यातल्या काही गावातल्या ग्रामपंचायतीच्या सदस्यांनी जाहीर निषेध करून या ठिकाणी कर्नाटक राज्यामध्ये आम्हाला न्यावं अशा पद्धतीची भूमिका घेतली होती. त्यावेळेस विक्रम सावंत तिथल्या आमदारांनी तिथले एक समंजसपणाची भूमिका घेऊन तिथल्या सर्व लोकांना समजूत काढून त्या ठिकाणी त्यांना थांबवण्याचा आपल्या राज्यात एक मनापासून प्रयत्न केला. लोकांनी त्याला प्रतिसादही दिला. माझी मुख्यमंत्री महोदय, आपल्याला विनंती आहे की हा दुष्काळी तालुक्यातला प्रश्न गंभीर आहे. जत तालुक्यातले आज ही संख मधले जवळजवळ 500 शेतकरी आज त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले. कारण जरी पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात जरी असलं तरी सांगली जिल्ह्यातील या कडेगाव, खानापूर, आटपाडी, कवठेमका आणि जत
या तालुक्यांमध्ये अजूनही पावसाचं प्रमाण कमी आहे आणि त्याच्यासाठी हा जो कर्नाटकातला आणि महाराष्ट्रातला जो काही सिंचनाचा आणि पाटबंधारे विभागाचा करार झालेला होता, अध्यक्ष महोदय मी फक्त एकच मिनिटं बोलणार आहे या संदर्भामध्ये, एकूण ठोस निर्णय आणि सरकारने आणि प्रशासनाने ठोस पावलं उचलण्याची अत्यंत महत्वाची गरज आहे मुख्यमंत्री महोदय, आणि त्याच्या संदर्भात या ठिकाणी आज हे जे काही आपल्या हक्काचं पाणी आहे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं, सांगली जिल्ह्यातल्या दुष्काळी शेतकऱ्यांचं, त्यांना ते मिळण्याकरता या पाटबंधारे विभागाला सूचना द्यावा आणि याच्या बाबतीत हे जे काही सिंचनाचं हे पुराचं पाणी असेल हे या ठिकाणी तलावामध्ये पाठवण्यासाठी सूचना द्यावा. माझी एक सर्वांना विनंती आहे अध्यक्ष महोदय, एक मिनिट, माझी विनंती अशी आहे की औचित्याचे मुद्दे आपण प्रोफॉर्म्यामध्ये विषयासहित लिहून दिलेले आहे. काही सदस्य वाचन झाल्याच्या नंतर त्या बाबतीमध्ये भाषण द्यायला लागतात. माझी विनंती आहे की आपण जो स्पेसिफिक विषय मांडलेला आहे तेवढा विषय जर आपण सभागृहात मांडला, तो रेकॉर्डवर आला तर तेवढा आपण योग्य होईल, वेळ वाचेल, इतरांना सर्वांना औचित्याचे मुद्दे देता येईल. माझी विनंती सर्वांनी सहकार्य करावं. बोला. अध्यक्ष महोदय, मी खालील गोष्टीकडे सरकारचं लक्ष वेधू इच्छितो औचित्या मुद्द्याद्वारे. अध्यक्ष महोदय, राज्यात वडार समाजातील विद्यार्थ्यांना जातीचा दाखला मिळण्यासाठी वंशावळ दाखवणे तसेच 1961 सालचा रहिवासी पुरावा शासन निर्णयानुसार बंधनकारक असणे, वडार समाज हा स्थलांतरित होत असल्याने या समाजातील युवा पिढीकडे सदर कारणास्तव 1961 सालचा पुरावा आणि वंशावळ आणि इतर पुरावे उपलब्ध होत नाहीत. त्यामुळे या समाजातील युवा पिढीला जातीचा दाखला मिळत नसल्याने त्यांना शासनाच्या विविध शासकीय योजनेच्या लाभापासून वंचित राहावे लागत आहे. यासाठी शासनाने 1961 सालचा पुरावा आणि वंशावळ मागणीची अट रद्द करण्यासाठी शासनाने तातडीने आवश्यक ती कारवाई करावी अशी मी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनास विनंती करत आहे. धन्यवाद. सन्माननीय सदस्य राजन साळवी. अध्यक्ष महोदय, रत्नागिरी जिल्हा परिषद प्राथमिक शाळांमधील शिक्षकांसंबंधी हा औचित्याचा मुद्दा या ठिकाणी मी मांडत आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये प्राथमिक शाळा आहेत. या शाळांमध्ये 2063 शिक्षक पदे आहेत, पण त्या ठिकाणी अनेक जागा ह्या रिक्त आहेत. अनेक शाळा ह्या शून्य शिक्षिका झालेल्या आहेत. जिल्ह्यामध्ये अनेक शिक्षक परजिल्ह्यातून येऊन शिक्षकपद भूषवत आहेत. सन 2023 मध्ये शिक्षकांच्या बदल्या झाल्याचे आदेश आले. त्या आदेशामध्ये 700 पदं अध्यक्ष महोदय रिक्त झालेली आहेत. विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवरती त्याचा परिणाम होत आहे. अध्यक्ष महोदय, सतत आम्ही लोकप्रतिनिधी जिल्हा परिषदचे सीओंशी चर्चा करून जिल्हा परिषदमध्ये तात्पुरते मानधनावरती प्रशिक्षक डीएड बीएड बेरोजगार तरुणांना शिक्षक म्हणून हजर करण्याचे निर्णय झाला. त्या पद्धतीने ते डीएड बीएड बेरोजगार हजर झाले. सध्या तरी तो प्रश्न निघालेला आहे. बेरोजगारांना रोजगार मिळालेला आहे. पण अध्यक्ष महोदय, परंतु काही दिवसामध्ये दिनांक 7 जुलै 2023 रोजी शासन निर्णय असा झाला आहे की जिल्हा परिषद शिक्षण रिक्त जागी 70 वर्ष वयापर्यंत सेवानिवृत्त शिक्षकांना नेमणूक देण्याचे आदेश आलेले आहेत. आणि त्यामुळे शिक्षण विभागामध्ये डीएड बीएड बेरोजगार शिक्षक पदावर हजर झालेले त्यांना कमी करण्यात आलेले आहे. त्यामुळे हा निर्णय अन्यायकारक आहे असं माझं मत या ठिकाणी आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून सरकारला माझी विनंती आहे, दिनांक 17 जुलै 2023 चा निर्णय रद्द करावा व शिक्षक रिक्त जागी नियुक्त झालेल्या प्रशिक्षित तरुणांना नवीन नियमित शिक्षक भरती होईपर्यंत कायम करावे अशी माझी नम्रपणे विनंती आहे. त्यांना निवृत्त शिक्षकांसाठी जे 20,000चं मानधन निश्चित केलेलं आहे त्याप्रमाणे त्या बेरोजगारांना तरुण शिक्षकांना मानधन देण्याचे आदेश व्हावे अशी मला आपल्याला या ठिकाणी नम्रपणे विनंती आहे. शासनाचा जो 20,000 रुपये मानधनाचा जो खर्च आहे तो तिथला डीएड बीएड बेरोजगार द्यावा अशी त्याची माझी नम्रपणे विनंती आहे. धन्यवाद. प्रणिताई शिंदे, तुम्हाला म्हणतात. महोदय, मुख्यमंत्री सोलापूरचा जो 3 मृत्यू झाले तिथे त्या ह्याच्यावर बोलणार होते. मला असं वाटतं मी त्यांच्या परत निदर्शनास आणू इच्छिते की विस्कळीत पाणी पुरवठा झाला असल्या कारण तिथे शॉक लागून 3 लोकांचा मृत्यू झाला. तर आपण ह्यावर कृपया काहीतरी. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य प्रणिती शिंदे यांनी सोलापूरच्या पाणी पुरवठ्या संदर्भात मगाशी देखील इथे मुद्दे मांडले होते. संबंधित म्हणजे आता पाणी 8 दिवसांनी लोकांना पाणी मिळते. पाण्याचा हा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. त्यामुळे संबंधित महापालिका आयुक्तांना योग्य ते नियोजन करण्याच्या सूचना मी देतो आणि जे मृत्यू झालेले आहेत त्यांना देखील आपण शासनाच्या वतीने मदत करू. चला, सन्मान्य सदस्य अमीन पटेल. सन्मान्य सदस्य सुभाष धोटे.
अध्यक्ष महाराज, चंद्रपूर जिल्ह्यातील जवळपास 450 ते 500 अंगणवाडी सेविका मदतनीस मानधनी पदावर काम करत असताना त्यांचे वयाची 65 वर्षे पूर्ण झाल्याने त्या सेवानिवृत्त झालेल्या आहेत. एकात्मिक बालविकास सेवा योजना अंतर्गत कार्यरत अंगणवाडी महिला कर्मचारी यांना LIC योजनेअंतर्गत सेवानिवृत्तीनंतर एक रकमी देण्यात येणारा लाभ अजूनही मिळाला नसल्याने सदरू सेवानिवृत्त महिला कर्मचारी या आपल्या न्याय हक्कासाठी वारंवार लोकप्रतिनिधीकडे व विभागाकडे मागणी करत असल्याचे निदर्शनास येणे. याबाबत स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी माननीय मंत्री महिला व बाल विकास आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना मुंबई यांच्याकडे वारंवार पाठपुरावा करूनही सदरू महिलांना गेली 5 वर्षापासून सेवानिवृत्तीचा लाभ देण्यात न येणे यामुळे वृद्धापकाळात त्यांच्यावर व कुटुंबियावर उपासमाराची वेळ उद्भवलेली असणे. यातील अनेक सेवानिवृत्त महिला कर्मचारी वृद्धापकाळाने मयतसुद्धा झाल्या असणे. त्यामुळे सेवानिवृत्त अंगणवाडी महिला कर्मचारी यांच्यात पसरलेला असंतोष व निराशा त्यासाठी सदरू कर्मचाऱ्याचे रखडलेले लाभांश देण्याबाबतचे निर्देश शासनामार्फत तातडीने दिले जावे यासाठी मी हा औचित्याचा मुद्दा उपस्थित करत आहे. धन्यवाद. सन्माननीय सदस्य सुनील केदार, सन्माननीय सदस्य श्री दिलीप मोहिते पाटील, सन्माननीय सदस्य कुणाल पाटील, सन्माननीय सदस्य डॉक्टर भारती लवेकर. भारती लवेकर. किती ओरडतात. हॅलो अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी माझ्या मतदारसंघातला एक महत्त्वाचा आणि गंभीर विषय या ठिकाणी सांगत आहे. माझ्या वर्सोवा विधानसभामध्ये ओशिवरा मॅटर्निटी होम आहे आणि हे मॅटर्निटी होम अध्यक्ष महोदय ज्यावेळेस पडायला आलं त्यावेळेस त्याला पाडण्यात आलं आणि नवीन वास्तू त्या ठिकाणी तयार करण्यासाठी टेंडर वगैरे निघालं. ती प्रोसिजर चालू आहे पण काम अजून सुरू झालेलं नाही. परंतु ते मॅटर्निटी होम माझ्या वर्सोवा मतदारसंघातलं एकमेव मॅटर्निटी होम आहे आणि ते कोणालाही विश्वासात न घेता मुंबई महानगरपालिकेने गोरेगावच्या टोपीवाल्यामध्ये शिफ्ट केलं. त्याला आज 4-5 वर्ष झालेत आणि अजूनही त्यांना जागा दाखवली लोटस बिल्डिंग मध्ये, खास त्या ठिकाणी BMC ची जागा आहे, हॉस्पिटलसाठीची आहे, तिथे शिफ्ट करण्यात यावं म्हणून सांगण्यात आलं. परंतु अजूनही महापालिकेने हे काम केलेलं नाहीये आणि त्याच्यामुळे माझ्या ज्या गरोदर गरीब महिला आहेत त्यांना अतिशय त्रास होतोय आणि त्यांच्यासाठी आपण आदेश द्यावा या ठिकाणी की मुंबई महानगरपालिकेने हे हॉस्पिटल त्वरित लोटस बिल्डिंग मध्ये शिफ्ट करावं. चला, सन्माननीय सदस्य भास्कर जाधव. नाही, असं नियमाप्रमाणे माझ्या जागेवरून बोललं पाहिजे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, राज्यातील ग्रामीण भागातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी सुरू असलेले उमेद हे अभियान अतिशय प्रभावी ठरत आहे. बचत गट, ग्रामसंघ आणि प्रभाग संघ या माध्यमातून प्रत्येक कुटुंबातील महिला या अभियानाशी जोडली गेली आहे. गावागावामध्ये असलेल्या बचत गटातील महिला छोटे मोठे उद्योग व्यवसाय करून स्वतःच्या पायावर उभे राहण्याचा प्रयत्न करीत आहेत. मात्र त्यांच्या उत्पादनांना बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी शासनाकडून अपेक्षित प्रयत्न होताना दिसत नाहीत. त्यांना त्यांची उत्पादने त्यांनी निर्माण केलेली किंवा तयार केलेली उत्पादने विक्री करण्यासाठी ज्या ठिकाणी पब्लिक प्लेस आहेत, म्हणजे उदाहरणार्थ ST स्टँड, रेल्वे स्टेशन, आठवडा बाजार, PWD ऑफिस, पंचायत समिती, जिल्हा परिषद अशा ठिकाणी शासनानं ज्या नवीन इमारती बांधण्याचा कार्यक्रम हातामध्ये घेतला तर त्या ठिकाणी त्यांना एक कायमस्वरूपी जागा किंवा गाळा उपलब्ध करून द्यावा. तसेच सध्या अस्तित्वात असलेल्या व भविष्यात नव्यानं होणाऱ्या प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये बचत गटांसाठी जागा किंवा गाळा राखून ठेवण्याचा निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. बँकांच्या माध्यमातून शासनाकडून मिळणाऱ्या कर्जाचा वापर अत्यंत प्रामाणिकपणे या महिला करताना दिसून येतात व कोविडच्या काळात देखील बचत गटांनी त्यांनी घेतलेल्या कर्जाचे हप्ते थकवलेले नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. महिला सक्षमीकरणाच्या माध्यमातून आणि अर्थव्यवस्था बळकट करण्याची क्षमता या अभियानामध्ये आहे. मात्र अभियानामध्ये कार्यरत सर्व समुदाय संसाधन व्यक्तींना म्हणजे CRP, वर्धिनी, कृषी सखी, उद्योग सखी, मास्टर CRP, BDSP, मेंटॉर, बँक सखी, आर्थिक साक्षरता सखी, प्रभाग संघ व्यवस्थापक, तालुका अभियान व्यवस्थापक यांना अत्यंत तुटपुंजे मानधन दिले जाते. मानधन वाढीसह अन्य काही मागण्यांबाबत उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी कल्याणकारी संघटनेने
सातत्याने शासनाकडे पत्रव्यवहार व पाठपुरावा सुरू ठेवला आहे, तरी देखील शासनानं त्यांच्या मागण्यांची दखल घेतलेली नाही. दिनांक 27 मार्च 2023 रोजी माननीय मुख्यमंत्री महोदय तसेच 17 मे 2023 रोजी माननीय ग्रामविकास मंत्री यांनी मानधनवाढीसह अन्य मागण्यांवर तात्काळ निर्णय घेऊ असे आश्वासन दिले होते. तथापि या आश्वासनांची पूर्तता न झाल्यानं राज्यातील हजारो महिलांनी आजपासून मुंबईमध्ये म्हणजे 25/7/2023 पासून आझाद मैदान इथे आंदोलन सुरू केले आहे. रोजगार हमी कायद्यानुसार 1 दिवसाचा रोजगार याप्रमाणे 30 दिवसांचे मानसिक वेतन निश्चित मानधन देण्यात यावे. याचे प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेपर्यंत नियमित वितरण करावे. केडर नियुक्तीवरील बंदी उठवण्यात यावी. यासह या संघटनेने केलेल्या अन्य मागण्यांबद्दल तात्काळ निर्णय घेण्यात यावा असा मी आपल्या मार्फत औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनाचं लक्ष वेधू इच्छितो. चला, सन्माननीय सदस्य संजय केळकर. अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून पोलीस खात्याच्या निवृत्तीच्या वयाच्या संबंधी मी मांडत आहे. अध्यक्ष महोदय, पोलीस दलामध्ये नुकतीच बातमी आलेली बघितली, कॉन्ट्रॅक्ट ठेकेदार पद्धतीने पोलीस भरती करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे अशा प्रकारची. तथापि देशातील जवळजवळ 20 राज्यामध्ये अध्यक्ष महोदय कर्मचाऱ्यांची वयोमर्यादा जी आहे ती 58 ऐवजी 60 केलेली आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या इथे DYSP पर्यंत 58च्या ऐवजी 60 आहे. माझी या माध्यमातून औचित्याच्या माध्यमातून आपल्याला विनंती आहे अध्यक्ष महोदय की त्याच्या खालची जी पोलीस खात्यामधली जी काम करणारे सिनियर PI आहेत, कॉन्स्टेबल आहेत, निरनिराळ्या पदावर, तर त्यांची वयाची अट जी आहे ती 58च्या ऐवजी 30 करावी, जेणेकरून जे ऐच्छिक स्वरूपात जे सक्षम आहेत ते राहतील आणि ज्यांना निवृत्त व्हायचं आहे ते निघून जातील, परंतु त्यांच्या अनुभवाचा आणि अशा अनुभवी अधिकाऱ्यांचा संच जो आहे तो कायदा आणि सुव्यवस्था राखण्याकरता आपल्याला उपयोगी पडेल आणि कायदा सुव्यवस्थेतील ताण देखील कमी करता येईल. आणि म्हणून पोलीस दलातील अधिकाऱ्यांची आणि कर्मचाऱ्यांची निवृत्तीची वयाची अट जी आहे ती 58 ऐवजी 60 करावी अशा प्रकारचं मी आपल्याला धोरणात्मक निर्णय घेण्याच्या संबंधी आपल्या माध्यमातून शासनाला कळवत आहे. सन्माननीय सदस्य रवींद्र वायकर. अध्यक्ष महोदय, माझ्या कार्यक्षेत्रातील मेघवाडी भूमापन क्रमांक 81 ते 132 मौजे मजास मेघवाडी या झोपडपट्टी बहुल भागाचा विकास हा आरक्षणामुळे रखडल्याने शासनाच्या झोपडपट्टी पुनर्वसन योजनेपासून झोपडीधारकांना वंचित राहावे लागत आहे. अत्यंत खोलगट भागात जवळजवळ 3,000 ते 3,500 झोपडपट्ट्यांची लोकवस्ती अनेक संकटापासून बाधित आहे. पावसाळ्यात त्या झोपडपट्ट्यांमध्ये पूर्णतः पाणी घुसून नागरिकांच्या जीविताचे वित्तहानीचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. सन 2005 मध्ये झालेल्या महापुरामध्ये देखील त्याचा प्रत्यय आलेला आहे. शिवाय या भागाजवळून मजास नाल्याचा भाग जात असल्याने नाल्याचे पाणी देखील या झोपडपट्ट्यांमध्ये घुसून रोगराईस कारणीभूत होत आहे. अध्यक्ष महोदय, शासनाने सदर भूखंडावरील आरक्षण हे विकास नियोजन आराखडा 2014 ते 34 मध्ये 65% भूभाग हा रहिवासी व 35% भूभाग हा यात असलेले आरक्षण कायम ठेवण्यासाठी निश्चित केलेला आहे. भौगोलिक दृष्ट्या या भूखंडावर पुनर्विकास करताना खाजगी मालकांचे देखील प्रश्न निर्माण होत आहेत. त्या कामी महाराष्ट्र झोपडपट्टी अधिनियम 1971 चे कलम 3C अन्वये भूसंपादनाची कारवाई करण्यासाठी शासनाने पुढाकार घेऊन त्यांना योग्य ती मुदत देऊन पुनर्वसन कामी सहकार्य करण्यास सूचित करावे व हा भूखंड पुनर्वसनासाठी गलिच्छ वस्ती घोषित करून या ठिकाणी झोपडपट्टी पुनर्वसन योजना राबवून या झोपडपट्टी धारकांना त्यांच्या हक्काचे घराचे स्वप्न पूर्ण करावे अशी या सभागृहाला मी विनंती करतोय. श्री रमेश कोरगावकर. महोदय, मी प्रतिनिधित्व करत असलेल्या भांडूप मतदारसंघातील रस्त्यांचं मोठं करणं गरजेचं आहे. पुन्हा ऐका, ज्यांचे सबमिट झालेले आहे त्यांचे नाव घेत आहे. आता पुन्हा औचित्य उद्या परवा जेव्हा देतील अध्यक्ष तेव्हा त्या लोकांनी मांडता येईल. घ्या, बोला. या ठिकाणी आपल्याला चर्चा सुरू करायची आहे मागणीवरती. चला, बोला. महोदय, आसनावर बसून असताना बोलले होते ज्यांची नावं पुकारली ते नाही आहेत. तसे जवळजवळ 15, 20, 25 सदस्य आहेत, 15 सदस्य आहेत.
माझं म्हणणं असं आहे अध्यक्ष महाराज, चला घेतो. आपण तेवढं एक पूर्ती द्या. पण आता आपल्याला चर्चा सुरू करायची आहे. चर्चेची वेळ दिलेली आहे सन्माननीय अध्यक्षांनी, त्या वेळेत चर्चा सुरू अध्यक्ष होणार आहे. महोदय. राहिलेल्या लोकांचे औचित्य परत नंतर घेण्यात येईल. बोला बोला. अध्यक्ष महोदय, रमेश माझ्या कोगावती विभागातील भट्टीपाडा जंगलमंगल रोड या ठिकाणी एक अरुंद रस्ता आहे, ज्याला थोडक्यात म्हणा, खोत रोड थोडक्यात म्हटलं जातं. या ठिकाणी या खोत रोडचं रुंदीकरण करणे अत्यंत गरजेचं आहे. गेल्या 2 वर्षापासून मी सातत्याने त्या ठिकाणी पाठपुरावा करतो आहे. भांडूप ट्रॅफिक मुक्त करण्यासाठी काही रोड हे बॉटलनेक हटवून रस्ता रुंदीकरण करण्याचे गरजेचं आहे. त्याच्यामध्ये खोत रोड हा पहिला प्रिफरन्स आहे, पहिला प्राधान्य त्या रस्त्याला द्यावं. दुसरा म्हणजे हॉटेल आदित्य हॉटेलच्या बाजूला काही शला मार्ग आणि ते इंडरेक्टिव फायरपर्यंतचा भाग आहे. तिसरा मार्ग आहे तो केदारी भवन ते अंतोनी चर्च तुळशीपाडा लेक रोड, हा देखील 90 फुटी हा मार्ग या ठिकाणी देखील चांगल्या प्रकारे रुंदीकरण करण्याचं गरजेचं आहे. त्याचबरोबर लालाशेठ कंपाऊंड ते कोकण नगर हा जोडणारा रस्ता आणि यदी रस्त्यांच्या या ठिकाणी हे देखील रुंदीकरण करणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी काही रस्त्याची दुर्दशा झालेली आहे. खोत रोड हा बॉटलनेक हलवण्यासाठी गेली सातत्याने 2 वर्ष पाठपुरावा करून देखील त्याचं सर्वे करून पूर्णपणे काम पूर्ण झालेलं आहे, परंतु त्या रस्त्याचं रुंदीकरण करण्यास फार वेळ लागत आहे. तरी माझ्या विभागातील ट्रॅफिक मुक्त भांडूप करण्यासाठी काही ठिकाणचे जे बॉटलनेक आहेत ते या ठिकाणी हटवून रस्ता रुंदीकरण करून देणे अत्यंत गरजेचं आहे. अशा प्रकारची मागणी मी औचित्याच्या द्वारे आपल्या प्रश्नाद्वारे आपल्यासमोर मांडत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्मान्य सदस्य कैलास घाडगे पाटील. मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी होती. याआधी मराठा समाजाला आरक्षणही दिलं गेलं, परंतु अध्यक्ष महोदय मराठा समाजाचं आरक्षण हे न्यायालयात टिकू शकलं नाही. त्यामुळे अध्यक्ष महोदय मराठा समाजाकडनं 50% आत ओबीसीतून आरक्षण द्यावं अशी मागणी होत आहे. अध्यक्ष महोदय यासाठी कळंब परांडा या ठिकाणी मोर्चे देखील निघाले. अध्यक्ष महोदय 6 मे पासून योगेश केदार व त्यांचे सहकारी मराठा वनवास यात्रा करत आहेत. सध्या ते आझाद मैदानात आहेत. तर अध्यक्ष महोदय औचित्याच्या मुद्द्या आधारे माझी शासनाला अशी विनंती आहे की आपण याबाबत मराठा आरक्षणाला 50% आतली आपली भूमिका स्पष्ट करावी. चला. सन्मान्य सदस्य अभिमन्यू पवार. एका अतिशय महत्वाच्या विषयावर मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपल्या सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, महावितरणची जाहिरात क्रमांक 4/2019 करिता SCBC to EWS म्हणून विकल्प दिलेल्या विद्युत सहाय्यक पदभरतीतील मराठा उमेदवारांना अधिसंख्य पदे निर्माण करून देण्याचा विषय अध्यक्ष महोदय आहे. हा निर्णय प्रलंबित आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, निकालापूर्वीच SCBC प्रवर्गाचे आरक्षण रद्द झाल्याने संबंधित उमेदवारांना EWSचा प्रवर्गाचा विकल्प उपलब्ध करून दिला गेला होता. त्यानुसार SCBC उमेदवारांनी EWSचा प्रवर्ग विकल्प निवडला, परंतु संबंधित उमेदवारांनी निवडलेल्या विकल्पाच्या आधारे त्यांची निवड करण्यात आलेली नाही. अध्यक्ष महोदय, SCBC to EWS म्हणून विकल्प निवडलेल्या उमेदवारांना EWS व खुला प्रवर्गातील उमेदवारापेक्षाही अधिक गुण प्राप्त झाले असतानाही त्यांना यातून डावलले गेलेले आहे. मागील अधिवेशनामध्ये सदर उमेदवारांना अधिसंख्य पदे निर्माण करून नैसर्गिक न्याय द्यायचे ठरले होते. अध्यक्ष महोदय, या विषयामध्ये ऊर्जा विभागाने प्रस्ताव तयार केलेला आहे आणि तो सामान्य प्रशासनाकडे प्रस्ताव आहे. संकीर्ण 2023 प्रकरण क्रमांक 1059 ऊर्जा 2. आता याच विषयामध्ये मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना उपमुख्यमंत्री महोदयांना 24 जानेवारीला भेटलो होतो. त्यांनी तसे रिमार्क स्पष्ट दिले होते. त्या अनुषंगानं आज प्रस्ताव तयार झालाय, पण प्रस्तावावर निर्णय होत नाही. अध्यक्ष महोदय, सामान्य प्रशासनाकडे निर्णय आहे. सामान्य प्रशासन माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे की तात्काळ या प्रस्तावास मान्यता द्यावी. सन्मान्य सदस्य अबू आजमी. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मैं जो ये औचित्य का मुद्दा उठा रहा हूं, इसके पहले मैंने 2-3 बार उठाया, परंतु सरकार सुनती है, कुछ करती नहीं. अध्यक्ष महोदय, आयुर्वेद एंड यूनानी दोनों, सुप्रीम कोर्ट का कहना है कि दोनों में कोई अंतर नहीं, दोनों सेम एजुकेशन है, लेकिन एक भी महाराष्ट्र में यूनानी का एक भी मेडिकल कॉलेज नहीं है. जो कुछ है वो प्राइवेट 4-5 खोल कर रखा लोगों ने कॉलेज. मेरी डिमांड है कि अभी सरकार जो है 5 यूनानी आयुर्वेद मेडिकल कॉलेज खोलने जा रही है. सरकार को जितना आयुर्वेद का खोल रहे हैं, क्योंकि इक्वल दोनों की है, उसको सरकार को यूनानी मेडिकल कॉलेज भी खोलना चाहिए. अध्यक्ष महोदय, एक सर्वे के मुताबिक पूरे देश में 6 करोड़ लोग ऐसे हैं
जो अपने पॉकेट से इलाज करने की वजह से गरीबी की रेखा से नीचे आ गए हैं। और अध्यक्ष महोदय, अभी जब कोविड आया था तो मुख्यमंत्री इसके गवाह हैं कि इसमें काम करने वाले मैक्सिमम जो थे ना, यूनानी डॉक्टर के लोग थे। कोविड में बड़े डॉक्टर तो घर में घुस गए, बाहर निकलने को तैयार नहीं, कहते अब हम जो ऑनलाइन इलाज करेंगे। लेकिन ये यूनानी डॉक्टर्स ने बहुत मेहनत किया। मालेगांव के जो ट्रीटमेंट हुआ था पूरे महाराष्ट्र में, क्या पूरे देश में मशहूर हुआ, सब यूनानी था। अध्यक्ष महोदय, इनकी पढ़ाई भी सेम होती है। देखिए, आज एमबीबीएस डॉक्टर को ज्यादा सैलरी मिलती है, बीएमएस को बहुत कम सैलरी मिलती है। दोनों की प्रैक्टिस एक तरह की है, दोनों को नीट का एग्जाम देना पड़ता है। एमबीबीएस पढ़ाई के खर्च में 50 लाख रुपए लग जाता है, बीएमएस पढ़ाई में 5-7 लाख रुपए में पढ़ाई हो जाती है। अध्यक्ष महोदय, मेरा यह कहना है कि बीएमएस के कॉलेजेस खोले जाएं। 25% आयुर्वेद के लिए रिजर्वेशन है। हमारी बात हुई थी और ये तय हो गया था कि 10% यूनानी को रिजर्वेशन दिया जाएगा। और अध्यक्ष महोदय, दिसंबर 2022 में ये तय हुआ था कि इनको रिजर्वेशन मिलेगा। अभी तक फाइल जो है पेंडिंग पड़ी हुई है, इसको जल्दी करना चाहिए। अध्यक्ष महोदय, इनको नौकरी मिलना चाहिए और इससे गरीबों का बहुत फायदा होगा। अमीर बड़े बड़े डॉक्टर बहुत फीस लेते हैं, ये बहुत कम फीस में काम करते हैं। सन्माननीय सदस्य अमित साटम श्री योगेश सागर। अध्यक्ष महोदय, मुंबईच्या एंट्री पॉइंट वर असलेला टोल नाका, अध्यक्ष महोदय, आज मंत्री महोदयांनी सभागृहामध्ये उत्तर देताना याचा उल्लेख केला। अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये ज्या 55 पूल हे युती सरकार असताना बांधले गेले होते, तेव्हा केंद्र सरकार, राज्य सरकार आणि MSRDC यांच्या कॉन्ट्रॅक्ट अनुसार अध्यक्ष महोदय हे टोल नाके उभे केलेत। आज अध्यक्ष महोदय, परिस्थिती अशी आहे, मुंबईचे टोल नाके मुंबईचे हर्डल नाके झालेत। विश्वकक्षाचा हा आर्थिक शहर, महाराष्ट्र देशाची आर्थिक राजधानी, त्याच्या एंट्री पॉइंटवर अध्यक्ष महोदय 1.5 2 किलोमीटर हे लोकांना एंट्रीसाठी टोलसाठी लाईन लावावी लागते। अध्यक्ष महोदय, त्या टोल नाक्याची जबाबदारी कुठली आहे? कमीत कमी सरकारने ते तरी सुद्धा या सभागृहात सांगण्याची आवश्यकता आहे। टोल नाक्याच्या मार्फते जमा होणारा पैसा मुंबईच्या कुठल्या फ्लायओव्हरवर खर्च केला जातोय, वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवर कुठे खर्च केला जात आहे, मुलुंडच्या टोल नाक्याचा पैसा ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवर कुठे खर्च केला जात आहे, याची माहिती सरकारने ठेवायला पाहिजे। अध्यक्ष महोदय, माझी मागणी आहे, सरकारने हे दोन्ही टोल नाके, जसे महाराष्ट्राचे बाकीचे टोल नाके आपण सेटल करून बंद केले, त्या पद्धतीने मुंबईचा टोल नाका, दहिसर टोल नाका आणि मुलुंड टोल नाका हा सेटलमेंटच्या माध्यमातून कॉन्ट्रॅक्टरवर तडजोडी करून बंद करण्याची आवश्यकता आहे आणि ते ताबडतोब करावे। अध्यक्ष महोदय, हे माझा आज औचित्याचा मुद्दा आहे। सन्माननीय सदस्य सरोज अहिरे। सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी खालील सार्वजनिक महत्त्वाच्या व निकडीच्या बाबींवर औचित्याचा मुद्दा उपस्थित करीत आहे। अध्यक्ष महोदय, माझ्या देवळाली मतदारसंघातील नाशिक तालुक्यातील एकलहरे येथील वीज प्रकल्प आजही उत्तमरित्या वीज निर्मिती करण्यामध्ये अव्वल असणाऱ्या वीज निर्मिती केंद्रांपैकी एक आहे। सन 2011 साली नाशिक एकलहरे येथील 110 मेगावॅटचे 2 संच कालमर्यादा संपल्यामुळे कायमस्वरूपी बंद करण्यात आले। शासनाने 660 मेगावॅटचा नवीन प्रकल्प मंजूर करून सर्वे करण्याकरिता विभागीय निर्मिती केली होती, परंतु कालांतराने ती प्रक्रिया देखील बंद करण्यात आली। वास्तविक हा प्रकल्प सुरू करण्यासाठी नव्याने जमीन अधिग्रहण करण्याची आवश्यकता नाही। सदर 660 मेगावॅटच्या नवीन प्रकल्पाबाबत राख साठवणूक तसेच कोळसा वहन याकरिता रेल्वे मार्ग व पाणी बंधारा व साठवण बंधारा इत्यादी सर्व बाबी अनुकूल आहेत। असे असताना देखील सदर प्रकल्पासाठी प्रशासकीय अधिकारी वीज उत्पादन खर्च अधिक असल्याचे कारण देऊन जाणीवपूर्वक या प्रकल्पाकडे दुर्लक्ष केले जात आहे। एकलहरे औष्णिक वीज प्रकल्पावर 5 ते 6 हजार कुटुंबियांचा उदरनिर्वाह अवलंबून आहे। एकलहरे प्रकल्पासाठी आवश्यक ती 650 हेक्टर जागा, मुबलक पाणी साठा असताना देखील प्रशासनाकडून ह्या प्रकल्पाबाबत अतिशय उदासीनता दाखवली जात आहे। अध्यक्ष महोदय, सदर प्रकल्पाला 2030 पर्यंत मुदतवाढ दिलेली आहे। 2030 नंतर या प्रकल्पासंदर्भात शासनाचे नेमके धोरण काय असणार आहे? सदरचा प्रकल्प जर 2030 नंतर बंद झाला तर जी अधिग्रहित केलेली जमीन आहे ती शेतकऱ्यांना शासन परत देणार आहे का? शेतकऱ्यांनी आपली काळी आई या प्रकल्पाकरिता दिली, तसेच प्रकल्पग्रस्त मुलांना या प्रकल्पाकरिता जमिनी गेल्याने विस्थापित व्हावे लागले आहे।
त्या प्रकल्पग्रस्त मुलांना कोणतीही शासकीय जाचक अट न ठेवता शासन थेट नियुक्ती देणार आहे का व त्या शेतकऱ्यांच्या पुनर्वसनाकरिता शासन काय ठोस उपाययोजना करणार आहे याचा जो काही खुलासा आहे शासनाने याच अधिवेशनात करावा अशी मी आपल्या मार्फत शासनाला विनंती करीत आहे आणि ह्याच औचित्याच्या मुद्द्याद्वारे सभागृहाचं लक्ष मी वेधण्याचा प्रयत्न केला आहे. धन्यवाद. अध्यक्ष बस आता आपण चर्चा सुरू करतो. हो अध्यक्ष महोदय, सध्या राज्यात मोठ्या प्रमाणात अध्यक्ष महोदय सध्या राज्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी चालू असून माझ्या नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा खूप मोठी अतिवृष्टी चालू आहे. विमा ज्या शेतकऱ्यांनी काढलाय त्याच्यामध्ये नियम असा आहे की 72 तासाच्या आतमध्ये ऑनलाईन करायचं किंवा फोन करायचं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना ऑनलाईन करणं शक्य होत नाही आणि फोन करायला गेले तर विमा कंपन्यांचे फोन लागत नाहीत. दुसरा जो पर्याय या ठिकाणी शासनाने दिलाय तो म्हणजे त्या ठिकाणचे ग्रामसेवक, तलाठी किंवा कृषी सहाय्यक यांना अर्ज द्यावे शेतकऱ्यांनी, असा पर्याय आहे. परंतु अध्यक्ष महोदय, बऱ्याच कृषी सहाय्यकांची पदे रिक्त आहेत, ग्रामसेवक तलाठी सुद्धा कमी आहेत. त्यामुळे माझी शासनाला विनंती आहे की शासनाने स्वतःहून त्या ठिकाणी ग्रामसेवक, कृषी सहाय्यक आणि तलाठी यांना गावामध्ये पाठवावे आणि शेतकऱ्यांकडून अर्ज घेऊन विमा कंपन्यांकडे पाठवावेत. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, काल सन्माननीय उपमुख्यमंत्री राज्याचे श्री अजित पवार साहेब यांनी जे अनुदान वाढून दिलेलं आहे पडझड झालेल्या घरांना, त्याच्यामध्ये माझ्या नायगाव मतदारसंघातील धर्माबाद तालुक्याचा चुकून समावेश झालेला दिसत नाही. त्यामुळे धर्माबाद तालुक्याचा सुद्धा त्यामध्ये समावेश करा अशी मी विनंती करतो. धन्यवाद. सन्मान्य सदस्य राम कदम. अध्यक्ष महोदय, माझा घाटकोपर पश्चिम हा जो मतदारसंघ आहे, आपण विमानानं येत असताना जो उजव्या हाताला डोंगर लागतो तो माझा मतदारसंघ. आता या ठिकाणी विक्रोळी पार्क साइडला नीलकंठेश्वर मंदिर म्हणजे वर्षानगर, त्या ठिकाणी मोठी दरड कोसळली, अनेक घरं अक्षरशः जमीनदोस्त झाली. तोच प्रकार भटवाडी रामजीनगरला देखील तोच प्रकार घडला. जवळपास 60 कुटुंब ती महानगरपालिकेच्या शाळेत आपण हलवली. या निमित्तानं माझे शासनाला 2 प्रश्न आहेत. आपण मदत काय करता? केवळ 5,000 रुपये. त्यांचं घर कोण बांधून देणार? त्याला कुणी वाली नाही. केवळ माझ्या घाटकोपरसाठी नाही, मुंबईमध्ये ज्या ज्या ठिकाणी डोंगर आहे त्या ठिकाणी अशा प्रकारच्या दरडी कोसळल्या तर त्यांना पूर्ण नुकसान भरपाई दिली गेली पाहिजे, नंबर 1. आणि नंबर 2 की अशा प्रकारच्या दरडी कोसळूच नाहीत. जी अशी घरं आहेत की जी कधी कोसळू शकतात तर त्यांना PAP देऊन त्या ठिकाणून हलवण्याची गरज आहे. या देखील या गोष्टीत शासनानं लक्ष घालावं ही माझी विनंती आहे. सहस्राम कोरोटे. अध्यक्ष महोदय, माझ्या औचित्याचा मुद्दा हा वन विभागाशी संबंधित आहे. अध्यक्ष महोदय, अनुसूचित जमाती व इतर पारंपरिक वन निवासी अधिनियम 2006 अंतर्गत वनातील जे काही उत्पादन आहे संकलन करण्याचा अधिकार हा कायदा 2006 नुसार हा त्या भागामध्ये राहणारे अनुसूचित जमातीचे लोक आणि पारंपरिक वन निवासी यांचा आहे. अध्यक्ष महोदय, त्या भागामध्ये गावाच्या सीमांतर्गत व गावाच्या सीमाबाहेरील पारंपरिकरित्या गोळा केल्या जाणारे गौण उत्पादन, त्यामध्ये बांबू, खुटी, झाडी, खोड, वेड, कोसा, लाख, मेण, लाख व तेंदूपत्ता यांचा समावेश आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये यावर्षी वनातील जे तेंदूपत्ता आहे त्यांच्या उद्दिष्ट ठेवण्याचं काम हे वन विभागाने केलं. अध्यक्ष महोदय, ते ग्रामसभेच्या माध्यमातून तेंदूपत्ता संकलनाचं काम होतं आणि अध्यक्ष महोदय त्याच्यावर उद्दिष्ट आणण्याचं म्हणजे टार्गेट देण्याचं काम हे वन विभागाने केलं आहे. ते थांबवण्याचं काम आपल्या वतीनं झालं पाहिजे. अध्यक्ष महोदय, आणि त्याच्यावर रॉयल्टी हा केंद्र शासनाचा एक GR सुद्धा आहे की रॉयल्टी त्या ग्रामसभांनीच दिली पाहिजे. पण ते वन विभाग आपल्या मनमानी कारभारामुळे ते रॉयल्टी स्वतःची आमची वापरा अशा प्रकारचं म्हणणं वन विभागाचं आहे, ते थांबवल्या पाहिजे अशा प्रकारची विनंती आपणास करतो. सन्माननीय सदस्य किशोर दोरगेवार. अध्यक्ष महाराज, तुमचं मी धन्यवाद व्यक्त करतो. या ठिकाणी मी गेला आठवडा संपूर्ण माझ्या मतदारसंघामध्ये पूर होता आणि ती पूरस्थिती पाहत असता पूर्ण आठवडाभर मी मतदारसंघामध्ये होतो. मी अध्यक्ष महाराज आपल्या या माध्यमातून औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून सरकारच्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो की चंद्रपुरातील रहमतनगर, सिस्टर कॉलनी, नगीनाबाग, मोहम्मदिया नगर,
पठाणपुरा, विठ्ठल मंदिर वाड, राष्ट्रवादी नगर आणि लगतची जी गावं आहे वड्यासारखी ही पूर्णपणे पुराने वेढली होती. कालच सन्माननीय अर्थमंत्र्यांनी या ठिकाणी घोषणा केली की ज्या घरांमध्ये पाणी गेलं त्याच्यात त्याला 10,000 रुपये मदत दिली जाणार आहे. ही शासनाच्या वतीने 5,000 होती, ती 10,000 केली. त्याबद्दल मी अर्थमंत्र्यांचं सरकारचं अभिनंदन करतो. परंतु त्यामध्ये एक नियम असा आहे दुसरा की 48 तास जर घरामध्ये पुराचं पाणी असेल तर त्या घराला ती मदत दिली जाते. ही अट बदलवली पाहिजे. अध्यक्ष महाराज 48 तास नाही केवळ 8 मिनिटं जरी घरामध्ये पाणी गेलं तर घरातलं संपूर्ण साहित्य खराब होतं, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खराब होतात, म्हणून ती अट रद्द करावी. दुसरं साधारणतः पुराच्या सखल भागामध्ये राहणारे हे गरीब लोक असतात ज्यांच्याकडे स्वतःच्या नावानी जागा नसते. ती रेव्हेन्यूच्या जागेवर, WCLच्या जागेवर, वन विभागाच्या जागेवर या जागेवर ते घरे बांधून झोपड्या बांधून राहत असतात. म्हणून जी स्वतःच्या मालकीची जागेची जी अट आहे ती सुद्धा रद्द करावी ही शासनाच्या माध्यमातून विनंती करतो. एकच मिनिट अध्यक्ष महाराज. आणि दुसरं अंशतः घर पडल्यामुळं म्हणजे 1-2 भिंती पडल्या तर त्याला केवळ 6,000 रुपये दिले जाते अध्यक्ष महाराज. म्हणून माझी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती असणार आहे ही सुद्धा बदलवत किमान 25,000 रुपये अंशतः पडलेल्या घरांना द्यावी ही विनंती आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी करतो आहे. प्रताप सर नाईक शेवट. प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये कुत्रे, मांजरी, पांढरे उंदीर आणि पाळीव प्राणी महाराष्ट्रातील अनेक नागरिक तसेच काही प्राणी मित्र आपल्या घरामध्ये अथवा मिळेल त्या जागेमध्ये या पाळीव प्राण्यांना आधार घेऊन त्यांचे संगोपन करत असतात. मांजर तसेच श्वान यांची वयोमर्यादाही फार कमी असल्याने किंवा इतर पाळीव प्राण्यांच्या मृत्यूनंतर त्यांचा अंत्यविधी कुठे करावा यासाठी प्राणीमित्र जागा शोधत असतात. ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात जमीन उपलब्ध असल्याने त्या ठिकाणी अशी परिस्थिती उद्भवत नाही. परंतु शहरी भागामध्ये आणि प्रामुख्याने मुंबई नजीकच्या MMR क्षेत्रामध्ये ही समस्या अधिक जटिल होत चाललेली आहे. शहरामध्ये पाळीव प्राण्यांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांना मोकळ्या जागेवर, जंगलात, कचऱ्यात, उकिरड्यावर, खाडीत, तलावांमध्ये किंवा पाण्याच्या डबक्यांमध्ये सुद्धा उघड्यावर टाकले जाते. अध्यक्ष महोदय, महानगरपालिकेने जर त्यांची वेळीच विल्हेवाट लावली नाही तर आजूबाजूच्या परिसरात दुर्गंधी पसरून रोगराईचे प्रमाण देखील मोठ्या प्रमाणात वाढत असते. त्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने नागरिकांना मोठ्या प्रमाणात नाहक त्रासाला सामोरे जावे लागत आहे. अशा परिस्थितीत राज्य शासनाने पाळीव प्राण्यांसाठी आणि प्रामुख्याने कुत्रे व मांजरींसाठी प्रत्येक स्मशानभूमी असू द्या, कब्रस्तान असू द्या किंवा दफनभूमी असू द्या या ठिकाणी यांच्यासाठी स्वतंत्र व्यवस्था करणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, आणि माझ्या ह्या औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपणास मी विनंती करतो की अशा प्रकारे राज्य शासनाने जर GR काढला आणि प्रत्येक महानगरपालिका, नगर परिषद, जिल्हा परिषदांना जर त्या संदर्भात माहिती उपलब्ध करून दिली तर निश्चितपणे पाळीव प्राण्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या ज्या वेदना त्यांच्याबरोबर इतर लोकांना होतात त्या वेदना होणार नाही. अध्यक्ष महोदय, धन्यवाद. चला आता नाही, ऐका आपण सर्व ऐका मी काय बोलतो. हे बघा आज ऐका नारायणराव काय सांगतो ते ऐका ना. ऐका मी काय बोलतोय, तुम्हाला समज मी काय बोलतो ऐकून आले की नाही. हे बघा 5:30 वाजता गिलोटीन आहे, ऐकून घ्या. आणि 5:30 वाजता गिलोटीन असल्यामुळे चर्चेमध्ये आपल्याला अनेकांना त्याच्यामध्ये वेळ मिळणार नाही. त्यामुळे आता काही लोकांचे राहिलेले आहेत औचित्याचे मुद्दे. आपण सन्माननीय अध्यक्षांना विनंती करून ते उद्या सकाळी मांडता येईल. आता आपण चर्चेला सुरुवात करण्याची गरज आहे. 1:30 वाजता आपण ठरवलं होतं की चर्चेला सुरुवात करायची आहे. तरी 20 मिनिटं जास्त घेऊन जास्तीत जास्त सदस्यांना बोलण्याची संधी दिलेली आहे. उर्वरित लोकांनी पुन्हा अर्ज करून आपला द्यावा आणि उद्या पुन्हा विनंती करू आपण अध्यक्षांना की आपण औचित्याचे मुद्दे राहिले उद्या मांडता येईल. सन 2023-24 या वर्षाच्या पुरवणी मागण्या व मतदान दुसरा व शेवटचा नाही 1:50 झाले. हे वाचू. वर केलेला पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडायचा आहे. दैनिक लोकमत मध्ये एक बातमी आलेली आहे आणि त्यामध्ये वेगळ्या सदस्यांना निधी किती मिळाला याची माहिती देण्यात आलेली आहे. त्याच्यात माझ्या नावासमोर जयंत पाटील वाळवा 580 कोटी रुपये आहेत. अध्यक्ष महोदय, असं काही झालेलं नाही. असे काही पैसे माझ्या मतदारसंघात मिळालेले नाहीत. असे पैसे मागण्याचं पत्रही मी कुणाला दिलेलं नाही आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय हा गैरसमज आहे. हे आकडे खरे आहेत असंही मला वाटत नाही आणि त्यामुळे 580 कोटी लोकांचा गैरसमज होईल
की एकाच मतदारसंघात एवढे पैसे कसे काय देण्यात आले. त्यामुळे मी मागणी केलेली नाही आणि हा आकडा मी तपासला तर हा आकडा खरा नाही आणि एवढे पैसे मिळालेले नाहीत. बघा किती मिळाले ते चला चला बसून बोलू नका. किती मिळाले ते साधारणपणाने 20 का 22 कोटी काहीतरी आहेत आणि ते अध्यक्ष महोदय जे आहेत 580 कोटी कुठे आणि मिळालेले निधी अरे बाबा अध्यक्ष महोदय आपण संरक्षण द्या मला. चला चला संपवा जयंत पाटील साहेब संपवा. म्हणून माझा मुद्दा एवढाच आहे की लोकमत मध्ये आलेली बातमी निखालस चुकीच्या माहितीवर आधारित दिसते. 580 कोटी रुपयाचा निधी मिळालेला नाही. त्यामुळं गैरसमज पसरवण्याचं काम अध्यक्ष महोदय या ठिकाणी होतंय आणि त्यामुळं या ठिकाणी कोणत्याही प्रकारे व्हाईट बुक मी तपासलं कोणतेही निधी मिळालेले नाहीत आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय गैरसमज होऊ नये. ओके चला आता आपण पुरवणी मागण्यावर चर्चा आणि मतदान घेणार आहोत. आता ग्रामविकास विभाग, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग, सहकार पणन व वस्त्रोद्योग विभाग, पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग या विभागाच्या पुरवणी मागण्या चर्चेला घेण्यात येतील. विभागाच्या मागण्याचा तपशील व स्वीकृत कपात सूचनाची यादी सदस्यांना टपालखान्याद्वारे वितरित करण्यात आली आहे. कपात सूचना न मांडता मान्य करण्यात आलेल्या कपात सूचनाची उत्तरे माननीय मंत्री महोदय स्वाक्षरीने 30 दिवसाच्या कालावधीमध्ये सदस्यांना पाठवण्याची प्रथा आहे. जुलै 2010 पासून मान्य झाली असल्यामुळे त्यांना कोणतीही कपात सूचना आता मांडणार नाही असे मी गृहीत धरतो. या चर्चेसाठी चर्चा रोधापर्यंत वेळ देण्यात येईल. या वेळेपैकी सत्तारूढ पक्षास संबंधित मंत्र्याच्या उत्तरासह निम्मा वेळ आणि विरोधी पक्षास निम्मा वेळ देण्यात येईल. सदस्य वेळेचे बंधन पाळून मला सहकार्य करतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. प्रत्येक सदस्याने भाषण सुरू करण्याच्या वेळी त्या ठिकाणी विभाग, त्याचबरोबर बाब क्रमांक, पूरक विवरणपत्रातील पृष्ठ क्रमांक याचा उल्लेख करावा. पुरवणी मागण्यावरील चर्चा संबंधित बाबीपुरतीच मर्यादित असल्याने सदस्यांना मूळ अनुदान अथवा मूळ मागणी यावर चर्चा करता येणार नाही. आता आपण चर्चेला सुरुवात करण्यात येत आहे. श्री विक्रमसिंग सावत. महोदय धन्यवाद. अध्यक्ष महोदय 2023-24च्या पुरवणी मागणीच्या संदर्भात बोलण्यासाठी मला संधी दिली. अध्यक्ष महोदय मी प्रथमतः पाणी पुरवठा विभागावर बोलत असताना बाब क्रमांक 277 पृष्ठ क्रमांक 181 वर बोलेन. अध्यक्ष महोदय माझ्या तालुक्यात जवळजवळ 29 गावांना प्रादेशिक नळ पाणी पुरवठा मंजूर झाली होती आणि अध्यक्ष महोदय या संदर्भात ग्रामसभेने ठराव प्राप्त झाले आहेत. तरी त्या ग्रामसभेच्या ठरावानुसार एकही ग्रामपंचायत प्रादेशिक योजना करण्यास तयार नाही आहे. अध्यक्ष महोदय या निमित्तानं मी आपल्यासमोर आपल्या माध्यमातून राज्य शासनाला एवढंच सूचित करेन की या 29 गावांना स्वतंत्र पाणी पुरवठ्याची जी जलमिशन योजनेच्या अंतर्गत करण्यात यावी एवढंच या निमित्तानं मी विनंती करतो. अध्यक्ष महोदय त्याचबरोबर सार्वजनिक आरोग्य विभाग, अध्यक्ष महोदय जत विधानसभा मतदारसंघ हा कायमस्वरूपी दुष्काळी म्हणून ओळखला जातो. या तालुक्यात एकूण 2 ग्रामीण रुग्णालय, जत आणि माडग्याळ अशी रुग्णालय आहेत आणि त्याचबरोबर अध्यक्ष महोदय आहे ना मंत्री महोदय आहेत, नोटिंग घेत आहेत. बोला बोला बोला. ज्येष्ठ मंत्री महोदय उपस्थित आहेत, त्यांना बाकीचे येतात आहे. आपण विभागाचे मंत्री अध्यक्ष महोदय उपस्थित असावे. अध्यक्ष महोदय घेत आहे, नोटिंग घेत आहे, येतात मंत्री पण येतात आहे. काही कोणी वरच्या सभागृहात आहे, कोणी येत आहे, काही येतात आहे. निरोप दिला. चला आता ज्येष्ठ मंत्री आहेत ना, ते नोटिंग घेत आहेत ना. चला बोला. अध्यक्ष महोदय बोला. जत विधानसभा मतदारसंघात 2 ग्रामीण रुग्णालय आहेत.
एक माडग्याळ आणि एक जत. अध्यक्ष महोदय, तिथं कार्यरत असणारी पदं जर विचारात घेतली तर साधारणतः 27 आहेत आणि कार्यरत पदं फक्त 8 आहेत आणि जवळजवळ 19 पदं आज या ठिकाणी रिक्त आहेत. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर जत विधानसभा मतदारसंघात एकूण 9 PSC, या PSCच्या माध्यमातून जवळजवळ 271 या ठिकाणी कार्यरत पद आहेत. पण अध्यक्ष महोदय, 136 पदं या ठिकाणी रिक्त आहेत. त्यामुळं तालुक्यातील रुग्णांना मोठ्या प्रमाणावर गैरसोय होते. त्यामुळं अध्यक्ष महोदय, शासन स्तरावर मी वारंवार याची लेखी पत्र देऊन सुद्धा ही पदं या ठिकाणी भरण्यात आलेली नाहीत. मतदारसंघातील रुग्णालयात होणाऱ्या गैरसोयी बाबतीत नागरिकांचा रोष बघता दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळं याच्यावर तातडीची कारवाई होणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, जत तालुका हा दुष्काळी तालुका आहे आणि या तालुक्यात सहकार विभागावर बोलत असताना एकूण कर्जदार सोसायटी सदस्यांची संख्या जवळजवळ 18,999 आहे आणि शेतकऱ्यांनी कर्ज घेऊन विविध मुदतीमध्ये कर्जाची परतफेड केली आहे. त्यांना शासनाकडून प्रोत्साहनपर योजनामधून 50,000 अनुदान येणे होते. त्यापैकी फक्त 9,097 इतक्याच शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळाला आहे. अध्यक्ष महोदय, 10,602 इतक्या शेतकऱ्यांना अद्यापही याचा लाभ मिळालेला नाही. तो लाभ या ठिकाणी लवकरात लवकर या दुष्काळी तालुक्यातल्या शेतकऱ्यांना आज मिळावा. अध्यक्ष महोदय, जत तालुक्यातील विभागावर बोलत असताना अध्यक्ष महोदय, जत तालुक्यातला दुष्काळी भाग आणि भौगोलिक दृष्ट्या मोठा तालुका आहे आणि या तालुक्यातल्या लोकांना मूलभूत सुविधा पुरवणे हे साधारणतः 25-15, 12-38 आणि 30-54 योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील विकास कामांना चालना मिळावी. या मुख्य हेतू अंतर्गत माझ्या मतदारसंघातील कामांना सन 2021-22 या आर्थिक वर्षासाठी कामांना मंजुरी मिळालेली आहे. परंतु शासन बदलल्यानंतर या कामांना स्थगिती देण्यात आली आहे. सदर कामांचे अत्यंत महत्त्वाचे असून मी या आपल्या माध्यमातून शासनाकडे वारंवार या ठिकाणी पाठपुरावा केलेला आहे. या निमित्तानं ती स्थगिती उठवण्यात यावी एवढी या निमित्तानं आपल्याला विनंती करतो. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, जे अध्यक्ष महोदय, पारधी समाजाच्या उन्हाळ्या पावसाळ्यात उघड्यावर राहत असून यांची लहान मुले वृद्ध प्रकृतीवर विपरीत परिणाम होतो असल्याने शासनाने एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पांतर्गत त्यांच्यासाठी घरकुल योजना जारी केली होती. सन 2011-2012 मध्ये या कालावधीत जत नगर परिषदा हद्दीमध्ये 300 घरकुल या ठिकाणी मंजूर करण्यात आली. पण अध्यक्ष महोदय, ज्या एजन्सीला ही कामं दिली ती साई कन्स्ट्रक्शन ही अर्धवट प्लिंथ लेवलची या ठिकाणी बांधकाम करून ते आज सोडून गेलेले आहेत. आणि अध्यक्ष महोदय, ज्या सुधारित जी 300 घरं आहेत त्या या सुधारित ह्याच्याप्रमाणे त्यांना आज रक्कम मिळणं गरजेचं आहे. जी पहिली रक्कम फक्त 1 लाखानुसार मिळत होती ती आज 2.5 लाखाप्रमाणे मिळण्यात यावी अशी या निमित्तानं मी आपल्याला विनंती करतो. अध्यक्ष महोदय, जत नगर परिषदेमध्ये ज्यांच्याकडून सर्वे नंबर 19 मधील जागेवर बांधकाम करण्यासाठी ना हरकत प्रमाणपत्र सन 2016 मध्ये विलंबाने दिल्याने दरम्यानच्या काळात वीट आणि वाळू याचे भाव वाढल्याने शासन निर्णय आदिवासी विभाग विकास दिनांक 6/1/2017 अन्वये शबरी आदिवासी घरकुल योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील प्रतिकूल रुपये 1,20,000 तसेच शहरी भागातील घरकुलांसाठी प्रति घरकुल 2,50,000 याप्रमाणे निश्चित करण्यात आलेले आहे. तथापि सांगली जिल्ह्यातील जत नगर परिषद अंतर्गत पारधी समाजात बांधवांना घरकुलाचा राज्यातील सर्वात
प्रोजेक्ट जुना आहे, त्यामुळे नवीन दराने या ठिकाणी त्यांना या ठिकाणी घरं बांधण्यास परमिशन द्यावी आणि याच्यावर लवकरात लवकर या निमित्तानं कारवाई करावी अशी या निमित्तानं मी शासनाला विनंती करतो. धन्यवाद अध्यक्ष. सन्मान्य सदस्य सचिन कल्याण शेट्टी. अध्यक्ष महोदय, धन्यवाद. मला पुरवणी मागणीच्या चर्चेवर बोलण्यास आपण संधी दिली. अध्यक्ष महोदय, मी प्रथमतः ग्रामविकास विभागावर बोलणार आहे. बाब क्रमांक 159, 164, पुष्ट क्रमांक 99, 107. अध्यक्ष महोदय, ग्रामविकास विभागाच्या 2 प्रमुख मुद्द्यावर मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, आपण सगळीकडे म्हणजे स्मार्ट व्हिलेजची संकल्पना आता हळूहळू पुढे येत आहे. स्मार्ट व्हिलेजची संकल्पना पुढे नेत असताना आपण ग्रामपंचायतीला सिमेंट रस्ते गटारी देऊन नुसतं ग्रामपंचायती ते गाव स्मार्ट होत नाही. अध्यक्ष महोदय, महापालिकेच्या नगरपालिकेचे टाउन प्लॅनिंग प्रॉपर केलं जातं आणि त्या टाउन प्लॅनिंगच्या रचनेनुसार नगरपालिका महापालिकेचं सगळं डेव्हलपमेंट होत असतात. अध्यक्ष महोदय, ग्रामपंचायतीला खरोखर आपल्याला स्मार्ट करायचे असतील, एक आदर्श ग्रामपंचायती करायची असतील तर ह्याचंही प्रॉपर टाउन प्लॅनिंग होणं गरजेचं आहे. तसे प्लॅनिंग ऑफिसर तालुका स्तरावर प्रत्येक तालुक्याला शासनाने देणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी एखादा बिल आणून कायदा करून बजेटमधून तरतुदी व्हावी अशी मी शासनाला विनंती करतो. अध्यक्ष महोदय, दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे काय, जिल्हा परिषद शाळेची परिस्थिती आज एवढी बिकट झालेली आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये जवळपास 800 शिक्षक आज कमी आहेत आणि कित्येक शाळा शिक्षकांच्या अभावी एक शिक्षकी द्विशिक्षकी शाळा होऊन बसल्या आहेत. अध्यक्ष महोदय, शाळा चालवत असताना इमारती दिलो, ग्राउंड दिलो, त्यांना दप्तरं दिले, त्यांना माध्यान्ह भोजन दिलं, पुस्तकं दिले, एवढ्याने शिक्षण पूर्ण होत नाही. अध्यक्ष महोदय, शिक्षण पूर्ण होण्यासाठी जी शिक्षकांची आवश्यकता असते ती सध्या खूप शॉर्टेज. माझे मंत्री महोदयांना विनंती आहे, आपण या गोष्टीला गांभीर्याने पाहावं आणि तत्काळ शिक्षकांची भरती करून ह्या जो शॉर्टेज आहे, शिक्षकांची संख्या कमी आहे, हे आपण भरून काढावं. अध्यक्ष महोदय, सामाजिक न्यायावर आता बोलताना बाब क्रमांक 171 ते 178, पोस्ट क्रमांक 113 ते 117. अध्यक्ष महोदय, सामाजिक न्यायाच्या वतीनं जे ऑफिस चाललं जातं, जात पडताळणी ऑफिस, जात पडताळणी करत असताना शासनाकडून असं नियम घालून दिले आहेत की निवडणुकीला उभं राहिले, 10वी 12वीच्या वेळी, नोकरीच्या वेळी, विशिष्ट गोष्टीच्या वेळी जात पडताळणी करून घेत आहेत. अध्यक्ष महोदय, नेमकं यावेळी गडबड काय होती, जेव्हा आपण निवडणुकीला उभारतो, एखादा ऍडमिशन असतो, नोकरीचा विषय, त्यावेळी आपण फॉर्म भरून देतो आणि जात पडताळणी लवकर होत नाही, प्रशासनावर प्रेशर येतो आणि अशा वेळी जात पडताळणी लांबत जाते. तर हा नियम कशासाठी घातला माहित नाही. अध्यक्ष महोदय, पण माझी विनंती आहे सरकारला, जात पडताळणी एखादा ओबीसी, SC, ST कुणी असो, त्या व्यक्तीला जेव्हा वाटेल तेव्हा तो जात पडताळणी करून घ्यायला पाहिजे आणि एकदा जात पडताळणी झाली की त्याला आयुष्यभर ते कधीही वापरता येईल. अध्यक्ष महोदय, पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभागावर बोलताना बाब क्रमांक 271 आणि पुष्ट क्रमांक 181 पाणी. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय इथे उपस्थित आहेत, मला त्यांना विनंती आहे की जलजीवन मिशन हा एक मोठा जगातला सगळ्यात मोठा पाणी पुरवठ्याचा प्रकल्प आहे. हर घर हर गाव जल हर घर नल ही संकल्पना प्रधानमंत्र्यांची, एवढी मोठ्या योजना होत असताना, एवढे पैसे देत असताना मोठ्या प्रमाणात एक ठेकेदार 10 कामं घेणं, कामं वेळेवर पूर्ण न करणं, कामं नुसतं वेळेवर पूर्ण नाही केलं तर क्वालिटीही देत नाहीत. विशेषतः मंत्री महोदय, आपल्याला एक गोष्ट निदर्शनास आणू इच्छितो, MJP प्रमाणित केलेले काही पाईप कंपन्या आहेत, त्याच पाईप कंपन्या वापरा म्हणून आपण सांगितलेलं आहे. पण मंत्री महोदय, अध्यक्ष महोदय, MJP प्रमाणित केलेले सुद्धा काही कंपन्या निकृष्ट दर्जाच्या आहेत. त्या सगळ्या पाईप्सचे क्वालिटी कंट्रोल एक वेगळं ऑडिट करायला पाहिजे. एवढी मोठी रक्कम पुन्हा त्या ग्रामपंचायतीला आपण देऊ शकत नाही, म्हणून ह्या सगळ्या कामांचं एक चांगलं ऑडिट, एक पथक नेमून पाईप असतील त्याचे खोलीकरणचं सगळं दर्जा तपासायला पाहिजे. कारण एवढं खर्च मेंटेनन्स नंतर ग्रामपंचायतीला कधीच होणार नाही.
ठेकेदार गुणवत्तेकडे दुर्लक्ष करत आहात, तर मंत्री महोदयांनी आपल्या उत्तरात ह्या गोष्टीचा विचार करून निर्णय करावा अशी मी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, शेवटचा मुद्दा माझा जो सार्वजनिक आरोग्याचा आहे, बाब क्रमांक 195, पोस्ट क्रमांक 128. अध्यक्ष महोदय, अक्कलकोट शहरामध्ये जो ग्रामीण रुग्णालय होता त्याला नुकतंच शासनानं उपजिल्हा रुग्णालय म्हणून त्याची दर्जोन्नती केलेली आहे. अक्कलकोट म्हणजे राज्यभरातील लोक, म्हणजे प्रॉपर अक्कलकोटचे तर आहेतच, पण राज्यभरातील भक्त लोक पण अक्कलकोटला येतात, मोठ्या प्रमाणात यायची संख्या आहे. त्यामुळे तिथलं ग्रामीण रुग्णालय उपजिल्हा रुग्णालय केलं, ह्या बाबतीत मी मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय, आरोग्यमंत्री महोदय यांचा आभार व्यक्त करतो. पण त्याच्यासाठी निधीची तरतूद करणं गरजेचं आहे, तेही तरतूद करण्यात यावी अशी मी मंत्री महोदयांना आपणाकडून विनंती करतो. आणि मला बोलण्यास संधी दिली त्याबद्दल अध्यक्ष महोदय धन्यवाद. सन्माननीय सदस्य बाबासाहेब पाटील. अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी ग्रामीण विकास, सामाजिक न्याय, सार्वजनिक आरोग्य विभाग, सहकार आणि पाणी पुरवठा स्वच्छता बाब क्रमांक 277, प्रश्न क्रमांक 181 वर मी माझं मत मांडण्यासाठी, चर्चा करण्यासाठी मी उभा आहे. पाणी पुरवठा योजना 2017 मध्ये महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगर उत्थान महाजन योजनेअंतर्गत 44.52 कोटी मंजूर झालेले होते. काम पूर्ण झालं 2019-20 मध्ये अहमदपूर शहरामध्ये, परंतु सदरील योजनेचे काम अतिशय निकट झालेले आहे. अजूनही या शहरामध्ये महिन्याला पाणी पुरवठा होतोय. त्या गुत्तेदाराला ब्लॅक लिस्ट मध्ये टाकलं तरी त्याचा काही परिणाम झाला नाही. अजूनही त्या गावामध्ये, अहमदपूरमध्ये एवढी मोठी पाणी पुरवठा योजना करून सोर्सला इतकं मोठं पाणी आहे तिथे. या योजनेमुळं अहमदपूरच्या जनतेचे खूप हाल होत आहेत. गुत्तेदाराचा तर कहरच झाला साहेब. आणि त्यावेळेसच्या अधिकाऱ्यांनी मॅनेज करून डिपॉझिट हे कधी द्यायचं असतंय, काम संपल्यावर डिपॉझिट द्यायचं असतंय, पण त्यांनी मॅनेज होऊन त्या ठिकाणी डिपॉझिट अगोदरच देऊन टाकलंय. त्यांना काही काम उशिरा करतायत म्हणून सतत बैठका आम्ही लावल्या. 49 लाख रुपयाचा दंड त्या ठिकाणी लावला होता. त्यावेळेसचे जिल्हाधिकारी त्यांनी हा दंड माफ केला. त्यांना करायचा अधिकार आहे का मला माहिती नाही, पण कशामुळे हा दंड माफ केला आणि लावला होता कशाचा दंड, याची शानिशा या ठिकाणी झाली पाहिजे. त्यांनी आता सांगितलं आमच्या कलसेटीने, त्या ठिकाणी PMGSYच्या यंत्रणेमार्फत आपण हे सगळे कामं करतो, परंतु त्याची डेप्थ जेवढी दिलेली आहे त्याच्यामध्ये पाईपलाईन खोदल्यानंतर त्या गावामधली सुंदरता, सिमेंट रस्ते एवढे मोठे झाले होते. अनेक गावामध्ये सिमेंट रस्ते झालेले, त्याचं विद्रुपीकरण करण्याचं काम या वॉटर सप्लायने महाराष्ट्रात केले. त्याच्यामध्ये इन्क्लुडिंग आहे अध्यक्ष महाराज की पाईपलाईन ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस ती पाईपलाईन झाल्यावर त्याच्यावरचा सिमेंट कॉन्क्रीटचा लेअर त्या कॉन्ट्रॅक्टरनं करून द्यायला पाहिजे, परंतु हे फार काही केलेलं दिसत नाही. काही ठिकाणी दिसतंय, काही ठिकाणी मॅनेज करून पैसे उचलून घेऊन हे गुत्तेदार मात्र त्यांची स्वतःची पोळी भाजून घेण्यामध्ये तथ्य झालेले आहेत. आताच त्यांनी सांगितलं संयुक्तिक पाणी पुरवठा योजनेच्या संदर्भामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये माझे चुलते ज्यावेळेस आमदार होते त्यांनी 52 खेडी एक योजना केली होती, नळेगावमध्ये झाल्यात. पण आमचा सगळ्याचा अनुभव असा आहे आणि आपला बी आहे की 3-4 गावाच्या योजना म्हणून त्या ठिकाणी फिजिबली करण्यासाठी आपण करतो, पण त्याचा दुष्परिणाम एखादी गाव जर पाणीपट्टी किंवा वीज बिल नाही भरलं तर ही योजना थकबाकीत जाते आणि मग त्याचा मात्र विद्युत पुरवठा कमी केला जातोय, खंडित केला जातोय आणि मग मात्र त्या सगळी योजना असून पाणी सोर्सला आहे, पाणी पुरवठा होऊ शकतोय, पण वीज बिल लाखो रुपयाचं, करोड रुपयाचं आल्यामुळं ते सगळे एकत्र न आल्यामुळे ते पाणी पुरवठा होऊ शकत नाही. त्याच्यासाठी माझी शासनाला विनंती आहे
की आता आपण काही ठिकाणी वैयक्तिक पाणी पुरवठा योजना करतोय, तसंच या नळेगावमध्ये जे मोठं धरण आहे आमच्या तालुक्यामध्ये, चाकूर तालुक्यात, त्या गावात 16 गावाला एक योजना पाणी पुरवठा केली होती. बाकीचे खेड्यातले लोक त्यांना सहकार्य ग्रामपंचायत करत नाही. उलट पावसाळ्यामध्ये त्यांचे जे काही विंधन विहिरी आहेत ते चार्ज होतात आणि ते लोक त्यावेळेस म्हणतात आता आम्हाला पाण्याची गरज नाही. हे जरी खरं असलं तर हा वाटा सगळ्यांनी भरला तर ही योजना चालू होऊ शकते. म्हणून नळेगाव हे तालुका जरी नसला तर तालुक्या एवढंच गाव आहे, लोकसंख्या मोठी आहे, 17 मेंबरची ग्रामपंचायत आहे, बागायती एरिया आहे, बाजारपेठ मोठी आहे आणि उशाला पाणी आहे. पण हे पाणी त्या गावाला भेटू शकत नाही. म्हणून नळेगावसाठी स्वतंत्र पाणी पुरवठा योजना करावी. आणि ह्या गावांना आता दुसरं आमच्याकडे किनगाव म्हणून गाव आहे, होटीमधून त्याला पूर्वीच्या कालखंडामध्ये पाणी पुरवठा योजना केली होती. मग काही प्रॉब्लेम आल्यावर दुसरी पाणी पुरवठा मंजूर केली आणि मग तिथल्या काही लोकांनी ती पाणी पुरवठा अडवायचं काम केलं. कारण आपला जो महत्वाचं काम आहे ते आपण अगोदर पिण्यासाठी पाणी देतो आणि नंतर सिंचनाला देतो. त्याच्यासाठी वेगळं आरक्षण करण्याची गरज नाही. त्याच्यामध्ये देखील शासनाने लक्ष घालून किनगावची देखील पाणी पुरवठा मंजूर झालेली आहे, वैयक्तिक केलेली आहे. त्याला देखील काम शासनानं करून घ्यावं आणि नळेगावला वैयक्तिक पाणी पुरवठा करून या मोठ्या गावाला आपण सर्वांनी शासनाने सहकार्य करावं. दुसरं आहे आरोग्याच्या संदर्भामध्ये. आज आरोग्याच्या संदर्भामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये 2 तालुके आहेत, एक अहमदपूर तालुका आणि एक चाकूर तालुका. 2009ला मी आमदार होतो त्यावेळेस ट्रॉमा केअर सेंटर अहमदपूरला मंजूर केलं. आज मोठमोठे हायवे झालेत, इकडून जाणारा औरंगाबादला हायवे झालाय, मुंबई ते नागपूरला जाणारा हायवे झालाय, तिथूनच आमचा हैदराबाद, निजामाबाद, आदिलाबादला झालाय. ट्रॉमा केअर सेंटर करायची कल्पना कुठून आली तर हायवेच्या लोकांना, आपल्या ड्रायव्हर लोकांना अजून त्याचं ज्ञान नाही. तशा प्रकारचं आपले जे पायलट आहेत त्यांना शिक्षण दिलं जात नाही. स्टेअरिंग चालवा धराय आली, गेअर टाका आली म्हणजे तो माणूस कोणीही आपल्या हायवेवर जाऊ शकतो, ही आपली कल्पना आहे. समृद्धीचं आपण ऐकतोय, कितीतरी अपघात झालेत. काय कारण आहे? आपण जर इतर देशामध्ये बघितलं तर सगळ्यात तिथं अवघड काम कोणतं असेल तर ड्रायव्हिंग लायसन्स आहे. त्याच्या 2-3 परीक्षा आहेत. ओव्हर टाइम काम करू देत नाहीत आणि करत नाहीत. आपल्याकडं 15-15 तास, 18-18 तास जर एक ड्रायव्हर गाडी चालवत असेल मग शेवटी त्याला डोळा लागतोय आणि त्याच्या एका चुकीमुळं किंवा मग मद्यपान करतात, मद्यपान करून गाडी चालवणं गुन्हा आहे. हे सगळं कायद्यावर आहे, कागदावर आहे, पण अंमलामध्ये नाही. त्याच्यासाठी ट्रॉमा केअर सेंटरची निर्मिती शासनाने केलेली आहे. आज 9 पासून त्या ठिकाणी काही इमारतीचं काम झालंय, इमारत झालंय, पण त्याच्यामध्ये आमच्याकडे अजून इक्विपमेंट नाहीत आहे, त्याच्यासाठी लागणारा स्टाफ नाही आहे. म्हणून शासनाला मला विनंती करायची आहे की एवढा मोठा खर्च करून त्या ट्रॉमा केअर सेंटरमध्ये जर अशा अपघात झालेल्या लोकांना जर तातडीने सेवा भेटली तर कितीतरी लोकांचा प्राण वाचू शकतंय. याच्यामध्ये आरोग्य विभागाने लक्ष घालून सहकार्य करावं अशी मागणी आहे. काल परवाच आपण आपल्या सरकारच्या काळामध्ये रोकडा सावरगावला एक आपण प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर केलं. मी जिल्हा परिषदला 3 टर्म काम केलं अध्यक्ष महाराज. हे माझं कौतुक सांगायसाठी नाही, सरकारची कल्पना लोकांचा सहभाग राहावा ही चांगली कल्पना आहे. आणि मग कोण जागा देते? जागा मोफत घेण्यासाठी गावचा कोणतरी मोठा मालक, जमीन जास्त असली तर मग त्यानं म्हणते 1 किलोमीटर माझी गायरांच्या जवळ जमीन आहे, ते घ्या तुम्हाला 2 एकर. आपल्याला वाटतंय आपण मोफत घेतलो, लोकांचा सहभाग झाला, पण त्याचा परिणाम आपल्या शासनावर किती होतोय साहेब? त्याच्यासाठी लाईट न्यावं लागते, त्याच्यासाठी पाईपलाईन करावं लागते, त्याच्यासाठी रोड करावं. ह्याचा सगळं जर खर्च धरला तर गावामध्ये पैसे देऊन जागा घेतली आणि मग आपल्या तक्रारी जनतेच्या येतात की अधिकारी राहत नाहीत. कोण आहेत ना मेडिकल ऑफिसर? आपलेच जाव आहेत ना, आमदाराचे जाव आहेत, मोठमोठे अधिकारी जाव आहेत. जंगलामध्ये कोण राहणार आहे? आणि मग ह्या कंप्लेंट्स वाढतात. तर सरकारने असं धोरण ठरवावं. साहेब बोल द्या ना मला, 1-1 घंटा ती लोक बोलते. बघा, आज आपल्याला ऐकून घ्या, आज आपल्याला वेळ वाढवता येणार नाही. 5:30ला गिलोडीने ऐकून घ्या, समजून घ्या. काल आपण रात्री 10:30-11 पर्यंत चालवलंय. आज 5:30ला गिलोडी नसल्यामुळे
जे राहतील ते सदस्य राहून जातील. माझी विनंती आहे की सर्वांनी थोडक्यात मुद्दे सांगितले तर सर्वांना संधी मिळेल, हा माझा उद्देश आहे. बोला. तुमचं मान्य आहे सर, कधीतरी बोलतोय आम्ही. एक एक घंटातील लोक बोलायला त्यांना काहीच बोलत नाही, तेच लोक लक्ष वेधेवर बी तेच. आपण बोला मुद्दे मांडा. म्हणून मंजूर केलंय रोकडा सावरगावला प्राथमिक आरोग्य केंद्र, त्याला निधी द्यावा. आणि अजून 3 ठिकाणी मतदारसंघामध्ये पॉप्युलेशन आहे, अंतर आहे, खंडाळीला द्यावा, उजळमचा प्रस्ताव आलाय, शेळगावचा आलाय. ह्या तिन्ही गावाला आपण प्राथमिक आरोग्य केंद्र देऊन आम्हाला सहकार्य करावं. किनगाव हे देखील गाव तालुका एवढंच आहे, तिथे सगळी इमारत झाली आहे. फक्त आता तिथं काही स्टाफ लागणार आहे आणि ग्रामीण रुग्णालय दिलं. 50 गावं आहेत त्याच्या बाजूनं, तर ग्रामीण रुग्णालय त्या ठिकाणी देऊन सरकारने आम्हाला उपकृत करावं अशी आपल्याला विनंती करतो. आणि आम्हाला संधी दिल्यात अध्यक्ष साहेब, त्याबद्दल तुमचे आभार मानून माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. सन्माननीय सदस्य भरत शेठ गोगावले, श्री संजय गायकवाड. अध्यक्ष महोदय, आजच्या पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाच्या मागणी क्रमांक बाब क्रमांक 1277 आणि बाब क्रमांक 2 पेज क्रमांक 181, 82, 277 जल जीवन अभियानाच्या अंमलबजावणी करता माझ्या मतदारसंघामध्ये मोताळा तालुक्यातील प्रादेशिक योजना कोथळी आणि 7 गावं ही गेल्या अनेक दिवसापासून बंद पडलेली आहे. जवळपास या योजनेला 25 वर्ष पूर्ण त्या ठिकाणी झाले. MGP मार्फत ही योजना त्या ठिकाणी कार्यान्वित झाली आहे, पण तेथील कर्मचारी सेवानिवृत्त झाले आणि केवळ एका कर्मचाऱ्याच्या भरोशावर ही योजना त्या ठिकाणी चालू आहे. आणि तिच्या मेंटेनन्स करता निधी नसल्यामुळं ही योजना आज त्या ठिकाणी मृत अवस्थेत आहे. म्हणून सदर योजना पूर्वीप्रमाणे कार्यान्वित करण्याकरता त्या ठिकाणी आपल्याला शासनाने निधी उपलब्ध करून देण्यात यावा. त्याच पद्धतीनं याची सगळी जी प्रक्रिया आहे ही कंत्राटी पद्धत जी आहे ती ई-निविदा करावी अशी मागणी मी या अनुषंगाने आपणाशी करत आहे. अध्यक्ष महोदय, बुलढाणा जिल्ह्यातील तसेच राज्यातील जल जीवन मिशनअंतर्गत किंवा अन्य योजनांतर्गत वेगवेगळ्या गावांमध्ये पाणी पुरवठ्याच्या ज्या योजना सुरू आहेत, परंतु ग्रामीण भागामध्ये पाणीपट्टीची वसुली होत नाही, टॅक्सची वसुली होत नाही. पर्यायानं कुठल्याही गावामधून वसुली होत नसल्यामुळे MSCBचं बिल भरल्या जात नाही. अनेक योजना ह्या 10, 15, 20 गावांच्या एकत्रित आहेत. काही गावांना त्या पाण्याची गरज नसते, तिकडनं वसुली येत नाही आणि दुर्दैवानं मग पैसे न भरल्यामुळे ह्या योजना MSCB लाईन कट करते आणि बाकी लोकांना पाणी मिळत नाही. बरं, 25 गावापैकी जर 4 गावांनी पण त्याचा उपयोग नाही घेतला तर शिक्षा मात्र सर्वच गावांना सारखी मिळते. आणि म्हणून महाराष्ट्रभर माझ्या मतदारसंघ जिल्ह्यासह जर आपण या ठिकाणी सौर ऊर्जेच्या म्हणजे सौर प्रकल्प या योजनांना लागू केले आणि हे सौर प्रकल्पाच्या आधारावर ह्या पाणी पुरवठा योजना जर चालू केल्या तर निश्चितपणे हा MSCBचा खर्च हा त्या ठिकाणी वाचेल आणि ह्या योजना बंद पडणार नाही. आणि त्यामुळे लोकांना जे काही दूषित पाणी प्यावं लागतं आणि त्याच्यामुळे त्यांना ज्या काही आजाराला बळी पडावं लागतं तर ह्या सगळ्या गोष्टी होणार नाही. आणि म्हणून ह्या सगळ्या योजनांना सौर प्रकल्प उभारून त्यावर चालू करण्यात यावं अशी माझी या ठिकाणची मागणी आहे. पाणी पुरवठा स्वच्छता विभागामध्ये गेल्या 10 वर्षापासून कंत्राटी पद्धतीने जे कर्मचारी काम करतात, अजूनही त्या लोकांना आपण 10 वर्षामध्ये त्यांना कायम सेवत केलं नाही किंवा त्या लोकांना वेतनवाढ देखील दिली नाही. आणि मग अशा लोकांना कायम सेवत जर केलं तर ती सेवा त्या ठिकाणी चांगली देऊ शकतात. ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून कोविड-19 महामारीच्या काळात मृत पडलेल्या ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थेतील कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना सानुग्रह अनुदानाची मागणी माझी या अध्यक्ष महोदय आहेत. बाब क्रमांक 160 आणि प्रांत क्रमांक 104 बुलढाणा जिल्हा परिषद व आरोग्य विभागाच्या बरेच कर्मचारी या कोरोनाच्या काळामध्ये मृत्युमुखी पडले. अजूनही त्या कर्मचाऱ्यांना शासनाने जे काही अनुदान जाहीर केलं ते प्रलंबित आहे, ते मिळालं नाही, ते देण्याची देखील मागणी या ठिकाणी करत आहे. 25-15 हा निधी संपूर्ण ग्रामीण भागामध्ये सर्व सन्मानित सदस्य जिल्हा परिषदच्या माध्यमातून राबवतात. मागच्या वेळी पण मी हा विषय त्या ठिकाणी अधिवेशनात मांडला होता. या 25-15 जिल्हा परिषदला काम करणारे जवळपास 16 टेबल असतात. 16 टेबल फिरता फिरता त्या फाईला एकाच ऑफिसमध्ये एकाच प्रिमायसिसमध्ये 4-6 महिने लागतात
आणि प्रत्येक ठिकाणी आर्थिक देवाणघेवाणाचे विषय त्या ठिकाणी होतात आणि म्हणून खूप लेंथली प्रतिक्रिया 25-15 झालेली आहे. जसं PWD मध्ये 1-2 टेबलवर आपण सगळी प्रक्रिया पूर्ण करतो आणि ताबडतोबीने तिथे सगळी कार्य मागे लागतात, तीच पद्धत आपण जिल्हा परिषदेला देखील लागू करावी, जेणेकरून ह्या योजनेची किंवा इतर योजनेची कामं ही त्या ठिकाणी कमी वेळेत करता येतील. ही देखील माझी या ठिकाणची मागणी आहे. अध्यक्ष महोदय, सहकार आणि वसतिच्या माध्यमातून माझी विनंती आहे की आमचा हा मोताळा तालुका किंवा बुलढाणा हा सोनं पिकवणारा बेल्ट म्हणून प्रसिद्ध आहे. पांढरं सोनं म्हणजे कापूस आमच्याकडे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पिकवला जातो आणि म्हणून त्या भागामध्ये सूतगिरणी, त्या भागामध्ये जिनिंग, त्या भागामध्ये टेक्सटाईल पार्क हे सगळं त्या ठिकाणी जर असलं तर निश्चितपणे शेतकऱ्यांना आपला माल त्या ठिकाणी देता येईल आणि जिनिंग नंतर स्पिलिंग आणि पुढे कपडा अशा प्रकारची प्रक्रिया करून शेतकऱ्यांच्या कापसाला चांगला भाव त्या ठिकाणी देता येईल. तर आमच्या तालुक्यामध्ये आपण सूतगिरणी आणि जिनिंगच्या देखील मान्यता द्यावी ही मागणी या निमित्ताने करतो आणि मला बोलण्याबद्दल संधी दिली आपले धन्यवाद मानतो. सन्माननीय सदस्य सुभाष धोटे. अध्यक्ष महाराज, पुरवणी मागण्यावर चर्चा करत असताना मी आपल्यासमोर उभा आहे, परंतु पुरवणी मागण्या सादर करत असताना काही विशिष्ट आमदाराच्या मतदारसंघामध्ये विशेष करून त्यांना मेहरबानी केलेली आहे आणि काही उजव्या तुमच्या डाव्या बाजूला बसणाऱ्या आमदाराकडे जसं थोडीशी वक्रदृष्टी केली आहे, याबद्दल सुद्धा शासनाचं लक्ष वेधतो. अध्यक्ष महाराज, ग्रामविकास विभागावर चर्चा करत असताना बाब क्रमांक 160 पृष्ठ क्रमांक 105 वर जी कोविडमध्ये जी महामारी झाली होती आणि त्या महामारीमध्ये जे लोक मृत पावले होते त्यासाठी अनुदान म्हणून 25 कोटीची तरतूद करण्यात आली होती. परंतु चंद्रपूर जिल्ह्यातील विशेषतः माझ्या राजुरा मतदारसंघातील विविध ग्रामपंचायतमधील पोलीस पाटील आणि कर्मचाऱ्या कुटुंबांना अजूनही सानुग्रहाची रक्कम मिळाली नाही आहे, तर ती शासनाने ताबडतोबीने त्यांना देण्यात यावी ही आपल्या मार्फत विनंती करतो. त्याचप्रमाणे पृष्ठ क्रमांक बाब क्रमांक 162 आणि पृष्ठ क्रमांक 106 ग्रामीण भागातील गावांतर्गत ज्या मूलभूत सुविधासाठी जो 25-15 निधी देण्यात आला होता आणि तो निधी दिल्यानंतर काही भागामध्ये काही कामाचे टेंडर होऊन वर्क ऑर्डर होऊन फक्त आदेश देणं बाकी होते किंवा काही ठिकाणी आदेश देण्यात आले होते, पण असे सगळे कामं स्थगित केले असल्यामुळे ग्रामीण भागातील जनतेमध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. माझी विनंती आहे की पर्चा हाऊसमध्ये माननीय उपमुख्यमंत्री बोलत असताना 2 दिवसापूर्वी त्यांनी सांगितलं की अनेक लोकांचे आम्ही अनेक आमदाराचे स्टे वेकेट केलेले आहे. तर माझी आपल्यामार्फत माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री यांना विनंती आहे की जे काही आता 25-50 आमदार राहिले असतील तर त्यांचे काही कंत्राटाने कामं घेतले पण ते अजूनपर्यंत पूर्ण झाले नाही. उदाहरणार्थ खांबाळा ते वेरूळ चिंचाळा रस्ता प्रमुख जिल्हा मार्ग 24 ते प्रमुख जिल्हा मार्ग 54, चेकलिखतवाडा ते पिंपळगाव डोंगरगाव वेरूळ सिंधी रस्ता, इतर जिल्हा मार्ग 139 हातलोनी रस्ता आणि त्याचप्रमाणे राष्ट्रीय महामार्ग 350 353 बी करंजी ते खराडपेठ रस्ता ही अनेक दिवसापासून कामं अपूर्ण पडलेली आहेत. अध्यक्ष महाराज, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत वरुड ते साखरवाई, प्रमुख राष्ट्रमार्ग वनसळी ते कारगाव, नांदगाव ते जैतापूर व कडोली ते गडोली ही सुद्धा कामं अजूनही अपूर्ण पडलेली आहेत. अध्यक्ष महाराज, या सगळ्या कामाविषयी शासनाची आणि कंत्राटदाराची 2-3दा भेट घेऊन मान्य सचिवांशी चर्चा केली, परंतु अपुरा निधी असल्यामुळे ती कामं पूर्ण होत नाही आहे. तरी माझी आपल्या मार्फतीने ग्रामविकास विभागाच्या सचिवाला किंवा लोकांना विनंती आहे की ह्या संपूर्ण कामाची चौकशी करण्यात यावी व जो काही निधी कंत्राटदाराला अपुरा पडत असेल तो निधी देऊन ते कामं पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करावा. अध्यक्ष महाराज,
बाब क्रमांक 164 व पृष्ठ क्रमांक 107 वर ग्राम विकास विभागांतर्गत जो काही राज्य पुरस्कृत आवास योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या ग्रामीण गृहनिर्माण अभियंता, ज्याला आपण RHE म्हणतो, RHE, यांना गेल्या 9 महिन्यापासून मानधन मिळालं नाही. अध्यक्ष महाराज, राज्यात जवळपास 1600 RHE अभियंते कार्यरत असून यांच्यावर अवलंबून असलेल्या अभियंत्याच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आलेली आहे. अध्यक्ष महाराज, त्या संदर्भामध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी, प्रकल्प संचालक यांना वेळोवेळी निवेदन देऊन सुद्धा त्यांना अजूनपर्यंत त्या RHE लोकांना मानधन देण्यात आले नाही आहे. मला आपल्याला विनंती करायची आहे, हे संपूर्ण RHE जे दर महिन्याला त्यांना 35,000चं मानधन देण्यात यावे व त्यांना त्यांच्या जे कुटुंबावर होणारी उपासमार आहे ती शासनाने दूर करावी अशी मी आपल्याला विनंती करतो. अध्यक्ष महाराज, सामाजिक न्याय विभागाअंतर्गत चर्चा करत असताना ज्या बाब क्रमांक 170 व पृष्ठ क्रमांक 173 राज्यामध्ये जे 10वी मध्ये 90% जास्त गुण ज्यांनी उत्तीर्ण होणारे विद्यार्थी आहे त्यांना बार्टी तर्फे नीट व JEE मध्ये प्रवेशाचे परीक्षण देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. पण सदरू निर्णयाची अजूनपर्यंत अंमलबजावणी न झाल्यामुळे ते सगळे विद्यार्थी वंचित आहे. त्याची पण शासनाने दखल घेण्यात यावी. अध्यक्ष महाराज, बाब क्रमांक 181 ते 189 पृष्ठ क्रमांक 119 ते 122 यामध्ये अध्यक्ष महाराज श्रावण बाळ सेवा योजना, संजय गांधी योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय उद्यापन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती योजना व केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिवंगत निवृत्ती वेतन योजना या संपूर्ण पुरस्कृत राष्ट्रीय योजनेमध्ये जे शासनाने 1000 ते 500 म्हणजे 1500 पर्यंत वाढ केलेली आहे, यासाठी ह्या सगळ्या लाभार्थ्यांना 5,000 रुपयांपर्यंत त्यांना वाढ करण्यात यावी अशी मी आपल्या मार्फतीने विनंती करतो. अध्यक्ष महाराज, एक महत्त्वाचा विषय सामाजिक न्याय विभागाचा आहे. हा जो आरक्षण उपवर्गीकरणची मागणी ही महाराष्ट्रातील किंवा देशातील मातंग समाजाचीच नाही, तर संपूर्ण देशातील जो SC प्रभागात मोडणाऱ्या 1318 जातीपैकी जवळपास 1200 जातीची आहे. अध्यक्ष महाराज, यासाठी आंध्र प्रदेश, कर्नाटक, तामिळनाडू, पंजाब, हरियाणा आणि महाराष्ट्र आघाडीवर आहे. या सर्व राज्यामध्ये मागणीसाठी ऐतिहासिक आंदोलन झाली. मागच्या आठवड्यामध्ये आपल्या मंत्रालयावर सुद्धा राज्यातील मातंग समाजाच्या लोकांचा आझाद मैदानावर धरणे आंदोलन झालं होतं. तर त्या धरणे आंदोलनामध्ये सुद्धा काही आमच्या नेते मंडळांनी भेट घेतली होती. माझी आपल्याला विनंती आहे, या आरक्षणाच्या उपवर्गीकरणाची मागणी महाराष्ट्र राज्यातूनही 99 होत आहे, मात्र याबाबत आजपर्यंत निर्णय झाला नाही आहे. तरी या मातंग समाजाच्या मागणीवर विशेष लक्ष देऊन शासनाने ही मागणी पूर्ण करावी अशी आपल्या मार्फत मी शासनाला विनंती करतो. अध्यक्ष महाराज, प्रधानमंत्री आवास योजनेकरता शहरीमध्ये आणि ग्रामीणमध्ये फरक केलेला आहे. ग्रामीण भागामध्ये आपल्याला 2.5 लाखाचं अनुदान मिळते घर बांधण्यासाठी. ग्रामीण भागामधील 2 किलोमीटरवर जर शहर जर असलं त्याला 1,70,000 रुपये मिळतात. तर त्यामुळे हा सुद्धा भेदभाव दूर करून दोन्ही लोकांना अनुदान देण्यात यावं अशी विनंती करतो. अध्यक्ष महाराज, एक आरोग्य विभागांतर चर्चा करत असताना शेवटचा मुद्दा घ्या. शेवटला मुद्दा, ग्रामीण रुग्णालय माझ्या मतदारसंघातील गोंडपिंपरी या ग्रामीण रुग्णालयामध्ये 30 खाटाचं रुग्णालय होतं. 82 साली हे रुग्णालयाचं काम झालं होतं. परंतु आता स्ट्रक्चरल ऑडिट रिपोर्टनुसार या ग्रामीण रुग्णालयाची इमारत पडण्याजोगं झाली असल्यामुळे हे ग्रामीण रुग्णालय नवीन बांधण्याचं असल्यामुळे शासनाची दखल घ्यावी आणि या ग्रामीण रुग्णालयासाठी निधी उपलब्ध करून द्यावा अशी आपल्याला विनंती करतो. अध्यक्ष महाराज, चंद्रपूर मतदारसंघामध्ये जिवती हा तालुका डोंगराळ व आदिवासी बहुल तालुका आहे. चंद्रपूर जिल्ह्यापासून तर जिवतीचं अंतर 100 किलोमीटर आहे. या जिवतीला PSC ते ग्रामीण रुग्णालयाचं रूपांतर झालं. ग्रामीण रुग्णालयाची इमारत सुद्धा पूर्ण झाली, परंतु अजूनपर्यंत स्टाफ न दिल्यामुळे किंवा अजूनपर्यंत तिथं पदाची आकृतीबद्ध निर्माण न झाल्यामुळे ते रुग्णालय चालू होऊ शकलं नाही. तरी पदाची निर्मिती करावी आणि ते रुग्णालय चालू करण्याचा प्रयत्न करावा. अध्यक्ष महाराज, जे रुग्णालयामध्ये कंत्राटी कर्मचारी असतात त्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना सुद्धा
आपण जे एजन्सी नेमलेली आहे त्या एजन्सीचं नाव आहे ॲक्युरी सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड औरंगाबाद. या संस्थेमार्फतीनं जे आउटसोर्सिंग केलेलं आहे ते आउटसोर्सिंग केल्यानंतर जे कर्मचारी नेमलेले आहे उपजिल्हा रुग्णालयामध्ये, म्हणजे माझ्याच नाही तुमच्या हिंगणघाटमध्ये पण नेमले असतील, पण त्यांना 6 महिने होऊन त्यांना पेमेंट होत नाही, तर त्यांना ताबडतोबीनं पेमेंट झालं पाहिजे अशी सुद्धा मी आपल्या मार्फतीनं मागणी करतो. अध्यक्ष महाराज, संपवा. 1 मिनिट. सहकार व पणन विभागाअंतर्गत जी आपण महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 1/4/15 रोजी आणली, त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज ही सुद्धा योजना आणली. या योजनेअंतर्गत ज्या ज्या शेतकऱ्यांनी 31 मार्चपर्यंत पूर्णच्या पूर्ण पैसे कर्जफेड केली होती त्या शेतकऱ्याला खरं पाहिलं तर 50,000 रुपयांपर्यंत मदत करण्याचं कबूल केलं होतं. परंतु अजूनपर्यंत चंद्रपूर जिल्ह्यामध्ये विशेषतः राजुरा मतदारसंघामध्ये आम्हाला अजूनपर्यंत वळसे पाटील साहेब, आम्हाला ते सहकार मंत्री साहेब, ते मदत मिळाली नाही. आणि ज्या संस्था विशेषतः आमच्या भागामध्ये साहेब आदिवासी संस्था आहे, त्या संस्थेमध्ये आपण काय करतो कधी कधी की थकबाकीमध्ये संस्था जरी असली त्याचं पुनर्जीवन करतो. त्याचं तर पुनर्जीवन केल्यानंतर ते सगळे सभासद थकबाकीमध्ये असले तरी ते चालू सभा होत असतात. तर अशाच लोकांना सुद्धा विशेष बाब म्हणून त्याला आपण मदत द्यावी अशी विनंती करतो. धन्यवाद. सन्माननीय सदस्य हरिभाऊ बागडे. अध्यक्ष महाराज, ग्रामविकास खात्याच्या मागण्यावर बाब क्रमांक 160, 161, 162, 163, 164 सार्वजनिक आरोग्य विभागाची मागणी क्रमांक 195 ते 206, सहकार 244, 253 आणि पाणी पुरवठ्याची 257 आणि 279. अध्यक्ष महाराज, ग्रामविकास खात्याच्या या मागणीवर एक 25-15चं हेड आहे आणि या मागणीसाठी सुद्धा जवळजवळ 1500 कोटी रुपये तरतूद केलेली आहे. या निधीतून ग्रामीण भागातल्या अगदी वाड्या तांड्यावर छोट्या गावामध्ये याचे छोटे छोटे कामं केले जातात. कुठे ड्रेनेज असेल, कुठे रस्ता असेल, एखाद्या ठिकाणी पेवर ब्लॉक बसवणं असेल आणि त्यामुळे गावची स्वच्छताही या 25-15च्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते. आणि म्हणून हा निधी मिळाल्यापासून प्रत्येक गावामध्ये आज आपल्याला काही ना काहीतरी काम दिसतंय. मला आठवतं की पूर्वी गावामध्ये रस्ते सुद्धा नसायचे. आम्ही ज्यावेळेला रोजगार हमी मधून गावाच्या वेशीपर्यंत रस्ता असायचा, पण गाव अंतर्गत रस्ते नसायचे. आणि मग गाव अंतर्गत रस्ते रोजगार हमीतून करावे अशा प्रकारचा एक निर्णय झाला. आणि मग गावात खडीकरण व्हायला लागलं, मग त्याच्यानंतर डांबरीकरण व्हायला लागलं, त्याच्यानंतर सिमेंटीकरण व्हायला लागलं. आणि म्हणून तेव्हापासून गावच्या स्वच्छतेचा देखील एक चांगला उपयोग त्याच्यामध्ये झाला. मला असं वाटतं की ह्या मागणीसाठी मध्ये आणखी वाढ होण्याची आवश्यकता आहे आणि प्रत्येक गावामध्ये याचा उपयोग होतो. एक छोटे छोटे सभागृह याच्यातून होतात आणि या सभागृहामध्ये साधारणतः लोकांचं काही ना काहीतरी तिथं कार्यक्रम होतो. छोटे मोठे कार्यक्रम त्याच्यातून केले जातात. आणखी दुसरं एक तरतूद केलेली आहे की मार्ग व पूल. आता ग्रामीण मार्ग हे सगळे जिल्हा परिषदेकडे येतात आणि ग्रामीण मार्गाला जिल्हा परिषदेमधूनच खरं त्याच्या दुरुस्तीला डांबरीकरणाला हा पैसा उपलब्ध केला जातो. आणि म्हणून जिल्हा मार्ग असेल किंवा आणखी राज्य मार्ग असेल तर याला किंवा बजेटमध्ये तरतूद असते, पण ग्रामीण मार्गाला बजेटमध्ये तरतूद नसते. आणि त्यामुळे हे अनेक गावचे रस्ते म्हणजे गावच्या पासून एक 2-4 किलोमीटरपर्यंत नॅशनल हायवे असेल, राज्य मार्ग असेल, जिल्हा मार्ग असेल, तो चकचकीत आहे. पण तिथून
त्या गावापर्यंत जायला 2 किलोमीटर 3 किलोमीटर 4 किलोमीटर असे रस्ते मात्र खड्डे युक्त आहे. आणि म्हणून हे जर नीट करायचे असेल तर या हेडला सुद्धा अधिक पैसे देऊन आपल्याला या ग्रामीण मार्गाची व्यवस्था करावी लागेल. त्याच्यावरचे छोटे मोठे पूल करावे लागतील आणि म्हणून तेही त्याची आवश्यकता आहे. खरं म्हणजे ग्रामीण भागातले जेवढे रस्ते जिल्हा मार्ग म्हणून करता येतील तेवढे अधिकाधिक केले पाहिजे. म्हणजे त्याला बजेट तरी उपलब्ध होतं. बजेटमध्ये ते रस्त्याला पैसे मिळू शकतात. आणि ग्रामीण मार्गाला केवळ जिल्हा परिषदेचा पैसा असल्यामुळे आज अशा प्रकारची व्यवस्था यामधून करावी असं मला वाटतं. पंचायत समितीच्या माध्यमातून अनेक गरीब माणसाला सुविधा दिल्या जातात. विशेषतः रोजगार हमी योजनेतून आता विहिरी दिल्या, सिंचन विहिरी दिल्या जातात आणि या विहिरी BDOच्या पातळीवर मंजूर केल्या जातात. आणि त्यामुळे ज्याला किती आवश्यकता आहे, गरीब किती आहे किंवा ज्याला एकही विहीर नाही असं न पाहता येईल त्याला, परंतु जो अधिक वेळा भेटेल अशाला दिल्या जाते. आणि गरीब माणसाचं त्याचं प्रकरण मात्र तसंच प्रलंबित राहतं. त्यामुळे त्याच्या नीट व्यवस्था केली पाहिजे की या गावामध्ये कोणाकोणाला विहिरी नाही, कोणत्या शेतकऱ्याचं थोडंफार सुद्धा बागायत नाही, अशा सर्व शेतकऱ्यांना प्रायोरिटीवर ही विहीर दिली पाहिजे. आणि नुसती विहीर देऊन नव्हे तर त्याला लाईट सुद्धा वेळेवर दिले पाहिजे असं माझं म्हणणं आहे. अध्यक्ष महाराज, पाणी पुरवठ्याच्या दृष्टीने एक चांगली योजना केंद्र सरकारने राज्य सरकारने आपल्याला दिलेली आहे. आणि अध्यक्ष महाराज, एक आता नवीन की जलजीवन मिशन 2019ला पंतप्रधानांनी या योजनेची घोषणा केली आणि त्यांनी सांगितलं होतं की देशातल्या प्रत्येक घरामध्ये नळ गेला पाहिजे. आणि प्रत्येक घरामध्ये नळ द्यायचा असेल तर त्यासाठी त्यांनी ही योजना जाहीर केली. आणि 2024 पर्यंत सर्व घरांना चांगलं पाणी, शुद्ध पाणी, भरपूर पाणी द्यावं या उद्देशाने ही योजना केलेली आहे. परंतु झालं काय, 19ला केली, परंतु 2020ला आपल्या राज्यात त्याचा प्रारंभ केला. परंतु आमच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये या योजनेचा मागमूत सुद्धा आम्हाला दिसत नव्हता. आणि म्हणून सरकार बदलल्यावर आम्हाला 7-8 महिन्यांनी आमच्या पालकमंत्र्याला सुद्धा तोपर्यंत माहिती नव्हतं. आणि कुठल्यातरी गावामध्ये, खरं म्हणजे प्रत्येक गावामध्ये या योजनेचं काय आवश्यकता आहे, कुठं विहीर पाहिजे असेल विहीर, कुठं नळ योजना पाहिजे असेल नळ योजना, कुठं आणखी काही टाकी पाहिजे असेल तर टाकी, अशा प्रकारची योजना आहे. एका कंपनीला त्या संभाजीनगर जिल्ह्यातून तिथल्या अधिकाऱ्यांनी एका कंपनीला सर्वे करायला दिला आणि ती कंपनीला 18 कोटी रुपये नुसत्या सर्वेक्षणासाठी दिलेत. आणि त्या कंपनीने गावात जाऊन सर्वे तर केलाच नाही, कागदावर बसून, म्हणजे शहरात बसून टेबलावर बसून सर्वे केलेत. आणि मग ज्या गावामध्ये ते गुत्तेदार गेलेत, त्यांचे कॉन्ट्रॅक्टर झालेत, गुत्तेदार ठरला आणि तो गावात जाऊन म्हणतो तुमच्या गावातली पाणी पुरवठ्याची योजना मंजूर झाली, आता तिचं काम सुरू करायचं. सरपंचाला तोपर्यंत माहित नाही, गावातल्या प्रमुख लोकांना माहिती नाही. आणि मग कुठं विहीर पाहिजे तर विहीर नाही, कुठं टाकी नको असेल तर तिथं डबल टाकी, अशा प्रकारची ही योजना झाली. आणि म्हणून मला असं वाटतं की मंत्री महोदयाने त्यासंबंधी आढावा घेतला, आमच्या पालकमंत्र्याने, आणि आम्ही कलेक्टर कमिशनरच्या वेळेला त्याच्यावर CO पण होते. आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी ठरलं आणि मग COने प्रत्येक गावच्या लोकांना, तिथल्या पाणी पुरवठ्याच्या इंजिनियरला बोलून त्यांचं तुमचं हे बरोबर आहे की नाही हे तपासून मग त्याला मान्यता दिली. अजून अनेक गाव असे आहे की तिथं अजून ह्या योजना बंद आहे. तेव्हा तातडीने याचा विचार केला पाहिजे असं मला वाटतं. आणि अशा प्रकारचा कंत्राटी काम देताना देखील कोणाला लोकप्रतिनिधीला सुद्धा विश्वासात घेतलं नाही.
18 कोटी रुपयाचं सर्वेला, आणि घरी बसून सर्वे केला सगळं. हे सगळं आता उघड केलं झालं, तेव्हा याची सगळी चौकशी झाली पाहिजे आणि या चौकशीमध्ये जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई पण झाली पाहिजे, असं माझा आपल्याला आग्रह आहे. दुसरी गोष्ट अध्यक्ष महाराज, की आरोग्य खात्यामध्ये आज बऱ्याच ठिकाणी डॉक्टर्स नाही, दवाखाने बांधून आहे. माझ्याकडे केंद्र सरकार, राज्य सरकार असे 2 ठिकाणी दवाखाने मतदारसंघात बांधले. आता चौक्याला आता एक डॉक्टर दिला, पण पिंपळगाव वळण म्हणून एक गाव आहे, तिथं दवाखाना बांधून आता वर्ष झालंय, पण तिथं डॉक्टर गेलेला नाही. डॉक्टर तिथं कुठली त्यांची नियुक्ती केलेली नसल्यामुळे त्या एवढ्या मोठ्या इमारतीचा काही उपयोग होत नाही. तरी तिथं डॉक्टर देण्याची व्यवस्था केली पाहिजे, तो दवाखाना चालू केला पाहिजे. आणखी एक गोष्ट आहे की या आरोग्य खात्यामध्ये की आपल्याकडे महात्मा ज्योतिबा फुले जीवनदायी योजना पूर्वी 1.5 लाख, वेळ 1-2-3 मिनिटात संपवतो. बोला बोलते तुम्ही बसून बोलू नका नारायणराव. एकच आणि म्हणून या दवाखान्यासाठी सुद्धा जे आपले आरोग्यदायी योजना आहे, केंद्र सरकारची आयुष्यमान भारत योजना आहे, याचं ग्रामीण भागात माहिती नाही. त्यामुळे ग्रामपंचायतच्या पातळीवर कोणते दवाखाने या योजनेमध्ये येतात ते तरी त्यांनी कळवले गेले पाहिजे, त्याची पण व्यवस्था झाली पाहिजे. अध्यक्ष महाराज, एकच शेवटचा मुद्दा मी मांडतो, त्याच्यावर माझी एक मागे लक्षवेधी होती. सहकार आणि पणन खात्याकडे आमच्याकडे देवगिरी सहकारी साखर कारखाना आहे आणि त्याच्याकडे अवसायक आहे. आणि 2012 मध्ये त्याच्यावर जे कर्ज होतं बँकेचं, ते कर्ज त्या बँकेने एका कंपनीला विकलं. कंपनीचं नाव आहे इंटरनॅशनल ॲसेट रिकन्स्ट्रक्शन कंपनी लिमिटेड मुंबई. यांना ते विकलं आणि काहीतरी 3.5 कोटीचं होतं, 2-2.25 कोटीला काहीतरी ते विकलं. आणि ते विकलं, ती जमीन सुद्धा त्यांनी ताब्यात घेतली. जिल्हा जे कलेक्टरने ती जमीन त्या कंपनीच्या ताब्यात दिली आणि कंपनीने त्याच्यावर देखभाल केली नाही. त्याचा मोठ्या प्रमाणात तिचं उत्खनन झालं आणि त्या समितीने आता त्या उत्खननाची 22 कोटी रुपयाचा मुरुम चोरी केला, अशा प्रकारची तक्रार केली. त्याचा FIR दाखल झाला, परंतु कोणी नेली याचा काही तक्रार नाही. तिथले तहसीलदार त्यांना कलेक्टरनी कळवलं होतं की अशा प्रकारची तक्रार आली, चौकशी करा. तर तहसीलदारांनी कलेक्टरला सुद्धा 1 वर्षानंतर अहवाल पाठवला. 1 वर्षानंतर गावातल्या गावात तहसील कार्यालय, पण 1 वर्षाने अहवाल पाठवला आणि तोपर्यंत सगळं उत्खनन होऊन गेलं, मोठं नुकसान झालं. त्या कंपनीला DRTने विक्री केले, विक्री काढायचं टेंडर काढलं. रेडी रेकनर इतका सुद्धा त्याला दर येईना, 2दा कमी केला तरी दर येत नाही. माझं म्हणणं असं आहे की या उत्खननामुळे त्या जमिनीचं व्हॅल्युएशन कमी झालं, त्यामुळे कारखान्याचं नुकसान होतं, सभासदाचं नुकसान झालंय आणि म्हणून ते भरवून घेण्यासाठी देखील प्रयत्न झाला पाहिजे. सहकार खात्याकडून, पणनकडून, विभागाकडून झाला पाहिजे. आणि आता ती जी काही प्रक्रिया आहे ती थांबली पाहिजे, एवढं माझं आग्रह आहे. धन्यवाद. सन्मान्य सदस्य राजू नवघरे, बाळासाहेब आजबे. अध्यक्ष महोदय, मी आहे नाही आधी. अध्यक्ष महोदय, ग्रामविकास विभागाच्या बाळासाहेब आजबे. माझं नाव घेतलं ना आधी. राजू नवघरे बोला. हो, ते सांगतो ना. आज ग्रामविकास विभागाच्या मागण्यावर मी बोलण्यासाठी उभा आहे. आज ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून प्रत्येक खेड्यापाड्यामध्ये जे काही कामं चालतात त्यामध्ये महत्वाचा विषय असा आहे, बाब क्रमांक 159 आसन, 160 आसन, 161 आसन, त्या माध्यमातून मी आपल्या शासनाच्या समोर सांगत आहे की माझ्या तिथले जे ग्रामीण रस्ते आहेत
ते महाराष्ट्रभर असतील, आपल्या हिंगोली जिल्हा असेल, यामध्ये माझ्या वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये या ग्रामीण रस्त्यांसाठी शासनाने एक वेगळी तरतूद केली पाहिजे. 30-54 आणि 50-54च्या माध्यमातून, मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या माध्यमातून, पंतप्रधान ग्रामसडक योजनेच्या माध्यमातून हे रस्ते शहराशी आणि मुख्य रस्त्याशी जोडले जात असतात. त्या रस्त्यांची आता अत्यंत दयनीय अवस्था आहे. माझ्याही विभागामध्ये मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या माध्यमातून काही कामं झालेत, पण ती अत्यंत निकृष्ट दर्जाची कामे काही गुत्तेदार मंडळी करत असतात. पण आपण बघत असाल की ही गावं जोडण्यासाठी राज्य सरकारनं मोठा प्रोग्राम हाती घेतला पाहिजे. प्रत्येक मतदारसंघामध्ये 100 किलोमीटर रस्ते हे मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या माध्यमातून असू द्या, 30-54च्या माध्यमातून असू द्या, 50-54च्या माध्यमातून असू द्या. माझ्याही विभागामध्ये बोराळा नावाचं गाव असेल, पिंपराळा असेल, आंबाजोड रस्ता असेल, सातेगाव नावाचं गाव असेल, रायवाडी आणि पळशी असेल, एरंडेश्वर असे गाव असेल, लोळेश्वर असेल, म्हातारगाव, धामणगाव असेल, किनोळा असेल, बोरगाव असेल, सारोळा असेल, अशा कित्येक गावाला या निधीची आवश्यकता आहे की ज्याच्या माध्यमातून जी काही शाळेतली मुलं आहेत ती आता आपण बघत असाल की उद्याचं महाराष्ट्राचं जे भवितव्य आहे ते विद्यार्थी इथं ऐकत आहेत. ते सुद्धा इथं आपल्या अधिवेशनामध्ये आपलं ऐकत आहेत. आमच्या ग्रामीण भागामधून त्या सगळ्या विद्यार्थ्यांना त्या मेन रस्त्यापर्यंत येण्यासाठी, शाळेपर्यंत येण्यासाठी निश्चित या रस्त्यांची आवश्यकता आहे. मी अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतोय की या ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून हे रस्त्यांची पूर्तता व्हावी. दुसरं जे 25-15च्या माध्यमातून ग्रामीण भागातील जे महत्वाचे गावांतर्गत रस्ते असतील, सभागृह असतील, यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात निधी मिळाला पाहिजे. ग्रामपंचायत कार्यालय काही गावामध्ये नाहीत, त्यासाठी सुद्धा निधी मिळाला पाहिजे. सगळ्यात महत्वाचं ग्रामीण विकास विभागाच्या माध्यमातून ज्या जिल्हा परिषदच्या शाळा आहेत त्या शाळेच्या माध्यमातून शिक्षण विभाग आणि त्या शिक्षण विभागामध्ये चाललेला अनागोंदी कारभार असन. माझ्या इथं वसमत पंचायत समितीची बिल्डिंगसाठी आज ही बिल्डिंग सातत्यानं पाणी तिथं टपकत आहे. त्यामुळे तिथं पंचायत समितीमध्ये जाणारे सरपंच असतील, ग्रामसेवक असतील, सामान्य लोक असतील, यांच्यासाठी ग्रामीण आम्ही तिथं प्रस्ताव दाखल केलेला आहे. जवळपास 10-11 कोटी रुपयाचा प्रस्ताव आहे. ग्रामविकास मंत्र्याकडे तो प्रस्ताव दाखल आहे आणि निश्चित या माझ्या पंचायत समितीच्या बिल्डिंगला तिथं मान्यता मिळावी ही मी त्यांना विनंती करतोय. दुसरं, शिक्षण विभागाच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय, मी भाषण करायच्या अगोदर माझ्या मतदारसंघातील काही गावातून आता व्हिडिओ पाठवत आहेत लोक की हे जे विद्यार्थी तिथं बसलेले आहेत त्या विद्यार्थ्यांच्या अंगावर पाणी तिथं टपकायले. एवढ्या मोठ्या प्रमाणावर पाऊस आपल्या इकडे आहे, पण ग्रामीण भागातून ज्या शाळा ज्या वर्गखोल्यामध्ये ग्रामीण भागातील विद्यार्थी शिकतात तिथं तुमचं आमचं महाराष्ट्राचं भविष्य उभे करतंय. तिथं सुद्धा या वर्गखोल्यांना तिथं निधी उपलब्ध करून द्यावा. या विभागातून आत्ताच माझ्यातून फाटा नावाचं गाव आहे, तिथं आत्ताच मला तिथं वेगवेगळ्या माध्यमातून आपण बघत असाल की तिथं आत्ताच सगळे मी पेपरचे कात्रणं सुद्धा आणलेत. कित्येक विद्यार्थ्यांना त्या माध्यमातून अंगावर पाणी पडायले आणि तिथं त्या शाळा तिथं भरवण्यात येत आहेत. तरी सुद्धा मी आपणास विनंती करतोय की आमच्या विभागातील शिक्षण विभागाचा कारभार सुधारला पाहिजे. विद्यार्थ्यांना गावापासून ते तालुक्याच्या ठिकाणावर येण्यासाठी बसेसच्या व्यवस्था पाहिजेत आणि तिथं जिल्हा परिषदच्या विद्यार्थ्यांना बसेस अत्यंत कमी असल्यामुळं निश्चित हे सगळ्या गोष्टी होत आहेत. दुसरं साहेब, अध्यक्ष महोदय, आपल्या मार्फत मी आपल्याला एक विनंती करतोय की हिंगोलीमध्ये भ्रष्टाचाराचा समर्थक कोरोना हा जिल्हा परिषदच्या माध्यमातून चालू आहे. जिल्ह्यातील 506 ग्रामपंचायतींना हँडवॉश स्टेशन बसविण्याचे फरमान जिल्हा परिषदकडून सोडण्यात आलेले आहेत. प्रत्येक स्टेशनसाठी 50,000 रुपये खर्च, कोट्यावधीची उधळपट्टी या माध्यमातून आहे. त्यामुळे मी आपल्या मार्फत या जो भ्रष्टाचार चाललेला आहे त्या बाबतीमध्ये सुद्धा आवाज उठवण्याचा प्रयत्न करत आहे. दुसरं, अध्यक्ष महोदय, मी सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून आपल्या समोर बाब क्रमांक 170 असन, 171 असन, 172 असन, 173 असन, 74, 75, 76 आणि 77 या माध्यमातून आपल्या मागण्या मांडत आहे. सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये जिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहाची आवश्यकता आहे त्यासाठी निधी शासनाने उपलब्ध करून द्यावा. मुलांचे आणि मुलींचे वसतिगृह माझ्या हिंगोली जिल्ह्यामध्ये वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये आणि औंढ्यामध्ये मुलींचे वसतिगृह सुद्धा तिथं सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून मंजूर करून द्यावं. कारण कित्येक विद्यार्थी हे ग्रामीण भागातील मागासवर्गीय विद्यार्थी तिथं शिकायला येतात. त्या मुलांना आणि मुलींना तिथं वसतिगृह नसल्यामुळं निश्चित खूप मोठ्या प्रमाणावर समस्येला इथं करावं लागतंय. स्वाधार योजनेची सुद्धा व्याप्ती वाढवण्याचं काम केलं पाहिजे. श्रावणबाळ सेवा योजना असेल, संजय गांधी निराधार योजना असेल, इंदिरा गांधी योजना असेल आणि दिव्यांगाच्या योजना आहेत त्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करून द्यावा ही विनंती आपणास मी करतोय. सहकार व पणन वस्त्रोद्योग विभागाच्या माध्यमातून बाब क्रमांक 249, 163 नंबरच्या बाबतीमध्ये
मी आपणास विनंती करतोय की अवेळी पाऊस व गारपीट याच्या माध्यमातून कर्जावरला व्याज कमी करण्यासाठी आपण जी तरतूद 8,14,000ची केलेली आहे, तिथं 3,95,00,000ची तिथं केलेली आहे. पण मी आपणास विनंती करतोय की आपण अवेळी पावसामुळे आणि तिथं पाऊस जास्त पडल्यामुळं त्या पिकांच्या बाबतीमध्ये मोठं नुकसान झालेलं आहे. निश्चित या शेतकऱ्यांना सहकार विभागाच्या माध्यमातून कर्जमाफीचं तिथं दिलं पाहिजे आणि जी आपण मागे योजना राबविली त्यामध्ये वाढ करून 2 लाखांच्या वरचे जे कर्ज आहेत त्याच्यासाठी सुद्धा आपण तिथं मदत केली पाहिजे. आपण आज बघत असाल की एनसीडीसीच्या माध्यमातून 10,000 कोटी रुपयाचं आउटलेट तिथं उभा केलेलं आहे आणि सर्वच अडचणीच्या कारखान्यांना एफआर तिथं आपण मागणी केलेली आहे. अध्यक्ष महोदय, अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे. तिथं सहकार मंत्री उपस्थित आहेत, ते आमच्या पक्षाचे आहेत. त्यामुळे मी आपल्याला विनंती करतोय की एनसीडीसीच्या माध्यमातून जे कारखाने अडचणीत आहेत त्या कारखान्याला त्या अडचणीतून बाहेर काढण्यासाठी 10,000 कोटी रुपयाची एनसीडीसीनं यावर्षी तरतूद केलेली आहे. आपल्या विभागातून इथं आपण बघत असाल की आपल्या इथं विभागामधून आपण राज्य सरकारच्या माध्यमातून फक्त काही कारखान्यासाठी तिथं आपण पैसे देत आहोत. पण असं न करता जे अडचणीत मध्ये आहेत, माझ्या विभागामधील वसमत तालुक्यामध्ये टोकाई सहकारी साखर कारखाना आहे, तिथं अजून एफआरपी सुद्धा भेटलेली नाही. 29 कोटी रुपये अध्यक्ष महोदय शेतकऱ्यांचे पैसे अजून दिलेले नाहीत. तिथं निवडणुका झाल्यानंतर मी सुद्धा विनंती करतोय की तिथल्या जे प्रशासकीय मंडळ आलेले आहे त्यांनी निश्चित या शेतकऱ्यांचे 29 कोटी रुपये देण्याचं काम केलं पाहिजे. दुसरं साहेब, आपण वसंतदादा शुगर इंडस्ट्रीज मांजरी येथे दरवर्षी 5 कोटी देतो, पण यावर्षी 5,53,00,000 रुपये दिलेले आहेत. मी शासनाचं अभिनंदन करतो, आभार मानतो. अध्यक्ष महोदय, महत्वाचा विषय आहे अध्यक्ष महोदय, आपल्या इथं सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून मार्जिन मनी आणि लोन उपलब्ध करून देण्यासाठी एका कारखान्याला तिथं निधी दिलेला आहे. मी आपणास विनंती करतो, कोणताही पक्षभेद न करता आपण या कारखान्यासाठी तिथं दिलं पाहिजे. आज विस्तारीकरण करण्यासाठी लोकनेते बाळासाहेब देसाई सहकारी साखर कारखाना इथं आपण 16 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. आपण सर्वांना समान न्याय द्यावा. विस्तारीकरण करण्यासाठी पूर्ण सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला तिथं मदत मिळाली पाहिजे. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या माध्यमातून शासकीय रुग्णालयामध्ये मोतीबिंदू फेको ऑपरेशन तिथं आपण सुरू करतोय. मी सुद्धा अध्यक्ष महोदय आपल्याला विनंती करतोय की 10,000 लोकांचं ऑपरेशन आम्ही तिथं करून आणलेले आहेत. कोणत्याही सरकारी योजनेमध्ये ही गोष्टी झालेल्या नाहीत. सिटी स्कॅन मशीनसाठी सुद्धा आपण तिथं सार्वजनिक आरोग्य भवन करावे. रिक्त पदे, अध्यक्ष महोदय, एक महत्वाचा विषय, सार्वजनिक आरोग्य विभागाच्या माध्यमातून रिक्त पदे आपण तिथं माझ्या वसमत मध्ये सुद्धा रिक्त पदाच्या बाबतीमधून आपण तिथं जिल्हा रुग्णालयामध्ये आता कित्येक पेशंट्स तिथं येतात. आता तिथं साथीचे रोग सुरू झाले, रिक्त पदे भरण्यात यावेत ही विनंती करतो. आज पाणी पुरवठ्याच्या योजनेच्या माध्यमातून गुलाबराव पाटील साहेब इथं उपस्थित आहेत. मी तर आपणास विनंती करतोय की नाही अध्यक्ष महोदय, बरीच नावं आहे, सर्वांना संधी मिळाली पाहिजे. आज आपल्याला वेळ वाढवता येणार नाही. मागण्यावर मी बोलण्यासाठी आज आपल्याला वेळ वाढवता येणार नाही. काल आपण वाढवली ग्रामविकास 2 विभागाच्या बाबतीत बोलत 11 वाजेपर्यंत. सर्वांनी सहकार्य जिल्हा करा. धाराशिवतील पंचायत समितीची बांधकाम 1959 झालेली असून सध्या ही इमारत मोडकळीस आल्याने येथील अधिकारी व कर्मचाऱ्यांना जीव मुठीत घेऊन काम करावं लागत आहे. या ठिकाणी पंचायत समितीची नवीन इमारत बांधकाम करण्यासाठी सुमारे 3 वर्षापासून रीतसर प्रस्ताव मी दाखल करत आहे. सदर जागा ही शासनात सादर करण्यात आली असता, परंतु सदर जागा ही जिल्हा परिषदेची नसल्याने कारण सांगून नवीन इमारतीची मंजुरी प्रलंबित आहे. वास्तविक ही इमारत पूर्वीपासून महसूल विभागाच्या जागेत असून इमारत बांधकाम झाल्यापासून आजतागायत याच ठिकाणी सर्व कामकाज सुरू आहे. तरी सदर जागेची अट रद्द करून इमारत बांधकामास लवकरात लवकर निधी मंजूर करून द्यावा ही एक विनंती करतो. त्याचबरोबर घरकुल योजना राज्यातील ग्रामीण भागातील गोरगरीब त्यांच्या हक्काचे घर असावे म्हणून शासनाद्वारे रमाई आवास व पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून अनेक गरजू लाभार्थ्यांना विशेष अनुदान दिले जाते. यात रमाई आवास योजनेअंतर्गत सुमारे 1,40,000 रुपये अनुदान दिले जाते. परंतु सध्याच्या महागाईचा काळ पाहता या अनुदान निदान दुप्पट वाढ करण्यात यावी एक मागणी करतो. ग्रामीण भागात वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन पुढील पिढीतील अनेकांना स्वतःचे घर बांधण्यासाठी स्वतंत्र जागा उपलब्ध नसल्यामुळे शासनाद्वारे या लाभार्थ्यांना जागा घेण्यासाठी 50,000 रुपयाचे अनुदान दिले जाते. परंतु इतक्या रकमेचा महाराष्ट्रात कुठल्याही भागात जागा उपलब्ध होऊ शकत नाही. त्यामुळे या योजनेत सुमारे 10% लाभार्थी वंचित राहत आहेत. यामुळे शासनाच्या गरिबांचे घरे उपक्रमाच्या बोजवारा उडत आहे असं वाटतंय. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शासनाने प्रशासनाकडून एक विशेष मोहीम राबविण्याची गरज आहे. अनेक गरजूंना मिळून सर्वप्रथम शासनाने सदर अनुदानास 50 वरून 1 लाख एवढी वाढ करावी.
एका ग्रामपंचायतच्या अंतर्गत दरवर्षी सरासरी किमान 20 लाभार्थ्यांना या योजनेच्या अंतर्गत पात्र होतात. शासनाने सर्व लाभार्थ्यांचा ग्रुप बनवून गावाशेजारील किंवा गावाजवळील शेत जमीन खरेदी करण्यास प्रवृत्त करावे. तसेच या जमिनीचे एनए व नगररचनाकाराच्या नियमानुसार लेआउट करण्यासाठी जलद गतीने यंत्रणा राबवावी. यासाठी लागणारा महसुली शासनाने कमीत कमी लावावा. तसेच या योजनेच्या लाभार्थ्यांसाठी जे शेतकरी जमीन देणार आहेत अशा शेतकऱ्यांना शासनाद्वारे विशेष अनुदान देऊन तसेच त्यांना शासन सेवेत आरक्षण यासारख्या योजनांचा लाभ मिळवून दिल्यास सदर योजना ही ग्रामीण भागातील जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण पोहोचू शकू. त्याचबरोबर शबरी आवास योजना आदिवासी घटक कार्यक्रम योजनेअंतर्गत 2023-24 साठी शासनाने गतवर्षीपेक्षा तब्बल 100 कोटी वाढ केली आहे. परंतु या योजनेचा लाभ गरजू लाभार्थ्यांना खरोखरच मिळत आहे का याकडेही लक्ष दिले पाहिजे. माझ्या मतदारसंघात उमरगाव लोहारा तालुक्यात कोळी समाज हा मोठ्या प्रमाणात आहे. परंतु जाचक व शर्तीमुळे या योजनेचा लाभ हाताच्या बोटावर मोजण्या इतक्या लोकांना मिळत आहे. या योजनेसाठी जास्तीत जास्त दाखलाही क्रमप्राप्त आहे. माझ्या मतदारसंघातील अनेक कोळी बांधवाकडे पूर्वीचे जातीचे दाखले आहेत. परंतु सध्या सदर दाखला प्रपत्र क्रमांक मध्येच असावा असा आदेश आला आहे. तरी याही बाबतीत शासनाने विचार करावी एक विनंती करतो. त्याचबरोबर माझ्या मतदारसंघातील काही गावामध्ये बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजनेअंतर्गत ग्रामपंचायत कार्यालय इमारत मंजूर आहेत. परंतु या योजनेतील काही जाचकाटीमुळे ही कामे पूर्ण करण्यास अडचणी येत आहेत. करिता सदर योजनेतील जाचकाट रद्द करून मंजूर कामे वेगाने पूर्ण करण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न व्हावेत. यात लोकवाटा जो आहे तो लोकवाटा असू नये अशी मागणी मी या माध्यमातून आपल्या समोर करतोय. त्याचबरोबर सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या बाबतीत बोलत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना सन 21-22 अंतर्गत माझ्या मतदारसंघात मंजूर असलेली जवळपास सर्व कामे पूर्ण झाली असून त्यांना 50% निधी वितरित करण्यात आला आहे. परंतु उर्वरित 50% निधी मागील 2 वर्षापासून शासन स्तरावर प्रलंबित आहे. कृपया सदर कामाचे उर्वरित देयके तात्काळ अदा करावेत ही एक विनंती मी करतो. त्याचबरोबर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्थावर योजनेतून शिक्षणासाठी परगावी राहणाऱ्या अनुसूचित जाती व नवबुद्ध घटकातील विद्यार्थ्यांना वसतिगृहात प्रवेश न मिळाल्यास बाहेर राहण्यासाठी व भोजनासाठी म्हणून शासनाद्वारे वार्षिक मदत केली जाते. सदर योजनेत धाराशिव जिल्ह्यातील सन 21-22 व 22-23 मिळून 1576 लाभार्थी पात्र आहेत. परंतु यासाठी आवश्यक असलेली निधी मागील 2 वर्षापासून उपलब्ध नसल्या कारणाने संपूर्ण या विद्यार्थ्यांना याची अडचण निर्माण होत आहे. याही बाबतीकडे लक्ष द्यावे एक विनंती करतो. त्याचबरोबर सार्वजनिक आरोग्य विभागाच्या बाबतीत बोलत असताना माझ्या मतदारसंघातील बरसूल येथे सध्या आरोग्य विभागाचे उपकेंद्र कार्यान्वित असून सदर उपकेंद्र हे येणेगूर प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत समाविष्ट आहे. परंतु येणेगूर प्राथमिक आरोग्य केंद्राचे कार्यक्षेत्र हे माझ्या मतदारसंघातील सर्वात मोठे असून या प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत 9 उपकेंद्रात सुमारे 29 गावातील 75,000 नागरिकांना आरोग्य सेवा पुरविली जाते. यामुळे आरोग्य यंत्रणेवर कमालीचा ताण पडत असून येथील नागरिकांना चांगल्या प्रकारची आरोग्य सेवा पुरवणे गैरसोयीचे होत आहे. यामुळे आरोग्य प्रशासनाद्वारे या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या भौगोलिक क्षेत्राचा मध्यवर्ती ठिकाण असलेल्या बलसूर या उपकेंद्राचे रूपांतर प्राथमिक आरोग्य केंद्रात करण्यात यावे ही एक मागणी मी आपल्या माध्यमातून करत आहे. त्याचबरोबर आरोग्य यंत्रणेची गरज ओळखून बलसूर आरोग्य केंद्राचे प्राथमिक आरोग्य केंद्रात जर रूपांतर झाले तर तिथल्या आजूबाजूच्या खेड्यांना सुद्धा त्याचा जवळ भौगोलिक दृष्ट्या जवळील याही बाबतीचा विचार व्हावा. माझ्या मतदारसंघातील नारेवाडी हे राष्ट्रीय महामार्गालगतचे मोठे बाजारपेठ असलेले गाव आहे. सदर गावातील लोकांना आरोग्य सेवा घेण्यासाठी नाईचाकूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात जावे लागत आहे. तसेच नाईचाकूर आरोग्य केंद्रांतर्गत तब्बल 7 उपकेंद्रे असून तब्बल 28 गावातील जवळपास आजच्या लोकसंख्येनुसार 70,000 लोकांच्या आरोग्य सेवा दिली जाते. परंतु व्यवस्थेमुळे अतिरिक्त ताण येऊन उत्तम आरोग्य सुविधा पुरवणे गैरसोयीचे होत आहे. यामुळे नारंगवाडी गावांतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर असलेले हे गाव परिसरातील कवठा, बोरी, मातोळा, पेठसांगवी, सावळसूर, बाबळसूर या गावासाठी मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या या गावांचा आरोग्य सेवेच्या दृष्टीने उपयुक्त होणार आहे. करिता मौजे, नारंगवाडी तालुका उमरगा येथे प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर करण्यात यावी विनंती करतो. माझ्या मतदारसंघातील लोहारा तालुक्यातील दहानूर हे गाव आरोग्य विभागाचे उपकेंद्र असून सदरचे उपकेंद्र हे माखणी प्राथमिक आरोग्य केंद्रात समाविष्ट आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र माखणी व प्राथमिक आरोग्य केंद्र कानेगाव या 2 उपकेंद्रांतर्गत झालेल्या गावातील लोकांच्या चांगल्या दर्जाची आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यासाठी माखणी प्राथमिक आरोग्य केंद्र माखणी प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत 2 उपकेंद्र व कानेगाव प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत
लोहारा खुर्द व हिप्परगा रवा ही 2 उपकेंद्रे एकत्र मिळून धानुरे प्राथमिक आरोग्य केंद्र निर्माण होऊ शकते. विशेष सदर उपकेंद्राअंतर्गत सर्व गावासाठी धानुरे गाव भौगोलिक दृष्ट्या सोयीचे आहे. या 4ही उपकेंद्राचे मिळून आजही लोकसंख्या ग्राह्य धरल्यास सुमारे 30 ते 35 हजार इतक्या नागरिकांना आपण धानुरे प्राथमिक आरोग्य केंद्रात चांगल्या दर्जाची आरोग्य सेवा उपलब्ध करून देऊ शकतो. तेव्हा दृष्टीने विचार व्हावा ही बाब मानतो. उपजिल्हा रुग्णालय उमरगा जिल्हा धाराशिव इमारतीचे बांधकाम जुने झाले असून या ठिकाणी सांडपाणी व्यवस्था नसल्यामुळे रुग्णालयाला प्रशासनास विविध अडचणी सामोरे जावं लागत आहे. करिता या ठिकाणी नव्याने सांडपाणी व्यवस्था प्रक्रिया राबविण्यासाठी 3 कोटी रुपयाची गरज आहे. तेव्हा तेही निधी उपलब्ध करून द्यावा ही एक विनंती करतो. सहकाराच्या बाबतीत शेवटचा विषय मांडतो. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान देण्याचे 50,000 रुपये देण्याचे शासनाने जाहीर केले आहे. परंतु माझ्या मतदारसंघातील उमरगा लोहारा तालुक्यातील सुमारे 17,710 शेतकऱ्यांची माहिती शासनाकडे सादर करण्यात आलेली होती. त्यापैकी 11,848 पात्र शेतकऱ्यांना यादी प्राप्त झाले असून उर्वरित काही लोकांना अजून हे प्रोत्साहनपर अनुदान मिळालं नाही. तरी त्याही संदर्भात शासनाने तात्काळ द्यावं. पाणी पुरवठ्याचा एकच विषय आहे. जलजीवन मिशन अंतर्गत माझ्या मतदारसंघातील बहुतांश गावासाठी कायमस्वरूपी पाणी पुरवठा योजना मंजूर झाल्या आहेत. तसेच उमरगा येथे नव्याने ग्रामीण पाणी पुरवठा उपविभागीय कार्यालय मंजूर झाले आहे. परंतु उमरगा व लोहारा या दोन्ही ठिकाणी कनिष्ठ अभियंता पदाच्या जागा रिक्त असल्यामुळे सदर जागा तात्काळ भरण्यात याव्यात ही एक विनंती करतो. जलजीवन मिशनच्या माध्यमातून सर्व कामे मंत्री महोदयांच्या आधिपत्याखाली चांगली होतात. त्याबद्दल मंत्री महोदयांचे सुद्धा मनपूर्वक ऋण व्यक्त करतो. आणि आपण मला सखोल अशी बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल आपले ऋण व्यक्त करून मी माझ्या लाभात चाललेल्या वाणीला पूर्ण विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. चंद्रकांत पाटील आहेत का? थांबा, बसा. तुमचं नाव येईल, बसा. सन्माननीय सदस्य किशोर जोरगेवार, चला. अध्यक्ष महोदय. सन्माननीय सदस्य संग्राम थोपटे. अध्यक्ष महोदय, पुरवणी मागणीवर बोलत असताना खऱ्या अर्थाने सामाजिक न्याय विभागाच्या बाब क्रमांक चंद्रकांत पाटील बोला. सामाजिक न्याय विभागासंदर्भात बोलत असताना आपल्याकडे संघायोजन अनेक योजना आपल्याकडे लागू आहे. केंद्र आणि राज्य शासनाच्या शेअरिंगमध्ये संघायोजन योजना आपण घेत असतो. संघायोजन योजनेमध्ये जे आता निकष बदलले गेले, प्रतिवर्षी त्या पृथकगाड योजना असेल किंवा निराधार योजना असेल त्याला प्रतिवर्षी व त्याचा हयात असल्याचा दाखला देणे, प्रतिवर्षी त्याला उत्पन्नाचा दाखला देणे, दर 3 वर्षांनी उत्पन्नाचा दाखला देण्याची जी व्यवस्था होती ती बरोबर होती. पण प्रतिवर्षी उत्पन्नाचा दाखला देताना अनेक अडचणी त्या तहसील कार्यालयातून येताना अनेक एजंट या सगळ्या लोकांना पिचत असतात, लुटत असतात. त्यामुळे माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की खऱ्या अर्थाने ह्या सगळ्या अडचणी दूर करून सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून देणाऱ्या या सगळ्या योजनांना त्याची पगाराची मर्यादा म्हणजे ते पेन्शनची मर्यादा ही मधल्या काळामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये शासन आपल्या दारीमध्ये माननीय DCM साहेबांनी म्हणजे फडणवीस साहेबांनी डिक्लेअर केलं तुम्ही 1500 रुपये करेल तर ते 2000 रुपयापर्यंत केलं पाहिजे. कारण राज्यामध्ये गोरगरीब जनता खूप मोठ्या प्रमाणात आहे. वृद्धापकाळामध्ये त्यांच्याकडे येणाऱ्या आजारांनाही त्यांना मेडिसिन पुरत नाही. आणि याच्यामध्ये आपण योजना देत असताना आज 3-3 महिन्याचे पगार होत नाही, कधीतरी 700 रुपये होतो, बाकीचा पगार होत नाही. आणि एकत्रित पगार केंद्र राज्य शासनाचा आला पाहिजे या दृष्टिकोनातून प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. मला या निमित्ताने असं वाटतं आपल्याला की आपण योजना देत असताना कुटुंब अर्थसहाय्य निधीचा 21,000चा दाखलाही देताना अनेक अडचणी येतात. त्याच्या संदर्भात आपण एखादा धोरणात्मक निर्णय घेऊन त्या संदर्भात 21,000चा उत्पन्नाचा दाखला मिळला पाहिजे. आणि गोरगरीब जनतेला ही योजना एकाच हिच्यात झाली पाहिजे. कुटुंब अर्थसहाय्य निधी देत असताना आपण एखाद्या कुटुंबातला कुटुंबकर्ता व्यक्ती वारला तर त्या लोकांना आपण 20,000 देत असतो. पण त्याच दाखल्यामध्ये त्यांना आपण निराधार असल्याचा तेही प्रमाणपत्र त्याच्यासोबत जोडून तो दाखला ज्या दिवशी त्याचं कुटुंब अर्थसहाय्य निधीचं प्रकरण होईल त्याच दिवशी त्याचं पगाराचं प्रकरण समजून दोघं प्रकरण एकाच टायमाला केलं तर कागदपत्र एकच असतं आणि त्याची फेरी वाचेल असं मला वाटतं. खऱ्या अर्थाने सामाजिक न्यायाच्या माध्यमातून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयाने मोठी घोषणा केली की 1200चे 1500 रुपये आपण करू, पण 1500हून 2000 रुपयापर्यंत घेऊन जाण्यापर्यंत आपण तशी व्यवस्था करावी एवढी विनंती मी आपल्या माध्यमातून करतो आणि थांबतो. धन्यवाद. चला, धन्यवाद. आपण वेळेत पूर्ण केल्याबाबत. सन्मान्य सदस्य संग्राम थोपटे, सन्मान्य सदस्य संजय जगताप. सन 2023-24च्या पुरवणी मागण्यांवरती बोलण्यासाठी मी आपल्या समोर उभा आहे. अध्यक्ष महोदय, पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभागामध्ये बाब क्रमांक 277 पृष्ठ क्रमांक 181
बाब क्रमांक 278 पृष्ठ क्रमांक 182. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये जलजीवन अभियानच्या माध्यमातून जवळपास 100% गावांमध्ये त्या ठिकाणी ती योजना राबवण्यात आलेली आहे. ही योजना राबवत असताना काही योजना 5 कोटीच्या खालच्या योजना ज्या आहेत त्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून राबवण्यात येतात. त्या योजनांमध्ये काही प्रमाणामध्ये त्या योजनांचा DPR करत असताना त्या योजनांमध्ये बारमाही सोर्सच्या ऐवजी स्थानिक तिथल्या सोर्समधनं पाणी घेण्यात आलं. त्याच्यासाठी नव्याने आम्ही मागणी केलेली आहे की बारमाही सोर्समध्ये त्या ठिकाणी नव्याने बारमाही सोर्सकडे DPR करावं. नव्याने ज्या ठिकाणी बारमाही पाणी उपलब्ध आहे त्या ठिकाणी ते तिथपर्यंत ती लाईन घेऊन जावं. त्याचप्रमाणे काही गावांमध्ये पाणी साठवण्याच्या टाक्या असतील किंवा काही वस्त्या त्या ठिकाणी नजरचुकीने राहिलेल्या आहेत, त्याबाबतचा अधिकचा पुरवणी DPR त्या ठिकाणी करायचा आणि सुधारणी मागण्यांच्यासाठी त्या ठिकाणी प्रस्ताव दिलेले आहेत. त्याच्यासाठी सुद्धा शासनाने ते प्रस्ताव अतिरिक्त निधी देऊन मंजूर करावेत ही विनंती आपल्या माध्यमातून मी त्या ठिकाणी करतो. त्याचबरोबर या योजना चांगल्या प्रकारे भविष्यातल्या 30 वर्षासाठी होत असताना या योजनांच्यासाठी सोलर पंप हे पूर्ण क्षमतेचे असावेत. काही योजनांमध्ये त्या ठिकाणी सोलर पंप केलेले आहेत, परंतु जेवढी आवश्यकता आहे त्याच्यापेक्षाही अधिकचे सोलर पंप त्या ठिकाणी असावेत. कमीचे सोलर पंप त्या ठिकाणी आहेत, त्यामुळे पूर्ण क्षमतेचे सोलर पंप दिले तर मोठ्या प्रमाणावरती लाईट बिलाचा जो अधिकचा भार आहे तो ग्रामपंचायतीवरती येणार नाही आणि सक्षमतेने त्या पाणी पुरवठ्याच्या योजना त्या ठिकाणी चालतील. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, सहकार पणन आणि वस्त्रोद्योग विभागाच्या बाबतीमध्ये मला त्या ठिकाणी बाब क्रमांक 247 पृष्ठ क्रमांक 163 या संदर्भामध्ये बोलायचं आहे. अध्यक्ष महोदय, जवळपास 75% शेतकऱ्यांनी ज्यावेळेस शासनाने त्या ठिकाणी ऑनलाईन आपल्याकडे शासनाने अनुदान जाहीर केलं कांद्याच्या पिकासाठी, त्यावेळेस अनेक शेतकऱ्यांनी ऑनलाईन पद्धतीने त्या ठिकाणी उतार्यावरती पिकं लावल्यामुळे खरीपऐवजी उन्हाळी पीक पेरा अशा प्रकारची नोंद झाली आणि त्याच्यामुळे 75% शेतकरी जे आहेत त्यांची त्या ठिकाणी सरसकट अनुदान त्यांना मिळावं, कारण त्यांची ती अनुदान जे आहे शेतकऱ्यांचं ह्याच्यापासून ते शेतकरी वंचित राहत आहेत. आणि त्या बाबतीमध्ये मला आपल्या माध्यमातून निवेदन करायचं आहे की या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना त्या वंचित अनुदानापासून त्या ठिकाणी त्यांना तो अनुदानाचा लाभ मिळावा आणि त्यांचा हा जो पीक पेराचा टेक्निकल प्रॉब्लेम झालेला आहे तो त्या ठिकाणी सुटावा. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, सार्वजनिक आरोग्य विभागाच्या बाबतीमध्ये बाब क्रमांक 197 पृष्ठ क्रमांक 129 माझ्या मतदारसंघामध्ये डॉक्टर बंदरवाला लेप्रसी हॉस्पिटल या मतदारसंघामध्ये येतं आणि त्या हॉस्पिटलच्या डेव्हलपमेंटसाठी निधी आणि एक वेगळी विशेष बैठक त्या ठिकाणी मंत्री महोदयांनी लावावी, कारण लेप्रसीसाठी काम करणारं खूप मोठं हॉस्पिटल पुणे शहरामध्ये ते आहे आणि त्या ठिकाणी खरं म्हणजे मागच्या 40-50 वर्षांपासून कुठल्याही प्रकारचा निधी शासनाच्या माध्यमातून आला नाहीये. तर ती एक विनंती आपल्या माध्यमातून मला त्या ठिकाणी करावीशी वाटते. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, सार्वजनिक आरोग्य विभागाच्या बाब क्रमांक 203 पृष्ठ क्रमांक 132 बाबतीमध्ये माझ्या मतदारसंघामध्ये खरं म्हणजे अनेक त्या ठिकाणी त्रुटी त्या ठिकाणी आहेत. आरोग्य उपकेंद्र असेल, त्याचप्रमाणे प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरती कर्मचाऱ्यांची कमतरता त्या ठिकाणी आहे. जवळपास 19 तांत्रिक पदे, 22 अतांत्रिक पदे, ज्याच्यामध्ये तांत्रिक पदांमध्ये वैद्यकीय अधिकारी, आरोग्य पर्यवेक्षक, प्रयोगशाळा, आरोग्य सहाय्यक, त्याचप्रमाणे अतांत्रिक मध्ये कनिष्ठ सहाय्यक, परिचारिका, वाहन चालक अशी 41 पदं रिक्त आहेत. तर तीही पदे लवकरात लवकर त्या ठिकाणी भरली जावी, कारण त्याच्यामुळे दुर्गम भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणावरती आरोग्याच्या दुरावस्था त्या ठिकाणी होत आहेत. ग्रामविकास विभागाच्या बाबतीमध्ये बाब क्रमांक 164 पृष्ठ क्रमांक 106 याच्यामध्ये माझ्या तालुक्यामध्ये पंचायत समितीची जी इमारत आहे कृती आराखड्यामध्ये ती 2 मजली होती, तर पहिला ग्राउंड फ्लोर त्या ठिकाणी झालेला आहे. पहिल्या मजल्यासाठी प्रशासकीय अडचणी त्या ठिकाणी निर्माण होतात. आम्हाला मीटिंगही त्या ठिकाणी घेता येत नाही, कारण जागेची अडचण आहे.
त्यामुळे त्या संभाजी महाराज सभागृहातल्या पंचायत समितीला अधिकच्या फ्लोअरसाठी त्या ठिकाणी आपण निधी उपलब्ध करावा सरकारच्या माध्यमातून ही आपल्या माध्यमातून विनंती करतो. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, आपल्या सर्वांना कल्पना आहे ग्राम सुरक्षा योजना त्या बाब क्रमांक 162 पृष्ठ क्रमांक 106 वरती शासनाने आपत्कालीन परिस्थितीमध्ये ग्रामपंचायत हद्दीमध्ये चोरी आग याच्यासाठी ग्राम सुरक्षा योजनेमध्ये आपण एक SMS सगळ्या गावामध्ये पाठवतो. तर त्या योजनेसाठी ती जी SMS ची पद्धत आहे साहेब, त्याच्यासाठी 15व्या वित्त आयोगामधून निधी उपलब्ध करावा, कारण ती योजना खूप चांगली आहे. त्वरेने आपण कुठलाही संदेश त्या ठिकाणी गावातलाही घटनेचा संदेश असेल, एखादा संदेश असेल, तो सगळ्या गावकऱ्यांपर्यंत सगळ्या ग्रामस्थांपर्यंत पोहोचतो आणि ती अतिशय चांगली सुविधा आहे. त्याच्यासाठी 15व्या आयोगातून निधी उपलब्ध करावा ही एक विनंती आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी मी करू इच्छितो. आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले मनस्वी आभार. सन्माननीय सदस्य नारायण कुचे. अध्यक्ष महोदय, 2023-24च्या पुरवणी मागण्यावर बोलण्यासाठी मी उभा आहे. ग्रामविकास विभाग, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग, सहकार पणन व वस्त्रोद्योग विभाग, पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग. खरं म्हणजे या देशामध्ये ग्रामविकासाचं जाळं उधळण्याचं काम जर कोणी केलं असेल, या देशाचे माजी पंतप्रधान भारतरत्न आदरणीय अटल बिहारी वाजपेयी यांनी प्रधानमंत्री ग्राम सडक योजना आणली. त्या धर्तीवर या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तत्कालीन देवेंद्र फडणवीस साहेब यांनी मुख्यमंत्री ग्रामीण सडक योजना आणली. म्हणून 2016 ते 19 मध्ये 10,000 किलोमीटरचे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे रस्ते झाले. म्हणून मध्यंतरी तर 33 महिने या खात्याचे मंत्री तिथं बसेल होते, ते आता सध्याला आहे 33 महिने मुख्यमंत्री ग्रामीण सडक योजनेचे रस्त्याचं कामच पूर्णपणे ठप्प झालं होतं. आजची परिस्थिती जर बघितली, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी पुन्हा दुसरा टप्पा सुरू केला. पुन्हा 10,000 किलोमीटरला परवानगी देण्याचं काम मुख्यमंत्री सडक योजनेमध्ये केलं. मी महाराष्ट्राचं सरकारचं विशेष करून अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. कारण की मध्यंतरी बंदच होते, सरकार बदललंय. गुलाबराव पाटील साहेब मंत्री महोदय, आपण खरं आहे का खोटं आहे? म्हणून मी हे सांगतो तुम्हाला. म्हणून अभिनंदन तर केलंच पाहिजे, कारण की ग्रामविकास खात्यामध्ये जेवढा विकास खेडी पाडी तांडे जोडण्याचं काम या देशाचे पंतप्रधान स्वर्गवासी अटल बिहारी वाजपेयींनी सुरू केलं होतं, त्या धर्तीवर या महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री आताचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं. म्हणून खेडी पाडी आणि तांडावाडा जोडण्याचं काम मुख्य रस्त्याला झालं. खरं म्हणजे राज्य सरकारचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि मी तुम्हाला दुसरा विषय सांगतो मंत्री महोदय, जो 25-15चा जो हेड आहे त्याच्यासाठी काही निधी आपल्याकडे सरकारनं तो दिला नाही, तो देण्यात अशी सुद्धा आपल्याला विनंती करतो. दुसरा, सामाजिक व न्याय विभागाच्या माध्यमासाठी मी सामाजिक न्याय विभागाच्या पुरवणी मागणीबाबत बोलत असताना मी याच्यातही आपल्या सरकारचं अभिनंदन केलं पाहिजे. मागासवर्गीय विद्यार्थी परदेशात जात असताना तेव्हा तटपुंजी मर्यादा होती, पण सरकारने या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब यांनी सुद्धा परदेशात जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती वाढविण्याचं काम सुद्धा केलं. मी त्यांचंही अभिनंदन करतो. माझा दुसरा महत्वाचा मुद्दा आहे, रमाबाई घरकुल योजनेअंतर्गत घरकुल आपण मागासवर्गीयांना देतो. त्यामध्ये माझी विनंती आहे, 1,20,000 रुपये आपण त्याला देतो आणि MRGS मधून 18,000 आणि टॉयलेटचे धरून सनी 12,000 असे 1,30,000 रुपये मिळतात. पण माझं म्हणणं आहे, याच्यामध्ये सरकारने याचा विचार करून 1,02,50,000 करावा अशी मी या पुरवणी मागणीच्या माध्यमातून सरकारला विनंती करतो. नंबर 3, सार्वजनिक आरोग्य विभाग. मी माझ्या अंबड बदनापूर विधानसभा मतदारसंघामध्ये जामखेड एक गाव आहे. त्या जामखेड आरोग्य केंद्र
हे लोकसंख्या जास्त असल्यामुळं तिथं रुग्णसंख्येचे प्रमाणही जास्त आहे, त्यामुळे जामखेड प्राथमिक आरोग्य केंद्र याला ग्रामीण रुग्णालय करावा अशी मी विनंती करतो आणि अंबड तालुक्यामध्ये रोहिलागड येथील उपकेंद्राला मंजुरी द्यावी अशी आपल्यातर्फे मी सार्वजनिक आरोग्य विभागाच्या मंचांना सरकारला करतो, हेच विनंती करतो. पणम वस्त्रोद्योग विभाग सहकार आदरणीय अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतो आणि पणम मंत्री आणि माननीय मुख्यमंत्र्याला विनंती करतो, जालना बदनापूर कृषी उत्पन्न बाजार समिती एकत्र होती, ती विभक्त केल्यामुळं आघाडी सरकारच्या काळामध्ये जालना आणि बदनापूर ही कृषी उत्पन्न बाजार समिती विभक्त केली. पण या बाजार समितीमध्ये माझ्या बदनापूर तालुक्यामध्ये एकही व्यापाराचा भुसार माल खरेदी करण्यासाठी आडत दुकान नाही. यामुळे कोणत्याही प्रकारच्या मालाची खरेदी विक्री होत नाही. यामुळे बदनापूर कृषी उत्पन्न बाजार समितीला उत्पन्न नसल्यामुळे कर्मचारी यांचे वेतन करता येत नाही. बदनापूर कृषी उत्पन्न बाजार समिती सध्या 30 लाख रुपये तोट्यामध्ये, कर्मचाऱ्याला आम्ही पैसे देऊ शकत नाही. अध्यक्ष महोदय, मला आपल्या माध्यमातून विनंती आहे की जालना तालुका व बदनापूर तालुका एकत्रित असलेली कृषी उत्पन्न बाजार समिती आघाडीच्या सरकारच्या काळात वेगळी केली होती, ती पुन्हा एकत्र करावी अशी आपल्याला आपल्या माध्यमातून मी विनंती करतो. ती पाणी पुरवठा विभाग आणि व स्वच्छता विभाग, माननीय अध्यक्ष महोदय, या खात्याचे मंत्री इथं बसलेले. जल जीवन मिशन, अरे वॉटर ग्रीड घ्यायची जरा काही कळत नाही, जर तुम्हाला मध्ये जाऊन बोलताय बोलू नका साहेब, मला हे जरा यांना संरक्षण द्यायला सांगा अध्यक्ष साहेब. हे ऐकत नाही अध्यक्ष साहेब, हे शाळेतले विद्यार्थी शरीफ आकाश फुंडकर बसून बोलू नका, त्याला बोलू हे विद्यार्थी कसे मला काही समजत नाही शाळेतले. बोला नारायणराव. अध्यक्ष महोदय, पाणी पुरवठा स्वच्छता विभागाच्या बाबतीत माननीय अध्यक्ष महोदय, पाणी पुरवठा ग्रामीण भागासाठी अत्यंत महत्वाचा आहे. खरं म्हणजे या देशाचे यशस्वी पंतप्रधान मोदीजी यांनी जल जीवन मिशन योजना अंतर्गत शेवटच्या घरापर्यंत हर घर नल हर घर जल ही योजना आणून शेवटच्या घरापर्यंत, सर बोलून द्या अध्यक्ष साहेब, गडबड न करू, बोला बोला बोला. जल जीवन योजना अंतर्गत आणली. केंद्र सरकारचे 50% आणि राज्य सरकारचे 50% त्याच्यात काय परिस्थिती ग्रामीण भागातली, या देशाचे पंतप्रधान मोदीजीचं खरं मनापासून अभिनंदन केलं पाहिजे. महिलांच्या डोक्यावरचं भांडं खाली करण्याचं काम मोदीजीने केलं. आणि आज तुम्ही विचार करा, माझ्या बदनापूर जालना जिल्ह्यामध्ये 500 कोटीच्या जवळपास निधी उपलब्ध झाला. 697 गावाच्या योजनेचा निविदा झाल्या व 35 योजना ह्या प्रगती पथावर आहे. मी आदरणीय मंत्री महोदयाला विनंती करतो की जरा ह्या जल जीवन मिशन अंतर्गत मंत्री महोदय याची खात्री करा, जरा चौकशी करा. पूर्ण अर्धवट योजना सोडून दिल्या. आदरणीय हरिभाऊजी बाडळे नाना ज्येष्ठ सदस्य यांनी माझ्यापूर्वी भाषण केलं की ह्या योजनेचं वाटो काही काही ठिकाणी कसं झालं हे जर तुम्ही जर प्रत्यक्षात जर बघितलं. आपण माझ्या मतदारसंघात आला होता, आपल्या हाताने सुद्धा जलजीवन मिशन अंतर्गत त्याचा पाणी पुरवठ्याचं योजनेचं उद्घाटन सुद्धा केलं होतं. अजूनही ती योजना त्या गावाची सुरू न करण्याचं काम काही अधिकारी आणि संबंधित ठेकेदार करून मिळतात, याची सुद्धा आपण चौकशी केली पाहिजे. मी मंत्री महोदय आपल्याला विनंती करतो की आमच्या जालना जिल्ह्याचा वॉटर ग्रीड साठी आपण MJP तर्फेचा डीपी प्लॅन DPR बनविला. तो वॉटर ग्रीड अंबड, बदनापूर, जालना विधानसभा आणि माझे नेते आदरणीय दानवे साहेबांचे आमचा भोकरदन जाफराबाद विधानसभा आहे, संतोष, ह्या तिन्ही विधानसभेची वॉटर ग्रीड मंजूर करावा ही आपल्याला विनंती करतो. तुम्ही असं करून डिस्टर्ब करू राहिले साहेब, मला अजून 1-2 मिनिटं. मी अध्यक्ष महोदय, बसलेल्या माझ्या सन्माननीय सदस्यांना तुम्ही समजून घातले पाहिजे. आता काही शाळेतले कॉलेजचे विद्यार्थी नाही, विधानसभेतले मांडा, शेवटचा मुद्दा मांडा, संपवा. चला चला पुढचं नाव म्हणून मला बोलण्याचे आपण हे बघा असं मग सौर साहेब, सौर अध्यक्ष साहेब बसून बोलू नका, वारंवार साहेब. अजून पुन्हा वेळ घेणं. अध्यक्ष महोदय, मी
वॉटर ग्रीडसाठी आदरणीय मंत्री महोदयांनी बैठक लावली. त्या बैठकीमध्ये त्यांनी DPR मंजूर करून सनी शासनाकडे पाठविला. तर मी या सरकारचा विशेष करून एकनाथजी शिंदे साहेबांचा आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा जी मराठवाड्यासाठी वॉटर ग्रीड पुन्हा सुरू करण्याचं आपण जे धोरण ठरविलं त्याबद्दल मी अभिनंदन करतो. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्मान्य सदस्य अनिल देशमुख. अध्यक्ष महोदय, पुरवणी मागण्याच्या ग्रामविकास खाते, सामाजिक न्याय, सार्वजनिक आरोग्य, सहकार व पणन याच्या बाबतीत काही माझं मत व्यक्त करण्यासाठी अध्यक्ष महोदय मी इथे उभा आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महोदय सर्व खात्यामध्ये मोठ्या प्रमाणात पद रिक्त आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये आज जर पाहिलं सर्व खाते मिळून जवळजवळ 2,44,000 पद रिक्त आहेत आणि खास करून वैद्यकीय शिक्षण खात्यामध्ये किंवा हेल्थ खात्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात पद रिक्त आहे. अध्यक्ष महोदय, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागामध्ये 12,423 पद रिक्त आहेत. अध्यक्ष महोदय, सहकार व पणन विभागामध्ये 2,933 पद रिक्त आहेत. अध्यक्ष महोदय, सामाजिक न्याय विभागामध्ये 3,221 पद आहे रिक्त. महोदय, अशा पद्धतीनं 2,44,000 पद त्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये रिक्त आहेत. अध्यक्ष महोदय, याच्या पदभरतीची सुद्धा लवकरात लवकर शासनाच्या माध्यमातून कारवाई अध्यक्ष महोदय होणं गरजेचं आहे. तेव्हाच थोडी प्रशासनाला गती त्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये येईल. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये कोंढाळी एक रुरल हॉस्पिटल आहे. अध्यक्ष महोदय, त्या रुरल हॉस्पिटलच्या सुधारित अंदाजपत्रक जे आहे त्याच्या प्रशासकीय मान्यता आणि त्याला निधी उपलब्ध करून द्यावा, पैसे उपलब्ध करून द्यावे, यासाठी मी मागच्या अधिवेशनात 3 मार्चला मी माझ्या कोंढाळी येथील RS साठी अर्धवट बिल्डिंग जवळ पूर्ण झालेली आहे. अजून अर्ध्या बिल्डिंगसाठी पैशाची आवश्यकता आहे. त्याच्यासाठी याच सभागृहामध्ये 3 मार्चला मी मागणी केली होती. आज 5 महिने झाले. त्यावेळेस आरोग्यमंत्री तिथे सावंत साहेब होते. त्यांनी सांगितलं होतं मला उत्तर देताना की मी 8 दिवसामध्ये तुमच्या कोंढाळी रुरल हॉस्पिटलसाठी 8 दिवसामध्ये मी पैसे उपलब्ध करून देतो. आता 5 महिने झाले, काही सुद्धा कारवाई झाली नाही. मी त्यांना परत विचारलं, खरंच 8 दिवसात पैसे उपलब्ध करून देणार का? तर त्यांनी सांगितलं नक्की 8 दिवसात करून देतो. अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीनं मी परत माननीय वैद्यकीय मंत्र्यांना विनंती करतो की त्यांनी माझ्या कोंढाळीतील RS साठी जे अर्धवट बांधकाम झालेलं आहे त्याला पैसे उपलब्ध करून द्यावे. त्याच अध्यक्ष महोदय, नरखेड जे माझं तालुक्याचं गाव आहे त्या ठिकाणी सुद्धा ग्रामीण रुग्णालय अध्यक्ष महोदय, तिथे 30 खाटाचं हॉस्पिटल आहे, त्याचे सुद्धा श्रेणीवर्धन करून ते 50 खाटाचं करावं अशी सुद्धा विनंती करतो. त्याचबरोबर माझ्या मतदारसंघामध्ये भोरगड आणि झिल्पा या ठिकाणी 2 अद्ययावताच्या PSCच्या इमारती अध्यक्ष महोदय तयार आहे. गेल्या 6 महिन्यापासून तयार आहे, पण पदनिर्मिती पदाला मंजुरी न मिळाल्यामुळे अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी कोणत्याही पद्धतीनं अध्यक्ष महोदय PSC त्या ठिकाणी चालवू शकली नाही. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये जे असोसिएशन ऑफ स्टेट मेडिकल इंटर्नीज म्हणजे जे इंटर्नीज आहे महाराष्ट्रामध्ये जेवढे डॉक्टर्स आहेत आपले म्हणजे जे अनेक हॉस्पिटलमध्ये इंटर्नीज म्हणून काम करतात त्यांचं स्टायपेंडच्या प्रश्नासाठी अध्यक्ष महोदय हे सगळे मेडिकल इंटर्नीज आंदोलनं बसले आहेत. त्यांची मागणी अतिशय रास्त मागणी अध्यक्ष महोदय. त्यांचं एकच म्हणणं आहे की त्यांना जवळजवळ 11,000 रुपये प्रतिमाह स्टायपेंड मिळतं. बाकी भारतामध्ये जर बाकी राज्यामध्ये जर अध्यक्षमध्ये पाहिलं तर मोठ्या प्रमाणात कर्नाटकामध्ये 30,000, आसाममध्ये 30,000, वेस्ट बेंगॉलमध्ये 28,000, त्याचबरोबर पांडेचेरीमध्ये 26,000, दिल्लीमध्ये 26,000, अशा पद्धतीनं 25,000, 30,000 स्टायपेंड त्यांना मिळतं. संपूर्ण भारताचं ॲव्हरेज जर काढलं तर 21,115 असं ॲव्हरेज होतं. पण या संपूर्ण मुलांना फक्त राज्य शासनाच्या माध्यमातून या इंटर्नीजना फक्त 11,000 रुपये स्टायपेंड देण्यात येतं. त्याच्यासाठी सर्व विद्यार्थी उपोषणाला बसले आहेत. त्याची मागणी आहे, त्याच्यामुळे त्या मागणीकडे सुद्धा लक्ष द्यावं अध्यक्ष महोदय. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय
ज्या गावाच्या पातळीवर ICRP, LCRP, CTC, FICRP, बँक सखी, पशु सखी, कृषी सखी, प्रेरिका यांची सुद्धा मानधन वाढ आणि प्रवास खर्च आणि दिवाळी बोनसची सुद्धा मागणी आहे सुद्धा. त्याच्यासाठी या महिला आमच्या भगिनी मोठ्या प्रमाणात आंदोलनामध्ये महाराष्ट्रामध्ये बसल्या आहेत. त्याच्यावर सुद्धा राज्य शासनाने या मागणीकडे त्यांच्या लक्ष देण्याची अध्यक्षमध्ये आवश्यकता आहे. त्याचबरोबर ग्रामविकासाच्या बाबतीत आपल्याला अध्यक्षमध्ये कल्पना आहे की स्थानिक स्वराज्य जी त्रिस्तरीय संस्था आहे, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद या त्रिस्तरीय संस्था अध्यक्षमध्ये ह्या सध्या यांना अजून चांगल्या पद्धतीनं शासनाच्या माध्यमातून त्यांना चांगल्या पद्धतीने पंचायत समितीला विकास निधी देण्याचं काम, त्याचबरोबर त्यांना शेष फंड देण्याचं काम सुद्धा राज्य शासनाच्या माध्यमातून झालं पाहिजे. मागच्या जिथे आता हसन मुश्रीफ साहेब बसले होते, या खात्याचे पहिले मंत्री होते, त्यांनी या बाबतीत लक्ष दिलं होतं आणि चांगले निर्णय हसन मुश्रीफांनी घेतले होते. पण आता सुद्धा आपण जर पाहिलं अध्यक्षमध्ये तर पंचायत समितीची हालत आज अशी आहे, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य अध्यक्षमध्ये यांना काही अधिकार नाही, कोणती अधिकार नाही. त्यांना ना विकास निधी आहे, ना त्यांना काही शेष फंड आहे. पंचायत समितीमध्ये जेव्हा पंचायत सदस्याकडे किंवा सभापतीकडे जेव्हा नागरिक जातात त्यांच्यामध्ये कोणताही त्यांच्याकडे अधिकार नसल्यामुळे त्या पद्धतीनं लोकांना ते मदत करू शकत नाही. त्याचबरोबर अध्यक्षमध्ये पंचायत समिती सदस्य जे आहेत, जिल्हा सदस्य आहेत, पंचायत समितीचे सभापती आहेत, उपसभापती आहेत, यांच्या मानधनामध्ये सुद्धा वाढ करण्याची आवश्यकता आहे. गेल्या अनेक वर्षापासून या पंचायत समिती सदस्य आणि सभापती आणि उपसभापतीच्या मानधनामध्ये वाढ झाली नाही. अध्यक्षमध्ये पंचायत समितीच्या सदस्यांना सध्या जे मानधन मिळतं अध्यक्षमध्ये ते 1200 रुपये मानधन फक्त पंचायत समितीच्या सदस्यांना मिळतं. ते कमीत कमी 10,000 रुपये राज्य शासनाने केलं पाहिजे. त्याचबरोबर उपसभापती पंचायत समितीला 8,000 रुपये मानधन मिळतं, त्याच्यामध्ये सुद्धा वाढ करून ते 15,000 रुपये केलं पाहिजे. आणि सभापतीला जे 10,000 रुपये मानधन सध्या मिळतं त्याच्यामध्ये वाढ करून 20,000 रुपये केली पाहिजे. अशा पद्धतीनं जोपर्यंत आपण पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या सदस्यांचे अधिकार वाढवणार नाही तोपर्यंत हे त्रिस्तरीय संस्था जी आहेत प्रभावीपणे काम करू शकणार नाही. त्याच्यामुळे यांच्या ज्या मागण्या आहेत, पंचायत समिती सदस्य, जिल्हा सदस्य, पंचायत समिती सभापती, उपसभापती यांच्या मागण्याकडे सुद्धा खात्याने त्यानिमित्तानं लक्ष देण्याची अध्यक्ष महोदय इथे आवश्यकता आहे. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय पणनच्या बाबतीत जर सांगायचं झालं अध्यक्ष महोदय, सहकार आणि पणनच्या बाबतीत आज जर आपण पाहिलं की APMCच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय काम करत असताना एखाद्या APMCला जर काही प्रस्ताव 1 कोटीचा किंवा 1.5 कोटीचा काही काम आपल्या APMCचं करायचं आहे तर त्याच्यासाठी मान्यता मिळायला फार मोठी प्रोसिजर आहे अध्यक्ष महोदय. APMCच्या माध्यमातून APMCच्या सभापतीला काही काम करायचं असलं, त्याला काम करायला 1 कोटीचं काम करायचं आहे, 1.5 कोटीचं काम करायचं आहे, त्याला मान्यता मिळायला फार मोठी प्रोसिजर आहे. आज ARचे अधिकार अध्यक्ष महोदय कलम 12(1) अंदर 12(1) जी मंजुरी राहते त्या 12(1) मंजुरीसाठी ARचे अधिकार फक्त अध्यक्ष मध्ये 10 लाख आहे, DDRचे अधिकार अध्यक्ष मध्ये फक्त 25 लाख आहे आणि जॉईंट रजिस्ट्रारचे अधिकार फक्त 50 लाख आहे. याच्या वरतं जर APMCला 1 कोटीचं काम करायचं असेल तर त्याकडे पणन संचालकाकडे पाठवावं लागतं आणि या संपूर्ण प्रक्रियेला त्यानिमित्तानं फार वेळ लागतो. त्याच्यामुळे AR आणि DDR आणि जॉईंट रजिस्ट्रार यांचे जर अधिकार वाढवून दिले तर APMCला जे काही विकासाचे कामं त्यांच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये करावं लागतात त्याला चांगल्या पद्धतीने गती येईल. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय एक महत्त्वाचं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये अध्यक्ष महोदय स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती या संस्थेमध्ये जर तिसरा अपत्य असेल तर त्याच्यावर कारवाई त्यानिमित्तानं करण्यात येते. त्याला उभं राहता येत नाही किंवा तो पदाधिकारी असेल त्याचं पद जातं. पण हाच नियम अध्यक्ष महोदय APMCच्या बाबतीत हा नियम नाही आहे. त्याच्यामुळे हाच 3 अपत्याचा नियम ज्या पद्धतीनं स्थानिक स्वराज्य संस्थेला आहे त्याच पद्धतीनं APMC ऍक्टच्या अंतर्गत सुद्धा हा 3 अपत्याचा निर्णय अध्यक्ष महोदय लागू करण्याची अध्यक्ष महोदय आवश्यकता आहे. APMC ऍक्ट मध्ये अशा पद्धतीनं 3 अपत्याची कोणतीही प्रोव्हिजन अध्यक्ष महोदय नाही आहे. अशा पद्धतीनं या दोन तीन खात्याच्या बाबतीत माझ्या अध्यक्ष मागण्या होत्या. याच्याबद्दल अवश्य शासन विचार करेल अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद. सन्माननीय सदस्य रमेश कोरगावकर महोदय, सामाजिक न्याय विभागावरती
पूरक मागणी क्रमांक 2 बाब क्रमांक 170 पान क्रमांक 113 सामाजिक न्याय विभागात सहआयुक्त व अतिरिक्त आयुक्तांची सर्व पदे दीर्घकाळ रिक्त असल्यामुळे कामकाजावर त्या ठिकाणी फार मोठा परिणाम होत आहे. अधिकाऱ्यांची तात्पुरती सेवा ज्येष्ठता यादी जून 2022 मध्ये प्रसिद्ध झाली असून अजूनही अंतिम सेवा ज्येष्ठता यादी प्रलंबित ठेवल्याने त्या ठिकाणी पदोन्नती त्या ठिकाणी रखडलेल्या आहेत. मला एक आपल्याला सांगायला वाटेल की एका दिवसासाठी श्री RD आत्राम यांना 30 ऑगस्ट 2022 रोजी एक दिवस सहआयुक्त पदावर पदोन्नती दिली व ते त्याच दिवशी सेवानिवृत्त झाले. मात्र त्यावेळी सहआयुक्त पदाच्या 4 जागा रिक्त होत्या, पण अजूनही अन्य अधिकारी त्या ठिकाणी भरण्यात आलेले नाही, त्या जागा अजूनही रिक्त आहेत. सामान्य प्रशासन विभागाच्या शासन निर्णय 28/3/2023 नुसार उपआयुक्त या पदाच्या 25% पदांना निवड श्रेणी अनुज्ञ असूनही देण्यात आलेली नाही. सामाजिक न्याय विभागाने दीर्घकाळ रखडलेली सहआयुक्त व अतिरिक्त आयुक्त पदावर पदोन्नती देणे, निवड श्रेणी देणे व इतर कार्यवाही लवकरात लवकर करण्याबाबत अधिकारी संघटनेने निवेदन देऊन विनंती देखील केलेली आहे. मात्र आयुक्त कार्यालय व शासनाच्या पातळीवर आवश्यक कार्यवाही होत नाही. या दप्तर दिरंगाईस कोण जबाबदार आहे याचा शोध घेणं अत्यंत गरजेचं आहे. सहाय्यक आयुक्त पदावर पदोन्नती, उप आयुक्त पद यांना निवड श्रेणी देण्याची कारवाई शासन किती काळापर्यंत मर्यादित ठेवणार आहे व लवकरात लवकर ती करावी अशा प्रकारची मागणी या ठिकाणी करतोय. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक आरोग्यावरती या ठिकाणी बोलतोय. मी प्रतिनिधित्व करीत असलेल्या मतदारसंघातील प्रभाग क्रमांक 120 MMRD कॉलनी कांदूरमार या वसाहतीमध्ये मोकळ्या भूखंडावर SBT हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे धर्तीवर आरोग्य केंद्र उभारण्यात यावं, याकरिता मनपा कार्यामार्फत योग्य ते निकष करून योग्य ती पूर्तता करण्यासाठी या ठिकाणी सुचवण्यात आलेलं आहे. आरोग्य खात्याकडून कडी मशीन हा एक म्हणजे त्या ठिकाणी जनता मार्केट कडी मशीन प्रबोधनकार ठाकरे चौक आहे, त्या ठिकाणी एक आरक्षित असा हॉस्पिटलसाठी भूखंड आहे. त्या ठिकाणी आरोग्य केंद्र हॉस्पिटल लवकरात लवकर या ठिकाणी महानगरपालिकेतर्फे करण्यात यावं अशा प्रकारची या ठिकाणी विनंती करतो. या ठिकाणी ग्रामविकास बाब क्रमांक 162-163 ज्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका डिसेंबर 2022च्या दरम्यान कालावधीमध्ये झाल्या आहेत अशा ग्रामपंचायतींना 15व्या वित्त आयोग अंतर्गत मिळणारा निधी अद्याप दिलेला नाही. प्रगत शहर असलेल्या ग्रामपंचायतींना उत्पन्नाचे अन्नस्रोत स्रोत असतात, परंतु दुर्गम व विशेषतः आदिवासी भागात असलेल्या संयुक्त ग्रामपंचायत यांना उत्पन्नाचा प्रमुख स्रोत हा 15वा वित्त आयोगच असतो. त्यामुळे त्यांची विकास कामे होऊन नागरिकांना मागण्या पूर्ण होण्याकरिता 15वे वित्त आयोग निधी तात्काळ उपलब्ध करून द्यावेत अशा प्रकारची या ठिकाणी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी खोत रोड या ठिकाणी खोत रोड म्हणून माझ्याकडे विभागामध्ये रस्ता आहे. या रस्त्यामध्ये म्हणजे ट्रॅफिक जाम होतं. अनेक ठिकाणी वेळेला मागणी देखील केली आपण, पण ती देखील त्या ठिकाणी रस्ता रुंदीकरणाची मागणी करण्यात यावी अशा प्रकारची विनंती करतो. आपण मला बोलायला संधी दिली त्याबद्दल आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्मान्य सदस्य सुलभाताई खोळके. धन्यवाद अध्यक्ष महोदय. सन 2023च्या पुरवणी मागण्यावर चर्चा करत असताना सार्वजनिक आरोग्य विभागाच्या बोलत असताना आज या ठिकाणी मी शासनाला या ठिकाणी सांगू इच्छिते की अमरावती जिल्ह्याची आरोग्याची परिस्थिती अत्यंत दयनीय आहे. आज आमच्या अमरावती शहरामध्ये आणि माझ्या मतदारसंघामध्ये इरविनसारखं हॉस्पिटल आहे, 100 वर्षाचं जुनं हॉस्पिटल आहे आणि त्या ठिकाणी 379 बेडचं हॉस्पिटल 100 वर्षापूर्वीचं आहे. आज लोकसंख्या वाढली आहे, जिल्ह्यातली लोकसंख्या वाढलेली आहे आणि मेळघाटसारखा अतिदुर्गम भाग असल्यामुळे त्या ठिकाणी येणाऱ्या पेशंटची सुद्धा त्या ठिकाणी खूप मोठी आहे आणि त्या ठिकाणी एका बेडवर 2-2 पेशंट अशा पद्धतीने राहते. म्हणून त्या ठिकाणी आणि ती बिल्डिंग आहे ती फार वाईट परिस्थितीत आहे. ती केव्हा पडेल किंवा त्या ठिकाणी असणाऱ्या अनेक अडचणी त्या ठिकाणी होत आहे. म्हणून नवीन बिल्डिंगचा प्रस्ताव या ठिकाणी पाठवला आहे. 700 बेडच्या प्रस्तावाची मागणी केली आहे. मला शासनाला विनंती आहे की जुनी बिल्डिंग पाडून त्या ठिकाणी असलेल्या पेशंटची आपण दुसऱ्या ठिकाणी व्यवस्था केली आणि नवीन बिल्डिंगचा प्रस्ताव या ठिकाणी शासनाकडे आला आहे, त्याला मंजुरात दिली
तर निश्चितच या ठिकाणी अमरावती जिल्ह्यातील जे काही पेशंट आहे त्यांना त्या ठिकाणी आपल्याला आरोग्याच्या चांगल्या सोयी सुविधा उपलब्ध करून देता येईल. म्हणून शासनाला विनंती आहे की इरविन हॉस्पिटलच्या नवीन जागेवर त्या ठिकाणी नवीन बिल्डिंग बांधण्याचा प्रस्ताव दादा शासनाकडे आलाय, त्याला निधी उपलब्ध करून द्यावा अशी या ठिकाणी मी विनंती करते. त्यासोबतच अमरावती शहरामध्ये सुपर स्पेशालिटी टप्पा 1 असं या ठिकाणी युनिट चालू आहे. पाप क्रमांक 201 पृष्ठ क्रमांक 131 वर या ठिकाणी असणाऱ्या युरोलॉजी, प्लास्टिक सर्जरी, नेपोलॉजी, डायलिसिस आणि किडनी ट्रान्सप्लांट अशा अनेक या ठिकाणी ऑपरेशन्स होतात आणि अनेक पेशंट असतात. डायलिसिसचे पेशंट अमरावती विभागातून येतात आणि त्या पेशंटला 2-2 दिवस अमरावतीला राहावं लागतं. म्हणून मला या ठिकाणी शासनाला विनंती आहे की त्या ठिकाणी असणाऱ्या यंत्रसामुग्री आणि त्यासोबतच असणाऱ्या साहित्य साधन सामुग्रीचा प्रस्ताव शासनाकडे पाठवला आहे. म्हणून त्यासाठी सुद्धा निधी उपलब्ध करून द्यावा. त्यासोबत तेथे डॉक्टरची संख्या कमी आहे म्हणून डॉक्टरचे सुद्धा जेवढे 9 पाहिजे त्या ठिकाणी फक्त 5 डॉक्टरचा क्लास 1 अधिकारी आहे म्हणून त्याचे सुद्धा या ठिकाणी अधिकारी देण्यात यावा. तो नर्सचा स्टाफ सुद्धा फार कमी आहे म्हणून त्या ठिकाणी नर्सेसची सुद्धा संख्या वाढून द्यावी अशी विनंती करते. त्यासोबतच सुपर स्पेशालिटी टप्पा 2 म्हणून आहे, नवीन बिल्डिंग आहे, इमारत चालू आहे. कोविड काळामध्ये आपण त्याचा उपयोग घेतला म्हणून त्या ठिकाणी न्यूरो, कॅन्सर आणि कार्डिओलॉजी अशा या ठिकाणी 3 पेशंटसाठी आपण ती बिल्डिंग बांधलेली आहे. परंतु त्या ठिकाणी यंत्रसामुग्री आणि साहित्य साधन नसल्यामुळे त्या ठिकाणी आपण आता ऑपरेशन करू शकत नाही किंवा त्या पेशंटला आपण लाभ देऊ शकत नाही. त्या पेशंटला निश्चितच नागपूर किंवा मुंबईसारख्या भागामध्ये जावं लागते. म्हणून मला या ठिकाणी शासनाला विनंती करायचं, याचा प्रस्ताव सुद्धा शासनाकडे आलेला आहे म्हणून शासनाने त्या ठिकाणी त्या प्रस्तावावर निधी उपलब्ध करून द्यावा आणि अमरावती शहरातील जे आरोग्याचे प्रश्न आहे, जे काही पेशंट आहे त्यांना सुद्धा निश्चितच लाभ मिळेल असं या ठिकाणी मी सांगते. त्यासोबतच टप्पा 3 म्हणून त्याची सुद्धा बिल्डिंग तयार आहे आणि त्या टप्प्या 3 मध्ये गॅस्ट्रो एंट्रोलॉजी, नी इम्प्लांट, हिप इम्प्लांट आणि कोचर इम्प्लांट अशासारखे जे ऑपरेशन करायचे असते त्यांना त्या नागपूर किंवा मुंबई आणि मोठ्या शहरामध्ये जावं लागतं, अमरावतीमध्ये होत नाही. आणि अशा गरीब पेशंटला त्याने जाण्यासाठी सुद्धा फार मोठी अडचण होते. म्हणून यासाठी सुद्धा हा प्रस्ताव सुद्धा शासनाकडे आलेला आहे. त्याला सुद्धा शासनाने लवकरात लवकर निधी उपलब्ध करून द्यावा, त्याला मान्यता द्यावं अशी विनंती करते. त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिलांचं हॉस्पिटल आहे. महिलांचं हॉस्पिटल हे सुद्धा 60-70 वर्षाचं जुनं आहे, अति दुर्गम झालेलं आहे. कधी पडेल इतकं शिकस्त झालं, कधी पडेल काही सांगता येत नाही अशा पद्धतीची परिस्थिती आहे. परंतु त्याच ठिकाणी त्याला लागून असणाऱ्या 200 बेडची बिल्डिंग तयार आहे. परंतु त्या ठिकाणी इलेक्ट्रिकचं काम आणि यंत्रसामुग्रीचं काम न मिळाल्यामुळे ती सुद्धा बिल्डिंग आपण चालू करू शकत नाही आणि त्या ठिकाणी असणारा डफरींचा पूर्ण स्टाफ आपण त्या ठिकाणी घेऊन जाऊ शकतो. म्हणून मला या ठिकाणी विनंती करायची आहे, अर्थमंत्री म्हणून या ठिकाणी अजित दादा आहेत त्यांना विनंती करायची आहे की या ठिकाणी असणाऱ्या महिला हॉस्पिटलसाठी आपण निधी उपलब्ध करून द्यावा, जेणेकरून हे हॉस्पिटल लवकरात लवकर आमच्या महिलांच्या आरोग्यासाठी उपयोगात होईल आणि ते चालू करता येईल अशी या ठिकाणी विनंती करते. दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभाग. अमरावती शहरामध्ये वाढीव पाणी पुरवठा अमृत 2 मध्ये एक प्रस्ताव आलाय. मागच्या वेळेस मी लक्षवेधी टाकली होती आणि त्या लक्षवेधीमध्ये जी आमची नेरपिंगळीपासून शिंबोरा हेडवर्क ते नेरपिंगळी संतुलन टाकी ते तपोवन जलशुद्धीकरण केंद्रापर्यंतची पोलादी जलवाहिनीचा अंतरांचा प्रस्ताव शासनाकडे पाठवला आहे. मागच्या वेळेस मी लक्षवेधी लावली होती, त्यावेळेस मंत्री महोदयांनी उत्तर दिलं तर जवळपास 880.68 कोटीचा प्रस्ताव आहे. त्यावेळेस मला मंत्री महोदयांनी उत्तर दिलं की हा प्रस्ताव आम्ही केंद्र शासनाकडे पाठवू. मला या ठिकाणी माहिती मिळाली तो 5 जुलैला मीटिंग झाली आहे, त्या मीटिंगच्या माध्यमातून हा प्रस्ताव केंद्र शासनाकडे गेला का आणि त्यासाठी 880.68 लाखाचा हा प्रस्ताव गेलेला आहे. त्याला मान्यता कधी मिळेल आणि कारण हे जर प्रस्ताव मान्यता झाला तर येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये, कारण आमच्या इथे अमरावती शहरामध्ये 1 दिवस आड पाणी पुरवठा होतो आणि सारखे उन्हाळ्यामध्ये ही पाईपलाईन फुटल्या जाते. तिचं आयुष्यमान सुद्धा संपलेलं आहे. 30 वर्षाचं आयुष्यमान होतं, 2024 मध्ये तिचं आयुष्यमान संपलेलं आहे. म्हणून येणाऱ्या भविष्य काळामध्ये अमरावती शहरातील लोकांना पाणी पिण्यासाठी अडचणी निर्माण होईल. तलावामध्ये पाणी आहे, प्रकल्पामध्ये पाणी आहे, पण शहराला पाणी मिळत नाही. म्हणून योजना केंद्र शासनाकडून लवकरात लवकर प्रस्ताव पाठवून लवकरात लवकर मंजूर करून घ्यावे अशी या ठिकाणी मी शासनाला विनंती करते. त्यासोबतच दुसरा प्रस्ताव सुद्धा शासनाकडे आलाय. अमरावती शहराची वाढती लोकसंख्या जर आपण बघितली ते दिवसेंदिवस लोकसंख्या वाढत आहे. म्हणून या ठिकाणी MDPच्या माध्यमातून 2053 पर्यंतच्या ज्या काही लोकसंख्या वाढेल त्याचा एक प्रस्ताव तयार केले आहे. म्हणून मला शासनाला विनंती करी आहे की त्या प्रस्तावामध्ये टाक्या आणि प्लस नवीन पाईपलाईन, कारण जे लोक राहतील त्यांना सुद्धा हे
पाणी अप्परवर्धाचं पाणी मिळालं पाहिजे म्हणून जो प्रस्ताव दाखवलाय तो जवळपास 200 कोटीचा आहे. म्हणून नवीन हा प्रस्ताव मला शासनाला विनंती आहे की हा प्रस्ताव राज्य शासनाने या ठिकाणी नगरोत्थानमधून याला जर मंजुरात दिली तर येणाऱ्या जी लोकसंख्या वाढणार आहे त्यांना सुद्धा हा पाण्याचा महत्त्वाचा प्रश्न आहे, त्यांना सुद्धा पाणी मिळेल आणि हा मंजूर करावा. तिसरा एक महत्त्वाचा विषय असा आहे की सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाच्या माध्यमातून संजय गांधी योजना, श्रावणबाळ सारख्या योजना आपण राबवतो. केंद्र शासनाचे राज्य शासनाच्या माध्यमातून राबवतो. परंतु मला या ठिकाणी अमरावती शहराची लोकसंख्या खूप आहे, परंतु त्या ठिकाणी असणारा अधिकारी जो असतो त्याला फक्त चार्ज असतो आणि चार्ज असल्यामुळे त्या केसेस इतक्या प्रलंबित राहतात की त्या लोकांना त्याचा लाभ मिळत नाही. म्हणून मला शासनाची विनंती आहे की तहसीलदार लेवलचा जर एक अधिकारी त्या ठिकाणी दिला तर ह्या योजना आहे त्या योजनेचा लाभ प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचेल, ज्याला आवश्यकता आहे त्याला ही योजना मिळेल. म्हणून शासनाने सुद्धा या ठिकाणी विनंती करते की या ठिकाणी संजय गांधी निराजा ह्या सगळ्या योजना आहे बाब क्रमांक 182 ते 189 पर्यंत यासाठी तहसीलदारचा एक अधिकारी या ठिकाणी आपण द्यावा अशी विनंती करते. त्यासोबत अमरावती शहरामध्ये पंतप्रधान आवास योजना चालू आहे. ही योजना 2024ला कंप्लीट होणार होती, परंतु त्या ठिकाणी आजही अशी परिस्थिती आहे फक्त 2 बिल्डिंग झाल्या, बाकीच्या बिल्डिंगचा फक्त प्लीन झाली आहे. त्या ठिकाणी एकच विषय राहिला. त्याच्यामुळे त्या ठिकाणी ते आपलं पंतप्रधान योजनेपासून लोक आवास योजनेपासून लोक वंचित आहे. म्हणून याची सुद्धा चौकशी करावी. योजनेचं काम पूर्णतः बंद आहे. म्हणून या ठिकाणी महानगरपालिकेच्या मधून याची चौकशी करावी आणि जो कॉन्ट्रॅक्टर त्याच्या कारवाई करून लवकरात लवकर लोकांना कसं गरज देता येईल यासाठी मी विनंती करते. आणि शेवटचा मुद्दा असा आहे की सहकार पणन आणि वस्त्रोद्योग विभागाच्या माध्यमातून आमच्या अमरावती शहरामध्ये APMC आहे, कृषी उत्पन्न बाजार समिती. ही अमरावती तालुका आणि भातकुली तालुका आणि अमरावती शहर अशा तिन्ही मिळून मोठी या ठिकाणी APMC आहे, परंतु त्या ठिकाणी असणारा सचिव हा पणनचा आहे. म्हणून त्या ठिकाणी मला शासनाला एकच विनंती करायची, अध्यक्ष महोदय 1 मिनिट आहे, फार महत्त्वाचा रोजचे प्रश्न शेतकऱ्यांचे प्रश्न असतात, त्या ठिकाणी व्यापाऱ्याचे प्रश्न असतो, शेतकऱ्यांचा माल येतो पण त्या ठिकाणी त्या सचिवाच्या माध्यमातून केलं जात नाही म्हणून रोज पेपरला बातमी येते. म्हणून मला या ठिकाणी शासनाला विनंती करायची आहे की AR असिस्टंट रजिस्टर AR म्हणून आपण जर दिला, एक AR म्हणून दिला तर निश्चितच अमरावतीची कृषी उत्पन्न बाजार समितीचा सचिव हा AR म्हणून आपण द्यावा अशी या ठिकाणी शासनाला विनंती करे आणि थांबते. धन्यवाद. सन्मान्य सदस्य कृष्णा गजबे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. 2023 आणि 24च्या पुरवणी मागण्यावर चर्चा करण्यासाठी मी उभा आहे. ग्राम विकास विभाग बाब क्रमांक 159 ते 164 पृष्ठ क्रमांक 104 आणि सामाजिक न्याय विभाग बाब क्रमांक 170 ते 177, सार्वजनिक आरोग्य विभाग 195 ते 204 आणि पाणी पुरवठा विभाग बाब क्रमांक 277 ते 279 यांच्यावर मी बोलण्यासाठी उभा आहे. ग्राम विकास विभाग अध्यक्ष महोदय, ग्राम विभागाअंतर्गत 25-15 व इतर हेडच्या माध्यमातून बराचसा फंड दिला जातो आणि रस्ते नाले हे गावात अंतर्गत केला जातो. परंतु अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांच्या पांदन रस्त्याकडे मात्र आपला हा दुर्लक्ष झालेला आहे. अध्यक्ष महोदय, या पांदन रस्त्याचा मागच्या मार्चच्या पंचामृत अर्थसंकल्पामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी त्याच्यामध्ये तरतूद केली की खरंच आपण पांदन रस्त्याला हा एक चांगला दर्जा मिळाला पाहिजे आणि शेतकऱ्यांना त्या रस्त्यावरून जाता आलं पाहिजे. ही भूमिका सभागृहातला आमचे ज्येष्ठ आपले सदस्य आशिषजी जयस्वाल साहेब, मी यांच्या मतदारसंघात गेलो की खरंच पांदन रस्त्यांना कसं केलं पाहिजे त्यांच्याकडनं माहिती घेतली आणि त्यांनी आपल्या मतदारसंघामध्ये 2-3 पांदन रस्ते असे सुंदर बनवलेले आहेत. अशी वेगळी एक संकल्पना आणि वेगळी भूमिका त्यांनी मांडली आणि पांदन रस्ते चांगलं मिळलं म्हणून सभागृहामध्ये दादा उपस्थित आहेत. का सर्वांच्या सदस्यांचं म्हणणं आहे की पांदन रस्ते हे कोणत्या नाही कोणत्या प्रकारातून कोणत्या हेडमधून आपण कसं करता आलं पाहिजे ही सर्वांची भूमिका सभागृहाच्या सदस्यांची आहे. म्हणून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सभागृहामध्ये दादा उपस्थित आहेत.
की आशिषजी जयस्वाल यांनी जी संकल्पना मांडली दादा, सुंदर ते पांदन रस्ते बनवलेले आहेत आणि मार्चच्या अर्थसंकल्पामध्ये तरतूद आहे की पांदन रस्त्यांना आपण वेगळं रूप देऊन चांगलं पांदन आपण केलं पाहिजे, अशी सभागृह आपला बजेटमध्ये तरतूद आहे. तर या संकल्पनेनं आणि त्यांच्याकडनं ही माहिती घेऊन आपण ती धर्तीवर जर राज्यामध्ये पांदन रस्ते गेले तर सर्व शेतकऱ्यांचा आशीर्वाद आपल्याला सर्वांना आपल्याला मिळेल. म्हणून हे सूचना मी या ठिकाणी देतो. अध्यक्ष महोदय, ग्राम विभागाअंतर्गत माझ्या आरमोरी मतदारसंघामध्ये मागच्याही अधिवेशनामध्ये मी विनंती केली आणि सूचना केली की तालुका कुरखेडा आणि तालुका आरमोरी या ठिकाणच्या पंचायत समित्या पूर्ण हे जीर्ण झालेल्या आहेत. आता या वेळेला पावसाळ्याच्या वेळेला आरमोरीची पंचायत समिती हे आम्हाला दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर करावं लागलं आणि कुरखेड्याची पंचायत समिती तशीच झालेली आहे आणि याचा प्रस्ताव आपल्या ग्राम विकास विभागाकडे आलेला आहे. म्हणून याच्यामध्ये या इमारती बांधकामासाठी ही निधीची तरतूद हे करण्यात यावी आणि त्याचप्रमाणे घरकुलाचा हा एक विषय या ठिकाणी नेहमी सदस्य मांडत असतात. अध्यक्ष महोदय, घरकुलाच्या विषयामध्ये खरंच सर्व योजनेच्या माध्यमातून आपण घरकुल देतो, परंतु त्या शेतकऱ्याला मात्र अल्पसा निधी आपण देतो. कोणी सांगितलं 139,000, कोणी लागलं 1,40,000, कोणी 50,000. खरं आहे, पण या धर्तीवरती मात्र घरकुलांना शहरी विभागामध्ये घरकुल देत असताना त्यांना आपण निधी आपण देतो 2,50,000 आणि ग्रामीण मात्र लोक राहतात, शेतकरी राहतात, त्यांना घरकुलाचा लाभ देतो, पण त्याला अल्पसा हा आपण फंड देतो, तो आहे 1.5 लाखापर्यंत. म्हणून त्या ग्रामीण शेतकऱ्यांना सुद्धा शहरामधून त्यांना सर्व सिमेंट लोहा जे सामान लागतं ते शहरातून ग्रामीण भागामध्ये नेवा लागतं. म्हणून त्यांना सुद्धा 3 लाख हे घराची किंमत म्हणजे आपला निधी हे तरतूद त्यांना करण्यात यावं. आणि दुसरा एक दादा, त्या ग्रामपंचायती बांधवण्यासाठी मागच्या वेळेला बाळासाहेब ठाकरे भवन योजना असं काहीतरी योजनेचं मला आठवतं, ही योजना होती, पण त्या योजनेला स्थगिती दिलेली आहे. जर या स्थगिती जर उठवलं तर ग्रामीण भागातील ज्या नवीन ग्रामपंचायती आपण दिलेल्या आहेत त्या ग्रामपंचायतीला भवन हा देता येईल. आणि बऱ्याचशा अशा आमचा गडचिरोली जिल्हा आदिवासी दुर्गम भाग आहे, त्या आमच्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा ग्रामपंचायती ह्या वेगळ्या ग्रामपंचायतीमध्ये गेल्यानंतर त्याला चांगलं इमारत नाही, बसता येत नाही. तो एक गावाचं एक मंत्रालय आहे, परंतु आपल्या इमारती बरोबर ह्या नादुरुस्त असल्यामुळे ह्या बऱ्याचशा ठिकाणी ज्या ग्रामसेवकांना म्हणा सरपंचाला बसण्याची सुविधा ह्या बरोबर मिळत नाही. म्हणून शासन लेवलवर अध्यक्ष महोदय, शासनाला आपण सूचना कराव्यात की ज्या ग्रामीण भागातील ज्या ग्रामपंचायती आहेत त्या ग्रामपंचायती या बांधून देण्याचं या नमूद या ठिकाणी आपण करावं. एवढंच मी मंत्री महोदयांना म्हणजे अध्यक्ष महोदयांना विनंती करतो. सार्वजनिक आरोग्य विभाग अध्यक्ष महोदय, प्राथमिक आरोग्य केंद्राचा दर्जा देण्याच्या संदर्भात मी एक प्रस्ताव सुद्धा मंत्री महोदयांकडे दिलेला आहे. प्राथमिक आरोग्य केंद्राचा दर्जा तालुका आरमोरी मधून एक देऊळगाव आहे या ठिकाणी देण्याची विनंती केलेली आहे. त्याचप्रमाणे कोरची तालुक्यामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्राचा दर्जा आहे, पण त्या ठिकाणी एक ग्रामीण रुग्णालय हा एक त्याला श्रेणीवर्धन करण्याच्या संदर्भामध्ये हा एक मी एक प्रस्ताव दिलेला आहे, हा एक आपण मंजूर करावं. आणि जिल्ह्यामध्ये डॉक्टरचे पद हे रिक्त आहेत. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी पाणी पुरवठा विभागाचे मंत्री उपस्थित आहेत. जल मिशन आपला जल जीवन मिशन योजनेअंतर्गत सुंदरसं ग्रामीण विभागामध्ये काम सुरू आहेत आणि चांगलं काम आहे. त्याबद्दल पाणी पुरवठा विभागाचे मंत्री महोदयाचे मी अभिनंदन आणि धन्यवाद देतो. परंतु मंत्री महोदय, पाणी पुरवठा योजना ह्या सुरू करत असताना झालेल्या आहेत, काही सुरू आहेत, पण बऱ्याचशा योजना बंद पण आहेत. कारण कशामुळे की त्यांना देखभाल दुरुस्ती म्हणा इलेक्ट्रिकचा बिल त्यांच्या खूप मोठा जास्त असतो, त्याच्यामुळे बऱ्याचशा पाणी पुरवठा योजना बंद आहेत. म्हणून ज्या ग्रामीण पाणी पुरवठा योजना आहेत
जल मिशन ज्या योजनेअंतर्गत त्यांना सौर ऊर्जा प्लांट हा जर त्या ठिकाणी हा मंजूर केला आणि फिट जर विशेष बाब अंतर्गत करून दिलं तर बरेचशा पाणी पुरवठा योजना एक मिनिट सुरू राहतील. त्याच धर्तीवर अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, पाणी पुरवठा की प्रादेशिक पाणी पुरवठा योजना ह्या अख्ख्या आमच्या जिल्ह्यामध्ये 4 आहेत, पण त्या प्रादेशिक पाणी पुरवठा योजना बंद आहेत मंत्री महोदय. कारण बंद म्हणजे असं की त्या योजनेअंतर्गत त्या ग्रामपंचायतीमधून जे वसुली केल्या जातं त्या वसुलीच्या माध्यमातून 50% मेंटेनन्सवर आणि 50% देखभाल म्हणजे इतर हा खर्च केला जातो. परंतु वसुली कमी असल्यामुळे त्या योजना ह्या पूर्ण बंद आहेत. म्हणून अध्यक्ष महोदय, पाणी पुरवठा मंत्री या ठिकाणी आहेत. विशेष बाब अंतर्गत ह्या प्रादेशिक पाणी पुरवठा योजना ह्या कशा सुरू राहतील आणि सामान्य माणसाला कसं चांगलं शुद्ध पाणी प्यायला मिळेल याची दखल घेऊन विशेष बाब अंतर्गत ह्या चालू करण्यासाठी एक तरतूद करण्यात यावी एवढीच विनंती मी या ठिकाणी करतो. धन्यवाद. सन्मान्य सदस्य बाळासाहेब आसबे. अध्यक्ष महोदय, मी 2023-24 वर्षाच्या पुरवणी मागण्यावर बोलण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. सार्वजनिक आरोग्य विभाग याच्यावर बोलत असताना एकूण बाब क्रमांक 120 आणि पुष्ट क्रमांक 75. तर माझ्या मतदारसंघातील सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे माझ्या मतदारसंघातील आष्टी येथे आष्टी उपजिल्हा रुग्णालयाचा प्रस्ताव गेल्या बऱ्याच वर्षापासून प्रलंबित आहे आणि आष्टीपासून जवळचं उपजिल्हा रुग्णालय हे नगरला आहे. ते 65 किलोमीटर अंतर शेवटच्या गावापासून जर पकडलं तर 100 किलोमीटर अंतर त्या ठिकाणी येतंय आणि बीडला जर समजा पेशंटला न्यायचं म्हणलं तर ते शेवटच्या गावापासून 125 ते 150 किलोमीटर अंतर त्या ठिकाणी येतंय आणि आष्टी हे जे ग्रामीण रुग्णालय आहे ते मुख्य रस्त्याच्या जवळ असल्यामुळं ॲक्सिडेंटचं प्रमाणही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे आणि नंतर पेशंटला इतरत्र बीड किंवा नगरला नेईपर्यंत बरेचसे पेशंट त्याच्यामध्ये दगावतात. त्याच्यामुळे या प्रश्नाकडे सरकारने गांभीर्याने याच्याकडे लक्ष देऊन हा प्रस्ताव मंजूर करावा अशी मी आरोग्यमंत्र्यांना या ठिकाणी विनंती करतो. दुसरा जो विषय, माझ्या मतदारसंघामध्ये आष्टी तालुक्यामध्ये बीड, सांगवी, सुलेमान देवळा आणि दौलवडगाव असे 3 प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर आहेत, पण त्याचेही काम अद्याप चालू झाले नाही. त्याचेही निविदा निघून ते कामं चालू होणं गरजेचं आहे. आष्टा या ठिकाणी उपकेंद्र मंजूर आहे, पण तिथं सुद्धा ग्रामीण रुग्णालयाची मागणी आम्ही केलेली आहे. पाटोदा येथील वाहली म्हणून जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे त्याही ठिकाणी त्या केंद्रामध्ये बसण्याची सुद्धा अवस्था राहिलेली नाही. संपूर्ण इमारत त्या ठिकाणी जीर्ण झाली आहे. त्याच्यामुळे तिथलीही त्या इमारतीला सुद्धा ती डिसमेंटल करून नवीन इमारतीचं काम तिथं होणं गरजेचं आहे. आणि आरोग्य विभागामध्ये प्रत्येक ठिकाणी कर्मचाऱ्याची तुटवडा त्या ठिकाणी 60% कर्मचाऱ्यांचा तुटवडा त्या ठिकाणी, त्याच्यामुळे कर्मचारी सुद्धा भरणं गरजेचं आहे. माझ्या मतदारसंघातील शिरूर येथील मातोरी अंतर्गत एक प्राथमिक आरोग्य केंद्र होणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शिरूर तालुक्यातीलच ब्रह्मनाथ, येळम व गोमळवाडा इथं उपकेंद्र मंजूर आहेत, पण त्या उपकेंद्रांना त्या ठिकाणी इमारत उपलब्ध नाही. तर या बाबतीत सुद्धा शासनाने त्या ठिकाणी लक्ष द्यावं. तालुका पाटोदा येथे 30 बेडचे ग्रामीण रुग्णालय त्या ठिकाणी आहे, पण त्या ठिकाणी श्रेणीवर्धन करून त्या 50 बेडचं त्या ठिकाणी त्याचे श्रेणीवर्धन करण्यात यावं ही विनंती मी या निमित्ताने या ठिकाणी करतो. पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभागावर बोलत असताना बऱ्याचशा ठिकाणी, आता मंत्री महोदय इथं बसलेत, बऱ्याचशा ठिकाणी ग्रामपंचायतला विचारात न घेता अंदाजपत्रक केले गेलेत. त्याच्यामुळे बऱ्याचशा वस्त्या त्या ठिकाणी पाणी पुरवठ्यापासून वंचित राहणार आहेत. तर त्या बाबतीत सुद्धा काही प्रस्ताव आपल्याकडे आलेत. माझ्या मतदारसंघातील खडकवाडी आणि उकांडा ह्या 2 ठिकाणचे प्रस्ताव त्या ठिकाणी आपल्याकडे आलेले आहेत. तर त्याला सुधारित मान्यता आपण द्यावी ही आपल्याला विनंती करतो. आणि पाणी पुरवठ्याच्या बाबतीत साहेब एक लक्ष देणं गरजेचं आहे. बऱ्याच ठिकाणी पाईपलाईन काही कारण नसताना लांबवलेली आहे. 10-10, 12-12 किलोमीटर सोर्स तिथे दाखवले गेलेले आहेत. जे कामं झालेत ते सुद्धा तपासून पाहणं गरजेचं आहे. कारण 5-5 योजना आतापर्यंत गावांना झाल्या, पण त्या गावांना पाणी मिळालं नाही. नुसते गुत्तेदार पोचण्याचं काम ते ठिकाणी झालंय. म्हणून आपण याच्यामध्ये लक्ष देऊन, कारण रोडच्या साईड पट्ट्यामध्ये काही ठिकाणी पाईप टाकले गेलेत. कालांतराने त्या रोडचं काम आल्यानंतर त्या पाईपलाईन
म्हणजे मेंटेन होणार नाही, ते खराब होणार आहेत. म्हणून याच्याकडे आपण लक्ष देणं गरजेचं आहे. तर या बाबतीत आपण लक्ष देताल अशी अपेक्षा या ठिकाणी करतो. आणि आपण अध्यक्ष महोदय आपण बोलण्यास संधी दिली त्याबद्दल आपले धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. चला, सन्माननीय सदस्य श्रीमती यामिनी जाधव. अध्यक्ष महोदय, सामाजिक आपण मला पुरवणी मागण्यावर बोलायला संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागावर बोलत असताना बाब क्रमांक 183 184. अध्यक्ष महोदय, संजय गांधी निराधार अनुदान योजना ही खरंच निराधारांसाठी वरदान ठरलेली योजना आहे. आणि मी त्या निराधार योजनेमधनं जे अनुदान मिळतं त्याच्यामध्ये ते त्यांचा उदरनिर्वाह चालवण्याचा प्रयत्न करत असतात. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांचे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांचे इथे आभार मानू इच्छिते की या पुरवणी मागण्यांमध्ये त्याच्यात त्यांनी भरीव तरतूद केलेली आहे. पण अध्यक्ष महोदय, जी वाढती महागाई आहे ती पाहता जी आपण तरतूद केलेली आहे ती कुठेतरी तुटपुंजी वाटते किंवा त्याला तोंड मिळवणी करताना पुन्हा त्यांना कुठेतरी कष्ट पडतात. आणि म्हणून मी माझ्या या पुरवणी मागण्याच्या अंतर्गत मी मागणी करते की कमीत कमी हे 3000 रुपये जर केले तर, आणि मला वाटतं मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय हे तिघेही याच्यासाठी सकारात्मक अशी भूमिका घेतील हा मला अगदी खात्री आहे या बाबतीत. अध्यक्ष महोदय, बाब क्रमांक 188 आणि 189 इंदिरा गांधी राष्ट्रीय अपंग निवृत्त वेतन योजना आणि राष्ट्रीय कुटुंब लाभ योजना जी दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना अर्थसहाय्य देते. अध्यक्ष महोदय, ही केंद्र सरकारने राबवलेली योजना आहे आणि अतिशय उत्कृष्ट अशी योजना आहे. पण अध्यक्ष महोदय, ज्यांना याचा लाभ मिळायला हवा तो वेळेत न मिळाल्यामुळे त्यांच्यावर अन्याय होतोय कुठेतरी. याच्यासाठी कार्यक्षम सक्षम प्रणाली निर्माण करण्याची गरज आहे आणि या अंतर्गत मी ही मागणी करत आहे. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक आरोग्य. अध्यक्ष महोदय, बाब क्रमांक 175 ज्योतिबाराव फुले जन आरोग्य योजना ही अतिशय म्हणजे गोरगरिबांना या आजारातनं जे आपण वैद्यकीय सहाय्यता देतो त्याच्यासाठी खूप उपयुक्त अशी ही योजना आहे. पण अध्यक्ष महोदय, अनेक शासकीय आणि खाजगी रुग्णालयांची त्यांना जी देणी आहेत ती रखडल्यामुळे काही खाजगी आणि खास करून खाजगी रुग्णालय यांनी या योजना बंद केल्यात किंबहुना या योजनेतनं ते बाहेर पडण्याच्या मार्गावर आहेत. अध्यक्ष महोदय, की ही या अंतर्गत अध्यक्ष महोदय ही जी योजना आहे या अंतर्गत गरीब असणाऱ्या माणसाला मोठमोठ्या आजारांवर आपण वैद्यकीय मदत देतो आणि म्हणून याचा गांभीर्याने विचार करावा असं मला वाटतंय. ही मी मागणी अध्यक्ष महोदय या अंतर्गत करते. अध्यक्ष महोदय, मला एक म्हणजे प्रस्ताव मी पाठवलाय आरोग्याचा, सार्वजनिक आरोग्याचा हा प्रश्न आहे म्हणून मला सांगायचंय. माझ्या विभागामध्ये जे हॉस्पिटल आहे आणि अतिशय मोठं अद्यावत मध्ये जगविख्यात असं हॉस्पिटल आहे, सगळी डिपार्टमेंट आहेत पण 3 डिपार्टमेंट लॅकिंग आहेत तिथे. अध्यक्ष महोदय, एक गॅस्ट्रॅक्टिंगचं डिपार्टमेंट, दुसरं अँकॉलॉजीचं डिपार्टमेंट. आणि अध्यक्ष महोदय, आपण आता विचार करता सर्वसामान्य लोकांचा विचार करता म्हणजे जसं डायबिटीस पूर्वी 6 लोकांनंतर एकाला डायबिटीस मिळायचं असा कॅन्सरचा रोग फैलावत आहे. गॅस्ट्रॅक्टिंगचे पेशंट सापडत आहेत. काही लोक अध्यक्ष महोदय किडनीच्या विकारांनी ग्रस्त आहेत आणि त्यांना डायलिसिस थ्राइस अ वीक म्हणजे 3 आठवड्यातनं 3दा त्यांना डायलिसिस करावं लागतं. अध्यक्ष महोदय, माझी मागणी आहे, मी प्रपोजलही पाठवलेलं आहे गॅस्ट्रॅक्टिंगचं पण, ऑन्कॉलॉजीचं पण आणि लवकरात लवकर मी डायलिसिसचं पण मी पाठवत आहे. अध्यक्ष महोदय, लालबागचा राजा आणि सिद्धिविनायक मंदिर या ट्रस्ट कडनं त्यांना डायलिसिस कमी दरात किंवा मोफत मिळतं पण त्याची रांग एवढी असते की काही लोक डायलिसिस विनाच त्यांचे मृत्यू होत आहेत. तर अध्यक्ष महोदय, माझी शासनाला नम्र विनंती आणि ही मागणी आहे माझी की आपल्या हॉस्पिटल्समध्ये जे सारखं हॉस्पिटल एवढं मोठं आहे, काही इमारती अशाच रिकाम्या पडलेल्या आहेत तर आपण काही खाटांची डायलिसिससाठी जर व्यवस्था केली, कारण नायर रुग्णालयामध्ये आहेत पण प्रत्येक हॉस्पिटलमध्ये इंडोर पेशंटच घेतात, आउटडोर पेशंट घेत नाहीत. तर माझी
अत्यंत हात जोडून नम्र विनंती आहे की डायलिसिस सेंटर हे डिसेंट्रलाइज करून प्रत्येक हॉस्पिटलला द्यावं. धन्यवाद अध्यक्ष महोदय. सन्माननीय सदस्य वर्षाताई गायकवाड. मी आपले आभार मानते आणि सन 2023 आणि 2024च्या पुरवणी मागण्यावरती या संदर्भामध्ये चर्चा करत असताना बाब क्रमांक 170 ते 177 याच्यामधल्या सामाजिक न्याय या विभागाच्या संदर्भात सन्माननीय अध्यक्ष महोदय मी बोलू इच्छिते. सर्वप्रथम सन्माननीय अध्यक्ष महोदय मी या ठिकाणी खेद व्यक्त करते, यासाठी खेद व्यक्त करते की अध्यक्ष महोदय एक अधिवेशन संपलं की दुसऱ्या अधिवेशनामध्ये सामाजिक न्याय विभागाची चर्चा होते. दुर्दैवाने दादा त्या ठिकाणी आम्हाला वचनं दिली जातात, सांगितलं जातं की मीटिंग घेतल्या जातील, या विषयाबद्दल आपल्याशी चर्चा केली जाईल, परंतु एकही चर्चा विधिमंडळाचं अधिवेशन संपल्यापासून दुसरं विधिमंडळाचं अधिवेशन येईपर्यंत एकदाही चर्चा केली जात नाही, कुठल्याही योजनेचं स्वरूप बदललं जात नाही. त्यामुळे सर्वप्रथम अध्यक्ष महोदय मी या संदर्भामध्ये खेद व्यक्त करते. खरं तर मंत्रिमंडळामध्ये सामाजिक न्याय सारख्या विभागाला एक वेगळा मंत्री असला पाहिजे, ही सातत्याने भूमिका आम्ही लावून ठेवलेली आहे. कारण सन्मान्य माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे एक खातं आहे, त्यांच्याकडे वेळच नाही. सन्मान्य अध्यक्ष महोदय मागच्या अधिवेशनात जे मी प्रश्न विचारले आणि त्यावेळी त्यांच्याकडे चार्ज होता ते संजय राठोड साहेब मंत्री महोदय, त्यांनी आम्हाला जी प्रश्नाची उत्तरं दिली आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की याची बैठक लावतो, या संदर्भात आपण निर्णय घेतो. परंतु सन्मान्य अध्यक्ष महोदय कुठलीही त्याच्यानंतर बैठक लागली नाही, कुठल्याही विषयाच्या नंतर मध्ये त्याच्यानंतर चर्चा झाली नाही. तेच भाषण आता पुन्हा करण्याची वेळ आलेली अध्यक्ष महोदय. परंतु मला या ठिकाणी नम्रपणे सांगायचे की आपल्याला या विषयाच्या बाबतीमध्ये लक्ष द्यावं लागेल, कारण 1 वर्षामध्ये सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून त्या ठिकाणी कुठलंच पाऊल उचललं गेलं नाही. सन्मान्य अध्यक्ष महोदय, त्यावेळेला महाविकास आघाडीचं सरकार असताना आम्ही भीम थीम पार्क संकल्पना मांडली, आम्ही संविधान सभागृह ही संकल्पना मांडली. दुर्दैवाने अध्यक्ष महोदय ती संकल्पना फक्त कागदावरच राहिली, अजूनही त्याची सुरुवात झाली नाही. काही ठिकाणी त्या ठिकाणी निधी दिला गेला होता, आता त्याची कामं सध्या सुरू करण्या संदर्भामध्ये सातत्य पाठपुरावा करून त्याची कामं सुरू झाली आहेत. ही परंपरा सन्मान्य अध्यक्ष महोदय बरी नाही. मला आठवते की मंत्री महोदयांनी मला अभिवचन दिलं होतं की मागासवर्गीयांची सोसायटी ज्या मुंबईमध्ये आहेत, ज्या पुण्यामध्ये आहेत, ज्या महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये आहेत, त्या संदर्भामध्ये आम्ही कॅबिनेटमध्ये जाऊ, मंत्रिमंडळाच्या मध्ये जाऊ आणि त्याचा निर्णय करून घेऊन येऊ. सन्मान्य अध्यक्ष महोदय, त्याच्या संदर्भात एक बैठक होणार होती, दुर्दैवाने ती बैठक झाली नाही. आता तो निर्णय झाला पण तिथली हाऊसिंगची मंडळी खुश नाहीयेत आणि त्यामुळे माझी पहिली विनंती राहणार आहे की जेव्हा आपण निर्णय घेतो तो कोणाच्या हिताचा निर्णय असला पाहिजे, तो लोकांच्या हिताचा निर्णय असला पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून त्या संदर्भामध्ये येणाऱ्या काळामध्ये बैठक व्हावी अशी अध्यक्ष महोदय मी आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी विनंती करते. अध्यक्ष महोदय, आपल्याला सांगू इच्छिते की अनुसूचित जाती जमातीच्या विकासासाठी एक स्वतंत्र कायदा आहे, जो आम्ही सातत्याने धनंजय मुंडे साहेब ज्यावेळी महाविकास आघाडीमध्ये सामाजिक न्याय मंत्री होते त्यांच्याशी चर्चा करत होतो. तेलंगणाने ते केलेलं आहे, कर्नाटकाने तो केलेला आहे, राजस्थानने केलेला आहे, आंध्र प्रदेशने केलेला आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र सारख्या पुरोगामी राज्यामध्ये तो कायदा झाला पाहिजे, ही सातत्याने आम्ही त्या ठिकाणी मागणी करत आहोत. अध्यक्ष महोदय, सामाजिक न्याय विभागाची जी शेवटची बैठक झाली या विषयावरची ती 12 ऑगस्ट 2021 ला झाली. त्याच्यानंतर या संदर्भामधली कुठलीही सन्मान्य अध्यक्ष महोदय बैठक झाली नाही. सध्या तो कायदा कुठे आहे, त्याची फाईल कुठे आहे, या संदर्भात सुद्धा आम्हाला माहिती अवगत करण्यात आलेली नाही. मी तत्कालीन त्यावेळेच्या मंत्र्यांना ती प्रश्न विचारला होता, ते म्हणाले माझ्याकडे ताई इन्चार्ज चार्ज आहे, मी फक्त अधिवेशनामध्ये, मला माहित नाही ती कुठे आहे. जर अध्यक्ष महोदय अशाच तऱ्हेने अधिवेशनामध्ये मंत्री महोदय जर आम्हाला उत्तर देतील आणि त्याच्यानंतर त्या गोष्टीचा पाठपुरावा केला जाणार नाही तर अध्यक्ष महोदय, सभागृहामध्ये आम्ही जी भाषणं करतो त्या भाषणांना अर्थ काय हे या ठिकाणी मला आपल्याला सांगायला पाहिजे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, त्यावेळेला मी शिष्यवृत्तीच्या बाबतीमध्ये सुधारणा करावी अशी विनंती केली होती. शिष्यवृत्ती बरोबर निर्वाह भत्ताची रक्कम वाढवावी, उत्पन्न मर्यादा वाढवावी आणि फी माफी आणि त्या ठिकाणी डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा फ्रीशिप आणि स्कॉलरशिप द्यावी, या संदर्भामध्ये सन्मान्य अध्यक्ष मी त्याच वेळी बोलले होते. मला आठवतंय की मंत्री महोदयांना मी सांगितलं होतं की स्वाधार योजना आपली जी आहे ती तालुका स्तरावर घेऊन जा. त्यांनी मला सांगितलं, इथं वाचन दिलं की आम्ही तालुका स्तरावर घेऊन जाऊ. सन्मान्य अध्यक्ष महोदय, आतापर्यंत ती तालुका स्तरावर गेली नाही. आज विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायला त्या ठिकाणी त्रास होतो. वसतिगृहात जागा आहे पण किलोमीटरच्या अंतराचं त्या ठिकाणी अट असल्यामुळे त्या ठिकाणी सन्मान्य अध्यक्ष महोदय, विद्यार्थी त्या वसतिगृहाला पात्र असताना सुद्धा त्याला त्या ठिकाणी प्रवेश मिळाला जात नाही, ही या ठिकाणी दुर्दैव असं अध्यक्ष महोदय मला सांगायला पाहिजे. स्वाधार योजनेचा लाभ आणि त्याच्या जाचक यामुळे त्या ठिकाणी विद्यार्थी भटकटला जात आहे आणि त्यामुळे त्या संदर्भात पण येणाऱ्या काळामध्ये निर्णय व्हावा अशी सन्मान्य अध्यक्ष महोदय मी आपल्याला विनंती करते.
खरं तर मी ऐकलं भाषण सांगत असताना कोणीतरी सांगितलं की बाबा सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना बाहेर पाठवलं जात आहे, त्यांचे पैसे कधी मिळतात कधी माहिती घेतली आहे का? सातत्याने विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी पाठपुरावा करावा लागतो, त्यांची फी झाल्यानंतर त्याच्यानंतर काही महिन्यानंतर सन्माननीय अध्यक्ष महोदय त्यांना पैसे मिळतात. दुर्दैव आहे अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की या संदर्भामध्ये येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विचार केला पाहिजे. सामाजिक न्याय विभागाचा निधी हा इतरत्र वळवण्याचे जे प्रकार चालतात ते थांबले पाहिजेत. तो वसतिगृहामध्ये गेला पाहिजे, मुलांच्या शिक्षणामध्ये गेला पाहिजे, ही अपेक्षा. आणि त्यामुळे सन्माननीय अध्यक्ष महोदय, या ठिकाणी तालुका स्तरावर निवासी शाळा असतील, हॉस्टेल याची असतील, याची त्या ठिकाणी संख्या वाढावी अशी सुद्धा अध्यक्ष महोदय मी या ठिकाणी विनंती करते. अध्यक्ष महोदय, स्वाभिमान योजना ही एक योजना आहे जी आता सध्या व्हेंटिलेटरवर चालू आहे असं आमचं मत आहे. कारण त्या योजनेमध्ये किती वर्षापासून आपण सांगतोय की त्याच्यामध्ये बदलाव करा, जमिनीच्या बाबतीमध्ये आहे, पण महसूल विभाग अशी संलग्न नाही. जर महसूल विभाग अशी संलग्न आहे अध्यक्ष महोदय, ती योजना चालणार कशी? अध्यक्ष महोदय, मला आपल्या माध्यमातून प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, त्याऐवजी काही नवीन योजना करता येऊ शकते का? जमिनीच्या ऐवजी काही बिझनेस मध्ये आर्थिक उलाढालीमध्ये काही मदत करता येऊ शकते का? या संदर्भामध्ये चर्चा करा. अध्यक्ष महोदय, 2018 पासून त्या योजनेमध्ये कुठला बदल नाही, त्या योजनेमध्ये किती लाभार्थी झाले त्याची संख्या नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला या ठिकाणी विनंती आहे की स्वाभिमानी, अध्यक्ष महोदय माझं भाषण सुरू आलं, तुम्ही पटकन बेल दाबली. अध्यक्ष महोदय, स्वाभिमानी योजनेचा त्या ठिकाणी मी अध्यक्ष महोदय एकही पॉइंट मी सगळ्या राज्याचा बोलते, मी राज्याच्या काही योजनेबाबतीत सांगते. आणि म्हणून माझी विनंती अध्यक्ष महोदय, एक तलाठी एक लाभार्थी अशी त्या ठिकाणी उद्दिष्ट ठेवून त्या योजनेचा कसा आपल्याला मुलांपर्यंत पोहोचवता येईल हे आपल्याला त्या ठिकाणी उद्दिष्ट साध्य केलं पाहिजे. रमाई घरकुल योजनेमध्ये सुधारणा व्हावी. मला मान्य केलं मंत्री महोदयांनी की आम्ही सुधारणा करू. ग्रामीण भागासाठी 3 लाख आणि शहरी भागासाठी 5 लाख त्या योजनेमध्ये केलं पाहिजे, ही आमची मागणी होती त्यावेळेला. शहरी भागासाठी तर अध्यक्ष महोदय ही योजना कामाचीच नाही, कारण त्या योजनेमधला एक असा मोठा क्रायटेरिया ठेवलेला आहे आणि मला माहित नाही कोण क्रायटेरिया ठेवतो हा, की त्याची जमीन असली पाहिजे. शहरी भागामध्ये मुंबई असेल, नागपूर असेल, त्या ठिकाणी कुठल्या माणसाकडे स्वतःची जमीन असते आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय त्या योजनेचं सुद्धा त्या ठिकाणी पात्र होत नाहीत, हे या ठिकाणी मला नम्रपणे सांगावे लागेल. अध्यक्ष महोदय, अॅट्रॉसिटी ऍक्टची अंमलबजावणी होताना दिसते का? अध्यक्ष महोदय, अॅट्रॉसिटी ऍक्टची अंमलबजावणी बिलकुल होताना दिसत नाही. मुख्यमंत्री याचे अध्यक्षस्थानी असतात, जी राज्यस्तरीय कमिटी असते त्याचे अध्यक्ष हे माननीय मुख्यमंत्री महोदय असतात. 2018 पासून याच्या बैठका नाहीत, आढावा नाही, निर्णय नाही, अंमलबजावणी नाही. कायद्याचा जो आपल्याला उद्देश होता महत्वपूर्ण, तो पूर्णपणे विफल होताना दिसते अध्यक्ष महोदय. त्या ठिकाणी ज्या घटना झाल्या, मग हत्या असेल, मृत्यू असेल, खून असेल, त्या ठिकाणी बलात्काराची पीडित असतील, यांना अजूनही अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी नोकरी मिळालेली नाही. अशी जवळपास 632 प्रकरणे अध्यक्ष महोदय आहेत ज्यांना अजूनही न्याय मिळाला नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपण एक विजन डॉक्युमेंट तयार केली होती ज्या वेळेला 2010ला, आणि मंत्रिमंडळाच्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी जे आहे ते एक मंत्री परिषद तयार केली होती. त्याच्यामध्ये सामाजिक न्याय विभागाचे मंत्री हे कोऑर्डिनेटर होते, माननीय मुख्यमंत्री महोदय त्याचे अध्यक्ष होते, कलेक्टर, कमिशनर, पोलीस अधीक्षक, पोलीस सीओ, आयुक्त, महानगरपालिकेचे आयुक्त त्यात मेंबर होते. दुर्दैवाने मला सांगायला पाहिजे की आपण तयार केलेलं ह्या ठिकाणचं जे विजन डॉक्युमेंट आहे ते सध्या अध्यक्ष महोदय आहे कुठे हे या ठिकाणी मला आपल्याला सांगावं लागेल. अध्यक्ष महोदय, राज्य अनुसूचित जाती जमातीचा जो आयोग आहे तो स्वतंत्र कायदा तयार केला पाहिजे अशी आपल्याला माझी विनंती आहे, कारण तो सध्या GRच्या स्वरूपात आहे. त्यामुळे काय होतं अध्यक्ष महोदय, जशी सरकार बदलली की त्या नियुक्त बरखास्त केल्या जातात. दुर्दैवाने आपण सातत्याने सांगतोय, माननीय उच्च न्यायालयाने पण सांगितलं की याच्या संदर्भामध्ये कायदा करा, परंतु तो झालेला नाही. त्यामुळे याचा कायदा करावा अशी सुद्धा मी या ठिकाणी विनंती करते. परवा एक बार्टीचा प्रश्न होता, बार्टीच्या प्रश्नाचं उत्तर जे आलं होतं आणि आम्ही या ठिकाणी आपण माहितीये की आम्ही त्याला हे केलं की ते उत्तर बरोबर नाही. याचं कारण असं की काही वर्षातला बार्टीचा कारभार पाहता आता सांगाल की ते प्रकरण न्यायालय नाही, त्याच्यामध्ये उच्च न्यायालयामध्ये हेअरिंग चालू आहे, महाअधिवक्ता त्याच्यावरती बाजू मांडतात. पण अध्यक्ष महोदय, याच्या माध्यमातून किती मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांचं नुकसान होते अध्यक्ष महोदय. 20,000 मुलांचं त्या ठिकाणी नुकसान होते. आणि कशासाठी नुकसान होते? त्यांना जे प्रोफेशनल ट्रेनिंग मिळणार होतं ते मिळत नाही. आणि त्याचं कारण काय सन्माननीय अध्यक्ष महोदय? पदभरतीमधला गैरव्यवहार, संस्थामधला निधी वाटपाचा गैरव्यवहार, त्या ठिकाणी घेतलेल्या त्या संस्थांचा गैरव्यवहार. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आपण सभागृहाच्या माध्यमातून एक गोष्ट तर सांगितली पाहिजे, कारण 16 कोटीपैकी 14 कोटीवर भ्रष्टाचाराचे आरोप झाले सन्माननीय अध्यक्ष महोदय. त्यामुळे या सभागृहाच्या माध्यमातून एक गोष्ट गेली पाहिजे, झिरो टॉलरन्स टू करप्शन. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मी ही विनंती करते की बार्टीच्या माध्यमातून जी सुद्धा प्रशिक्षण थांबलेली आहेत
दुर्दैवाने कोर्टाचा निर्णय होईल तर होईल, पण मुलांचं नुकसान होऊ नये अशी मी या ठिकाणी विनंती करते. अध्यक्ष महोदय, मी सामाजिक न्यायाच्या आता विशेष सहाय्याचे 2 मुद्दे मांडते आणि ते खूप महत्वाचे आहेत. एक मुद्दा आहे ना अध्यक्ष महोदय, की ते इन्कम जे आहे ना 21,000 आहे. आता एक महिला घरगुती असेल समजा काम करणारी, तरी सुद्धा अध्यक्ष महोदय ती महिन्याला 3 ते 3.5-4 हजार रुपये कमवते. त्यामुळे ते इन्कम माझं म्हणणं आहे की वाढवलं गेलं पाहिजे, कारण ते इन्कम 36,000च्या वर जातं आणि दुर्दैवाने त्या योजनेला पात्र होत नाही, ती खरं गरीब असते. त्यामुळे ते इन्कम अध्यक्ष महोदय जे आहे ते वाढवलं पाहिजे. दुसरी माझी सूचना अध्यक्ष महोदय, की प्रत्येक वर्षाला त्यांना इन्कम सर्टिफिकेट द्यावं लागतं. हयातीचं सर्टिफिकेट ठीक आहे, मी समजू शकते, पण प्रत्येक वेळेला इन्कम सर्टिफिकेट करायला गेलं तहसील ऑफिसमध्ये जावं लागतं, त्यांना खर्च करावे लागतात पैसे. त्यामुळे ती दुसरी माझी विनंती राहील. आणि अध्यक्ष महोदय तिसरी विनंती राहील की आता तुम्ही तिसरी शेवटची विनंती संपवते. तुमचा गॅस झालाय 1200 रुपये, तुमचे टमाटर झाले 160 रुपये, तुमची मिरची झाली 200 रुपये, अद्रक झाले 200 रुपये. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही त्या महिलेला किती पैसे देता? त्यामुळे जो यामिनी जाधवांनी जो मुद्दा मांडलाय त्या मुद्द्याला मी समर्थन करते आणि त्यांचं जे आपण देतोय मानधन, ते मानधन 3,000 रुपये करावं अशी मी या ठिकाणी नम्र विनंती करते. धन्यवाद. सन्मान्य सदस्य आकाश फुंडकर. अध्यक्ष महोदय धन्यवाद. ग्राम विकास विभागाच्या पूरक मागणी क्रमांक 2. अध्यक्ष महोदय, पुनर्रचित राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान बाब क्रमांक 161 पान क्रमांक 105. देणार. अध्यक्ष महोदय, पुनर्रचित राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान अंतर्गत आपण सरपंच, सचिव, अशासकीय सदस्य इत्यादींना प्रशिक्षण देण्यासाठी निधीची तरतूद करण्याचे ठरवले. परंतु माझ्या मतदारसंघातील अनेक ग्रामपंचायतीच्या इमारती नसल्यामुळे सरपंच व सदस्यांना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागते. तसेच ग्रामपंचायतीच्या इमारती नसल्यामुळे ग्रामसेवक देखील मुख्यालयी हजर राहत नाही. अनेक ग्रामपंचायती या भाड्याच्या जागेत आहेत, त्यामुळे या विकसित करता येत नाहीत. त्यामुळे अशा ग्रामपंचायतींना स्वतंत्र भवन उभारणे आवश्यक आहे. यामध्ये शेगाव तालुक्यातील 8 व खामगाव तालुक्यातील 22 ग्रामपंचायत भवनांचे बांधकाम पुनर्रचित राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान मंजूर करण्याबाबत माननीय मंत्री ग्रामविकास व पंचायत राज विभाग यांच्याकडे पत्राद्वारे मी मागणी केली आहे. तरी मतदारसंघातील खामगाव व शेगाव तालुक्यातील ग्रामपंचायत भवनांना राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियानाअंतर्गत मंजुरात देण्यात यावे ही विनंती मी करतो. तसेच ग्रामविकास विभागाची बाब क्रमांक 165 पान क्रमांक 106 माझ्या मतदारसंघातील सन 1918-19, 20-21 व 22-23 या आर्थिक वर्षात मंजूर केलेल्या कामांपैकी प्रगतीपथावर असलेल्या व पूर्ण झालेल्या कामांची देयके थकीत आहेत. त्यामुळे अनेक कामे अपूर्ण राहिलेली आहेत. सदर निधी उपलब्ध करून देण्याबाबत अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम मंडळ अकोला यांनी त्यांच्या पत्रानुसार कार्यसन अधिकारी ग्रामविकास व पंचायत राज विभाग बांधकाम भवन यांच्याकडे मागणी केलेली आहे. तरी सदरची कामे पूर्ण करण्यासाठी व त्यांची देयके अदा करण्यासाठी मागणीनुसार निधी वितरित करण्यात यावा ही मी विनंती करतो. सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून मी शासनाला अशी विनंती करू इच्छितो की खामगावमध्ये धनगर समाजासाठी अहिल्यादेवी होळकर सामाजिक सभागृहाची वारंवार मागणी होत आहे. नगरपालिकेने सदर सभागृहासाठी जागा उपलब्ध करून दिलेली आहे, पण शासनाच्या नवीन धोरणानुसार नवीन अहिल्यादेवी होळकर सभागृह खामगाव शहरात मंजूर करण्यात यावे ही मी विनंती करतो. सार्वजनिक आरोग्य विभाग बाब क्रमांक 195 पान क्रमांक 128. अध्यक्ष महोदय, सामान्य रुग्णालय खामगाव जिल्हा बुलढाणा येथे रुग्णांना सुविधा पुरवण्यासाठी आवश्यक साहित्य व उपकरणांची फार आवश्यकता आहे. माझ्या मतदारसंघातील सामान्य रुग्णालय खामगाव हे 200 खाटांचे रुग्णालय असून 20 खाटांचे ट्रामा केअर युनिट आहे. तसेच 13 खाटांचे SNCU आहे. असे एकूण 233 खाटांचे रुग्णालय आहे. खामगाव शहरासह जवळपास घाटाखालील नांदुराम, मोताळा, जळगाव जामोद, संग्रामपूर, शेगाव या 6 तालुक्यातील रुग्ण उपचारासाठी खामगावला येत असतात आणि हे रुग्णालय राष्ट्रीय महामार्ग 6च्या जवळ असल्यामुळे अपघातग्रस्तांना सुद्धा तिथेच दाखल करण्यात येते. त्यामुळे या रुग्णालयावर प्रचंड ताण हा वाढलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी उपकरणे, यंत्रसामग्री सध्या अपुरी पडत आहे. तरी देखील येथे दाखल रुग्णांना उत्कृष्ट सेवा देण्याकरता खामगाव येथील डॉक्टरांना खालील साहित्य व सुविधा देण्याची आम्ही मागणी केली आहे, ज्यामध्ये MRI युनिट, मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी आधुनिक फेको उपचार पद्धती,
आवश्यक यंत्रसामुग्री, लेप्रोस्कोप, एंडोस्कोप, अनेस्थेशिया स्टेशन, सियाम मशीन, एबीजी मशीन, सेल काउंटर, 500 एक्सरे मशीन इत्यादींची आवश्यकता आहे. तसेच सामान्य रुग्णालय खामगाव येथे 200 खाटांच्या रुग्णालयाचे श्रेणीवर्धन करून 300 खाटांचे करण्यात यावे अशी सुद्धा मी या माध्यमातून मागणी करतो. सामान्य रुग्णालय खामगाव येथे एसएनसीयू कक्ष 13 खाटांचे असून याचं सुद्धा श्रेणीवर्धन करून 22 खाटांचे करावे अशी मी या माध्यमातून मागणी करतो. सामान्य रुग्णालय खामगाव जिल्हा बुलढाणा येथे रक्त विलगीकरण कक्ष ब्लड कंपोनंटची ही गरज आहे. त्या माध्यमातून आपण हे मंजूर करावे अशी मी आपल्याला विनंती करतो. सोबतच आमच्या खामगाव मतदारसंघातील ढोरपगाव आणि सुटाळा या 2 गावांना प्राथमिक आरोग्य केंद्र याची फार आवश्यकता आहे. आम्ही याचा वारंवार पाठपुरावा जेव्हा केला तेव्हा याच्यात काही तांत्रिक अडचणी दाखवून, किलोमीटरची मर्यादा दाखवून हे वारंवार थांबवण्यात येत आहे. हा प्रस्ताव पुढे जात नाहीये. तरी शासनानं विशेष बाब म्हणून ढोरपगाव आणि सुटाळा येथील प्राथमिक आरोग्य केंद्र हे मंजूर करावे अशी मी विनंती करतो. आणि सर्वात शेवटी खामगाव उपजिल्हा सामान्य रुग्णालयाला खूप वर्ष झाले महात्मा ज्योतिबा फुले उपजिल्हा सामान्य रुग्णालय असे नाव द्यावे असं सर्व संघटनांची, माळी समाज सेवा संघटनेची मागणी आहे. ही मागणी सुद्धा शासनाने मान्य करून खामगावातील रुग्णालयाला हे नाव देण्याचे करावे. आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. सन्माननीय सदस्य आशिष जयस्वाल. 2023-24 मेरा नाम था ना पहले, बाद में तुम्हारा 23-24 पुरवणी मागणीवर. आशिषजी एक मिनिट. मगाशी काही अपक्ष आमदारांची नावं घेतली त्यावेळेला सभागृहामध्ये नव्हते काही लोक, आता आलेले आहेत. त्याप्रमाणे बोला आपण. अध्यक्ष महोदय, 2023-24 पुरवणी मागण्यावर ग्रामविकास विभाग बाब क्रमांक 162 मला आणि काही विषयावर माझा मी मुद्द्यावर बोलतो. अध्यक्ष महोदय, की आपल्या राज्य शासनाने मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामीण घरकुलसाठी यावर्षी पैसे दिले. माननीय अजित पवार साहेब या सभागृहात उपस्थित आहे. वारंवार आम्हाला ग्रामीण लोक प्रश्न विचारतात. या मंत्रिमंडळाचे बहुतांश मंत्री ग्रामीण भागातून निवडून आलेले लोक आहे आणि सरकारचे सावत्र पोरं म्हणजे गावातील लोक. कारण की तुम्ही शहराला 1.5 लाखाचा 2.5 लाखाचा घर देता, जेव्हा की शहरातून ग्रामीण मध्ये सिमेंट आणि प्रत्येक वस्तू जायला अधिक महाग होते. अध्यक्ष महोदय, मग आम्हाला आमच्या भागाचे जनता प्रश्न विचारते की शहराच्या आणि ग्रामीण मध्ये एवढा फरक का. आणि विशेष करून NMRDA मध्ये आता ज्या मोठ्या ग्रामपंचायती आहेत, ज्या नागपूर मेट्रो रिजन मधून जे घर होत आहे एकाच गावामध्ये ते 2.5 लाखाचे, हे 1.25 लाखाचे. आज आपण 1.5 लाख घर बांधणार आहोत अनुसूचित जातीसाठी, अनुसूचित जमातीसाठी 1 लाख घर. अध्यक्ष महोदय, परंतु शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये ही जी तफावत आहे, मग माझी सर्व मंत्री महोदयांना विनंती आहे की आपण आता जेव्हा कॅबिनेटमध्ये जाल किंवा सभागृहात जाहीर कराल की आम्ही हा असमतोल ठेवणार नाही. आमच्यासाठी सर्वसारखे आहे. ज्या धर्तीवर आम्ही शहरी माणसाला घरासाठी पैसे देतो त्या धर्तीवर ग्रामीण माणसाला पैसे देऊ अशा पद्धतीचा किमान निर्णय करून असमतोल दूर करा अशी माझी दादा माऊद आपल्याकडून मनापासून अपेक्षा आहे. आपण देखील ग्रामीण भागाचा प्रतिनिधित्व करता आणि जर हे 1 लाखाचं 1.20 मध्ये घरकुल होत नाही अध्यक्ष महोदय, आणि मोठ्या प्रमाणामध्ये लोक बिचारे मजुरी सोडून कामाला जातात, ते काम अपूर्ण राहते आणि म्हणून केंद्राचे देखील पैसे आपल्याला मिळत नाही. दुसरा महत्वाचा मुद्दा दादा, की आज आपण घरकुल वाटून राहिलो शबरीमध्ये, रमाईमध्ये, प्रधानमंत्री आवासमध्ये, परंतु गावामध्ये लेआउटमध्ये भूखंड उपलब्ध नाही आहे. गावाच्या लागून शेती आहे आणि शेती असल्यामुळे मी स्वतः याचा पाठपुरावा केला. माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोघांशी बोललो. आपले नगर विकासचे सचिव असीम गुप्ता साहेबांनी आता याचा प्लॅन तयार केलेला आहे की एक तर आपला जो ग्रामीण गावठाण विस्तार कार्यक्रम होता ज्याच्यामध्ये आपण गावामध्ये प्लॉट देत होतो, तो DPDCचा हेड होता, तो मागच्या वर्षीपासून बंद केला. आणि जे सरकार भूसंपादन करून जे गरीब लोकांना जे प्लॉट वाटप करत होती ते टोटल बंद झालं. त्यामुळे आता घरकुलसाठी लाभार्थी आहे, त्याला घर आहे, परंतु त्याच्यासाठी प्लॉट उपलब्ध नाही आहे. आणि म्हणून आता हे भूखंड देण्याची सोपी योजना, जेणेकरून नाहीतरी आपण दीनदयाल मधून त्यांना पैसे देतच आहोत, परंतु प्लॉट घ्यायसाठी प्लॉट कुठे आहे गावात. आणि त्यामुळे माझी विनंती आपल्याला राहणार आहे की या संदर्भामध्ये आपण लवकरात लवकर धोरण निश्चित करा. तो धोरण अंतिम टप्प्यात आहे. कुठलीही जमीन अकृषिक न करता, टाउन प्लॅनिंगची परवानगी न घेता सरळ टाईप प्लॅन सरकार तयार करून देताना ऑटो मोड मध्ये की अर्ज केल्या केल्या जमीन अकृषिक होईल
आणि त्याला टाउन प्लॅनिंगची मान्यता मिळाली आहे असं गृहीत धरून त्या जागेमध्ये 1000 रुपयामध्ये रजिस्ट्रीचा निर्णय केला आपण मागच्या अधिवेशनात. घरकुलच्या लाभार्थ्यांना भूखंड देण्याचा 1000 रुपयामध्ये रजिस्ट्री करण्याचा निर्णय केला, परंतु दुर्दैवाने तो अंमलात येत नाही कारण की गावात प्लॉट नाही आहे. अध्यक्ष महोदय, महत्वाचा विषय मांडतो. नाही, एक मिनिट. त्यामुळे या विषयावर आपण लक्ष द्या. मी दोनच मुद्दे मांडतो अध्यक्ष महोदय. दुसरं की आपण सरकारने आता निर्णय केला की दर महिन्याच्या 5 तारखेला संजय गांधी लाभार्थीचा पैसे मिळेल, परंतु माझी विनंती या संदर्भामध्ये अशी राहणार आहे की केंद्राचे पैसे येत नाही आणि त्यामुळे अनेक लोकांना श्रावणबाळ आणि इंदिरा गांधीचे पैसे मिळत नाही असंच होत आहे. त्यामुळे राज्य सरकारने ॲडव्हान्समध्ये त्यांना पैसे द्यावे आणि जे श्रावणबाळमध्ये महिलांसाठी जी अट आहे ती 65 आहे, त्याला किमान 60 करावं. हे अतिशय महत्वाचा विषय अध्यक्ष महोदय. आणि मला असं वाटतं की या संदर्भामध्ये आपण जर निर्णय केला तर ते अतिशय उपयुक्त राहील. आणि सर्वात शेवटचा मुद्दा जे माननीय गजबे साहेबांनी बोललो, माननीय दादा आपल्याला विनंती आहे की पांदन रस्त्याची जी योजना आहे ती आता ग्रामविकास विभागाकडे द्या. स्टेट हायवे एमडीआर पीडब्ल्यूडीचे आहे, VRODR ग्रामविकास विभागाचे आहे, परंतु जे नॉन प्लॅन रोड आहे गावात राहणारे याचा कोणी मायबाप नाही आहे. आणि हे आपण रोजगार हमीला दिले, त्याला दिले ते ठीक आहे, परंतु ग्रामविकास विभागातून थेट पांदन रस्त्याची योजना जोपर्यंत आपण करणार नाही तोपर्यंत शेतकऱ्यांना शेतात जाणारा जो त्रास आहे तो दूर होणार नाही. मी या संदर्भामध्ये खूप काम केलं आहे, परंतु मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या 27,000 गावामध्ये हे पांदन रस्त्याचा प्रश्न सुटला पाहिजे. म्हणून माझी विनंती आहे की या संदर्भामध्ये थेट बजेटमध्ये आपण एक हेड ओपन करा आणि डायरेक्ट ग्रामविकास जसं 25-15चा हेड आहे तसं पांदन रस्त्यासाठी एक नवीन हेड करून पूर्ण महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना आपण पांदन रस्त्याची संकल्पना राहावा एवढी विनंती करतो. आणि मला वेळ दिले त्याबद्दल आपले आभार मानतो. धन्यवाद. सन्मान्य सदस्य अशोक पवार. 23-24च्या वर्षाच्या पुरवणीच्या मागण्यावरती चर्चा करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. प्रामुख्यानं सार्वजनिक आरोग्य विभाग आणि सहकार व पणन विभाग या विषयावरती मी चर्चा करत आहे. बाब क्रमांक 196 ते 205, पृष्ठ क्रमांक 120 ते 133 सार्वजनिक आरोग्य विभाग. अध्यक्ष महोदय, शासन अनेक योजना आणतं. त्या ठिकाणी गरीब व निर्धन रुग्णांना 10% राखीव खाटा सवलत योजना या महाराष्ट्रामध्ये आहे. सुमारे 450 हॉस्पिटल या योजनेखाली आहे. वर्षाला सुमारे 2,500 कोटी रुपये कमीत कमी खर्च हे हॉस्पिटल सामान्य गरिबांच्या रुग्णावर करतं. परंतु अनेक हॉस्पिटल त्या ठिकाणी नाहक त्रास देतात. त्या ठिकाणी जो PRO बसलेला असतो तिथे तो संध्याकाळी 7ला घरी जातो. 7 नंतर काय ऍक्सिडेंट होत नाही का? आणि मग त्या ठिकाणी त्या रुग्णाला मदत मिळत नाही. 7 नंतर लोकप्रतिनिधीचे फोन उचलले जात नाही. आणि साधारणतः PRO म्हणून बहुतेक बऱ्याचशा हॉस्पिटलमध्ये महिला आहेत, त्यामुळं 7 नंतर फोन करणं अवघड होतं. आणि म्हणून इथं न्याय मिळण्यासाठी काहीतरी सिस्टीम लावली पाहिजे आणि आपल्याला कसा गरिबांना न्याय देता येईल ते पाहिलं पाहिजे. खरं म्हणजे हॉस्पिटलचा हा PRO 24 तास पाहिजे, परंतु तो 24 तास उपलब्ध नसतो. जर हॉस्पिटलला सरकारची सामान्य लोकांची जागा दिली जाते आणि त्या जागेच्या मोबदल्यामध्ये या ठिकाणी वार्षिक जो काही इन्कम होतं त्या हॉस्पिटलच्या त्याच्या 2% रक्कम गरिबावर खर्च करणं हे कंपल्सरी आहे. काही हॉस्पिटलचे महिन्याची बिल 100 कोटी आहे. याचा अर्थ त्या एका हॉस्पिटलला 2 कोटी रुपये अध्यक्ष महोदय गरिबांच्यावर खर्च करायचे, परंतु केले जात नाही. अनेक वेळेला लोकप्रतिनिधी या नात्याने आम्हाला त्यांच्याशी तक्रारी कराव्या लागतात. अनेक वेळेला त्या रुग्णांना बाहेरनं औषध आणायला सांगतात. कायदा असं सांगतोय की औषधं त्यांनी द्यायची, जेवण त्यांनी द्यायचं, परंतु बाहेरच्या औषधाला जास्त पैसे खर्च करावे लागतात. एखादा स्पेशलिस्ट डॉक्टर बाहेरचा आला तर ते सांगतात की याची बिलं सुद्धा तुम्ही सेपरेट भरली पाहिजे. मग त्या योजनेचा फायदा काय? म्हणून अध्यक्ष महोदय, याला आपण कुठेतरी पायबंद घातला पाहिजे. आज पुण्यासारख्या शहरामध्ये 1867 साली डेव्हिड ससून नावाच्या माणसानं स्वतःच्या दातृत्वानं ससून हॉस्पिटल उभं केलं. त्याला जवळजवळ 156 वर्ष झाली. महाराष्ट्रामध्ये आपण दुसरं ससून हॉस्पिटल आजपर्यंत उभं करू शकलो नाही. त्या हॉस्पिटलला अनेक प्रकाराने मदत करायची. अनेक मागच्या काही वर्षामध्ये आदरणीय आजचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी खूप मदत केली. काही मजले वाढले, काही त्या ठिकाणी ICUच्या रूम वाढल्या, परंतु त्या ठिकाणी काही मशिनरी, मग त्या ठिकाणी मशिनरी
आपल्याला त्या ठिकाणी सिटी स्कॅन असेल किंवा MRI असेल, ही फक्त एकच मशीन आहे. मग एवढ्या मोठ्या हॉस्पिटलला 1500 बेड असलेल्या ह्या ससूनच्या हॉस्पिटलला एकच MRI ची मशीन, एकच सिटी स्कॅन चालेल का हो? त्यामुळं तिथेही ह्या मशीन मोठ्या प्रमाणात वाढल्या पाहिजे. अजून आधुनिकता त्या ससूनच्या हॉस्पिटलला आले तर गोरगरिबांना न्याय मिळेल, कारण तिथं आपण अनेक रुग्णांना मोफत सेवा देत असतो. म्हणून ससून मधल्या त्याही काही बदल आपल्याला झाले पाहिजे. त्याचबरोबर आमच्या मतदारसंघामध्ये वाघोली गाव आहे. वाघोली गाव महाराष्ट्रामध्ये एक गाव असं आहे की ज्याची लोकसंख्या 3.5 लाख आहे. आणि आता कुठंतरी आपण त्या ठिकाणी एक छोटस ग्रामीण रुग्णालय दिलंय. मी या ठिकाणी विनंती करतो की आम्हाला त्या ठिकाणी ही लोकसंख्या पाहता मोठं रुग्णालय, निदान उपजिल्हा रुग्णालय तिथं देण्यात यावं. आपण महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आणली. या योजनेमध्ये 996 आजारावरती उपचार केले जातात, परंतु यातले कितीतरी आजार, साधारणतः 250 आजार असे की 10 वर्षामध्ये एकाने उपचार घेतले नाही. मग महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजनेमध्ये सुधारवली पाहिजे. मध्यंतरी सरकारने साहेब त्या ठिकाणी 1.5 लाखाची मर्यादा 5 लाखावरती नेली, परंतु आपण माहिती घेतली का की 5 लाखाची ज्या वेळेला तुम्ही मंजुरी दिली, 5 लाखापर्यंत मोफत औषधोपचार योजना महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्यामध्ये किती लोकांना फायदा झालाय. त्या योजनेची अंमलबजावणी अजून तरी अध्यक्ष महोदय आम्हाला कोणाला दिसलेली नाही. आणि या योजनेमध्ये खोबा किंवा गुडघा याच्यावरती प्रत्यारोपण करायचं असलं तर ते हॉस्पिटलवाले दाद देत नाही. मग का देत नाही? जर 5 लाखाची तुम्हाला मर्यादा आहे, 5 लाखात जर गुडघा त्या ठिकाणी प्रत्यारोपण होत असेल तर त्या ठिकाणी सरकारने आग्रह धरला पाहिजे की ह्या योजनेमध्ये तुम्ही केलं पाहिजे. तक्रार आली तर त्या ठिकाणी त्या हॉस्पिटलला त्या ठिकाणी दंडात्मक कारवाई झाली पाहिजे. अनेक हॉस्पिटलला आपण पाहतो की मगाशी कोणीतरी आमच्या एका सदस्य भगिनीने विषय मांडला डायलिसिसचा. डायलिसिसचे सुद्धा अध्यक्ष महोदय आपण पण ग्रामीण भागातून येत आहे, आपल्याला बी माहिती आहे की डायलिसिस फार खर्चाचं नाही. एखाद्या ठिकाणी डायलिसिस उभं करायचं तर फार 5 लाखाच्या आसपास असेल, परंतु डायलिसिस वाचून शहरात जावं लागतात, पैसे आम्हाला भरावं लागतात. कारण अध्यक्ष महोदय माझा नंबर लावून मी थोडक्यात आता घेतो, कारण मला ह्या विषयावरती आरोग्य विषयावरती बोलायचं होतं. सहकार आणि पणन मध्ये बोलताना त्या ठिकाणी सहकारी साखर कारखान्यांना काही मार्जिन मनी लोन उपलब्ध करून दिल्यात 550 कोटी रुपये. सरकारने काहीच कारखान्यांना सहकारी साखर कारखान्या दिल्यात. आमच्या भागातील काही आमच्यासारख्या कारखान्यांना मार्जिन लोन मनी मध्ये मदत मिळाली पाहिजे, कारण मार्जिन मनी लोन मिळवले. आपल्याला माहिती आहे की आज आपल्याला FRP दरवर्षी वाढत जाते. चांगले आनंद आहे, शेतकऱ्याला FRP जरूर वाढून मिळाली पाहिजे. पण तो मिळत असताना आज साखरेची किंमत गेले 10-12 वर्ष झालं 3100-3200 रुपयाच्या वर जात नाही. आणि म्हणून अशी मदत त्या साखर कारखान्यांना झाली पाहिजे की ज्याच्यामुळे आज आम्हाला कामगारांचे पगार देता येत नाही, FRP देता येत नाही. सरकार या भूमिकेतनं मदत केली पाहिजे अशी आमची एक भूमिका आहे. त्याचबरोबर काही कारखान्यांना शासकीय भागभांडवल सुमारे 16 कोटी रुपये दिले, आनंद आहे. पण इतरही कारखान्यांचा आपण विचार केला पाहिजे. आमच्या एक मिनिट हो करतो. शिरूर कुशुत कंक्लूड करा, चला कंक्लूड करा. आज त्या ठिकाणी बसून बोलू नका. आपल्या महाराष्ट्र सरकारने काही शेतकऱ्यांना जे पात्र होते कांदा विक्रीमध्ये ज्यांनी आपल्याला नुकसान झालं त्यांना 550 कोटीची अतिरिक्त निधीची तरतूद केलेली आहे. चांगलं काम आहे. परंतु शिरूर तालुक्यातल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या शेतकऱ्यांचे साहेब काही प्रस्ताव या ठिकाणी वळसे पाटील साहेब पण आहे, शिरूरचा मतदारसंघ त्यांच्याशी पण निगडीत आहे. तर 3,52,00,000 रुपयाचं अनुदान अजून शिरूर तालुक्यातल्या आमच्या त्या शेतकऱ्याला मिळालं नाही. ते अनुदान आम्हाला मिळणं गरजेचं आहे. आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. सन्मान्य सदस्य ऋतुजा लटके, सन्मान्य सदस्य उदयसिंग राजपूत. ग्रामविकास विभाग बाब क्रमांक 162 पान क्रमांक 106. मी अध्यक्ष महोदय, उपमुख्यमंत्री दादा, सर्व मंत्रिमंडळाला विनंती करतो की काही मतदारसंघ असे असतात की बाबा त्याच्यात शहरी भाग फार मोठ्या प्रमाणात असतो आणि काही मतदारसंघामध्ये आमच्या मतदारसंघामध्ये एक 320 गावं आहे आणि त्या गावांमध्ये आमच्यासारखा माणूस निवडून आल्यानंतर सत्तेत असतो किंवा दुसऱ्या पाकावर बसतो, त्याला निधी पुरेसा मिळत नाही 320 गावांमध्ये. आणि 25-15ची निधी कमीत कमी व समान सर्व सदस्यांना वाटली तर ते नेमकं सर्व गावात कमीत कमी आमदार म्हणून तो काहीतरी काम करू शकतो. तसंच एक अजून आमदार निधी, जसं दादांनी मागच्या वेळेस 3 कोटीचे
5 कोटी केली होती, तर आमच्यासारख्याला एकही निधी मिळत नाही बाकीचे आता सध्या 1 वर्षापासून. तर कमीत कमी 5 कोटीवरून ते 7 कोटीपर्यंत न्यावं अशी विनंती करतो. आणि तसेच आपले सार्वजनिक न्याय विभाग, आरोग्य विभाग, त्याच्यामध्ये बाब क्रमांक 202 आणि पान क्रमांक 131 आमच्या कन्नड मतदारसंघामध्ये शहराचा भाग मोठा असल्यामुळं उपजिल्हा रुग्णालय झालेलं नाही, तर त्याला उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा देण्यात यावा. कारण की तिथं 50 बेडचंच आहे. मागं कोविडच्या काळात खूप फजिती झाली आमची, तर येणाऱ्या काळामध्ये 100 बेडचं झालं तर खूप चांगलं होईल. तसंच आमचा जो किशोर ग्रामीण रुग्णालय, त्याच्या जवळचे 50-100 गावं, त्यांना कमीत कमी 30 किलोमीटर जर एखादी घटना झाली तर त्यांना 30 किलोमीटर करंजखेड भागात जावं लागतं. तर तिथं ग्रामीण रुग्णालय त्याला कसे अटॅच करता येईल तेही पाहण्यात गरजेचं आहे. आणि तसंच कन्नड शहरामध्ये एक मोठं हॉस्पिटल, जुनं हॉस्पिटल बंद पडलेलं आहे, त्याला सुद्धा चालना दिली तर जेणेकरून महिलांना तिथं शहरामध्ये खूप उपलब्धी होईल त्यांची, इतकी विनंती करतो. 2 शब्द संपवतो. चला, धन्यवाद. सन्माननीय सदस्य बोंडेकर. अध्यक्ष महोदय, आपण संधी दिल्याबद्दल मी आपला मनापासून आभार व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, ग्रामविकास वरती भाग क्रमांक 162, 163, पुस्तक क्रमांक 106, 107. अध्यक्ष महोदय, ग्रामविकास मध्ये अध्यक्ष महोदय ग्रामीण भाग माझ्या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात येतो अध्यक्ष महोदय. आणि ग्रामीण भागामध्ये काम करत असताना शासन निधी देत असतं अध्यक्ष महोदय, परंतु निधी देत असताना जेव्हा काम करायचं काय पद्धत आहे ही? काय पद्धत आहे बोलण्याची? थांबा पवार साहेब थांबा, बसून बोलू नका. ऐका अध्यक्ष महोदय, येणार आहे ना. अध्यक्ष महोदय, ग्रामीण भागामध्ये काम करत असताना अध्यक्ष महोदय राज्य शासन निधी देते, बजेटमध्ये प्रोव्हिजन करते अनेक, मग ते पाणी पुरवठ्याचा असेल, शिक्षण विभागाचा असेल, सार्वजनिक बांधकामाचा असेल अध्यक्ष महोदय, परंतु जे जिल्हा परिषद असते अध्यक्ष महोदय ती सहकार्य करत नाही. आणि सहकार्य न केल्यामुळे मोठ्या प्रमाणात विकास काम थांबतात अध्यक्ष महोदय. माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात राज्य शासनाने मागील 2019 पासून अनेकदा निधी दिलेला आहे अध्यक्ष महोदय, परंतु जेव्हा जिल्हा परिषदमध्ये एनओसीची गरज पडली तर ते एनओसी देत नाही, किंबहुना ते त्यांच्याकडे जे जीपी असते जीपीमध्ये ते ठराव घेऊन अनेक प्रकल्प मग ते पाणी पुरवठ्याचे असतील, शिक्षण विभागाचे असतील, सार्वजनिकचे ते नाकारले जातात अध्यक्ष महोदय. त्यामुळे मोठ्या प्रमाणात कामं विकासासाठी थांबलेले आहेत अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, ग्रामीण भागामध्ये जे घरकुलचे आता सगळेच सन्मानित सदस्यांनी सांगितलं अध्यक्ष महोदय की ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागामध्ये जे घरकुलची जे निधी आहे ती 2.5 ग्रामीण भागामध्ये 21 आहे अध्यक्ष महोदय. हा मोठ्या प्रमाणात जो तफावत आहे, मगाशी आसिजींनी पण सांगितलं की ती तफावत लवकरात लवकर येणाऱ्या कॅबिनेटमध्ये ते दूर करायला पाहिजे आणि समान अधिकार मग शहरी असेल किंवा ग्रामीण भागामध्ये असेल एकच त्यांना असायला पाहिजे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, ग्रामीण भागामध्ये जे गावठाणामधील जे घर अतिक्रमण आहे अध्यक्ष महोदय हे राज्यामध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणात विषय आहे अध्यक्ष महोदय. आणि याच्यामुळे अनेक जे घरकुल योजना असतात, मग आपण पंतप्रधान आवास योजनामधून पण जर घरकुल असेल, माझ्या जिल्ह्यामध्ये जर विचार केला अध्यक्ष महोदय भंडारा जिल्ह्याचा, तर जवळपास एखादा 15,000 घरकुल मंजूर झाले असतील, परंतु हे गावठाणचे अतिक्रमण आहेत त्याच्यामधून जवळपास 40% घर हे अतिक्रमण मध्ये होत नाही अध्यक्ष महोदय. म्हणजे भंडारा जिल्ह्यामध्ये 40% जर घरकुल होत नसतील तर अध्यक्ष महोदय राज्यामध्ये असे कितीतरी जो कोटा आहे हा आपला लॅप्स होतो. म्हणून हे राज्य शासनाच्या वतीने का होणार, परंतु हा एक अध्यादेश काढून हे सगळे घरकुल जे आहे हे नियमित करणं गरजेचे आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, सामाजिक न्यायावरती मला बोलायचे अध्यक्ष महोदय. बाब क्रमांक 178, 179, 190, 191 अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, सामाजिक न्याय विभागामध्ये मागील 19, 20, 20, 21, 21, 22, 22, 23 याचा जर आपण बघितलं अध्यक्ष महोदय तर मोठ्या प्रमाणात जवळपास 25 ते 30% निधी ही अखर्चित राहिलेली आहे अध्यक्ष महोदय. आणि याच्यामुळे जे शासनाची जी योजना आहेत हे मोठ्या प्रमाणात इम्प्लिमेंट होत नाही. मगाशी सन्मान सदस्य वर्षाताईंनी सांगितलं की बा निधी खर्च होत नाही, पण हो मागच्या याच्यामध्ये सुद्धा 19, 20, 21, 22 मध्ये हीच काही परिस्थिती होती की त्यावेळेस सुद्धा निधी ह्या सामाजिक न्यायामध्ये 25 ते 30% निधी खर्च झाला नाही. आणि म्हणून माझी ह्या शासनाला विनंती आपल्या माध्यमांना अध्यक्ष महोदय की ही निधी
ही खर्च 100% सामाजिक न्यायाची निधी खर्च व्हायला पाहिजे, जेणेकरून सामाजिक न्यायाच्या माध्यमाने मागासवर्गीय जे लोक आहेत त्यांच्या विकासासाठी हे निधी खर्च व्हायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, मागासवर्गीयचा जर विकास करायचा असेल अध्यक्ष महोदय, तर महत्वाचे त्यांचे जे 12 बलुतेदार अध्यक्ष महोदय कृपा करून आपसात बोलू नका. अध्यक्ष महोदय 12 बलुतेदारचे जे महामंडळे आहेत, मग ते चर्मोद्योग महामंडळ असेल, अण्णाभाऊ साठे महामंडळ असेल किंवा महात्मा ज्योतिबा फुले असेल, ह्या सगळे महामंडळाचे माझी विनंती की सगळे महामंडळाचे कर्ज माफ करायला पाहिजे, जेणेकरून यामध्ये नवीन लोकांना रोजगार निर्मिती करता येईल, नवीन लोकांना काम करता येईल. आणि मला अपेक्षा ही जी सरकार आहे हे डबल इंजिनची जागी आता टिबल इंजिन लागलेलं आहे आणि अजितदादांकडे आता फायनान्स आहे. त्याच्यामुळे राज्याच्या मागासवर्गीय लोकांना न्याय देण्यासाठी एकदम सगळ्यांना जर कर्ज माफ केलं तर अजितदादा जे 30, 25, 30% जे निधी अखर्चित राहते ते राहणार नाही आणि नक्कीच महाराष्ट्राच्या जनतेला याचा फायदा होईल. अध्यक्ष महोदय, मला माझा दुसरा एक विषय आहे की याच्यामध्ये मागासवर्गीयमध्ये अनेक समाज आहेत, त्यामध्ये मग चर्मकार असेल, मातंग समाज असेल, खाटीक समाज असेल, वाल्मिकी समाज असेल, पण ह्या समाजाचे जे थोर पुरुष आहेत यांचे स्मारक मोठ्या प्रमाणात उभे झाले नाही. अध्यक्ष महोदय, अनेक लोक मागणी करतात परंतु त्याचं होत नाही. मी पुण्याला गेलो होतो, तिथे लवजी साळवेंचा दादांचा जिल्हा आहे, त्यामध्ये काही वर्षापूर्वी त्यांनी घोषणा केली निधीची, पण अजूनही स्मारक मोठ्या प्रमाणात उभं झालं नाही आहे. आणि मोठ्या प्रमाणात स्मारक जर उभे झाले तर नक्कीच त्या माध्यमाने त्यांना सुद्धा एकत्र येता येईल आणि त्यांचा विकासाचं काम करता येईल. अध्यक्ष महोदय, माझा शेवटचा मुद्दा, आमचा वेळ पहिले तुम्ही बघून घ्या. अध्यक्ष महोदय, आम्हाला बोलू द्या. शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय, नाही 2 मुद्दे आहेत अजून अध्यक्ष महोदय माझे. अध्यक्ष महोदय, मागासवर्गीय समाजामध्ये जे इतर समाज आहेत अध्यक्ष महोदय, ते अनेकदा आपले ज्येष्ठ नेत्यांनी सुद्धा मान्य केलं आहे की बाबासाहेबांनी ज्यावेळेस हे घटना निर्माण केली किंवा त्यांना आरक्षणाचे देण्याचं हे केलं, त्यावेळेस मुख्य उद्देश होता की जे मागासलेले जे लोक आहेत, जे मागे आहेत, त्यांना समोर कसं आणता येईल. पण अध्यक्ष महोदय, आज त्याच्यामध्ये सुधारणा करण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, आज जे मागासवर्गीय समाजामध्ये जे वाल्मिकी असतील, चर्मकार असतील, या समाजांना, मातंग समाज असतील, सुदर्शन समाज असतील, यांना सुद्धा अबकड देऊन जर त्यांना सुद्धा मुख्य प्रवाहात आणता आला तर नक्कीच त्यांचा विकास होईल. अध्यक्ष महोदय, याच्यासाठी अनेकदा ते आंदोलन करतात. आता मागच्याच आठवड्यामध्ये मातंग समाजाने मोठं आंदोलन केलं. असं आंदोलन होत असतात, परंतु यांची सुद्धा भावना आपण शासनाने समजून घेतलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, माझी अध्यक्ष महोदय शेवटचा मुद्दा आहे आता. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक आरोग्याचा विषय. अध्यक्ष महोदय, बाब क्रमांक 196 आणि पुष्ट क्रमांक 128. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये स्त्री रुग्णालय आहे अध्यक्ष महोदय, आणि याच्या संदर्भात अनेकदा आरोग्य मंत्र्याशी बैठक सुद्धा झाली. त्यांनी सुद्धा मला शब्द दिलं होतं की त्यामध्ये जे काही स्टाफ लागते, कारण काम पूर्ण झालेलं आहे आणि आता तिथं स्त्री रुग्ण सुरू करता येईल, पण त्यासाठी जे स्टाफ लागते त्याची ते मान्यता देण्याची गरज आहे आणि ते साधन सामुग्री जे लागते ते देण्याची गरज आहे. ते दिलं. अध्यक्ष महोदय, शेवटचा मुद्दा आहे, थांबा ना 1 मिनिट. अध्यक्ष महोदय, आमच्या अपक्ष लोकांच्या अध्यक्ष महोदय, थोडा वेळ एक शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय, निधी द्यायला पाहिजे. आणि शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय, की यामध्ये जे काम करणारे जे डॉक्टर आहेत अध्यक्ष महोदय, मोठ्या प्रमाणात आता आपण कोविड पाहिलेला आहे अध्यक्ष महोदय. कोविडमध्ये उत्तम काम वैद्यकीय शिक्षणाने केलं, परंतु अध्यक्ष महोदय त्या पाठोपाठ आरोग्य विभागाने सुद्धा काम केलंय, परंतु आरोग्य विभागाची जर पेमेंट बघितलं तो वैद्यकीय शिक्षणच्या माध्यमाने फार कमी आहे. अध्यक्ष महोदय, इमर्जन्सी सर्व्हिस मध्ये आरोग्य विभाग आहे. तर अध्यक्ष महोदय, माझी शेवटची एक विनंती आहे की आरोग्य शिक्षण आणि वैद्यकीय आरोग्य या दोघांचा स्केल सेम असायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, आपण मला बोलण्याची संधी दिली, धन्यवाद. अध्यक्ष महोदय. सन्मान्य सदस्य श्री चौधरी. आदरणीय अध्यक्ष महोदय, पुरवणी मागण्यांच्या संदर्भात बोलण्यासाठी मी उभा आहे. बाब क्रमांक 197 पृष्ठ 129. महोदय, माझ्या मतदारसंघातील रावेर हे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सीमेवरचं शहर असून उत्तरेला तापी नदी, मुंबई दिल्ली या महानगरांना जोडणारा लोहमार्ग, तसंच अतिशय व्यापक असा भौगोलिक प्रदेश या ठिकाणी आहे आणि जवळजवळ 125 गावं या तालुक्यात असून काय 22 गावे. एक मिनिट, काय म्हणताय?
बसा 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 बसा. हे बघा ऐकून घ्या ज्या आपल्या प्रतोदानी दिलेल्या ऐकून घ्या प्रतोदानी दिलेल्या यादीप्रमाणे चालतोय विनाकारण एकदा यादी येऊन बघून घ्या. बसा खाली बसा. चला काय सुरू करा. अध्यक्ष महोदय बसा खाली बसा. रावेर चला बोला. बोला. हे बघा सर्वांना समान वेळ 5-6 मिनिटाच्या वरती देत नाही. मी घंटी वाजवतोय. राम सातपुते सांगण्याची काही आवश्यकता नाही. माझ्याजवळ सर्व वेळ आहे आणि रेकॉर्ड आहे. आपण शांत बसा. जेव्हा नाव येईल तेव्हा आपलं नाव पुकारलं जाईल. बोला. रावेर तालुका याच्यामध्ये 125 गावं असून जवळजवळ 22 आदिवासी गावं आहेत आणि त्याप्रमाणे वस्ती आदिवासी वस्ती आहे. त्या ठिकाणी रावेर शहरामध्ये ग्रामीण रुग्णालय आहे, परंतु गेल्या अनेक वर्षांपासून सातत्याने मी प्रयत्न करतोय शासनाकडे की त्याचं अपग्रेडेशन करून त्याला जिल्हा उपरुग्णालयाचा दर्जा मिळावा, ज्या योगे या परिसरातल्या लोकांना चांगल्या दर्जाची वैद्यकीय व्यवस्था मिळू शकेल. आज दुर्दैवाने रावेर शहरामध्ये असलेल्या या ग्रामीण रुग्णालयामध्ये डॉक्टर्सची कमतरता आहे, स्टाफची कमतरता आहे, नर्सिंग स्टाफ आणि इतर स्टाफची कमतरता आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये एवढ्या मोठ्या तालुक्याचा वैद्यकीय गरजा ज्या आहेत त्या भागवणं शक्य होणार नाही. म्हणून माझी आग्रहपूर्वक विनंती आहे की माननीय सार्वजनिक आरोग्य मंत्र्यांना की तातडीने रावेरचं जे ग्रामीण रुग्णालय आहे त्याला आपण जिल्हा रुग्णालयाचं श्रेणीमध्ये रूपांतर करावं अशी मी विनंती करतोय. बाब क्रमांक 205 पृष्ठ 133. महोदय, राज्यामध्ये अनेक ॲम्ब्युलन्स उपलब्ध आहेत. ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून रुग्णांची सेवा करण्याचं कार्य रुग्णवाहिका चालक तसेच रुग्णसेवा देणारे डॉक्टर्स आणि कर्मचारी वगैरे मोठ्या प्रमाणात करीत आहेत. मागील कोविड काळात देखील त्यांनी अतिशय सक्षमपणे आपले कार्य केलेले आहे. त्यांच्या कार्याला सलाम करत असताना आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे की ही जी माणसं आहेत, ड्रायव्हर्स आणि डॉक्टर्स, जीव मुठीत धरून त्यांनी ही सेवा केली, परंतु अद्यापपर्यंत शासनाने त्यांना नियमित सेवेत घेतली, कायम सेवेत घेतलेली नाहीये. त्याचप्रमाणे त्यांना पगारवाढ मागितली, ती देखील दिलेली नाहीये. त्यामुळे त्यांना सेवेत सामावून घ्यावे. त्याचप्रमाणे त्यांना त्यांचा पगार देखील वाढवून द्यावा. कारण महाराष्ट्रातल्या साऱ्या संघटना ज्या आहेत त्या एकजूट होऊन या ठिकाणी आंदोलन करण्याच्या भूमिकेत आहेत. तेव्हा याच्यामध्ये निर्णय करण्यात जेवढा उशीर शासन करेल तेवढा त्रास रुग्णांना आणि सामान्य जनतेला होणार आहे. याची दखल घेऊन शासनाने यासंबंधी तातडीने निर्णय घ्यावा अशी माझी आग्रहाची विनंती आहे. महोदय, बाब क्रमांक 277 पृष्ठ क्रमांक 181. माझ्या मतदारसंघामध्ये रावेरमध्ये यावल, रावेर आणि फैजपूर या 3 नगर परिषदा असून ते तिन्ही नगर परिषदांमध्ये पाणी पुरवठ्याची अतिशय बिकट परिस्थिती आहे आणि म्हणून त्या ठिकाणच्या नगरसेवकांनी नवीन पाणी पुरवठ्याची योजनेची मागणी केलेली असून देखील अद्यापपर्यंत कोणती कार्यवाही झालेली नाही. हे बोलत असताना निश्चितपणे मला सांगायला पाहिजे की पाणी पुरवठा मंत्री नामदार गुलाबराव पाटील यांनी माझ्या मतदारसंघामध्ये जवळजवळ 75च्या वरती गावांना पाणी पुरवठा योजना मंजूर करून त्या मार्गी लावल्या आहेत. याबद्दल त्यांना धन्यवादही दिले पाहिजेत. पण त्याचबरोबर या तिन्ही नगरांचं काम करत असताना त्यासंबंधी विचार केला पाहिजे सहानुभूतीने आणि लवकरात लवकर निर्णय घेतला पाहिजे, ज्यायोगे नागरी जीवन सुरळीत चालेल, स्थिरपणे चालेल अशी माझी शासनाला विनंती आहे. महोदय, बाब क्रमांक 161 पृष्ठ क्रमांक 119. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेअंतर्गत माझ्या मतदारसंघामध्ये सन 2021-22 वर्षासाठी ज्या कामांना मंजुरी देण्यात आली होती त्या 46 कामांपैकी 34 कामे गावनिहाय पूर्ण झाली असून उर्वरित गावाचे 12 गावांची कागदपत्रांची पूर्तता नसल्यामुळे ती खर्च झाला नसल्याने तो निधी परत मागवला गेला आहे. माझी विनंती शासनाला आहे की अशा प्रकारचा अन्याय होऊ नये मागास जनतेवरती. ते 12 गावातले देखील कामं तातडीने पूर्ण करावीत निधी देऊन अशी मी शासनाला विनंती करणार आहे. अध्यक्ष महोदय, ग्रामीण विकासमध्ये
बाब क्रमांक 163 पृष्ठ क्रमांक 106 महोदय, माझ्या मतदारसंघात रावेर यावल फैजपूर भागामध्ये मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत अनेक गावांना जोडणारे ग्रामीण रस्त्यांचे प्रस्ताव रस्ते खराब झाले असल्याने केलेले असून देखील अद्यापपर्यंत त्याबद्दल कोणती कार्यवाही विभागाने केलेली नाहीये. विशेषतः ग्रामीण भागातील जे रस्ते आहेत त्यांना तर वाली कोणी उरला नाही अशी परिस्थिती आहे. आणि या बजेटमध्ये किंवा पुरवणी मागण्यांमध्ये देखील दुर्दैवाने शासनाने आमच्यावरती काय अवकृपा केली हे काही कळत नाही. माझी आदरणीय अजितदारांना विनंती आहे की रावेर तालुक्याला रावेर मतदारसंघामध्ये ग्रामीण भागातल्या रस्त्यांना आणि BNCच्या रस्त्यांसाठी निधी उपलब्ध करून द्यावा. बिलकुल निधी दिलेला नाही आम्हाला. कन्क्लूड करा. तर माझी नम्र विनंती आहे की महत्वाचे जे रस्ते आहेत, महत्वाचे जे ब्रिजेस आहेत, त्यांचे जे निधी आहेत ते आपण द्यावेत ही मी आपल्याला नम्र विनंती करतो. दादा महोदय, कन्क्लूड करा. विषय बाब क्रमांक 164 पृष्ठ क्रमांक 107 माझ्या मतदारसंघामध्ये अनेक ग्रामपंचायतींची कार्यालयं भाड्याच्या जागांमध्ये सुरू आहेत. त्यामुळे त्यांना भाडं द्यावं लागतं. त्यांचं उत्पन्न आधी तुटपुंज त्याच्यातून आलेल्या उत्पन्नातून ते भाडं द्यावं लागतं. त्यामुळे शासनाने त्यांना आम्ही केलेल्या प्रस्तावाप्रमाणे इमारतीसाठी निधी मंजूर करावा अशी माझी आग्रही मागणी शासनाकडे आहे. नामदेव धन्यवाद. दादाराव केचे थोडक्यात अगदी. अध्यक्ष महोदय, सन 2023-24च्या पुरवणी मागण्यावर बोलण्याकरिता मी उभा आहे. ग्रामविकासच्या माध्यमातून सर्व खेड्यांचा सर्वांगीण विकास साध्य होण्याचं एकंदरीत या ग्रामविकासमध्ये असतानाच ग्रामीण भागातील रस्त्याच्या संदर्भात अनेक सदस्यांनी या ठिकाणी उहापोह केला. ग्रामीण रस्ते 30-54, 50-54 हे खेडे विभागातील महत्त्वाचे रस्ते असतानाच या रस्त्याला जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने शासनाने अधिक या गोष्टीकडे लक्ष घालून ज्या अर्थी बजेटच्या माध्यमातून आपण रस्त्याकरिता पैसा देतो त्याच आधारावर 30-54 आणि 50-54 ज्यातून खेडे विभागाचा रस्त्यांचा हा जो बॅकलॉग आहे हा पूर्णत्वात जाईल या दृष्टीनं निश्चितपणानं या ठिकाणी या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री या ठिकाणी आहेत. त्यांनी या ग्रामीण रस्त्याकडे विशेष लक्ष देऊन 30-54 आणि 50-54 मध्ये भरीव निधी या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून देण्यात यावा. एखादा लाभार्थी 15-20 वर्षानंतर जर त्यांनी घरकुलाचा लाभ घेतला असेल तर त्याला घरकुल मिळत नाही. कुठेतरी धोरणात्मक निर्णय घेऊन याकडे विशेष लक्ष देऊन जर 15 वर्षे झाले असेल तर त्याला पुनश्च त्यांनी जर मागणी केली तर त्या मागणीनुसारच त्याला घरकुलाचा लाभ देण्यात यावा. जेणेकरून त्याचं कुजलेलं घर, पडका असलेलं घर त्यांना त्या गरीब माणसाला, गरीब लाभार्थ्यांना त्याचा निश्चितपणाने फायदा होईल. सर, शेतकऱ्यांचे जे जाण्या येण्याचे रस्ते, वहिवाटीचे रस्ते आहे, आज पावसाळ्याच्या दिवसामध्ये तो आपली शेती वहीफेरी करू शकत नाही, रस्त्यानं शेतकरी जाऊ शकत नाही. अशा अवस्थेमध्ये त्याला जर ग्रामीण मार्गाचा जर दर्जा दिला तर निश्चितपणानं या महाराष्ट्रातील सर्वच जे रस्ते आहेत, जे पांधन रस्ते आहेत, त्या पांधन रस्त्याच्या माध्यमातून निश्चितपणानं कुठंतरी शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याचं काम होईल. आर्वी विधानसभा मतदारसंघातील खैरी पुनर्वसन आहे, बोरगाव हातला पुनर्वसन आहे. या पुनर्वसन गावातील अजूनपर्यंत त्याला ग्रामपंचायतचा दर्जा मिळालेला नाही, म्हणून दोन्ही गावाला, बोरगाव हातला आणि खैरी पुनर्वसन या गावाला ग्रामपंचायतचा दर्जा प्राप्त करून द्यावा. आणि या माध्यमातूनच जे सार्वजनिक आरोग्य कुटुंब कल्याण विभाग आहे, आर्वी विधानसभामध्ये विरुळ तालुका आर्वी जिल्हा वर्धा, वाढवणा तालुका आर्वी जिल्हा वर्धा या दोन्ही प्राथमिक आरोग्य केंद्राचे प्रस्ताव शासनाकडे आहेत. परंतु अजूनपर्यंत त्या प्राथमिक केंद्राला वाढवणा आणि विरुळ दोन्ही आर्वी तालुक्यातील आहे. जर आरोग्य सेवा हीच ईश्वर सेवा आम्ही म्हणतो आहे, या माध्यमातून विरुळ आणि वाढवणा प्राथमिक आरोग्य केंद्राला या ठिकाणी मान्यता द्यावी. आर्वी शहरामध्ये जिल्हा उपरुग्णालय आहे, डॉक्टर नाहीत अशी अवस्था आहे. आष्टी, कारंजा, आर्वी या दोन्ही जे सामान्य रुग्णालय या ठिकाणी अजूनपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये
डॉक्टर नसल्यामुळं रुग्णसेवा खेडे विभागापर्यंत पोहोचू शकत नाही आणि या भावनेतून सुद्धा शासनाने या ठिकाणी विचार करावा. सहकार पणन वर्धा जिल्ह्यातील आर्वी, आष्टी आणि कारंजा या ठिकाणी जे नेहमीची मागणी आहेत, कृषी उत्पन्न बाजार समिती आष्टी आणि कारंजा एक होती, आता कुठंतरी विभाजन झालेलं आहे. 6 एप्रिल 2023 मध्ये विभाजन झालं, परंतु विभाजनाच्या माध्यमातून दोन्ही निवडणुका वेगवेगळ्या असायला पाहिजे, त्या झालेल्या नाही, त्या एकत्रित निवडणुका झालेल्या आहेत. तरी या माध्यमातून आष्टी कृषी उत्पन्न बाजार समिती आणि कारंजा कृषी उत्पन्न बाजार समिती या वेगवेगळ्या झाल्यामुळं दोन्ही कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुका या पार पाडाव्या. शेवटचा मुद्दा आजच्या या महत्वाच्या सामाजिक न्याय विशेष सहाय्य संजय निराधार आणि श्रावणबाळ समितीच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये विषय या सभागृहामध्ये आलेत. 21 वर्ष वयाची जे अट आहे ते 25 वर्षापर्यंत जर केली, अनेक लाभार्थ्यांना त्याचा निश्चितपणानं फायदा होईल आणि जो लाभ आहे, लाभ थोडा जास्त जर केला, 21,000चं उत्पन्नाची जी अट आहे ही जर 25 वय गटाच्या माध्यमातून जर केली तर निश्चितच अनेक लाभार्थ्यांना त्याचा लाभ होईल. आजच्या या सहकार, सार्वजनिक आरोग्य आणि सामाजिक न्यायाच्या माध्यमातून जे जे विषय या सभागृहामध्ये आलेत त्याची पूर्णपणे न्याय द्यावा हीच विनंती करतो आणि इथेच थांबतो. सन्मान्य सदस्य सरोज अहिरे, अगदी थोडक्यात आता 5 वाजता आपल्याला रिप्लाय सुरू करायचा आहे. 5 ला रिप्लाय सुरू करायचा आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, आपण पुरवणी मागण्यांवर चर्चा करण्यासाठी मला संधी दिली त्याबद्दल प्रयत्न करतोय सर्वांना द्यायचं. बसा. आपली खूप खूप आभारी आहे. अध्यक्ष महोदय, सहकार विषयावर बोलण्यासाठी मी इथे माझं मत व्यक्त करते आहे. नाशिक जिल्हा हा कृषी क्षेत्राचा महाराष्ट्राचा कॅलिफोर्निया म्हणून ओळखला जातो. या भागात सदन शेती केली जाते. अध्यक्ष महोदय, नाशिक जिल्ह्यात नियमित कर्जफेड केलेले शेतकरी एकूण 6,746 इतके आहेत. तसेच अनेक शेतकऱ्यांचे आधार प्रमाणीकरण झालेले आहे. मात्र यापैकी 6,442 इतक्याच नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना शासनाने एकूण 30 कोटी रुपये अनुदान जमा केलेले आहे. अद्यापही 284 शेतकरी हे अनुदानापासून नियमित कर्जफेड करूनही वंचित राहिलेले आहेत. मी आपणास या सभागृहाच्या माध्यमातून विनंती करते की नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यांवर तातडीने 50,000 रक्कम अनुदान शासनाने वितरित करावे. तसेच शासनाने तातडीने जिल्हा सहकारी बँक तसेच DDR यांना अद्याप ज्या शेतकऱ्यांचे आधार प्रमाणीकरण करणे बाकी आहे अशा शेतकऱ्यांचे आधार प्रमाणीकरण करून घ्यावे. तसेच कोणताही नियमित कर्जफेड करणारा शेतकरी या अनुदानापासून वंचित राहणार नाही याची खबरदारी घ्यावी. अध्यक्ष महोदय, जे शेतकरी नियमित कर्जफेड करणाऱ्या यादीत आहे, परंतु असे काही शेतकरी आहेत की हा लाभ घेण्याच्या आधीच त्यांना देवाज्ञा झाली आणि ते आज हयात नाहीयेत. परंतु हा 50,000 रुपयांचा जो लाभ आहे नियमित कर्जफेड केल्याचा, हा त्यांच्या वारसांना मिळण्यासाठी शासनाने त्याची तरतूद करावी. माननीय दादा इथे उपस्थित आहेत, हजर आहेत, अर्थमंत्री महोदय, माझी विनंती आहे आपल्याला की जे शेतकरी हे 50,000च्या अनुदानाला पात्र आहेत, परंतु त्यांना काय कुठल्या आजाराने म्हणा किंवा काही त्यांची देवाज्ञा झालेली आहे, त्यांच्या वारसांना हा लाभ त्वरित मिळावा याची आपण कृपया दखल घ्यावी. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक आरोग्य विभागावर बोलण्यासाठी मी इथे आपले मत मांडत आहे. अध्यक्ष महोदय, नुकत्याच वितरित झालेल्या पुरवणी मागण्यांमध्ये माझ्या देवळी मतदारसंघातील गिरणारे ग्रामीण रुग्णालयाला 5 कोटी रुपये हा निधी मिळालेला आहे. त्यामुळे मी शासनाचे मनापासून आभार व्यक्त करते, माननीय दादांचे आभार व्यक्त करते. अध्यक्ष महोदय, माझा मतदारसंघ हा पूर्व आणि पश्चिम अशा 2 भागांमध्ये विभागलेला आहे. पश्चिम भागामध्ये संपूर्ण आदिवासी बहुल भाग, जवळपास 32 ते 33 गावं हे आदिवासी बांधव तिथे राहतात आणि पूर्व भागामध्ये आपला इतर बहुजन समाज आहे. पण आदिवासी भागाकडे बघितलं तर हा दुर्लक्षित असा भाग आतापर्यंत राहिलेला आहे. याच दुर्लक्षित भागामध्ये धोंडेगाव ही एक प्राथमिक आरोग्य केंद्राची सुसज्ज इमारत ही उभी राहिली,
परंतु आज जर आपण बघितलं तर कुठेही तिथले इतर ज्या साधन सामुग्री लागत आहेत किंवा तिथे जी काही आपल्याला इन्स्ट्रुमेंट्स म्हणा ते लागत आहेत ते कुठलीही तिथे अवेलेबल नाही आहेत. तर माझी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की काही यंत्रसामुग्री आहेत किंवा संरक्षण भिंत आहेत, या सर्वांच्यासाठी फर्निचरसाठी एक 10 कोटी रुपये निधीची आवश्यकता असून कृपया हा निधी मला उपलब्ध करून द्यावा, जेणेकरून त्या आदिवासी बहुल भागांमध्ये राहणाऱ्या जनतेला आरोग्य सेवेसाठी ही सुसज्ज अशी इमारत हे रुग्णालय म्हणून आपल्याला प्राथमिक आरोग्य केंद्र म्हणून सेवेसाठी उपलब्ध होईल. तसेच अध्यक्ष महोदय, माझ्या शिंदे गावातील ग्रामीण रुग्णालयाचा प्रस्ताव हा शासनाच्या विचाराधीन प्रस्तावित केलेला आहे. कृपया त्याच्यासाठीही मला एक अंदाजित बांधकामासाठी लागणारी जी काही रक्कम आहे ती जवळपास 21 कोटी रुपये आहे आणि अधिकारी व कर्मचारी निवासस्थानांसाठी ही 11 कोटी इतकी रक्कम प्रस्तावित आहे. कृपया जवळपास 32 कोटींचा हा प्रस्ताव आहे. माननीय दादांनी याची दखल घेऊन हा निधी मला उपलब्ध करून द्यावा. अध्यक्ष महोदय, प्राथमिक आरोग्य केंद्रांवर येणारा आपण जर ताण बघितला तर प्राथमिक आरोग्य केंद्रांची संख्या वाढविणे खूप गरजेचे आहे. 2011च्या जनगणनेनुसार जर लोकसंख्या आपण घेतली तर अनेक प्रस्ताव या निकषांमध्ये बसत नसल्यामुळे यावर निकष बदलून एक धोरणात्मक निर्णय घेणे अत्यंत गरजेचे आहे. आमच्या नाशिक जिल्ह्यातून वाढीव प्राथमिक आरोग्य केंद्रांचा प्रस्ताव शासनाकडे प्रस्तावित आहे. त्याला शासनाने मान्यता देऊन जनतेला चांगली आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यासाठी दिलासा द्यावा. परंतु फक्त इमारती बांधून त्याचा उपयोग हा समाजाच्या आरोग्य सेवेसाठी होणार नसून त्यासाठी मोठे मनुष्यबळ ही देणे गरजेचे आहे. आज आपण बघितलं तर जिल्हा परिषदेच्या प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये मनुष्यबळ तिथे तुटपुंज आहे आणि त्यामुळे चांगली आरोग्य सेवा ही तिथे उपलब्ध होत नाहीये. अध्यक्ष महोदय, सामाजिक न्याय विभागावर एक शेवटचे 2च मुद्दे मी बोलणार आहे. सामाजिक न्याय विभागात आपण जर बघितलं तर अनेक विधवा महिला, परित्यक्ता महिला ज्या आहेत त्यांना आपण जी काही 1000 रुपयाची पेन्शन महिन्याला देतो त्यातही अनेक जाचक अटी शर्ती आहेत. त्या अटी शर्ती थोड्या दूर केल्या तर मला असं वाटतं की त्या खऱ्या महिलांना तो लाभ मिळेल. श्रावण बाळ आपण योजना घेतलेली आहे. अनेक समाजाच्या लोकांना आपण त्याच्यामध्ये न्याय देण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु उत्पन्नाच्या दाखल्याची अट असेल किंवा हे थोडंसं कुठे आपण जर त्यांना वाढवली तर मला असं वाटतं. अध्यक्ष महोदय, शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय, शेवटचा मुद्दा प्लीज. अध्यक्ष महोदय, आता नंतर नाही अध्यक्ष महोदय, मी माझ्या जिल्ह्यातून एकमेव बोला. अध्यक्ष महोदय, मी 2023-24 या वर्षाच्या पुरवणी मागण्यावर बोलण्यास उभा आहे. 2 मिनिटं थांबा, ते झालं. ग्रामविकास भाग क्रमांक 162, प्रश्न क्रमांक 106-107. अध्यक्ष महोदय, भास्करराव कसं म्हणतात तुमच्यासारखे सिनियर माणसं? 2014 ते 19 मध्ये भाजपा शिवसेनाचे राज्य होते. 2 मिनिट होऊ द्या लगेच. त्यावेळेस मला सन्माननीय मंत्री महोदय पंकजाताईंनी 40 किलोमीटरचे रस्ते दिले होते. तर त्या रस्त्यामध्ये अध्यक्ष महोदय आतापर्यंत रस्ते पूर्ण झालेले नाही. जवळजवळ 5 आणि 3 8 वर्ष झाले तरी पण ते आणखीन रस्ते पूर्ण झालेले नाहीत. आणि एका रस्त्याचं तर टेंडर होऊन 3दा-4दा ते बदलून आणखीन एका रस्त्याचं टेंडर झालं. ते टेंडरही पुन्हा आता परत आणखीन केलंय, म्हणजे 8 वर्षांनी टेंडर करताय. अध्यक्ष महोदय, मला म्हणजे खेदाने सांगावं असं वाटतंय की 8 वर्षामध्ये 40 किलोमीटरचे रस्ते होत नाहीत. हे फार खेदाने मला सांगावं असं वाटतंय. आणि अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये ग्रामपंचायतला कुठल्याही ग्रामपंचायतला ऑफिस नाही. जवळजवळ 294 गावं आहेत. त्या 294 गावाला ग्रामपंचायतचं ऑफिस नाही. तर आपल्या अध्यक्ष महोदय, आपण सरकारला जरा सांगा आपल्या मताने की आम्हाला ऑफिस देण्यात यावं. आणि अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये जवळजवळ गावापासून मेन रस्त्याला येण्यासाठी अजिबात कुठलाही कसल्या प्रकारचा रस्ता नाही. तर त्या रस्त्यासाठी पण निधी उपलब्ध करून द्यावा. अध्यक्ष महोदय, आणि सहकारमध्ये एक 2 मिनिटं बोलायचंय मला. अध्यक्ष महोदय, धान्य अधिकोष जे संस्था आहेत
ह्या संस्था जवळजवळ परभणी जिल्ह्यामध्ये कितीतरी संस्था आहेत. माझ्या मतदारसंघामध्ये जवळजवळ 150 संस्था आहेत आणि ह्या संस्था फक्त आणि फक्त इलेक्शनसाठी संस्था आहेत. त्या संस्थेमध्ये कुठल्याही प्रकारचं काही काम होत नाही किंवा काही नाही, गोडाऊन नाही किंवा काहीच नाही. आणि या संस्था रद्द व्हाव्यात म्हणून सरकारनं आदेशही काढला होता. त्यानंतर त्या संस्था त्याच्यावर स्टे आला आणि तो स्टे आल्याच्या नंतर त्याच्यानंतर आणखी परत स्टे उठला आणि आता JDR पण पत्र दिलेलं आहे, खाली DDR दिलं आहे आणि ER पण तिथं सांगितलं, पण त्या 102 खाली संस्था रद्द करायला पाहिजे होत्या, त्या रद्द करण्यात याव्यात अध्यक्ष महोदय. आणि पाणी पुरवठ्याबद्दल एक सेकंद घेतो, एक मिनिट घेतो फक्त. आणि पाणी पुरवठ्याबद्दल मला एवढंच बोलायचंय की माझ्या मतदारसंघामध्ये जवळजवळ 294 गावं आहेत. एक 8-10 गावं सोडले तर सगळ्या गावाचं टेंडर झालेलं आहे अध्यक्ष महोदय, पण एकही त्याच्यामध्ये पाणी समजतं म्हणजे पाणी चालू झालं नाही. कुठल्याही गावाला पाणी चालू झालं नाही, खेदवानं सांगावं असं वाटतं. आणि त्यातल्या त्यात माझ्या मतदारसंघामध्ये 65 गावाची एक योजना आहे, ती जवळजवळ म्हणजे शिवसेना भाजपच्या लोणीकर साहेबांनी संस्था आणली, म्हणजे हे टेंडर काढलेलं होतं मागच्या राज्यामध्ये. तर ते 65 गावाची जी योजना आहे त्या योजना आणखीन चालू झालेली नाही आणि त्याच्यामध्ये काही गावात आणखीन विहिरी झालेल्या नाहीत. ह्याही गोष्ट जवळ 8 वर्ष झाल्या अध्यक्ष महोदय, आम्हाला खेदानं सांगावं वाटतं. अध्यक्ष महोदय चला रिप्लाय सुरू करा. अध्यक्ष महोदय रिप्लाय सुरू करा. बसा. चला मंत्री महोदय. सहकार विभागाच्या पुरवणी मागण्यांच्यावर जी चर्चा झाली आणि त्याच्यामध्ये ज्या सर्व सन्माननीय सदस्यांनी भाग घेतला, मी त्या सर्व सन्माननीय सदस्यांचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो. सहकार विभागाच्या माध्यमातून 575 कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या या ठिकाणी आज मांडलेल्या आहेत. बोलू नका. तसं पाहिलं तर फार विशेष आयटम याच्यामध्ये नाही आहेत. एकच मोठा आयटम जो आहे त्याच्यामध्ये जे सहकारी साखर कारखाने आहेत त्यांना NCDC मार्फत जे भाग भांडवल द्यायचं आहे त्याच्यासाठी 449 कोटी 54 लाख तरतूद केलेली आहे. बसा बसा, शांत बसा, बसून बोलू नका. सन्माननीय सदस्य बागडे साहेबांनी त्यांच्या साखर कारखान्याच्या संदर्भामध्ये एक मुद्दा या ठिकाणी मांडला. काल त्यांची माझी भेट झाली होती. सविस्तरपणानं त्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये आम्ही चर्चा केलेली आहे आणि जरूर जे दोषी आहेत त्या दोषींना त्या ठिकाणी लवकरात लवकर त्याच्यावर निर्णय घेऊन योग्य ती शिक्षा करण्यामध्ये येईल. अध्यक्ष महोदय, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ देण्याच्या संदर्भामध्ये मुद्दा काही सन्माननीय सदस्यांनी उपस्थित केलेला होता. सदर योजनेसाठी एकूण 5440.61 कोटी इतका निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. सदर योजनेअंतर्गत राज्यातील 28.84 लाख खाती सादर करण्यात आली होती. त्याच्यापैकी 15,44,000 कर्ज खात्यांना प्राथमिकदृष्ट्या पात्र ठरवून विशिष्ट क्रमांक देण्यात आलेला आहे. त्यापैकी 15.6 लाख कर्ज खात्यांचे आधार प्रमाणीकरण झालेले आहे. त्यापैकी 14.16 लाख कर्ज खात्यांना 5,142 कोटी रकमेचा लाभ प्रत्यक्ष वितरित करण्यात आलेला आहे. सद्यस्थितीत योजनांतर्गत पात्र ठरलेल्या 38,287 इतक्या कर्ज खात्यांचे आधार प्रमाणीकरण बाकी आहे. तसेच 195
कर्ज खात्यांच्या तक्रारीवर कार्यवाही सुरू आहे. योजनेअंतर्गत जे खाती प्रमाणीकरण झाली नाही त्याची जी कारणं आहेत त्याच्यामध्ये एकतर काही कर्ज खाती बंद आहेत, संयुक्त खात्यातील फक्त एकाच व्यक्तीचं आधार प्रमाणीकरण झालेलं आहे, कर्जदाराचे आधार कार्ड व कर्ज खात्यावरील नाव याच्यामध्ये बदल आहे, महिला कर्जदारांच्या माहेर व सासरच्या नावामध्ये बदल होणे हे कारण आहे. काही कर्ज खात्यांवर तांत्रिक कारणामुळे मंजूर लाभाच्या रकमेपेक्षा कमी लाभ मिळालेला असल्यामुळे सदर रक्कम कर्ज खात्यातून वळती करून घेतलेली आहे. त्या आणि एकाच कर्जदाराची एकापेक्षा जास्त बँकेत खर्च असणे, सदर कर्ज खात्यांच्या तक्रारीचे निवारण करून लवकरात लवकर जे सन्माननीय सदस्य या सन्माननीय शेतकरी या योजनेसाठी पात्र ठरतील त्यांना या योजनेचा लाभ त्वरित देण्याच्या दृष्टिकोनातून या विभागाचा प्रयत्न राहील. बाकी आणखी काही सदस्यांनी काही प्रश्न मांडले, परंतु आता वेळेअभावी त्याच्यामध्ये मी डिटेलमध्ये जात नाही. मी सहकार विभागाच्या पृष्ठ क्रमांक 161-65 वरील बाब क्रमांक 244, 245, 248, 249 साठी प्रस्तावित एकूण 575 कोटी 45,68,000 फक्त एवढ्या खर्चाची पूरक मागणी मंजूर करावी अशी मी सभागृहाला विनंती करतो. मंत्री महोदय. महोदय, आज 2023-24च्या वर्षाच्या पुरवणी मागण्यांवर चर्चा आणि मतदानाचा दुसरा आणि शेवटचा दिवस आहे. त्याच्यामध्ये ग्रामविकास विभाग, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग, सहकार पणन वस्त्रोद्योग विभाग, पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग ह्या 5 विभागाच्या ह्या वेगवेगळ्या विभागाच्या संदर्भामध्ये सन्माननीय दोन्ही बाजूच्या सदस्यांनी आपली आपली मतं मांडली, आपले आपले विचार मांडले. त्या संदर्भातली नोंद त्या विभागांनी आणि त्या विभागाच्या मंत्री महोदयांनी घेतलेली आहे. काही मंत्री महोदय इथं हजर राहू शकले नाही कारण आजच जवळपास सर्व विभागाच्या वर देखील चर्चा आहेत. त्याच्यामुळे काही मंत्र्यांना आम्हाला खाली थांबावं लागलं आणि काही मंत्र्यांना वर थांबावं लागलं. ह्याची नोंद आपणही घ्यावी आणि विधिमंडळातल्या दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांनी देखील घ्यावी. अध्यक्ष महोदय, वस्त्रोद्योग विभागाच्या पृष्ठ क्रमांक 162 ते 165 वरील बाब क्रमांक 246 व 253 साठी प्रस्तावित एकूण 5,25,00,000 मात्र एवढ्या खर्चाच्या पूरक मागण्या मंजूर कराव्यात अशी मी सुरुवातीला सभागृहाला विनंती करतो. चंद्रकांत दादा पाटलांच्याकडे हा विभाग आहे, परंतु काही कारणानिमित्त त्यांना पुण्यामध्ये थांबावं लागलं. त्याच्यामुळं मी वित्तमंत्री म्हणून ह्या मागण्या सभागृहाच्या समोर ठेवतो. अध्यक्ष महोदय, काल काही सन्माननीय सदस्यांनी बोलत असताना स्वतः गृहमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी उत्तर देताना सांगितलं वेगवेगळ्या प्रकारे बाबा पुरवणी मागण्यांचा आकारमान वाढ कशा करता 41,000 कोटी रुपये झालं, त्याच्यामध्ये काय कारण आहे वगैरे वगैरे. साहजिकच अशा प्रकारचा प्रश्न सभागृहाला पडणं किंवा सदस्यांना पडणं हे काही चुकीचं नाहीये, पण त्याच्या पाठीमागचं कारण देखील सभागृहांनी समजून घेतलं पाहिजे. त्यामध्ये असंही सांगण्यात आलं की बाबा ह्या ज्या 41,243 कोटी 21 लाख रुपयाच्या पुरवणी मागण्या विधिमंडळाच्या समोर शासनाने मांडलेल्या आहेत, सरकारने मांडलेल्या आहेत, यापैकी 13,091 कोटी 21 लाख रुपयाच्या मागण्या ह्या अनिवार्य ह्या होत्या आणि 25,611 कोटी 38 लाख रुपयाच्या मागण्या या कार्यक्रमाअंतर्गत आणि 2,540 कोटी 62 लाख रुपयाच्या मागण्या ह्या केंद्राच्या काही पुरस्कृत योजना असतात, कार्यक्रम असतो, त्याला मॅचिंग ग्रँट आपण त्या ठिकाणी द्यायची असते. त्या कार्यक्रमाअंतर्गत अर्थसहाय्य उपलब्ध होण्याच्या अनुषंगाने आपण या पुरवणी मागण्या या या अधिवेशनामध्ये मांडलेल्या आहेत. 41,243 कोटी 21 लाख रुपयाच्या स्थूल पुरवणी मागण्या दिसत असल्या तरी
त्याचा निव्वळ भार जर आपण बघितला तर अध्यक्ष महोदय तो 35,883 कोटी 31 लाख रुपये एवढाच आहे. आणि त्याच्यामध्ये आम्ही विचार केला, खरं तर माझ्या आधी ते खातं सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी त्या विचार करता ह्या भार सहन करण्याची कोणती अतिरिक्त साधन संपत्ती तूर्त उपलब्ध नाही, त्यामुळं ह्या पुरवणी मागण्या आम्ही मांडलेल्या आहेत. आता हे सगळं संपल्यानंतर आणखीन रिसोर्सेस वाढवण्याच्या दृष्टिकोनातनं मी माझ्या स्तरावर बैठका घेणार आहे, मी माझ्या स्तरावर निर्णय घेणार आहे. त्याच्यामध्ये निर्णय फायनल करत असताना मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांच्या पण निदर्शनास आणून देणार आहे. या पद्धतीनं पुढं जाण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. अध्यक्ष महोदय, या पुरवणी मागण्या ज्यावेळेस आम्ही सभागृहाच्या समोर ठेवल्या त्यामध्ये ज्या उदाहरणार्थ जलजीवन मिशन सर्वसाधारण घटक आणि गुणवत्ता संनियंत्रण व सर्वेक्षण सहाय्यक बाबींकरता राज्याचा हिस्सा 50% केंद्राचा हिस्सा असतो, 50% राज्याचा हिस्सा असतो आणि त्याच्यामध्ये 5,856 कोटी रुपये आपल्याला राज्याचा हिस्सा ठेवावा लागला. अध्यक्ष महोदय, मधल्या काळामध्ये अर्थसंकल्प सादर करत असताना देवेंद्रजी फडणवीसांनी अर्थमंत्री म्हणून सांगितलेलं होतं की प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ देण्याकरता 4,000 कोटी रुपयाची तरतूद आपण केली. जसं केंद्र सरकारने भारतातल्या शेतकऱ्यांच्या करता वर्षाला 6,000 रुपये, महिन्याला 500 रुपये अशा पद्धतीनं अनुदान देण्याचा निर्णय घेतला, त्याच धर्तीवर राज्य सरकारने हा निर्णय घेतलेला आहे आणि म्हणून ते पैसेही वेळच्या वेळेला शेतकऱ्यांना गेले पाहिजेत म्हणून ती तरतूद आपण केलेली आहे. अनुदानित शाळांमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना 7व्या वेतन आयोगाच्या पहिल्या आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्याची थकबाकी आणि चौथा अनुज्ञेय हप्ता देण्यासाठी 3,563 कोटी 16 लाख रुपयाची तरतूद आपण अध्यक्ष महोदय केलेली आहे. आपल्या इथं मेट्रो रेल्वे प्रकल्प मुद्रांक शुल्क अधिभाराचं आपण त्याच्यामध्ये तिथला मुद्रांक शुल्क अधिभार काही पर्सेंट त्या मेट्रोला देतो, त्याच्यात 2,100 कोटी रुपयाची तरतूद आपण ह्या पुरवणी मागण्यामध्ये दाखवलेली आहे. अध्यक्ष महोदय, सभागृहामधल्या सदस्यांनी लोकप्रतिनिधींनी सुचवलेली ग्रामीण भागातली गावांतर्गत मूलभूत सुविधा पुरवण्याच्या करता 1,500 कोटी रुपयाची तरतूद आपण केलेली आहे. तसंच केंद्र सरकारच्या जलजीवन मिशनच्या अनुसूचित जाती घटकाकरता लाभार्थ्यांच्या करता राज्य सरकारचा हिस्सा 1,415 कोटी रुपये देणं अतिशय गरजेचं होतं म्हणून ती पण पुरवणी मागणी अध्यक्ष महोदय आपण घेतली. 15व्या वित्त आयोगाचं अनुदान देण्यासाठी 1,398 कोटी 50 लाख रुपयाची आपण तरतूद केलेली आहे, ती पुरवणी मागण्यामध्ये दाखवलेली आहे. केंद्र सरकारकडनं राज्य शासनाला भांडवली खर्चासाठी विशेष सहाय्य योजनेच्या करता 1,200 कोटी रुपये त्या ठिकाणी मिळालेले आहेत, ते आपल्याला दाखवावे लागलेले आहेत, ते आपण दाखवलेले आहेत. श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजनेअंतर्गत सर्वसाधारण घटकातील लाभार्थ्यांना पूर्वी 1,000 रुपये दिले जात होते, आता 1,500 रुपये केले, तर वरच्या 500 रुपयाची तरतूद राहिलेल्या काळाकरता 1,100 कोटी रुपये अध्यक्ष महोदय आपल्याला करावी लागली. त्याच धर्तीवर महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळामध्ये सवलत मूल्य, मग त्याच्यामध्ये महिलांना 50% तिकिटामध्ये सवलत असेल किंवा इतर ज्येष्ठांना सवलती असतील, अशा प्रकारच्या अर्थसहाय्याकरता 1,000 कोटी रुपयाची तरतूद करणं गरजेचं होतं म्हणून ती पण या पुरवणी मागण्यामध्ये केलेली आहे. महानगरपालिका नगरपालिका क्षेत्रामध्ये मूलभूत सोयी सुविधा विकासासाठी विशेष तरतूद योजनेअंतर्गत वैशिष्ट्यपूर्ण कामांसाठी 1,000 कोटी. मगाशी सन्माननीय सदस्य बोलत असताना मला वाटतं आशिष जयस्वालांनी सन्माननीय सदस्यांनी सांगितलेलं होतं किंवा ग्रामीण भागाला पण तुम्ही शहरी भागाच्या सारखा पैसा द्या. अध्यक्ष महोदय, कुठल्याही परिस्थितीमध्ये हे सरकार भेदभाव करणार नाही, कारण शहरी भागामध्ये देखील आता लोकसंख्या मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे, त्याच्यावर शहराला पण आपल्याला मदत करावी लागते, ती आपण महानगरपालिका नगरपालिका नगरपंचायतीच्या रूपाने करत असतो आणि ती विशेष तरतूद योजनेअंतर्गत वैशिष्ट्यपूर्ण कामाच्यासाठी आपण 1,000 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाअंतर्गत प्रकल्प अंमलबजावणीच्यासाठी बाह्य हिस्सा आणि राज्य हिस्सा ह्याच्याकरता 969 कोटीची गरज होती, ती पण अध्यक्ष महोदय आपण त्यामध्ये दाखवलेली आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना देखील आपण मानधनासाठी केंद्राचा हिस्सा, राज्याचा हिस्सा आणि अतिरिक्त राज्य हिस्सा
मधल्या काळामध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मंत्रिमंडळाने एक निर्णय घेतला की अंगणवाडी सेविकाचं मानधन 8,300 वरून 10,000 रुपये करायचं आणि अंगणवाडी मदतनीसचं 4,500 वरून 5,500 करायचं. हे ज्यावेळेस आपण जाहीर करतो त्यावेळेस त्याची तरतूद देखील करावी लागते आणि त्याला दोन्ही सभागृहाची मान्यता घ्यावी लागते आणि म्हणून ही रक्कम अध्यक्ष महोदय आपण या पुरवणी मागण्यामध्ये दाखवलेली आहे. तसंच केंद्र पुरस्कृत जल मिशन योजनेचा राज्याचा एक अजून एक हिस्सा 800 कोटीचा तोही आपण दाखवलेला आहे. शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना उपदान अंश राशीकरण आणि 7व्या वित्त वेतन आयोगाच्या थकबाकीचे हप्ते अदा करण्याच्यासाठी अध्यक्ष महोदय आपण 789 कोटी 41 लाख रुपयाची पुरवणी मागणी सादर केलेली आहे. केंद्र शासनाकडून भांडवली गुंतवणुकीसाठी विशेष सहाय्य योजनेअंतर्गत बिनव्याजी कर्जाकरता 798 कोटी 1 लाख रुपये मिळतात. त्या प्रकारे ती पण तरतूद आपण केलेली आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना ह्याची पण रक्कम अध्यक्ष महोदय मधल्या काळामध्ये ह्या सरकारने वाढवली आणि त्याच्याकरता लाभार्थ्यांना अधिकची रक्कम उपलब्ध करून देणं गरजेचं होतं म्हणून त्याकरता आपण 600 कोटी रुपये ह्या घटकातल्या लाभार्थ्यांच्या करता देण्याच्या करता पुरवणी मागणीमध्ये दाखवली. लेट खरीप हंगामातील लाल कांदा विक्री केलेल्या पात्र शेतकऱ्यांना अनुदान अध्यक्ष महोदय आपल्याला आठवत असेल की मागेच मुख्यमंत्र्यांनी 300 रुपये क्विंटलला अनुदान जाहीर केलं. नंतर पुन्हा दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांनी मागणी केल्यानंतर ती 350 रुपये क्विंटलला केले होते आणि हे आता अनुदान द्यायचंय. त्यावेळेस काही रक्कम कमी पडत होती म्हणून पात्र अनुदान शेतकऱ्यांना अनुदान देण्याच्या करता 550 कोटी रुपये आपण पुरवणी मागण्यामध्ये दाखवलेले आहेत. तसंच काही आपल्या राज्यातले सहकारी साखर कारखाने अडचणीत आलेले आहेत. पाठीमागच्या काळामध्ये स्वतः देवेंद्रजी फडणवीसांनी अमित शाह साहेबांना भेटून त्यामध्ये काही कारखाने ऍड करावेत, एनसीडीसीने त्याच्यामध्ये निधी द्यावा त्याकरता काही कारखाने पात्र ठरलेले आहेत. त्यामध्ये मार्जिन मनी लोन उपलब्ध करून देण्यासाठी 549 कोटी 54 लाख रुपये दाखवलेले आहेत. मला सभागृहाला ही पण गोष्ट लक्षात आणून द्यायची की याच्यामध्ये काही जणांचे अजूनही कारखाने आहेत त्याकरता देखील आम्ही काही प्रमाणामध्ये तरतूद केलेली आहे. त्या प्रकारे कुठल्याही प्रकारचा भेदभाव न करता ह्या गोष्टीमध्ये शेतकऱ्यांचा हित डोळ्यासमोर ठेवून हे राज्य सरकार निर्णय घेईल. तसंच केंद्रीय आधारभूत किंमत योजनेखाली तूट भरून काढण्यासाठी 523 कोटी 23 लाख रुपयाची तरतूद आपण पुरवणी मागण्यामध्ये दाखवलेली आहे. अध्यक्ष महोदय हे सगळं करत असताना काल खरं तर उपमुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं. आज बाळासाहेब थोरात काही कारणानिमित्त नाहीये. बाळासाहेब थोरातांनी सांगितलं की सत्ताधारी पक्षालाच निधी दिला जातो, विरोधी पक्षाला निधी दिला जात नाही. अध्यक्ष महोदय 2019, 2020, 2021 ह्या काळामध्ये साधारण जे सूत्र होतं तसंच सूत्र पुढे ठेवण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. त्याच्यामध्ये फार काही बदल केलाय अशातला काही भाग नाहीये. तो ऐकून घ्या ना, माझं पूर्ण होऊ दे ना, माझं ऐकून तर घ्या. त्या संदर्भामध्ये बोलू दे ताई, यांना बोलू दे. अध्यक्ष महोदय यशोमती ताई माझ्या भगिनी सारख्या आहेत. माझं ऐकून घ्या प्लीज, माझं ऐकून घ्या. आपल्याला अधिकार आहे नंतर विचारायचा. अध्यक्ष महोदय या संदर्भामध्ये मी सभागृहाला सांगू इच्छितो ज्यावेळेस कृषी आपले हे द्यायचं होतं, महाविद्यालय द्यायची होती त्याच्यामध्ये बाळासाहेब थोरातांचं पण महाविद्यालय होतं. त्यांना परवा दिवशी अशोकराव चव्हाण तिथं बसलेले असताना धनंजय मुंडेंना मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची परवानगी घेऊन सरकारची परवानगी घेऊन आम्ही मंजुरी दिली. भेदभाव केला नाही. ते काँग्रेसचं कृषी महाविद्यालय हे दुसऱ्याच आहे असं नाही. थांबा थांबा, आता बोलू नका, मध्ये मध्ये बोलू नका ताई. बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. भावाच्या नात्याने ओवाळणी देतो, काळजी करू नका. अध्यक्ष महोदय बसा. नाही नाही, तुम्ही चष्मा बदला. सावत्र भावाच्या हिशोबाने मला बघू नका. मी सावत्र बहिणीच्या हिशोबाने बघत नाही. नाही नाही, ठीक आहे, चला पुढे जाऊ, पुढे जाऊ. अध्यक्ष महोदय
या संदर्भामध्ये जरूर नाना पटोले साहेब, वर्षाताई गायकवाड, यशोमतीताई ठाकूर यांची काही मतं असू शकतात, त्याबद्दल मला काही म्हणायचं नाही, परंतु ह्याच्यात कुठलाही दुजभाव केला जाणार नाही. शेवटी ते जसं 4-5 लाख मतदारांचं प्रतिनिधित्व करतायत तसं अध्यक्ष महोदय बोला आपण बोला, त्या प्रकारे आपण बोला. अध्यक्ष थांबा, उत्तर तर ऐकून घ्या. ते दाखवा, मी उचलतोच ते अहो त्यांना उत्तर पूर्ण करू द्या. अध्यक्ष महोदय, यशोमतीताई त्यांना उत्तर पूर्ण करू द्या. बरोबर नाही, बसा तुम्ही, बसा देतो, बसा तुम्ही, बसा. मला तपासून बघावं लागेल ते. अध्यक्ष नाही अध्यक्ष खाली बसा, खाली बसा. खाली बसा. आपण उत्तर चालू ठेवा. उपमुख्यमंत्री महोदय, आपण उत्तर चालू ठेवा. उपमुख्यमंत्री महोदय, आपण आपलं उत्तर चालू ठेवा. मी ऐकतोय. अध्यक्ष महोदय, सन्माननीय नाही, हे बरोबर नाही. सन्माननीय हे बरोबर नाही. आपण आपल्या जागेवर बसा. अध्यक्ष महोदय, सन्माननीय असं चालणार नाही. जागेवर बसा तुम्ही. बसा. बसून घ्या. महोदय, बसून घ्या. महोदय, सन्माननीय देऊ. बसून घ्या. देतो. बसून घ्या. देतो. बसून घ्या. उत्तर झाल्याशिवाय कसं अध्यक्ष देणार? महोदय, सन्माननीय नाना पटोले साहेब, नितीन माझी राऊत साहेब, सभागृहाला वर्षाताई, विनंती आहे, आपल्याकडे यशोमतीताई, केवळ 7 मिनिटं राहिली आहेत. भास्करराव 7 जाधव मिनिटात साहेब, आपल्याला रिप्लाय माझी कंप्लीट सगळ्यांना करायचं आहे. विनंती आहे की या संदर्भामध्ये स्वतः मी इथं नाही, आहे, उत्तर तर होऊ दे. उत्तर नको आहे का तुम्हाला? गृहमंत्री, उपमुख्यमंत्री इथं आहे. साधारण सभागृहाच्या भावना जरी मुख्यमंत्री त्यांच्या चेंबरला असले तरी ते देखील साधारण काय सभागृहात चाललंय त्याची माहिती त्या ठिकाणी घेत आहेत. नाही, बसून. उपमुख्यमंत्री महोदय, बसून बोलणाऱ्यांची दखल आपण घ्यायची नाही. आपण बोला पुढे. जी आदेश. अध्यक्ष महोदय, त्याच्यातून सकारात्मक मार्ग काढण्याचा प्रयत्न निश्चितपणे, आणि परवानगीशिवाय उभे राहिलेल्या बोलणाऱ्यांची पण दखल घ्यायची नाही. बसा. सन्माननीय विरोधी पक्षाच्या सन्माननीय सदस्यांनी जे काही भूमिका मांडली त्याबद्दल उत्तर झाल्यावर निश्चितपणे काही सकारात्मक भूमिका ही सरकारकडनं घेतली जाईल अशा पद्धतीनं मी सांगू इच्छितो. त्याच्यामध्ये मला एकच सांगायचंय की होऊ दे ना. नाही, माझं उत्तर राहू दे. चला. अध्यक्ष महोदय, माझी सभागृहाला विनंती आहे की माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2023-24 या वर्षातील बाब क्रमांक 1 ते बाब क्रमांक 295 यामधील 41,243 कोटी 20,93,000 फक्त इतक्या रकमेच्या पुरवणी मागण्या मंजुरीसाठी एकत्रितरित्या सभागृहासमोर मांडत आहे. त्या सभागृहाने मंजूर कराव्यात. आता मी चर्चेसाठी प्राथम्य क्रमात नसलेल्या खालील विभाग आता मी सन 2023-2024 च्या पुरवणी मागण्यांवरील
ग्राम विकास विभाग, सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग, सहकार पणन व वस्त्रोद्योग विभाग, पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग या विभागांच्या मागण्या वितरित केलेल्या सूचित दर्शवल्याप्रमाणे एकत्रपणे मतास टाकतो. ग्राम विकास विभाग अनुक्रमांक 44 ते 46, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग अनुक्रमांक 50 ते 52, सार्वजनिक आरोग्य विभाग अनुक्रमांक 56, सहकार पणन व वस्त्रोद्योग विभाग अनुक्रमांक 61 व 62, पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग अनुक्रमांक 68. आता मी चर्चेसाठी सायटेशन बरोबर दिलं नाहीये. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. मागण्या संमत झाल्या. आता मी चर्चेसाठी प्राथम्य क्रमात नसलेल्या खालील विभागांच्या अनुदानाच्या मागण्या कामकाज पत्रिके सोबतच्या सूचित दर्शवल्याप्रमाणे एकत्रपणे मतास टाकतो. सामान्य प्रशासन विभाग अनुक्रमांक 1 ते 4, गृह विभाग अनुक्रमांक 5 ते 9, कृषी पशुसंवर्धन दुग्धव्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग अनुक्रमांक 15 ते 19, वित्त विभाग अनुक्रमांक 28 ते 31, जलसंपदा विभाग अनुक्रमांक 37 व 38, विधी व न्याय विभाग अनुक्रमांक 39 व 40, उद्योग ऊर्जा व कामगार विभाग अनुक्रमांक 41 ते 43, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग अनुक्रमांक 47 ते 49, नियोजन विभाग अनुक्रमांक 53 ते व 54, गृहनिर्माण विभाग अनुक्रमांक 55. वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग अनुक्रमांक 57 व 58, उच्च व तंत्र शिक्षण विभाग अनुक्रमांक 63 ते 66, महिला व बाल विकास विभाग अनुक्रमांक 67, कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग अनुक्रमांक 69, महाराष्ट्र विधिमंडळ सचिवालय अनुक्रमांक 70, पर्यटन सांस्कृतिक कार्य विभाग अनुक्रमांक 71 ते 72, मराठी भाषा विभाग अनुक्रमांक 73, इतर मागास बहुजन कल्याण विभाग अनुक्रमांक 74, मृद व जलसंधारण विभाग अनुक्रमांक 75, दिव्यांग कल्याण विभाग अनुक्रमांक 67. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. मागण्या संमत झाल्या. विनियोजन. अध्यक्ष महोदय, मी सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 31 महाराष्ट्र द्वितीय पुरवणी विनियोजन विधेयक 2023 आपल्या अनुमतीने मांडतो. विधेयक मांडण्यात आले. अध्यक्ष महोदय, मी सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 31 महाराष्ट्र द्वितीय पुरवणी विनियोजन विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे असा आपल्या अनुमतीने प्रस्ताव त्या ठिकाणी मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 31 महाराष्ट्र द्वितीय पुरवणी विनियोजन विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे. आता बोला जरा. प्रश्न असा आहे की सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 31 महाराष्ट्र द्वितीय पुरवणी विनियोजन विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. बोला. नाही का विनियोजन बिलाचा जो माझा प्रस्ताव आहे त्याच्यावर ना अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, खर तर महाविकास आघाडी विचारात घेण्यात येतील. अध्यक्ष महाराज, महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये अजितदादाचे वित्तमंत्री होते. खर तर
मुख्यमंत्री महोदयांनी अजितदादांनी जे काही त्रास त्यांना दिला होता त्यावेळेस त्या पद्धतीचा त्रास त्यांना द्यायला पाहिजे. आमचा काय दोष आहे त्याच्यात? तुम्ही दिला होता असं शिंदे गटाचे आमदार बाहेर सांगत होते म्हणून सांगतोय, म्हणून मी त्याचा उल्लेख करतोय. आमचा काय दोष आहे? नाही, आमचा काय दोष आहे? आम्हा लोकांच्या मतदारसंघामध्ये नाही येतो ना त्याच्यावर येतो ना 65(4) प्रमाणे ते जे काही सूचना देतात त्याच्यात फक्त सूचना वाचाव्या लागतात त्यांना. त्यामुळे ज्येष्ठ सदस्य आहेत नाना भाऊ, ज्येष्ठ सदस्यांकडनं कुठेही नियमांची पायमल्ली होऊ नये म्हणून त्यांनी केवळ त्या सूचना वाचून दाखवा अशी विनंती आहे. आणि ज्या काही वेदना असतात त्या पण मांडायच्या असतात. हे ज्या बिलाचा आम्ही जो आयुधाचा वापर केला हा वेदनांचा आहे. त्याच्यामध्ये ह्या वेदना ज्या असतात जे तुम्ही करत नाही म्हणून आम्हाला हे आयुध वापरावं लागतं आणि म्हणून त्याचा उल्लेख या ठिकाणी करावा लागणार. दादा, आमचं तुमचं काही वैरत्व नाही, पण या ठिकाणी ज्या पद्धतीनं आमच्या आमदारांना आपण निधी नाही दिला, तुम्ही 1-2 नावं देतात आहेत, तो तुमचा भाग आहे. आपण वेदना आहेत जे मुद्दे दिलेत हे त्याच्यावर आयुध अध्यक्ष महाराज, तुमच्या वेदना तुमच्या मुद्द्यांमध्ये त्याचा काय दिसून येत नाहीये, त्यामुळे एवढंच म्हणा तुम्ही. माझे मित्र देवेंद्र फडणवीसांनी जे उल्लेख केला मी तुम्हाला सांगतो अध्यक्ष महाराज, हे आयुध कशासाठी वापरलं जातं? तुम्ही करत नाही म्हणून त्या वेदना मांडाव्या लागतात म्हणून त्यासाठी वापरलेलं आहे. चला आपण अध्यक्ष महाराज, माझं सरकारने आम्हाला एक उत्तर दिलं. राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि अजितदादा तर फार निर्मळ मनाचे आहेत. अजितदादा, त्या निर्मळ मनाचा वापर झाला पाहिजे अध्यक्ष महाराज. आणि आमच्या सगळ्या आमदारांच्या मतदारसंघात 25-25 कोटी रुपये देऊन टाकले. वाद संपतो अध्यक्ष महाराज. काहीच तुम्ही दिलेल्या मुद्द्यांमध्ये नाहीये, त्यामुळे आता मी कसं ते रेकॉर्डवर घेऊ? तुम्ही मुद्द्यांमध्ये टाकायला पाहिजे होतं ना. 25, 50, 40 काहीच नाहीये. नाही, हे आपले चला बोला अध्यक्ष महाराज. माझं अध्यक्ष महाराज एक का तुमच्याकडून आमच्या अपेक्षा, आपण बोला तुमच्याकडून अपेक्षा अध्यक्ष, आपण बोला, तुमच्याकडून आमच्या अपेक्षा सरकारला आपण मुद्द्यांवरती बोला. समविकासाची भूमिका मांडा अध्यक्ष महाराज. बोला अध्यक्ष महाराज. अन्न व नागरी पुरवठा विभाग सन 2023-2024च्या पुरवणी मागण्यावरील विनियोजन विधेयक मान्य केलेल्या मुद्द्याची एकत्रित यादी महाराष्ट्र विधानसभा नियम 264(5) नुसार अन्न व नागरी पुरवठा विभाग पूरक मागणी क्रमांक M4 मुख्य लेखा शीर्षक 4408 अन्न साठवण व वखारी यामधील भांडवली खर्च बाब क्रमांक 169 मागणी रुपये 3000. अध्यक्ष महाराज, भंडारा जिल्ह्यातील साकोली लाखनी लाखांदूर तालुक्यातील नवीन सीधा कार्ड धारकांना सीधा उपलब्ध होत नसणे, भात पिकाचे उत्पादन हे मोठ्या प्रमाणात होत असताना त्यानुसार धान्य पीक साठवण्यासाठी गोडाऊन मुबलक प्रमाणात उपलब्ध नसणे, त्यामुळे शासनाने याबाबत करावयाची कारवाई व उपाययोजना. अध्यक्ष महाराज, कृषी संवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग पूरक मागणी क्रमांक D4 मुख्य लेखा शीर्षक 2403 पशुसंवर्धन बाब क्रमांक 46 मागणी रुपये 12 कोटी रुपये भंडारा जिल्ह्यातील साकोली लाखनी व लाखांदूर तालुक्यातील पशुवैद्यकीय दवाखान्याच्या स्वतंत्र इमारती उपलब्ध नसणे, पशुवैद्यकीय व कर्मचाऱ्याची पद रिक्त असणे, त्यामुळे जनावर रोग प्रतिबंधक उपाययोजना केल्यास अडचण निर्माण होणे, पशुपालनाच्या दारात जनावरांना सखोल वैद्यकीय सेवा मिळावी आणि पशुपालकांमध्ये पशुसंवर्धनाबाबत जागरूकता वाढावी, जनावरांचे आजार ओळखावेत आणि लसीकरण व्हावे यासाठी गाव पातळीवर पशु आरोग्य शिबिराचे आयोजन होणे, त्यामुळे शासनाने याबाबत करावयाची कारवाई. अध्यक्ष महाराज, कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास मत्स्य विभाग पूरक मागणी D3 लेखा शीर्षक 2415 कृषी विधेयक संशोधन व शिक्षण बाब क्रमांक 41 मागणी
भंडारा जिल्ह्यातील साकोली लाखनी लाखांदूर तालुक्यातील कृषी विभागाच्या इमारती व या जीर्ण अवस्थेत असणे, कृषी विभागाचे अधिकारी व कर्मचारी अनेक पदे रिक्त आणि प्रशिक्षण देण्याकरिता मेळाव्याचे आयोजन न होणे, त्यामुळे शासनाने याबाबत करावयाची कारवाई व उपाययोजना. कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग पूरक मागणी क्रमांक D9 मुख्य लेखा शीर्षक 44.5 मत्स्य व्यवसाय भांडवली खर्च बाब क्रमांक 56. भंडारा जिल्ह्यातील लाखनी साकोली लाखांदूर तालुक्यातील अत्याधुनिक मत्स्य बीज केंद्र व प्रशिक्षण केंद्र उपलब्ध नसणे, त्यामुळे शहरी व ग्रामीण भागातील मच्छीमार बांधव व विविध योजनेबाबत वंचित असणे, त्यामुळे शासनाने याबाबत करावयाची कारवाई. अध्यक्ष महाराज, मला वाटतं की शासनाने तातडीने याच्यावरची आता माननीय वित्तमंत्री काय उत्तर देतात मला माहिती नाही, पण अध्यक्ष महाराज तातडीनं बैठक लावून ही कामं तातडीनं सुरू व्हावी ही अपेक्षा या ठिकाणी बाळगतो. आणि अध्यक्ष महाराज, आमचं तुमच्याकडून अपेक्षा, अध्यक्ष महाराज, राज्याचे मुख्यमंत्री बसलेले आहेत, या पद्धतीनं समजा कामकाज विधानसभेत एकतर्फा चालेल तर निश्चितपणे लोक बघतात. अध्यक्ष महाराज, हे लाईव्ह आहे. आणि दादानी जेव्हा उल्लेख केला की मागच्या काळात असं असं झालं आणि ते हसत होतं, ते राज्य बघत होतं अध्यक्ष महाराज. म्हणून मला दादांना एकच विनंती आहे, दादा अजूनही काही बिघडलेलं नाही, आमच्या लोकांनी काही चूक केली नाही. तुम्ही सुधारणा केली तर तुमची सुधारणा तुम्हाला लखलाभ आहे, पण आम्ही काही चूक केली नाही आणि आमच्या मतदारसंघाच्याही लोकांनी काही चूक केली नाही. आणि त्याच्यामुळे आम्हाला आमच्या मतदारसंघामध्ये सगळ्या आमदारांना, काँग्रेसच्या आणि उद्धव गट सेनाच्या या सगळ्या आमदारांना निधी उपलब्ध करून द्यावी ही पुन्हा मागणी या ठिकाणी करतो. काय तुमच्याजवळ आता एवढं मोठं बहुमत आहे की बहुमताच्या आधारावर तुम्ही काही पण निर्णय करू शकता. तुम्हीच सांगितलं दादा की 25,000 कोटी रुपये, आता तुम्हाला जे 13,000 कोटी आणि 3,000 केंद्र शासनाच्या याला मॅचिंगला असे 16,000 कोटी आणि 25,000 कोटी तुम्ही आपल्या व्यवस्थेसाठी निर्माण केलेत हे तुम्ही सांगितलं. म्हणून माझं एकच प्रामाणिक मत आहे अध्यक्ष महाराज की या पद्धतीनं समजा समविकासाच्या दृष्टिकोनातून विचार केला जात नसेल तर निश्चितपणे महाराष्ट्राची जनता हे सगळे उघड्या डोळ्याने बघताय आणि त्याच्यामुळे असा मेसेज या विधानसभेतून जाऊ नये एवढीच आमची नम्र विनंती आहे आणि तातडीनं मीटिंग लावावी एवढी विनंती. केदार साहेब बोल. थांबा, त्यांचं होऊ दे ना. माननीय अध्यक्ष महाराज, अहो त्यांचं होऊ दे, देतो, एकेकाचं घेतो ना. खरं म्हणजे हा विषय मांडत असताना सभागृहाचे नेते, राज्याचे मुख्यमंत्री ह्या ठिकाणी आहे. 2.5 वर्ष राज्याच्या मुख्यमंत्र्यांसोबत काम करण्याची एक संधी प्राप्त झाली. भाषण करायला मी भरपूर करू शकतो, त्याच्यामध्ये राजकारण करू शकतो, वेगवेगळे विचारही मांडू शकतो आणि आपण करतोय, अशातला भाग नाही. पण ज्या 2.5 वर्षाचा माझा जो अनुभव आहे त्या अनुभवात मी एवढं नक्कीच, कारण आम्ही सुद्धा 25-25, 30-30 वर्षापासून आम्ही राजकारणात आहे. माणसासोबत बोलत असताना, संबंध असत असताना, व्यवहार करत असताना माणसाचं नेमकी त्या ठिकाणी मानसिकता काय, माझ्यासारख्या ग्रामीण भागाच्या कार्यकर्त्याला त्याचा पुरा अंदाज आहे. आणि मी आग्रह करणार आहे आणि विषय भूमिका मांडणार आहे. राजकारण करून अशातला भाग नाही, मतं मागू, ज्याला द्यायचं द्यायला. पण हे सगळं करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या ह्या महाराष्ट्रामध्ये आम्ही आपल्या ह्या राजकारणासाठी गोर गरिबांचं नुकसान करणार का? हे राजकारण करत असताना त्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याच्या जमिनीसाठी पाणी कारण माझा विषय जलसंधारणाचा आहे. त्या गोर गरीब शेतकऱ्या शेतामध्ये पाणी मिळत असताना त्यासाठी राजकारण करणार का? कारण माझ्या त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना त्यावेळी शेतकऱ्याच्या त्या ठिकाणी असलेल्या आपली भूमिका स्पष्ट केली होती. आणि म्हणून माझी तुम्हाला ह्या सभागृहाच्या सन्मान्य नेत्याला त्या ठिकाणी सूचना आहे आणि त्यांच्यासोबत 2.5 वर्ष काम केल्यानंतर माझा अनुभव आहे की ते राजकारणाच्या पलीकडे जाऊन या राज्यातल्या सर्वसामान्य गोर गरिबाच्या घरामध्ये अन्नधान्य पुरवणारा हा शेतकरी, त्याच्या शेताला पाणी मिळणारी जी योजना आहे त्या योजनेला धरून राजकारण करणार नाही. राजकारणासाठी पुष्कळ प्लॅटफॉर्म आपल्यासाठी उपलब्ध आहे, ज्यावेळेस त्यावेळेस करायचं आपण नक्की करत राहू. पण आजच्या ह्या माझ्या ह्या मागणीमध्ये आपण ह्या सभागृहाचे त्या ठिकाणी नेते आहे नात्यानं आणि गोरगरिबाची गरिबी काय आहे याची पूर्ण जाण असलेला व्यक्ती त्या ठिकाणी राज्याचा मुख्यमंत्र्याकडे मला अपेक्षा आहे की राजकारण हे निधी थांबवून होत नाही,
विचारानं आणि गोरगरिबाच्या मनामध्ये प्रेम आणि विश्वासाचं नातं निर्माण करत असते. ठीक आहे. आणि ते आपल्या कृतीतनं ह्या 14 कोटी जनतेला आज आपण द्यावं, अशा प्रकारचं त्यांनी मत व्यक्त करतो. आणि ठीक आहे, चला चला बोला बोला. अध्यक्ष महाराज महाराष्ट्र विधानसभा नियम 264(5) नुसार अध्यक्ष महाराज इतर मागास व बहुजन कल्याण विभाग पुरवणी मागणी क्रमांक ZD3 मुख्य लेखा शीर्ष 2225 अनुसूचित जाती अनुसूचित जमाती इतर मागासवर्गीय अल्पसंख्याक यांचे कल्याण बाब क्रमांक 290 मागणी 50 कोटी. अध्यक्ष महाराज माझ्या राजुरा विधानसभा मतदारसंघातील राजुरा कोरपणा ज्योती गोंडपिंपरी या 4 तालुक्यात मोठ्या प्रमाणात इतर मागासवर्गीय नागरिक कुटुंबासह वास्तव्यात असून त्यातील अनेक कुटुंबाची आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची असल्याने मुलाचे शिक्षण व कुटुंबाचे पालनपोषण कधीतरी करीत असतात. आर्थिक परिस्थितीमुळे त्यांचे स्वतःचे हक्काचे घर नसल्याने वारंवार घरकुलाची मागणी करत असतात. राज्य शासनाने इतर मागास व बहुजन कल्याण विभागामार्फतीने इतर मागासवर्गीय लाभार्थीसाठी मोदी आवास योजना सुरू केली आहे. इतर मागासवर्गीय लाभार्थीसाठी मोदी आवास योजनेअंतर्गत चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा कोरपणा ज्योती गोंडपिंपरी तालुक्यातील प्रत्येकी 350 याप्रमाणे 1400 घरकुल मंजूर करून त्याकरता आवश्यक निधी उपलब्ध करून देणे अत्यंत आवश्यक असल्यामुळे या बाबत शासनाने करावयाची कारवाई उपाययोजना. अध्यक्ष महाराज जलसंधारण विभाग पुरवणी मागणी क्रमांक ZH3 मुख्य लेखा परीक्षक 2702 लहान पाटबंधारे बाब क्रमांक 294 मागणी 50 कोटी. चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा कोरपणा ज्योती गोंडपिंपरी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या हिताच्या सिंचन क्षमता वाढीच्या दृष्टीने कोल्हापुरी बंधारे तलाव दुरुस्ती सिमेंट बंधारे गेटेड बंधारे यासह विविध कामांना जलसंधारण विभाग आणि महाराष्ट्र जलसंधारण महामंडळ यांनी निधीसह प्रशासकीय मान्यता दिलेली आहे. परंतु निधीसह प्रशासकीय मान्यता मिळालेल्या या सर्व कामांना शासनाच्या आदेशाने जलसंधारण विभाग आणि महाराष्ट्र जलसंधारण महामंडळ विभाग यांनी जुलै 2022च्या पत्रान्वये स्थगिती दिलेली आहे. देण्यात आलेल्या स्थगितीमुळे ही सर्व जलसंधारणाची कामे ठप्प झाली असल्यामुळे शेतकऱ्यांना सिंचनापासून वंचित राहावे लागत आहे. त्यामुळे प्रशासकीय मान्यतेसह मंजूर असलेली कामे आता होणार नाहीत अशी भावना शेतकऱ्यांना निर्माण झाल्यामुळे त्यांच्यात पसरलेले तीव्र असंतोष व संतापाचे वातावरण परिणामी राज्य शासनाने ऑगस्ट 22 पासून ते जुलै 23 च्या दरम्यान राज्यातील जवळपास 70% वर कामांना शासनाने स्थगिती उठवून कामे पूर्ववत करण्याचे आदेश दिले आहेत. त्याच धर्तीवर चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा कोरपणा ज्योती गोंडपिंपरी तालुक्यातील जलसंधारणाच्या कामांना दिलेली स्थगिती उठवून ही सर्व कामे पूर्ववत सुरू करणे अत्यंत आवश्यक असल्यामुळे याबाबत शासनाने करण्याची कारवाई उपाययोजना. धन्यवाद. सन 2023-24च्या पुरवणी मागण्यांवरील विनियोजन विधेयकावर माननीय सर्वश्री नाना पटोले साहेब विजय वडेट्टीवार ते जरी सभागृहात नसले तर त्यांनी पण काही सूचना केलेल्या आहेत त्यांच्याकडनं प्राप्त झालेल्या आहेत. तसंच सुनील केदार साहेब सुभाष धोटे साहेब यांनी नियम 264(5) नुसार उपस्थित केलेले काही मुद्दे आहेत आणि त्याच्याबद्दल खरं तर ह्या चौघांनी मिळून एकूण 21 सूचना आम्हाला प्राप्त झाल्या. अध्यक्ष महोदय नाना पटोलेंच्या त्याच्यामध्ये एकूण 11 होत्या, त्याच्यातल्या 4 मान्य झाल्या. विजय वडेट्टीवार साहेबांच्या 6 होत्या, त्याच्यातल्या 4 मान्य झाल्या. सुनील केदार साहेबांच्या 2 होत्या, दोन्हीच्या दोन्ही मान्य झाल्या. सुभाष धोटे साहेबांच्या 2 होत्या, दोन्हीच्या दोन्ही मान्य झाल्या. अशा पद्धतीनं ह्या सूचना इथं केलेल्या आहेत. त्या सगळ्या त्याची बारकाईनं मी माहिती घेतली. संबंधित खात्याचे मंत्री देखील ह्या संदर्भामध्ये लक्ष घालून त्यांना त्याबद्दलचं उत्तर देतील. परंतु अध्यक्ष महोदय आज हा मुद्दा उपस्थित करत असताना काही सन्मान्य सदस्यांनी काही मागचा थोड्याशा प्रश्नांना उजाळा देण्याचा प्रयत्न केला. मी त्याबद्दल एवढंच सांगू इच्छितो अध्यक्ष महोदय, मी पण मागे 2.5 वर्ष सरकारमध्ये होतो. त्यावेळेस एक उदाहरण सांगतो अध्यक्ष महोदय, देशाचे एकेकाळीचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी साहेब यांचा पूर्णाकृती पुतळा गोपाळ शेट्टी साहेब खासदारांच्या मतदारसंघामध्ये उभा राहिला होता. अध्यक्ष महोदय मी मीटिंग घेतली. देवेंद्र फडणवीस साहेब मला वाटतं VC-वर होते, उद्धव ठाकरे साहेब VC-वर होते आणि मी उपमुख्यमंत्री ते मुख्यमंत्री आम्ही म्हणालो की बाबा ह्याला परवानगी द्या. परंतु अध्यक्ष महोदय वाजपेयी साहेबांच्या पुतळ्याला देखील परवानगी काहींनी नाकारली. मला खेद वाटतो या गोष्टीचा. म्हणजे जसं लाल बहादूर शास्त्री तसे वाजपेयी साहेब सगळ्यांना त्यांचं व्यक्तिमत्व आवडायचं.
तसंच काही जणांच्याकडे काही विभाग होते, त्याच्यामध्ये ऑलिम्पिक भवनचा एक प्रश्न आला. ते काय ऑलिम्पिक भवन कुणाच्या मालकीचं नव्हतं, ते महाराष्ट्राचं होतं, पण त्याच्या सगळ्या परवानग्या देऊन काहींनी ते थांबवल्या. अध्यक्ष महोदय, अशाही पद्धतीच्या गोष्टी खरं कुणी करू नये. वास्तविक ज्यावेळेस आपण दुसऱ्याकडनं सकारात्मक भूमिका त्यांनी घ्यावी अशी मत मांडतो, त्यावेळेस आपण पण थोडंसं आत्मपरीक्षण, आत्मचिंतन त्या ठिकाणी करावं. आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे, 4 दिवस सासूचे असतात त्यावेळेस 4 दिवस सुनेचे पण येत असतात, आणि प्रत्येकाचा काळ असतो. तशा पद्धतीनं सगळ्यांनी, आम्ही पण काय ताम्रपट घेऊन जन्माला आलेलो नाही. आम्ही कायमचं इथं बसणारे अशातला भाग नाही. जनता जोपर्यंत आमच्या पाठीशी आहे तोपर्यंत आम्ही बसू, तिथनं आम्हाला कुणी काढू शकणार नाही. ही पण गोष्ट निर्विवाद सत्य आहे. एवढंच मला सभागृहाला लक्षात आणून द्यायचं होतं. माझं पुन्हा एकदा आता सन्माननीय 4 सदस्यांनी जे मुद्दे मांडलेले आहेत त्या संदर्भामध्ये एक तर त्या मंत्र्यांना त्याच्याबद्दलच्या बैठका घेऊन त्यांच्या प्रश्नाला तड लावण्याचा प्रयत्न आम्ही करू, किंवा अर्थमंत्री म्हणून मी स्वतः त्या चौघांना बोलून हे जे काही 12 स्वीकृत सूचना झालेल्या आहेत त्या स्वीकृत झालेल्या सूचनांच्या बद्दल माझ्या स्तरावर बैठक घेऊन मी त्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये ते प्रश्न मार्गी लावण्याचं काम करीन, एवढाच शब्द मी देतो. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येतील. मांडली अध्यक्ष महाराज निधीच्या बाबत. दादा एक बघा, गमतीचा विषय नाही आहे. बिल पूर्ण अध्यक्ष महाराज माझी आपल्याला विनंती आहे. अध्यक्ष बसा. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 व 3 अनुसूची खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे. खंड 2 व 3 अनुसूची खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. मी सन 2023चं विधानसभा विधेयक क्रमांक 31 महाराष्ट्र द्वितीय पुरवणी विनियोजन विधेयक 2023 संमत करावे असा आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 31 महाराष्ट्र द्वितीय पुरवणी विनियोजन विधेयक 2023 संमत करावे. प्रश्न असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 31 महाराष्ट्र द्वितीय पुरवणी विनियोजन विधेयक 2023 संमत करावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. एक मिनिट. उपमुख्यमंत्री महोदय, या चर्चेत अनेक सदस्यांनी भाग घेतला. वेळेअभावी काल पण आपण सगळ्या सदस्यांना उत्तर देऊ शकलो नव्हतो. त्यामुळे ज्या सदस्यांनी आपलं म्हणणं मांडलंय त्यांना त्या खात्याच्या मंत्र्यांनी लेखी उत्तरं पाठवावी. होय अध्यक्ष महोदय. पण काय पास करायचं? 2300 विधानसभा विधेयक क्रमांक 28 महाराष्ट्र वन्य प्राण्यामुळे झालेली हानी, इजा किंवा नुकसान याकरता नुकसान भरपाई प्रदान करणे विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 28 महाराष्ट्र वन्य प्राण्यांमुळे झालेली हानी, इजा किंवा नुकसान याकरिता नुकसान भरपाई प्रदान करणे विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे. प्रश्न असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 28 महाराष्ट्र वन्य प्राण्यांमुळे झालेली हानी, इजा किंवा नुकसान यांच्याकरिता नुकसान भरपाई प्रदान करणे विधेयक 2023 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते 9 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे,
प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 ते 9, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. 2023चे विधानसभा विधेयक क्रमांक 28 महाराष्ट्र वन्य प्राण्यांमुळे झालेली हानी, इजा किंवा नुकसान याकरता नुकसान भरपाई प्रदान करणे विधेयक 2023 संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 28 महाराष्ट्र वन्य प्राण्यांमुळे झालेली हानी, इजा किंवा नुकसान याकरिता नुकसान भरपाई प्रदान करणे विधेयक 2023 संमत करावे. प्रश्न असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 28 महाराष्ट्र वन्य प्राण्यांमुळे झालेली हानी, इजा किंवा नुकसान याकरिता नुकसान भरपाई प्रदान करणे विधेयक 2023 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 22. अध्यक्ष महोदय, सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 22 महाराष्ट्र उद्योग व्यापार गुंतवणूक सुविधा विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 22 महाराष्ट्र उद्योग व्यापार गुंतवणूक सुविधा विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे. प्रश्न असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 22 महाराष्ट्र उद्योग व्यापार व गुंतवणूक सुविधा विधेयक 2023 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते खंड 29, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 ते 29, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. अध्यक्ष महोदय, सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 22 महाराष्ट्र उद्योग व्यापार व गुंतवणूक विधेयक 2023 संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 22 महाराष्ट्र उद्योग व्यापार व गुंतवणूक सुविधा विधेयक 2023 संमत करावे. प्रश्न असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 22 महाराष्ट्र उद्योग व्यापार व गुंतवणूक सुविधा विधेयक 2023 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 27. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 27 नोंदणी महाराष्ट्र सुधारणा विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 27 नोंदणी महाराष्ट्र सुधारणा विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे. प्रश्न असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 27 नोंदणी महाराष्ट्र सुधारणा विधेयक 2023 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते 4, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 ते 4, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. अध्यक्ष महोदय, मी सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 27 नोंदणी महाराष्ट्र सुधारणा विधेयक 2023 सुधारणा संमत करावे मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. आता पुढे गेलो ना आपण. विशेष बाब म्हणून तुम्ही बोला आता. अध्यक्ष महोदय, हे विधेयक सर्वांनी संमत करायचा जर निर्णय झाला असेल तर मला काही विरोध नाही, मी त्याच्यावर बोलत पण नाही. पण किमान मंत्री महोदयाने हे विधेयक मांडल्यानंतर हे विधेयकाचा आशय काय हे नाही सांगितलं. मी असं नका गिरीश, हे योग्य नाही. मंत्री महोदयाने विधेयक मांडलं, तेच अध्यक्षांनी त्या ठिकाणी मांडायला परवानगी दिली, त्याच्यानंतर ते मांडणं आपण होयचे वगैरे ते म्हणतो ते झालं.
आणि म्हणून जरा फक्त काय आहे विधेयक एवढं सांगू देत, मी बोलत नाही, त्यापेक्षा मला बोलावं लागेल. 100% वाचलंय मी. सांगा मंत्र्यांनी वाचलंय की आम्हाला जरा बघायला हवं. या नोंदणी अधिनियम 1960 मध्ये नव्यानं कलम 18 समावेश करावा असा प्रस्ताव करण्यात आलेला आहे, असं प्रस्तावित करण्यात आलेला आहे. अध्यक्ष महोदय, सध्याच्या अधिनियमामध्ये केंद्र किंवा राज्य अधिनियमातील तरतुदीच्या विरोधात निष्पादित होणाऱ्या दस्तऐवजीची नोंद याच्यामध्ये नाकारण्याचे अधिकार नाही आहेत. कारण सध्या अनेक दस्त नोंदताना त्यामध्ये राज्य सरकारची, केंद्र सरकारची त्याच्यामध्ये काही संदर्भ आहे का, आणि म्हणून तो संदर्भ लक्षात घेऊनच त्या दस्ताची त्या ठिकाणी नोंदणी होते. अध्यक्ष महोदय, याबाबत तुकडीबंदी अधिनियमाच्या विरोधात मान्य उच्च न्यायालय मुंबईच्या औरंगाबाद खंडपीठाने जो निर्णय दिला अध्यक्ष महोदय, त्यामध्ये न्यायालयाने सदरची धारणा जी आहे ती पक्की केली होती की यामध्ये सरकार शासनाच्या परवानगीची आवश्यकता नाही. म्हणून अध्यक्ष महोदय, याबाबत गुजरात, तेलंगणा, कर्नाटक, मेघालय, ओरिसा, आंध्र प्रदेश, पंजाब इतर राज्याने सदरची दस्तांची नोंदणी नाकारण्याचे अधिकार स्वतःकडे राज्य त्या कायद्यात सुधारणा करून स्वतःकडे घेतली अध्यक्ष महोदय. आणि म्हणून याच धर्तीवर आपल्या राज्यामध्ये सुद्धा ही नोंदणी अधिनियमामध्ये कलम 18(1) नव्यानं समावेश करून हे अधिकार आपल्याकडे घेण्याचं प्रस्तावित केलेलं आहे. ही एवढी सुधारणा याच्यामध्ये अध्यक्ष महोदय. सन्माननीय मंत्री महोदयांनी 18 मध्ये काय सुधारणा केली ती सांगितली, आणि त्याच्यामध्ये त्यांनी रेफरन्स देताना महाराष्ट्राच्या बाहेरच्या राज्यांनी ते अधिकार आपल्याकडे का घेतले, म्हणून ते अधिकार आपल्याकडे नव्हते ते आम्ही या बिलाच्या माध्यमातून घेतोय, हा त्याचा खरा अर्थ हे मला मान्य आहे. परंतु त्या राज्याचे बरे वाईट अनुभव काय हे कुठं तुम्ही मला सांगितलं. त्यांनी घेतलंय म्हणून आम्ही घ्यायचं, त्याचे बरे वाईट फायदे काय झाले, तोटे काय झाले, ही वेळ का आली हे जरा सांगा ना आम्हाला. चला, यामध्ये खरं म्हणजे राज्य सरकारच्या निर्णयाच्या विरुद्ध खरं मान्य सर्वोच्च न्यायालयात सुद्धा गेलेला आहे. अध्यक्ष महोदय, साधारण भास्कररावांच्या मनामध्ये जे आहे सन्मानित सदस्यांच्या, ही हे सगळे अनधिकृत बांधकाम थांबावेत, या निमित्तानं कुठल्या प्रकारची परवानगी न घेता अशा प्रकारच्या दस्ताची नोंदणी करण्यात येते, कुठल्या प्रकारचं नियंत्रण ते सब रजिस्ट्रार नाही आहे अध्यक्ष महोदय. आणि मग ज्या अनधिकृत अशा प्रकारच्या बांधकामांना आळा घातला जावा, नियोजनबद्ध त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय बांधकामांना त्या ठिकाणी परवानगी मिळावी. गुंठेवारी किंवा सध्याच्या तुकडेबंदीच्यामुळे अनिर्बंधपणे जे काम सुरू होतं त्याला चॅनलाइज करणे अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये चॅनलाइज करण्याचा आपला प्रयत्न आहे. म्हणून खरं अध्यक्ष महोदय सुधारणा आहे. चला, प्रस्ताव असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 27 नोंदणी महाराष्ट्र सुधारणा विधेयक 2023 संमत करावे. प्रश्न असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 27 नोंदणी महाराष्ट्र सुधारणा विधेयक 2023 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, बहुमत असतील प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 25. अध्यक्ष महोदय, सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 25 महाराष्ट्र पशु आणि मत्स्य व्यवसाय विज्ञान विद्यापीठ सुधारणा विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे असा मी प्रस्ताव आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 25 महाराष्ट्र पशु आणि मत्स्य व्यवसाय विज्ञान विद्यापीठ सुधारणा विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे. प्रश्न असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 25 महाराष्ट्र पशु आणि मत्स्य व्यवसाय विज्ञान विद्यापीठ सुधारणा विधेयक 2023 विचारात घ्यावे काय. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते 12, खंड 1 खंड 2 ते 12, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे.
होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 ते 12, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. बोला. अध्यक्ष महोदय, एकच मिनिट. अध्यक्ष महोदय, सभागृहाची वेळ कामकाज संपेस तोपर्यंत वाढवण्यात येत आहे. अध्यक्ष महोदय, मला आपल्याकडून जाणून हे घ्यायचं आहे की आता जे आपण विचार खंडशः हे जे विधेयक मांडलं ते विधेयक क्रमांक 27 की 25? 25. आता अध्यक्ष महोदय मला सांगा, पहिल्यांदा आपण इंट्रोड्यूस करतो. नाही ऐका ना, मी समोर आता पण मी समोर बसलोय ना, ऐका तर खरं, आम्ही समोर बसलोय, असं नका करू. तुम्ही तुमच्याकडे मेजॉरिटी आहे, तुम्हाला असं करता येत असेल तर करा, परंतु विधेयकाच्या बाबतीत तुम्ही असं नका करू. माझं जरा ऐकून तर घ्या. काय ऐकून नाही? काय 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 हे इंट्रोड्यूस झालं हे मी म्हणत नाही. आता ऐकून घ्या, ऐकून घ्या. पहिली गोष्ट, तुम्हाला एक मिनिट. भास्कर जाधव साहेब, म्हणून पण मी पुकारलं ना, मी स्वतः पुकारलं. काल पुनर्स्थापनार्थ काल जाग, खंडशः विचार आज जागा, खंड मंजूर जागे. आता वायकर साहेब तुम्हाला बोलता येणार नाही, पण तुमचे काही प्रश्न असेल तर विखे पाटील साहेबांच्या केबिनचा नंबर घेऊन घ्या आणि भेटा. महोदय, अध्यक्ष महोदय, मला आपल्याशी बोलायचं. बोला ना, बोला. आपल्याशी मला हे बोलायचं. आपण बसा. मी आपल्याकडे खात्री केली की खंडशः बिल संमत झालं असं आपण म्हणालात. ते 25 की 27? आपण म्हणालात 25. आपण माननीय मंत्री महोदयांना मांडायला दिलं. मांडण्याची परवानगी दिल्यानंतर वायकर साहेबांना म्हणायचं होतं की बोलतोय मला बोलायचंय. जे मंजूर झालं ते 27 नंबर होतं. आता आपण 25 वर आहोत. मी विचारलं ना साहेब तुम्हाला, याला 25 वर बोलायचं एवढं. एक मिनिट. वायकर साहेब, तुमचे काय मुद्दे मांडायचे आहेत का तुम्हाला? बोला. नाही 23 नाही, 25 वरती. अध्यक्ष महोदय, प्रामुख्याने तुम्ही सांगत मंजूर झाला तर पुढे गेलं. नाही, आम्ही 25च्या बाबतीमध्येच बोलतोय. मी याच्यामध्ये महाराष्ट्र पशु आणि मत्स्य व्यवसाय विद्यापीठ स्थापन करण्याच्या बाबतीमध्ये तुम्ही ते काल ते मी पशु व्यवसाय विद्यापीठ अधिनियम 1998 यात आणखी सुधारणा करण्याच्या अनुषंगाने हे बिल आलेलं आहे. हा, माहिती आहे मला, ती तुमच्या सुधारण्याच्या बाबतीमध्ये मला माहिती आहे. पण यामध्ये ज्या वेळेला पशु आणि याच्या बाबतीमध्ये आपण हे करत असताना ज्या महाराष्ट्राला प्रामुख्याने मुंबईला 720 किलोमीटरचा समुद्र किनारा लागलेला असताना मत्स्य विद्यापीठ आपण दुसरीकडे नेलं आणि हे मत्स्य विद्यापीठाच्या माध्यमातून का नाही कॉलेज अशा पद्धतीनेच कॉलेजेस तुम्ही काढणार आहात, त्यांना परवानगी देणार आहात. सुधीर भाऊ बोलू द्या ना बिलावर. नाही तर थोडं चुकलं. नाही चुकीचं रेकॉर्डवर नाही राहत आहे. चुकीचं रेकॉर्डवर राहत नाही आहे. मी त्याच्या अनुषंगानेच काढतोय की मी त्याला विरोध करत नाही आहे. पहिलं लक्षात ठेवा. विरोधाचा प्रश्न नाही आहे, परंतु या बाबतीमध्ये ज्या पद्धतीने हे कॉलेजेस निघतील, ज्या पद्धतीने मेडिकलचे कॉलेज निघालेले आहेत, विना अनुदानित तत्वावरती ज्या पद्धतीने मेडिकलचे कॉलेज निघालेले हे खाजगी आहे हो, त्यांना द्यायचे. डीम ज्या पद्धतीने डीम युनिव्हर्सिटी. वायकर साहेब, असं नाही चालणार. तुम्ही सगळ्यांची उत्तरं का देता? माझ्याकडे बघून बोला ना. मी तुमच्याशीच बोलतोय, पण हे जाणून बुजून त्याच्यामध्ये हे करता. मी या बिलाला विरोध. मी तुम्हाला संपूर्ण संरक्षण देतो, माझ्याकडे बघून बोला. त्यांचं झाल्यावर देतो. पण कुठच्या काय चालू आहे? काय चालू आहे?
बोला बोला बोला. ठिकाणी बिलावर बोलतायत. हे बोलत असताना सन्माननीय मंत्री महोदय महाजन साहेब सातत्यानं 23 नंबर बिल घ्या, 23 नंबर घ्या. हे कसं काय शक्य अध्यक्ष महोदय? बाळासाहेब, त्यांनी म्हणलेल्या मुद्द्यावरती तुम्हाला उत्तर द्यायला मंत्री बनायला लागेल. एक रिकामी आहे ना. अध्यक्ष महोदय, निरमा पावडर घेऊन बसलेले आहात. निरमा पावडर घेऊन बसलेले अध्यक्ष महोदय, प्रामुख्याने राज्यात पदवी पाठ्यक्रमाचे शिक्षण देणाऱ्या पशुवैद्यकीय संस्थांची संख्या वाढवणे प्रामुख्याने गरजेचं आहे. मुख्य उद्दिष्ट तेच आहे, त्याच्याबद्दल वाद नाही आहे. पण आपल्या इथे माझं त्यांना ते स्पेसिफिक आहे की आमच्या इथे बुल सेंटर, आरे कॉलनी वगैरे त्या ठिकाणी जे काय आहे, आपल्या इथे दुधाची निर्मिती होते. पहिल्याने दुधाची निर्मिती होऊन आरे कॉलनीच्या माध्यमातून च्या माध्यमातून दूध विकायचो, टोन दूध, होल दूध वगैरे विकायचो. आज त्याची परिस्थिती काय आहे? नाही चालूच नाही, त्याला दूधच मिळत नाही. तर अशा पद्धतीने शासनाच्या असलेल्या वास्तू याच्यामध्ये देखील प्रोडक्शन काढणे हे प्रामुख्याने महत्वाचं होतं. याच्याकडे देखील लक्ष द्यायला पाहिजे. आरे कॉलनीच्या बाबतीमध्ये मला ते विचारायचं, त्यांची जी मशिनरी आहे ती अशीच गंज खाऊन पडलेली आहे, याच्याकडे देखील कुठे आपण पाहणार आहात की नाही? आणि म्हणून त्या प्रामुख्याने आरे कॉलनीमध्ये असलेल्या आरेच्या दुधाच्या बाबतीमध्ये मशिनरी त्या तिकडे गंजून पडलेली आहे. आपण नवीन विद्यापीठ काढू, त्यांना मान्यता देऊ, ते लोक करतील. पण शासनाने आपल्या असलेल्या वास्तू, आपले असलेले उपक्रम हे बंद करून टाकायचे आहेत का? तर त्याच्यावरती लक्ष देणार आहे की नाही, हाच माझा प्रश्न होता. ठीक आहे महोदय, या बिलाच्या संदर्भामध्ये दोन अध्यक्ष महोदय, यामध्ये 3 सुधारणा आहे. त्याच्यामध्ये सन्मान्य सदस्यांनी जो आरेच्या संदर्भातला मुद्दा मांडला तो काही या बिलाचा संबंध नाही आहे. अध्यक्ष महोदय, आपली जी सूचना आपली नाही अध्यक्ष महोदय आरेच्या संदर्भामध्ये आज अध्यक्ष महोदय आरेमध्ये दूध बनतं, हे मत्स्य व्यवसायाचं आहे. म्हणजे चला अध्यक्ष महोदय, ह्या ज्या अध्यक्ष महोदय आपण ज्या 3 तरतुदी या बिलामध्ये केलेल्या आहेत, तर तो आपल्या समोर अध्यक्ष महोदय ते आपण मांडलेले आहेत. तथापि सन्मान्य सदस्य वायकर साहेबांनी जो मुद्दा मांडला आरेच्या संदर्भात, आपल्याला कल्पना आहे की दिवसागणिक आरेची अवस्था जी काही बिकट झालेली आहे, ही केवळ आरेला दूध पुरवठा होत नाही, त्यामुळे म्हणजे हे वास्तव आपण स्वीकारलं पाहिजे. नंतर महानंदाची निर्मिती झाली, महानंदाची आज दुरावस्था झाली, कारण दुग्ध व्यवसायामध्ये वाढलेल्या स्पर्धा, सहकारी संस्था, खाजगी संस्था यांचा प्रभाव वाढत चाललाय. अमूल, मदर डेअरी यांचा प्रभाव त्यामध्ये आपल्याला वाढताना दिसतोय. अध्यक्ष महोदय, आता आरे सारखी एका काळी नामांकित संस्था, आरे सरकारची दूध वितरण करणारी व्यवस्था होती, आणि अध्यक्ष महोदय ती आता पूर्णतः मला वाटतं ते काम ठप्प झालेलं आहे. आणि त्यामुळे आता आरे मधल्या ज्या व्यवस्था ज्या आहेत त्या अन्य पद्धतीने त्याचा वापर कसा करता येईल या बाबतीमध्ये सरकार स्वतंत्रपणे विचार करतो. आणि म्हणून मला वाटतं या विद्यापीठाच्या माध्यमात मुंबईला तर आपण या विद्यापीठाचं व्हेटरनरी कॉलेज आपण काढलेच आहे गोरेगावला, ते सुरू आहे सध्या. त्यामुळे तिथे काही त्या व्हेटरनरी कॉलेज करता आता अन्य स्वतंत्र व्यवस्था करण्याची गरज नाही आहे. पण आरेच्या बाबतीमध्ये एक स्वतंत्र पर्याय राज्य सरकारसमोर पर्यायानं आरेला सक्षमीकरण कसं करता येईल या बाबतीमध्ये स्वतंत्र विचार सुरू आहे अध्यक्ष महोदय. एवढंच मला सन्मानित सदस्यांना सांगायचं आहे. ठीक आहे. खंड आपण तो विषय सांगितला, पण आपल्या अगोदर तो विभाग माझ्याकडे, तर मी एवढंच आपला सुचू इच्छितो की आपण चांगली भूमिका मांडली, चांगलं, पण त्याच्यासोबतच या मुंबईमध्ये या विद्यापीठाच्या संबंधित असलेले एक जे कॉलेज, व्हेटरनरी कॉलेज आहे, पुरातन व्हेटरनरी कॉलेज आहे, ते पुरातन व्हेटरनरी कॉलेज या मुंबईच्या इतिहासामध्ये महत्त्वाचं आहे. त्याला जोपासण्याचं, त्याला नवीनीकरण करण्याचं त्यावेळेस जो उपक्रम घेतला होता, त्याला आम्ही त्यावेळेस पैसे सुद्धा मंजूर केले होते.
माझी आपल्याला आजच्या ह्या बिलाच्या माध्यमातून एवढं सूचना राहील की ते मुंबईचं वैभव टिकवण्यासाठी ते जे चालवलं उपक्रम त्याला कुठली निधी कमी पडू देऊ नका आणि ते त्याला व्यवस्थित करून तशी भूमिका शासनाने पुढची कारवाई तशी करावी अशा वेळेला आणि आपण आपल्या जे उत्तर द्यावं एवढीच विनंती. कारण अध्यक्ष महोदय, मुंबईचं वैभव आहे ते जुनं 200 वर्ष जुनं ते कॉलेज. बरोबर आहे, कारण ते फार जुनं कॉलेज, पहिलं कॉलेज आपल्या राज्यातलं. आणि म्हणून अध्यक्ष महोदय ते पशुवैद्यकीय महाविद्यालय जे आहे आपलं गोरेगावचं ते अधिक चांगलं करण्याच्या बद्दल सरकार सकारात्मक आहे. त्या दृष्टीने आपण पावलं उचललेली आहेत आणि निश्चितपणे अध्यक्ष महोदय एक देशातलं एक अग्रगण्य महाविद्यालय म्हणून ते उभं राहील अशी मी आपल्याला खात्री देतो. चला, विधेयक संमत करणे. प्रभारी मंत्री. नाही वाचलं ना ते. अध्यक्ष महोदय, विधेयक 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 25 महाराष्ट्र पशु आणि मत्स्य व्यवसाय विज्ञान विद्यापीठ सुधारणा विधेयक 2023 संमत करावे असे मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 25 महाराष्ट्र पशु आणि मत्स्य व्यवसाय विज्ञान विद्यापीठ सुधारणा विधेयक 2023 संमत करावे. प्रश्न असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 25 महाराष्ट्र पशु आणि मत्स्य व्यवसाय विज्ञान विद्यापीठ सुधारणा विधेयक 2023 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे. प्रतिकूल 25. जरा ऐकून घ्याल का? एक मिनिट. विधेयक क्रमांक 25 विधेयक सन 2023. जरा ऐकून घ्याल का? एक मिनिट. विधेयक क्रमांक 25 विधेयक सन 2023 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे. प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. चला गिरीश मोहन. सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 23. अध्यक्ष महोदय, थांबा, मला वाचून तेवढं फार मोठं बिल आहे. नाही थांबले. अध्यक्ष महोदय, पहिली घेतो 2. सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 23. तुमच्या 2 आधी घेतो. सुरुवात तुमच्या 2 लक्षवेधीने करू आपण. माझी लक्षवेधी उद्या घ्या. मला काय झालं, आज संपवायच्या उद्याच्या वेगळ्या नाही. त्या बचत गटाच्या महिन्याचा 30-40 हजार सगळे त्या मैदानावर बसलेले आहेत आणि त्यांचं उपोषण सोडवायचं आहे, आता आंदोलन सोडवायचं आहे आणि पाऊस पडतोय सगळ्या वरून. त्यामुळे मला फक्त ते जाऊन एक अर्धा तास बोलावं लागेल. महोदय, सन 2000 ठरवू आपण. एवढं होतं मला डिस्टर्ब करू. 5 मिनिटं थांबा. बिल होते. अध्यक्ष महोदय, सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 23 महाराष्ट्र ग्रामपंचायतीच्या, जिल्हा परिषदेच्या व पंचायत समितीच्या विवक्षित निवडणुकांकरिता वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची मुदत तात्पुरती वाढवणे विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 23 महाराष्ट्र ग्रामपंचायतीच्या, जिल्हा परिषदांच्या व पंचायत समितींच्या विवक्षित निवडणुकांकरिता वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची मुदत तात्पुरती वाढवणे विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे. प्रश्न असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 23 महाराष्ट्र ग्रामपंचायतींच्या, जिल्हा परिषदेच्या व पंचायत समितींच्या विवक्षित निवडणुकांकरिता वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची मुदत तात्पुरती वाढवणे विधेयक 2023 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे. एवढं झाल्यानंतर प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता बोला. सन्माननीय अध्यक्ष महोदय, हे सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 23 आहे. हे काय आहे? हे विधेयक काय आजच सभागृहामध्ये अध्यक्ष महोदय आलेलं नाही. हे अशा प्रकारचं हे विधेयक अनेक वेळा या सभागृहामध्ये आलेलं आहे. त्याला आम्ही सर्वांनी मान्यता देखील दिलेली आहे. आता देखील आपण देणारच आहोत. पण अध्यक्ष महोदय, या निमित्तानं
हे विधेयक अशा प्रकारचं सभागृहामध्ये सातत्यानं येतंय, याचा एकदा कधीतरी कायमस्वरूपी आम्ही निपटारा करणार आहोत की नाही, याच्यावर एकदा आपण सर्वांनी मिळून आणि सरकारनं देखील गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे. काय होतं अध्यक्ष महोदय, की आपल्याकडे ज्या जागा असतात, राखीव जागा ज्या असतात, त्या राखीव जागांचा आपण जातीचे दाखले घेतो, दाखले मिळतात. दाखले हे महसूल विभागामार्फत प्रांतांच्या लेवलला दाखल्याचं वितरण होतं आणि ते दाखले आपल्याला शाळेमध्ये किंवा अन्य नियमित कामाकरता उपयोगी पडतात. पण ज्या वेळेला एखाद्या तरुणाला नोकरीला जायचं असेल आणि तो जर राखीव जागेवर जर त्याचं सिलेक्शन झालं तर त्याला राखीव जागेवरचं व्हॅलिडिटी सर्टिफिकेट म्हणजे जातीचा दाखला हा समाज कल्याण विभागाकडे न्यावा लागतो आणि हा दाखला जातीचा खरा आहे अशा प्रकारचं व्हॅलिडिटी सर्टिफिकेट त्याला घ्यावं लागतं. किंवा ग्रामपंचायतीची निवडणूक असेल, पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदेची निवडणूक असेल, एखादी नगरपालिकेची निवडणूक असेल, नगरपंचायतीची किंवा महानगरपालिकेची निवडणूक असेल, सहकार विभागाची निवडणूक असेल, तर अशा वेळेला व्हॅलिडिटी सर्टिफिकेट हे कंपल्सरी त्याला फॉर्म भरताना जोडावं अशी कायद्यामध्ये मूळ तरतूद आहे. मूळ कायद्यामध्ये तरतूद ही आहे. पण आपण वर्षानुवर्ष काय सोय केली अध्यक्ष महोदय, की त्या वेळेला फक्त आणि फक्त व्हॅलिडिटी सर्टिफिकेट मिळण्याकरता आपण त्या खात्यामध्ये ऍप्लिकेशन केलं असेल याचा एखादा पुरावा जोडला तर त्या पावती म्हणजे पुरावा, आणि म्हणून त्या उमेदवाराला त्या निवडणुकीला उभं राहता येतं. निवडणूक झाल्यानंतर 6 महिन्याच्या आतमध्ये त्या या ना बाबा, या ना, या या. निवडणूक झाल्यानंतर 6 महिन्याच्या आतमध्ये त्यांनी जर व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जर आणून दिलं नाही तर तो निवडून आलेला उमेदवार हा डिस्क्वालिफाय होतो. अशा हजारो केसेस या महाराष्ट्रामध्ये झाल्यात, हजारो. एका वेळेला तर मला आठवतंय या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माझा आकडा कमी जास्त चुकत असेल पण 88,000 सदस्य ग्रामपंचायतीपासून त्या ठिकाणी डिस्क्वालिफाय झाले होते. 88,000 सदस्य डिस्क्वालिफाय झाले होते. आणि मग त्याच्यानंतर मी तारीख नाही मला आता आठवत आहे, मी सांगतो. आणि म्हणून त्याच्यानंतर एक सरकारनं त्यावेळेचा निर्णय घेतला होता, कठोर असा निर्णय घेतला होता की ज्या उमेदवारानं व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जोडलं नाही तर त्याला उमेदवारी त्यातून डिस्क्वालिफाय करायचं, त्याचा अर्ज बाद करायचा. हे प्रमाण नंतर खूप सुधारलं, कारण त्याच वेळेला आपल्याला तो व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जोडावा लागत होता अध्यक्ष महोदय. आता काय झालंय की आपण 6 महिन्याची पहिली मुदत देतो. मुदत देत असताना फॉर्म भरण्याकरता म्हणून तो इतकी धावपळ करतो. निवडणुका हे सध्या स्पर्धांचं युग आहे, तुम्हाला आपल्याला सर्वांना माहितीच आहे. आपल्याला लोकांना आपल्यावर लोकप्रतिनिधीवर टीका करणं सहज सोपं आहे. निवडणूक आहे, पुढारीची पोरं लढतात, ह्याची पोरं लढतात, त्याची पोरं लढतात. खरं तर याच्यावर पण एकदा चर्चा व्हायला पाहिजे. जे कोणी आम्हाला तत्वज्ञान सांगतात, जे कोणी आम्हाला नीतिमत्तेचे धडे देतात, जे कोणी आम्हाला विद्वत्तेचे धडे देतात, मला त्यांना सांगितलं पाहिजे अध्यक्ष महोदय की आजकाल निवडणूक लढवायला कोणालाही बंदी नाहीये आपल्या लोकशाहीमध्ये. घटनेनं प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे. तुमचं मतदार यादीत नाव जर असेल आणि मग प्रत्येकाच्या कॅटेगरी वाईज जे काय डिपॉझिट रक्कम भरायची आहे ती तुम्ही भरलीत की कोणी निवडणुकीला उभा राहू शकतो. कोणालाही अडचण असायचं कारण नाही. त्याला पुढाऱ्याचीच पोरं पाहिजेत, पुढाऱ्याचीच फक्त वशिला पाहिजे, काहीच गरज नाही. परंतु सर्वसाधारणपणे या लोकशाहीमध्ये या निवडणुकांची विविध प्रकारे आणि लोकप्रतिनिधींची विविध प्रकारे जी थट्टा सुरू आहे त्यातली ही एक थट्टा सुरू आहे. परंतु मी आता त्या जातीच्या दाखल्यांबद्दल फक्त बोलतो. आणि म्हणून पहिल्यांदा जात पडताळणी होण्याच्या अगोदर जातीचा दाखला मिळण्याकरता उमेदवारी कधी मिळणार याचाच पत्ता नसतो. उमेदवारीमध्ये एवढी स्पर्धा असते त्यामुळे संबंधित इच्छुक माणसाला उमेदवारी कधी मिळणार याचाच पत्ता नसतो. आणि म्हणून इच्छुक उमेदवार हा पहिल्यांदा जातीचा दाखला काढतो आणि जातीचा दाखला काढल्यानंतर व्हॅलिडिटी सर्टिफिकेट मिळण्याकरता म्हणून सबमिशनला धावतो. तो सबमिशन करून येऊन तो वेळेत जर आला तर त्याला पहिल्यांदा उमेदवारी अर्ज भरता येतो, नाही तर उमेदवारी अर्ज भरताच येत नाही अध्यक्ष महोदय. पूर्वी अशी एक सोय झाली होती की किमान स्क्रुटिनीच्या दिवसापर्यंत तरी ते व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जोडा. उमेदवारी अर्ज भरताना जोडा, नसेल तर किमान आपण छाननीच्या दिवसापर्यंत ते सर्टिफिकेट जोडा. पण आपण सुरुवातीला 6 महिन्याची मुदत द्यायला लागलो. 6 महिन्याची मुदत दिल्यामुळं माणसाच्या मनामध्ये किंवा या वृत्तीमध्ये वाढ गेली. चल रे, पहिल्यांदा कुणीकडून जातीचा दाखला घे, व्हॅलिडिटी सर्टिफिकेट मिळण्याकरता अर्ज कर, बघू 6 महिन्यानंतर.
बघू 6 महिन्यानंतर. मला असं वाटतं सुधीर भाऊ, हे अवघड काम आहे. मंत्री महोदय उत्तर काय देतील ते तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे. स्टाफ कमी आहे आपल्याकडे, ते म्हणजे समाज कल्याण खात्याचे अधिकारी कमी आहेत, यंत्रणा कमी आहेत, 1960चा 63चा पुरावा आजोबा पंजोबा शिकलेला नाही म्हणून त्याची व्हॅलिडिटी देता येत नाही, वगैरे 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 अशी अनेक कारणं जी अध्यक्ष महोदय ती नित्याचीच आहेत. आता आपण काय करतोय, यांना वर्षाची मुदत देतोय. आता यांना जर वर्षाची आपण मुदत देणार असू तर ज्यांनी अगोदर उमेदवारी अर्ज भरला, जे कदाचित उमेदवारी अर्ज भरताना 6 महिन्याच्या आतमध्ये आम्हाला हे द्यावं लागेल आणि ते मला देणं शक्य होणार नाही, त्यांनी मग त्यातून माघार जर घेतली, कारण निवडून यायचं आणि उद्या व्हॅलिडिटी सर्टिफिकेट मिळालं नाही तर मरू दे, डिस्क्वालिफाय होण्यापेक्षा त्यातून विड्रॉ झालेलं बरं. त्यांचं काय. आणि म्हणून आता तर आपण देणारच आहोत. पण मंत्री महोदय, थोडक्यात सांगायचं म्हणजे एकदा कधीतरी हा विषय आपल्याला संपवावा लागेल. स्टाफ वाढवून संपवायला लागेल किंवा त्याच्यामधले काही निर्बंध घालून बोला बोला. हो तेच, म्हणजे आता काय झालं, तेव्हा 6 महिन्याची मुदत होती सुधीर भाऊ. लक्षवेधी घ्यायची की 200? तीच सांगतोय ना, तीच सांगतोय. 6 महिन्याच्या मुदतीत ती सर्टिफिकेट देऊ शकले नाही आपण, म्हणून आता आपण कोरोना होता तो संपला अगोदर, आणि म्हणून त्याच्यामध्ये ठीक आहे. आता ह्याला हे कधीपासून त्यामध्ये तारीख पण आहे आणि म्हणून याच्यामध्ये आपल्याला आपण देणार आहोत. आणि म्हणून कधीतरी या विषयामध्ये, कारण हे असं अनेक वेळा अध्यक्ष महोदय हे असं विधेयक मंजुरी करता सभागृहासमोर अनेक वेळा आलेलं आहे, त्याला मंजुरी द्यावीच लागते, त्याला विरोध करण्याचं काही कारणच नाही. पण हा विषय कधीतरी एकदा कायमचा सुटण्याच्या दृष्टीनं आणि कधीतरी एकदा मंत्री महोदय शासन करते म्हणून आपण कठोर भूमिका घेण्याची आवश्यकता आहे की 6 महिने म्हणजे 6 महिने. 6 महिन्याच्या नंतर काही कारण येऊ द्यात, काही अडचणी येऊ द्यात, आम्ही दाखले देणार नाही किंवा आम्ही मुदतवाढ देणार नाही. आणि असा जर आपण कठोर निर्णय घेतला तर लोकांची मानसिकता तयार होईल की ती मग लोक धडपड करतील, त्यापेक्षा वर्षभरांतरी संधी मिळणारच आहे म्हणून पुन्हा कधीतरी कोणतरी वाढवून देईल अशा पद्धत, किंवा नंतर पण वाढवून दिली जाईल अशा पद्धतीचा विचार सातत्यानं मनामध्ये वाढीस लागण्याच्या ऐवजी आपण जर हे सर्टिफिकेट दिलंच नाही तर आपण कायमचा या ठिकाणी डिस्क्वालिफाय होऊ, याच्या करता म्हणून एकदा सरकारनं कायमस्वरूपी उपाययोजना या संदर्भात करावी. एकदा त्यांनी डेडलाईन ठरवावी आणि हे सर्टिफिकेट देण्याकरता म्हणून अधिकची यंत्रणा उभी करण्याच्या दृष्टीनं सरकारनं जे काही मदत उपाययोजना करायला पाहिजेत त्या कराव्या आणि हे नित्याचं काम संपवावं, अशा प्रकारची मी आपल्या मार्फत विनंती करतो. आणि कोण बोलणार आहे? बोला. लाईन मध्ये. अध्यक्ष महोदय, प्रामुख्याने हे बिल आणलंय गिरीश महाजन आपल्या खात्याच्या माध्यमातून, ग्रामविकासच्या माध्यमातून बिल आलेलं आहे. 12 महिन्याच्या मुदतीच्या आत वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची परवानगी देण्याच्या दृष्टीने हे बिल आणलेलं आहे. याच्यामध्ये गिरीश भाऊ, तुम्ही जे म्हटलं आता भास्कररावांनी जे म्हटलं की आम्ही 6 महिन्याच्या नंतर ते व्हॅलिडिटी करून देणार नाही, परंतु ज्या वेळेला व्हॅलिडिटीला जातात, ही व्हॅलिडिटी कधी लागते आपल्याला? तर नोकरीसाठी लागते, शिक्षणासाठी लागते, म्हणजे शाळेच्या ऍडमिशनसाठी लागते, कॉलेजच्या ऍडमिशनसाठी लागते किंवा इलेक्शनमध्ये लागते. या इलेक्शनमध्ये तिकीट मिळणार का आहे की नाही इथपासून सुरुवात होते आणि तिकीट मिळाल्यानंतर व्हॅलिडिटी त्याच्यानंतर घ्यायची असते आणि त्यामुळे ती व्हॅलिडिटी तुम्हाला 6 महिन्यात देण्यासाठी त्या ठिकाणी लाईन लागते. यांच्या खात्याच्या माध्यमातून ज्या ठिकाणी ही व्हॅलिडिटी मिळेल ती लाईन लागते आणि ते लाईन लागत असताना आपण म्हटलं तिथला जो स्टाफ जो आहे हो अत्यंत कमी असतो, नेहमीप्रमाणे असेल किंवा असेल कमी असतो आणि तो स्टाफ वाढवणं प्रामुख्याने महत्वाचं आहे. याच्यामध्ये दुसरं आणखी असतं की त्या ठिकाणी भ्रष्टाचाराचं मूळ देखील आहे. त्या ठिकाणी भ्रष्टाचाराचं प्रामुख्याने मूळ आहे. हे मूळ कधीतरी काढून टाकणं हे महत्वाचं आहे. दोघांच्याही किंवा जे कोणी त्या ठिकाणी जातात किंवा आपण व्हेरीफाय झाल्यानंतर किंवा तिकडे व्हेरीफायला गेल्यानंतर त्या ठिकाणी ते ऐकून घेतलं जातं कोण जास्त पैसे देतोय, कोण का जास्त पैसे देत आहे याच्यावरती हे होतं. जास्त जो पैसे देतो त्याच्या बाजूने कदाचित निर्णय लावला जातो
आणि मग जा तुम्ही कोर्टामध्ये, आणि कोर्टामध्ये गेल्यानंतर ती इलेक्शन होईपर्यंत किंवा इलेक्शन संपेपर्यंत निर्णयच लागत नाहीये. आणि हा इलेक्शन पर्यंतचा निर्णय लागण्यासाठी किंवा त्यांनी दिलेली व्हॅलिडिटी योग्य आहे की नाही त्यांना चॅलेंज करायचंय. आणि मग त्या ठिकाणी कोर्टामध्ये पैसे द्या, इकडे पैसे द्या, इकडे पैसे दिले नाही तर कोर्टामध्ये द्या, तो पिरियड घेऊन जातो, ते इलेक्शन संपून जातं. आणि म्हणून माझी एकदम छोटीशी मागणी आहे की ज्या वेळेला ते तीच तर सांगतोय, ते मेन तर मुद्दा तिथेच आहे. आणि माझ्या मते ज्या वेळेला व्हॅलिडिटी जाईल त्यावेळेला टाइम बाउंड त्याला ती मिळाली पाहिजे. बघा की ज्या वेळेला आम्ही अर्ज केल्यानंतर बाबा मला कधी मिळेल, 15 दिवसात मिळेल, महिन्यामध्ये मिळेल, 6 महिन्याचा अवधी आहे, 6 महिन्यात द्यायचं नाही, आपण वर्ष करतोय, कदाचित वर्षामध्ये त्यांनी दिलं नाही, मग काय. आणि म्हणून या ज्या वेळेला व्हॅलिडिटी जाताना त्याची नोंदणी व्हावी. ती नोंदणी झाल्यानंतर इन कॅमेरा त्यांचं जे डिस्कशन असेल, जे काही असेल ते इन कॅमेरा व्हावं. त्यामुळे इन कॅमेरा जर झालं तर तो काय करतोय, का नाही करत, काय त्यांनी प्रश्न विचारले, कुठले आपण दाखले दिलेले आहेत, दाखले दिलेले बरोबर आहेत की नाही याची आपल्याला माहिती येईल. आणि पिरियड देखील करणं हे गरजेचं आहे. माझे 2-3 प्रश्न आहे, हे झालं पाहिजे, पण कुठेतरी भास्करराव आपण म्हटलं त्या पद्धतीने याच्यावरती हे होऊ नये याच्यासाठी आपल्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून आता देखील अनेक जण सूचना करतीलच. या घेऊन जर याची बैठक लावून हे संपवलं लवकरात लवकर तर बरं होईल, हीच माझी मागणी आहे. माझ्याकडे आलंय, एकच मिनिट बघतो. अध्यक्ष महोदय, हे जे ग्रामपंचायती आणि जिल्हा परिषदांच्या व पंचायत समितींच्या या बिलाच्या संदर्भात हा जो विषय तयार झालेला आहे की याला पुन्हा आपण मुदतवाढ देण्याच्या अनुषंगाने हा जो प्रश्न निर्माण झाला आहे, खरं तर ग्रामीण भागातल्या पंचायत समित्या असतील, जिल्हा परिषदा असतील किंवा ग्रामपंचायती, आपण कास्ट सर्टिफिकेट त्यांनी 6 महिन्यात द्यावं असं जर त्यांना सांगतो आणि ज्यावेळेस ह्या विषयात मुदतवाढ देताना होतो, या ज्या कास्ट कमिटीच्या समित्या आहेत जरी यांना क्वाशी ज्युडिशियल अधिकार आपण दिलेले आहेत परंतु त्याच्यामध्ये राजकीय मोठा हस्तक्षेप आहे आणि यामध्ये काही चांगल्या लोकांचा बळी देखील दिला जातो. याचं जर उदाहरण सांगायचं म्हटलं तर नगराध्यक्ष पदाच्या मुक्ताईनगरच्या तडवी समाजाची एक महिला की जिला कास्ट सर्टिफिकेट मिळावं नाही यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न केला, त्या नगराध्यक्ष महिला माझी इतक्या दिवसापासून चक्रा मारत आहेत आणि नंतर मुदत गेल्यानंतर त्यांना सर्टिफिकेट मिळालं. आज सर्टिफिकेट मिळालं परंतु सरकारने त्यांना डिस्क्वालिफाय केलं. नगराध्यक्ष हे आयुष्यातलं एखाद्यासाठी मोठं स्वप्न असतं आणि राजकीय बळाचा त्या अशा पद्धतीने वापर करून त्या समितीने ते सर्टिफिकेट दिलं नाही. अध्यक्ष महोदय, असा देखील एखाद्यावर अन्याय होतो. माझं सरकारला विनंती असेल की आपण त्या समितीलाच वेळेत सांगितलं पाहिजे की 6 महिन्याच्या आत जर मुदत 6 महिने असेल तर त्या समितीने त्याच्यावर हो किंवा नाही स्कार्ड स्क्रुटिनी समितीने वेळेच्या आत ते सर्टिफिकेट इश्यू केलं पाहिजे. त्याच्यामध्ये बरेचशा आमदार, खासदार, मंत्र्यांना वारंवार समितीच्या लोकांना फोन करावा लागता. बरेचसे सर्टिफिकेट अध्यक्ष महोदय लाख 2-2 लाख रुपये देऊन दिले जातात. तडवी समाजाची महिलेवर जो अन्याय झाला अध्यक्ष महोदय, आज त्या महिलेजवळ सर्टिफिकेट आहे पण ती गेल्या 1.5 वर्षापासून तिथं नगराध्यक्ष म्हणून नाही आहे. हायकोर्टाच्या देखील तिच्या विरोधात निकाल त्या कारणामुळे गेला. त्या महिलेने कोणाकडे न्याय मागावा? काही राजकीय लोक जनतेतनं निवडून येत नाही परंतु जनतेतनं निवडून आलेल्या लोकांना कशा पद्धतीने अन्याय करता ह्या मुक्ताईनगरचा हा इतिहास हा इथं सांगत असताना दुसरी कोणी तडवी समाजाची किंवा कुठल्या समाजाची महिलेवर अन्याय होऊ नये ह्याच माझ्या विनंती असेल. अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आज ही जी मुदतवाढ आपण देतोय ती दिली पाहिजे. याचं कारण असं आहे की आता अचानक हजारो ग्रामपंचायत सदस्यांना आपण डिस्क्वालिफिकेशन करण्याच्या कलेक्टरांनी आदेश काढले होते नियमाप्रमाणे आणि त्याच्यावर आपण मुदतवाढ देणं गरजेचं होतं, हे बरोबर आहे. पण त्याबरोबर माझ्या 2 सूचना अध्यक्ष महोदय असतील, मंत्री महोदयांना त्यांनी त्या ऍड केल्या पाहिजे. सगळ्यात अगोदर ह्या जात पडताळणी जेव्हा गरज असते तेव्हा दिले जातात का बरं? केव्हाही त्या जात पडताळणी दिल्या पाहिजे. कास्ट सर्टिफिकेट आलं त्याच वेळेला द्यावं असं नाही, मग रश होते त्यावेळेला. म्हणून वर्षभर हे जात पडताळणी सुरू ठेवली पाहिजे. ज्याला त्याच्या कास्टची जात पडताळणी करून घ्यायची आहे ती त्यांनी कधीही करून घ्यावी, काही कारण असो की नसो.
हे एक अध्यक्ष महोदय माननीय मंत्री महोदयांनी त्याच्यामध्ये ऍड केलं पाहिजे. आणि दुसरं महत्वाचं, एकदा समजा एखाद्याला जात पडताळणी दिली, समजा आता प्रशांत बंबला एखाद्या कास्ट SC ST OBC जे काय असेल ती समजा आपल्याला जात पडताळणी झाली, त्यानंतर त्याच्या होणाऱ्या अपत्यांना जन्मताच जात पडताळणीचं सर्टिफिकेट अध्यक्ष महोदय दिलं तर भविष्यामध्ये कोणतेही प्रश्न उद्भवणार नाही. कारण सुप्रीम कोर्टाने सांगितलं अध्यक्ष महोदय की समजा मी बंब आहे तर माझ्या अपत्यांना तीच कास्ट लागू होणार आहे. त्याला समजा मी आता एखाद्या दुसऱ्या समाजाच्या महिलेबरोबर जरी समजा विवाह केला तरी त्याची जात जी माझं आडनाव जे आहे त्याच्यावरच त्याचं राहणार आहे. मग एकदा मला तुम्ही जात पडताळणी दिली ना, मग माझं जे काही अपत्य असेल त्याला त्याच जन्मावर हॉस्पिटलमध्ये बर्थ सर्टिफिकेट बरोबरच जात पडताळणी जर दिली तर आपला लोड कमी होईल. हा तुम्ही आजच्या आज ऍड केला पाहिजे अशी माझी सूचना आहे. धन्यवाद. सन 2023च्या बिल क्रमांक 23 वर बोलण्यासाठी अध्यक्ष महोदय मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, सर्वात प्रथम आपल्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांच्या बिलावरती चर्चा अपेक्षित आहे, परंतु सभागृहाने या गोष्टीची नोंद घ्यावी की यानंतर आपल्याला लक्षवेधी पण घ्यायचे आहेत आणि त्यानंतर 293चा प्रस्ताव जो आहे तो पण संपवायचा आहे. त्यामुळे रिपिटेशन न करता थोडक्यात आपलं म्हणणं मांडावं. अध्यक्ष महोदय, या बिल क्रमांक 23 माननीय मंत्री महोदयांनी आणलं त्याबद्दल मी मनापासून त्यांचं स्वागत करतो या बिलाचं आणि त्यांचं अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, हा अनेक वेळा अशा प्रकारचं बिल आणलेलं आहे, अशा प्रकारची आपण त्यांना मुदतवाढ देखील दिली. पण अध्यक्ष महोदय, याचं मूळ काय की ही जी जात पडताळणी सर्टिफिकेट आहे हे व्हॅलिडिटी सर्टिफिकेट हे 10वी मध्ये किंवा 12वी मध्ये किंवा नोकरी लावण्यासाठी किंवा इलेक्शनसाठी जर आपण मागितलं तरच आपल्याला मिळतं. अशा प्रकारचा जो नियम आहे तो नियम रद्द केला पाहिजे, अशा प्रकारची मागणी या निमित्ताने मी करतो. अध्यक्ष महोदय, खरं तर माझ्या सहकारी मित्रांनी सांगितलं की एखाद्याच्या वडिलांकडे सर्टिफिकेट असेल तर ब्लड रिलेशनला तात्काळ सर्टिफिकेट मिळालं पाहिजे आणि त्याच्या बर्थ सर्टिफिकेटमध्ये या प्रकारचा कॉलम होऊन त्याला त्याच्यामध्ये एडिशन झालं पाहिजे. अध्यक्ष महोदय, एक दुसरा विषय की याच्यामध्ये एखाद्याला व्हॅलिडिटीचं सर्टिफिकेट मिळालं, खूप प्रयत्न करावा लागतो त्याअंती त्याला मिळतं, परंतु एखादा तक्रारदाराने नुसतं एक अर्ज लिहिला तर त्याला थांबवण्यात येतं, त्याच्यावर कारवाई करण्यात येते. अध्यक्ष महोदय, हा देखील एक चुकीचा नियम आहे. अध्यक्ष महोदय, कोणाचं व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असेल आणि त्याच्यावर जर हरकत असेल तर प्रूफ सहित काय कागदपत्र अधिकचे असतील तर त्याच्या सहित त्यांनी कंप्लेंट केलं तरच त्याला ग्राह्य धरलं गेलं पाहिजे, अशा प्रकारची मागणी. अन्यथा ब्लॅकमेलिंगला त्याच्या माध्यमातून वाव मिळतो. आधीच अगोदर घाई असते, कमी वेळ असते, जास्ती लोक असतात आणि कोणीतरी जर अडथळा केला तर त्याच्याबरोबर मांडवली करावं लागते, त्याच्यावर बसावं लागतं आणि मग त्याच्या माध्यमातून मार्ग निघत असतो. या विषयाच्या संदर्भात देखील याच्या माध्यमातून मार्ग निघाला पाहिजे. अध्यक्ष महोदय, सुदैवाने आज दुपारीच राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भात बैठक घेतली होती आणि त्या संदर्भात काही विधायक सूचना त्यांनी दिल्या आहेत आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी काही नवीन नियम करण्यासंदर्भातही सांगितलं. अध्यक्ष महोदय, माझी मागणी आहे, या राज्यामध्ये जो ज्या समाजामध्ये जन्म घेतो त्याचा काय मूलभूत अधिकार आहे, त्याचा काय अधिकार आहे, तो जन्मसिद्ध अधिकार आहे, त्याला मिळालाच पाहिजे. अध्यक्ष महोदय, या सर्टिफिकेटसाठी तो का कार्यालयामध्ये जाईल, का मागणी करेल, का सर्टिफिकेटसाठी अर्ज करेल? जो त्याचा कास्ट आहे तो त्याला मिळालाच पाहिजे आणि म्हणून जन्म सर्टिफिकेट बरोबर मिळालं पाहिजे. अध्यक्ष, मग किंबहुना आता आपल्याकडे राज्याने अनेक नवीन नियम केलेत, पूर्ण देशाला त्यांनी मार्गदर्शक काही नियम आपल्याकडे झालेले आहेत आणि म्हणून बर्थ सर्टिफिकेट बरोबर सर्व प्रकारचे सर्टिफिकेट मिळालं पाहिजे. त्याच्यामध्ये SC ST OBC VGNT या सगळ्यांना बर्थ सर्टिफिकेट बरोबर मिळालं पाहिजे. अशा प्रकारची व्यवस्था होणार का? आणि राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांच्या माध्यमातून आता आपल्या सहकारी मित्रांनी सांगितलं, अध्यक्ष महोदय, इन्कम टॅक्स देखील आता ऑनलाईन होतो आणि मग कशासाठी एक कार्यालय पाहिजे, कशासाठी व्हॅलिडिटीची समिती पाहिजे? अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये जे नियमाने आहे ते कागदपत्र जर आपण ऑनलाईन जमा केले तर जसा 7/12 मिळतो तसा जात प्रमाणपत्र देखील मिळालं पाहिजे. अध्यक्ष महोदय, आणि म्हणून हे राज्य हे प्रगतिशील राज्य आहे. या देशामध्ये पहिल्यांदाच आपल्या महाराष्ट्रामध्ये ऑनलाईन पद्धतीने
जाच पडताळणी मिळणार आहे का, अशा प्रकारची मी विनंती करतो. आणि जर ते झालं तर पुढच्या काळामध्ये अशा प्रकारचं बिल आणण्याची गरज पडणार नाही. या सगळ्यांचा खुलासा जरी या मंत्री महोदयांच्या खात्यामध्ये नसलं तरी समाज कल्याण मंत्री महोदय करणार का? सभागृहात सुरू असणाऱ्या बिलावर काही सूचना करण्यासाठी मी उभा आहे. माझ्या आधीच्या सगळ्या सहकाऱ्यांनी चांगल्या सूचना केलेल्या आहेत. माझी मूळ सूचना एकच आहे की जे सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणे आता मुदतवाढ देणं गरजेचं आहे, परंतु मुळातच जर आपण कास्ट सर्टिफिकेट देताना सगळ्या गोष्टींची खात्री करतो तर मग व्हॅलिडिटी करताना वेगळं काय करतो हा सगळ्यांनी पुन्हा एकदा विचार करण्याची आवश्यकता आहे. कास्ट सर्टिफिकेट हेच कास्ट व्हॅलिडिटी पकडावं अशा प्रकारची माझी एक सूचना आहे. दुसरी सूचना आज अशी आहे की आज जर आपण पाहिलं तर किती दिवसांमध्ये देणार, कधी देणार, मग ते निवडणुकीसाठी असेल तरच करू, अशा वेगवेगळ्या समस्या, तुम्हाला शाळेत असेल तर शाळेचं पत्र द्या, अशा वेगवेगळ्या समस्या लोकांसमोर आहे. त्यासाठी जर आपल्याला खरंच व्हॅलिडिटी ठेवायचीच असेल तर त्याला जसं आपण कास्ट सर्टिफिकेट देतो तशी व्यवस्था असणं आवश्यक आहे. आणि जर आपल्याला त्याच्याही पेक्षा पुढे जाऊन कास्ट सर्टिफिकेट देताना जर काळजी घेतली तर व्हॅलिडिटी ही व्यवस्था जर रद्द करण्यात आली तर असे वारंवार निर्माण होणारे प्रश्न निर्माण होणार नाहीत, अशा प्रकारची सूचना आहे. एक त्यांचं होतं. विधानसभा विधेयक क्रमांक 23 वर बोलताना मला काही महत्वाच्या बाबी माननीय मंत्री महोदयाच्या लक्षात आणून द्यायचं आहे की आपण त्यांनी व्हॅलिडिटी दिली नाही म्हणून त्यांचं पद गेलं नाही पाहिजे या मताशी मी सहमत आहे. परंतु 12 महिन्यात तरी त्याला व्हॅलिडिटी मिळेल का याची गॅरंटी काय? जर त्या नाही दिली त्या दरम्यान तर नंतर तो डिस्क्वालिफाय आपण करणारच आहोत. त्याला प्रश्न असा आहे की आपला कायदा म्हणतो गुन्हेगार सुटला तरी चालेल, निरपराधाला शिक्षा होऊ नये. कुठल्याही चुकीच्या माणसाने लाभ घेऊ नये या मताशी आम्ही सहमत आहोत, परंतु खरा लाभार्थी देखील योजनेपासून वंचित राहतो ही शोकांतिका. अध्यक्ष महोदय, काय झालं अध्यक्ष महोदय की अनेक लोक असे आहेत की जे महाराष्ट्राचे रहिवासी SC आणि ST मध्ये 1950चा रहिवासी दाखला आवश्यक आहे, OBC मध्ये 1967 दाखला आवश्यक आहे. त्यामुळे जे ऍक्च्युअली SC आहे ऍक्च्युअली ते आदिवासी आहे, परंतु 1950च्या पूर्वीचा दाखला नाही आहे. या कारणामुळे अनेक लोकांना वंचित ठेवला जातो. अध्यक्ष महोदय, आज मोठ्या प्रमाणामध्ये आपण घरं मंजूर केली. आज आमच्या भागामध्ये अध्यक्ष महोदय मी आपल्याला अतिशय वस्तुस्थित सांगतो की आदिवासी आहे, आडनाव धुर्वे आहे, इनवाते आहे, मरसकोल्हे आहे, सर्व आम्हालाही माहित आहे ते आदिवासी आहे, त्या अधिकाऱ्याने माहित आहे ते आदिवासी आहे. परंतु 1950च्या पूर्वीचा दाखला त्यांच्याकडे नसल्यामुळे त्यांना सर्टिफिकेट देता येत नाही, दिल्यानंतरही व्हॅलिडिटीमध्ये अडचणी निर्माण होतात. त्यामुळे माझं म्हणणं याच्या संदर्भात असं अध्यक्ष महोदय की माधुरी पाटीलच्या केसमध्ये जो निकाल आला होता त्या निकालामध्ये आता एकदा कशा तरी सरकारने या संदर्भामध्ये त्याची जात निर्धारित करताना जे वर्षाची जी अट आहे त्याच्या संदर्भामध्ये एकदा शासनाने पुनर्विचार करणे आवश्यक आहे. कारण की 1950च्या पूर्वीचे दाखले अनेक असे समाज आहे, विशेष करून मांग गारुडी समाज, ते भटकत राहते इकडे तिकडे, दाखलेच नाही अध्यक्ष महोदय, त्यामुळे ते वंचित राहतात. मग असे जे वंचित लोक आहे आज आपल्याला माहित आहे अनुसूचित जाती आणि जमातीचे आहे, मात्र त्यांना लाभ देता येत नाही कारण की त्यांना सर्टिफिकेट द्यायला लोक तयार होत नाही. त्यामुळे माझी विनंती आहे या संदर्भामध्ये की एकदाचा निर्णय आपण करून टाका. आपण 2023 मध्ये अध्यक्ष महोदय 1 मे 1960 महाराष्ट्राची स्थापना झाल्यापासून आणि 15 ऑगस्ट 1947च्या स्वातंत्र्यानंतर आजपर्यंत आपण लोकांची जात निर्धारित करू शकलो नाही. हे पुरोगामी महाराष्ट्राला शोभणारं नाही अध्यक्ष महोदय. आणि अजून किती वर्ष जेव्हा निवडणूक आली की चालली एसडीओ तहसीलदारकडे रांग लागत, डोमिसाईलसाठी, याच्यासाठी त्याच्यासाठी. व्यवस्था आपल्याला अशी निर्माण करायची. आपण आता शासन आपल्या दारी कार्यक्रम राबवत आहोत. या महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक माणसाची जात काय आहे आपण शेवटी जनगणना करतोच, त्याच्या जातीच्या दाखल्यामध्ये, शाळा सोडण्याच्या दाखल्यामध्ये त्याची नोंद असतेच. मात्र वेगवेगळ्या कारणामुळे जे त्यांना जो त्रास दिला जातो त्यांचा जो छळ केला जातो, त्यामुळे या संदर्भामध्ये सरकारने देखील एक धोरणात्मक निर्णय करणं आवश्यक आहे की माणसाची जात निर्धारित केल्यानंतर तो खरा जर तो जातीचा असेल, हे जर सर्वांची धारणा पटली असेल तर त्याला त्या योजनेपासून वंचित ठेवणे ही बाब योग्य नाही. आणि दुसरं जसं आपण सांगितलं की जन्म झाल्यानंतर त्याचा लवकरात लवकरच त्याचा जातीचा दाखला मिळाला पाहिजे. उलट मी तसं म्हणतो की आता तहसीलदारचे अधिकार माधुरी पाटीलच्या केसमध्ये एसडीओला झाले की तहसीलदारला जात सर्टिफिकेट द्यायचा अधिकार नाही. मग सक्षम अधिकारी कॉम्पिटंट ऑथॉरिटी कोणाला डिसाईड केलं? आपण एसडीओला केलं. आता एसडीओला केल्यानंतर आता ते ऑलरेडी आपण व्यवस्था दुरुस्त केली, त्याच्यानंतर परत व्हॅलिडिटीचा विषय, कारण की एसडीओ कडून अनेक लोकांना चुकीचे दाखले दिले जात होते, अशा पद्धतीचं चित्र आहे. मग उद्या व्हॅलिडिटी जर चुकीचा दाखला दिल्याचे प्रकार सुरू केलं तर मग आपण काय करणार? किती व्यवस्था निर्माण करणार? मग परत कोर्टात जातो तो विषय.
त्यामुळे माझी या संदर्भात विनंती राहणार आहे की प्रत्येक माणसाला लवकरात लवकर त्याच्या जन्माच्या दाखल्यानुसार त्याच्या वडिलाची आधी व्हॅलिडिटी जर वडिलाची असेल मग ती व्हॅलिडिटी ऑटोमॅटिक त्याच्या मुलाला कशा पद्धतीने त्याला ऍडजस्ट करता येईल त्याच वडिलाच्या व्हॅलिडिटीमध्ये या संदर्भात देखील आपण काहीतरी निर्णय करायला पाहिजे. नाहीतर वडिलांची व्हॅलिडिटी आहे, आईची व्हॅलिडिटी आहे आणि मुलगा फिरून राहिला व्हॅलिडिटीसाठी 12 महिने. ही जी व्यवस्था आहे इतक्या मोठ्या लोकसंख्येमध्ये आपल्याला अडचण आम्ही मान्य करतो, परंतु खऱ्या लाभार्थीला लाभ देण्यासाठी आपण या संदर्भामध्ये शासनाने या संदर्भामध्ये बैठक करून एक योग्य तो निर्णय करावा आणि खरा लाभार्थी लाभापासून वंचित राहू नये या दृष्टीने दक्षता घ्यावी. हा जो आपण विधेयक आणलेला तो योग्य आहे, परंतु त्याची गरज पडली तर त्याची वेळ देखील वाढवा अशी माझी विनंती. बिल होते हे विधेयक क्रमांक 23 आहे. हा अध्यक्ष महोदय, हे विधेयक क्रमांक 23 आणले हे अतिशय महत्वाचं आहे. अध्यक्ष महोदय ज्यावेळी निवडणुका होतात त्या काळामध्ये अध्यक्ष महोदय याची निकड फार वाजते आणि अध्यक्ष महोदय मग बऱ्याच वेळा असं घडतं की ज्या महिला राखीव आहेत त्यांचं माहेर पर जिल्ह्यामध्ये असतं आणि अध्यक्ष महोदय तिथं जाऊन त्या महिला त्यांच्या कुटुंबियांना त्रास होतो. माझी फक्त अध्यक्ष यामध्ये एक विनंती राहील की जी कमिटी आहे त्या कमिटीला टाइम बाउंड कार्यक्रम अध्यक्ष मोदी दिला पाहिजे. कारण बऱ्याच वेळा असं घडतं की एकदा निवडणूक झाली की सगळे लोक विसरतात त्या ठिकाणी आणि मग पुन्हा डिस्क्वालिफायचा विषय आला की मग पुन्हा पळापळ होती. म्हणून त्याला काहीतरी टाइम बाउंड दिला पाहिजे अशी माझ्या अध्यक्ष या ठिकाणी विनंती राहील. आणि दुसरा अध्यक्ष या ठिकाणी की बऱ्याच ग्रामपंचायतमध्ये तर डिजिटल ग्रामपंचायत झालेत आणि त्या होत असताना तिथे डाटा ऑपरेटर आहे. माझी एक विनंती किंवा सूचना राहील की या डाटा ऑपरेटरना गावामधले जे कुटुंब आहेत त्यांच्या कास्ट आहे त्यांची इतर माहिती त्या ठिकाणी अपडेट करणं आवश्यक आहे. बऱ्याच वेळा असं घडतं की एखाद्या ठिकाणी पूर येतो, एखाद्या ठिकाणी घराला आग लागते आणि त्यांचं सर्व रेकॉर्ड त्या ठिकाणी खराब होतं. म्हणून अध्यक्ष महोदय अशा प्रकारची व्यवस्था करणं हे या ठिकाणी आवश्यकता आहे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, तुम्हीच सांगितलं घ्यायला बिल. आज हे जे जात पडताळणीच्या संदर्भात टाइम वाढून देण्याच्या संदर्भात हे जे बिल आलेलं आहे, खरं मला या बिलाचा थोडा विरोध करण्याकरता मी उभा आहे. मी जास्त वेळ घेणार नाही, 2-3 मुद्दे सभागृहाच्या निदर्शन आणून देऊ इच्छितो. खरं हे मूळ उद्देश या सर्व पडताळणीचा असेल किंवा जातीच्या दाखल्यांचा, राज्यघटनेने जे मागासवर्गीय SC असतील, ST असतील किंवा इतर मागासवर्गीय समाजाला राजकीय आरक्षण जे दिलेलं आहे की त्यांच्या संख्येनुसार त्यांचं देखील राजकीय प्रतिनिधित्व असावं, हा मूळ हेतू आहे. आणि पडताळणी केव्हा करावी, काय करावी, परंतु त्या मूळ हेतूला कुठं हरताळ फासला जाऊ नये याची देखील आपण दक्षता घेतली गेली पाहिजे. बऱ्याचदा आपण बघतो की आदिवासी विकास विभागामध्ये ह्याच्या अगोदर अशा बऱ्याचशा घटना घडलेल्या आहेत की लोकांनी चुकीच्या पडताळण्या करून चुकीचे दाखले घेऊन सरकारी सेवेत देखील खूप सारी लोक गेलेली आहेत. त्यांच्यासाठी आपण अधिसंख्य पदं देखील निर्माण केलेली आहेत आणि म्हणून त्या समाजावरती हा एक प्रकारे कुठेतरी अन्याय झालेला आहे. आणि म्हणून माझं असं मत आहे की हे 6 महिने वर्षभर तर वाढू नये, परंतु वेगवेगळ्या सदस्यांनी इथं सूचना केलेल्या आहेत. हे आपण 6 महिन्याचं वर्षभर करण्यापेक्षा हे बिल न मांडता त्या खात्यांनी बिलं मांडावीत की ते 6 महिन्यामध्येच त्या संबंधित अधिकाऱ्यांनी हा दाखला देण्यात यावा, हे त्यांच्यावर कंपल्शन व्हावं. हे बिल जास्त आणण्याची गरज आहे. कारण एखादा वर्षभर एखादा सदस्य चुकीच्या जातीचा जर तिथं गेला तर त्या जातीवरती हा विशेष करून अन्याय होणार आहे. हा देखील विचार आपण खरं कुठेतरी विचारात घेतला पाहिजे. म्हणून या बिलाला माझा विरोध आहे. या उलट सामाजिक न्याय विभाग असेल, आदिवासी विभाग असेल, त्यांनी त्यांची बिलं आणावीत आणि त्या वेळेमध्येच हे 6 महिने असेल तर 6 महिन्यामध्येच तो दाखला दिला गेला पाहिजे. हे कंपल्शन वेगळ्या बिलांनी आपण आणलं पाहिजे अशी माझी या ठिकाणी मागणी आहे. आणि वेगवेगळ्या सदस्यांनी ज्या ज्या काही सूचना केल्या त्या देखील अत्यंत स्वागतार्ह आहेत. त्याचा विचार करावा आणि हे बिल मागे सरकारने घ्यावं अशी माझी विनंती. त्या सुधारणा करून नंतर पुन्हा बिल मांडावं. बोला केदार साहेब. मंत्री महोदय बसा, ऐकून घ्या. गिरीशजी, अध्यक्ष महाराज, हे जे बिल आणलेलं आहे या बिलाला विरोध करण्यासाठी या ठिकाणी अध्यक्ष आज उभा आहे. एक असं आहे की आपण या बिलाच्या माध्यमातून जे चर्चा करत आहे ते त्या ग्रामपंचायतच्या सन्मान्य सदस्य, ग्रामपंचायतच्या सरपंचाबद्दल. आपल्याला सगळ्यावरती स्वायत्त संस्था आहे आणि सगळे कानून कायदे समजा ग्रामपंचायतच्या त्या लहान माणसालाच लावत असेल
हे किती योग्य आहे? ग्रामपंचायतच्या सदस्य म्हणा किंवा ग्रामपंचायत सरपंच म्हणा, याला काय आपण नोकरी देऊन राहिलो की त्याला राष्ट्रपती बनवून राहिलो देशाचा? 5 वर्षाचा त्याचा कालावधी, लहानसा माणूस वार्डातल्या 200-400 लोकांमध्ये निवडणूक लढतो आणि त्याच्यासाठी एवढ्या निवडणूक त्याला अरे बाबा, तुम्हाला त्याचं कास्ट सर्टिफिकेट द्यायचं तर त्याला दिलेलं कास्ट सर्टिफिकेट हे सक्षम अधिकारी आहे ना, क्लास 1 ऑफिसरने दिलेलं आहे ना, तेच का काय धरत नाही तुम्ही? म्हणजे सगळे कानून कायदे बरं असं वाटून आलं की त्याला कुठला तरी मला ताजमहल देऊन राहिला. अरे ग्रामपंचायतच्या तिथे काम करणारा गावातील छोटा माणूस आहे, हा तुटका फुटका माणूस आहे आणि याच्यासाठी एवढे नियम लादलेले. आणि दुसरं, माननीय मंत्री महोदय, हे करत असताना अजून आपण एक विचार करा, हे बिलाचा विषय म्हणून सांगतो आपल्याला. दुसरा महत्वाचा विषय असा आहे, ह्या ग्रामपंचायतच्या सदस्याने सरपंचाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये एक दुसरा विषय सुरू झालेला आहे, तो म्हणजे अतिक्रमणचा. एखाद्या ग्रामपंचायतचा सदस्य म्हणा की ग्रामपंचायतचा सरपंच म्हणा, तो अतिक्रमण मध्ये डिस्क्वालिफाय करा. अरे सगळ्यात ह्या अतिक्रमणचा फटका जो बसतो तो लहान त्या गावामध्ये असलेला तो समाज, त्या ठिकाणी अनुसूचित जाती जमातीच्या माणसाला बसतोय. कारण हा ग्रामपंचायतमध्ये राहणारा अनुसूचित जाती जमातीचा माणूस याच्याकडे वाडे नाहीये, हा झोपडपट्टीमध्येच राहतो. आणि बहुतांश 90-95% ग्रामपंचायतीच्या झोपडपट्ट्या ह्या ठिकाणी असलेल्या वेगवेगळ्या जमिनीवर बसलेल्या आहे. आमच्या विदर्भामध्ये झुडपी जंगल मोठ्या प्रमाणात आहे, अजूनही त्या झुडपी जंगलचा प्रश्न निकाली कळत नाही. 30 वर्षापासून हा माणूस त्या झुडपी जंगलावर झोपडपट्टी करून राहतो आणि तो निवडून आला की गावातले काय उद्योग त्याच्यावर अतिक्रमणाची केस टाकते आणि आपण ताबडतोब त्याला डिस्क्वालिफाय. माझं आपल्याला एवढंच विनंती आहे की हे बिल आणलं, या बिलाला तर विरोध सोबतच आपण ते विचार करा. कारण ग्रामीण भागातला हा ग्रामपंचायतचा अनुसूचित जाती जमातीचा जो व्यक्ती आहे, जो स्वतःच्या भरोश्यावर निवडून येतो, राहायला त्याला जागा नाही, मंत्री महोदय, त्या संबंधी आपण याच्यामध्ये आपण उत्तर दिलं पाहिजे. या बिलाचं उत्तर दिलं की या ग्रामपंचायतीमध्ये अतिक्रमणाच्या नावाखाली हा मागासवर्गीय माणूस, हा त्याकडे एसटी समाजाचा माणूस जो झोपडीमध्ये राहतो, त्याला एक तर घर नाही, त्याला जागा देऊ शकत नाही, त्याचं रेग्युलाइज करू शकत नाही आणि अतिक्रमणाच्या नावाखाली तुम्ही त्याला त्या ठिकाणी त्याच्यावर कारवाई करतात. आणि म्हणून एक नवीन बिल शासनानं आणावं याच्यासोबत, याला लागून नाही ते आपल्या ह्या बिलामध्ये ऍड करावं की त्या इथून इकडं ही जी माणसं आहे जे झोपडपट्टीमध्ये राहतात, ते 30 वर्षापर्यंत राहतात, त्याला रेग्युलराइज करा, त्याच्यावर अतिक्रमणाच्या कारवाई होता कामा नये. कारण हे काय राष्ट्रपती पदक देऊन आले का तुम्ही? 5 वर्षाचा त्याचा कालावधी आहे, 5 वर्ष कालावधी समजून आपण याच्यावर शासनाच्या माध्यमातून आपल्या उत्तरामध्ये याचं नमूद असलं पाहिजे, असं आपल्या त्या ठिकाणी अपेक्षा वाटतो. अन्यथा बिलाला आमचा विरोध आहे, याची आपण नोंद घ्यावी. मंत्री महोदय, त्यांचं व्हायचं अजून अध्यक्ष महोदय, ऐकून घेणार हे पैसे देतो हा फार बेकार प्रकार सुरू झाला साहेब. आता ते म्हणजे काय पैसे आपल्या तुम्हाला पैसे देतो बोललो ना मी, हे काय बरोबर आहे का रे? एनिवे की या सभागृहातला एक आमदार खोटं सर्टिफिकेट दिले म्हणून बाद झालाय, पण तो अजून सभागृहात बसतो. आणि तुम्ही जो गरीब माणूस ज्याच्याकडे जिल्ह्यात जायला पैसे नाहीत, म्हणजे आता हा आमचे जे राजे साहेब आहेत, दिंडोरीचे राजे, आता त्यांच्या गावातनं किती वेळ लागेल रे धुळ्याला जायला? ती बसचा खर्च, मग तिथे जाऊन उभं राहायचं तहसील कार्यालयात, नंबर लावायचा, मग तहसीलदाराला थोडंसं खालनं द्यायचं, तहसीलदाराच्या पिऊनला खालनं द्यायचं. अध्यक्ष मध्ये सगळ्या गरीबालाच काय लावताय? आणि त्यातल्या त्यात सगळ्यात अडकला जातो तो एससी आणि एसटीचा माणूस. तुम्ही कुठनं शोधणार त्यांची? तुम्ही त्यांना गावकुसा बाहेर ठेवलं होतं, कुठनं आणणार ते फॅमिली ट्री? तुम्ही फॅमिली ट्री मागता की 1956च्या अगोदरची फॅमिली ट्री द्या. अरे ज्यांची फॅमिलीच अस्तित्वात नव्हती ते ट्री कुठनं देणार तुम्हाला? हे एसटी साहेब ते तुमच्या सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये तरी आहेत का? त्यांचं अस्तित्व तरी आपण मान्य केलंय का कधी? आणि आदिवासी, आता मी ह्याच्यावरच बोलत असताना अध्यक्ष तुमच्या माध्यमात सांगतो, ह्या मुंबईमध्ये साहेब या सर्टिफिकेटचा आधार घेऊन 1000 कोटी रुपयाची आदिवासींची जमीन खाल्ली आहे बिल्डर्सनी, अधिकाऱ्यांना हाताशी धरून. ह्याच्यावरती कोणाचंच लक्ष नाही.
पण ह्यांचं सदस्यत्व कसं रद्द होईल हे बरोबर बोलला. आता ह्यांच्या सगळ्यांच्या जमिनी इथे सगळे ग्रामीण विभागातले लोक आहेत, ह्यांच्या आर्थिक जमिनी गायरांवर आहेत. आता तुम्ही गायरांवर नवीन कायदा आणताय की गायरानातले सगळ्याच हे घरं उचलून टाका. आता बिचाऱ्यांकडे काहीच नव्हतं, ते बिचारे आपले कुडाची झोपडी पत्र्याची झोपडी करून राहिले, जगले. आज समाजाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी म्हणून त्यांना मिळालेल्या अधिकारातनं पुढे येत आहेत. त्यांना प्रोत्साहन देण्याऐवजी त्यांचे पाय कसे कापता येईल ह्याचा जर सरकार विरोध करणार विचार करणार असेल ते सरकार SC STच्या विरोधातलं सरकार ठरतं. ज्या समाजाला न्याय द्यायला पाहिजे, ज्या समाजाला खरंच उचलून धरायला पाहिजे, गावी जाऊन द्या ना त्याच्या सर्टिफिकेट, त्याच्या घरी जाऊन सर्टिफिकेट द्या ना. तुम्ही आपलं पाठवणार त्याला जा तिथे आणि तो तहसीलदार त्याच्याशी खेळत बसणार आणि मग समोरचं त्याला पैसे देणार आणि ह्याला उडवणार. तेव्हा गिरीश महाजन आपण सुदृढ मंत्री आहात, सुदृढ समाजासाठी जे आवश्यक आहे ते करा. SC STच्या खूप अपेक्षा आहेत. गाव कुसाबाहेर राहिलेल्या या माणसाला आयुष्यात काहीच मिळालं नाही. आता जेव्हा मिळवण्याची वेळ आली तेव्हा तुम्ही अशी बिल्ला आणून त्याच्या हातातनं सगळ्याच काढून घेताय. त्याचा आम्ही निषेध करतो आणि या बिलला विरोध करतो. मंत्री महोदय, अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, ओ मंत्री महोदय मला बोलू द्या. अध्यक्ष नाही, हे बघा, महोदय एक मिनिट ज्या वेळेला सुरुवातीला ज्यांनी बटन दाबलं त्याची मी नोंद घेतली आहे. आता शेवटच्या मिनिटला उभं राहून प्रत्येकाला बोलायला जर राहिलो आपण तर मला काही लक्षवेधी घेता येणार नाहीत. त्यामुळे आपण विचार करावा आणि आता आपण पुढे जाऊया. आझाद मैदानावर जवळपास 40 ते 50,000 महिला थांबलेल्या आहेत. त्यांची आमची चर्चा 2-2.5 तासापूर्वी या ठिकाणी झाली. सगळा निर्णय झालेला आहे. फक्त मला त्या ठिकाणी जाऊन फक्त निर्णय जाहीर करायचा आहे. त्यामुळे उगाच पावसामध्ये आता त्यांना रात्री ट्रेन आहे, रात्री त्यांना जायच्या व्यवस्था नाही आहेत, त्यामुळे मला जाणं आवश्यक आहे. रेकॉर्डवर आला आपण तपासून बघू. चला तपासून बघा. होते लक्षवेधी घ्यायच्या नाही आहेत का तुम्ही ठरवा. राहू दे ना. बोला पटकन. अगदी एक अध्यक्ष महोदय, सन 2023च्या विधेयक क्रमांक 23 वर आपण मला बोलण्याची संधी त्याबद्दल आभार. माझी एकच सूचना आहे गिरीश भाऊ, जात प्रमाणपत्र मिळाल्यानंतर व्हॅलिडिटी ह्या सगळ्यांच्या संदर्भात जाणार नाही. लक्षवेधी प्रामुख्यानं मी एका समाजाची व्यथा आपल्या पुढे मांडू इच्छितो. अध्यक्ष महोदय, आपल्याकडे बघून बोलतो मी. तुमची त्यांची आहे का? अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात बेडर आणि बेरड हे दोन वेगवेगळ्या जाती नसून एकच जात आहे. कर्नाटक राज्यात बेडर आणि बेरड या दोघांना STचं प्रमाणपत्र दिलं जात आहे आणि महाराष्ट्र राज्यात बेडर आणि बेरड यांना SCचं प्रमाणपत्र दिलं जात आहे. तेव्हा ह्या दोन वेगळ्या जाती नसून बेरड आणि बेडर हे एकच आहेत. तेव्हा यांना भविष्य काळात SCचं प्रमाणपत्र देण्यात यावं ही एक विनंती आपल्याला आपल्या माध्यमातून मी सभागृहाच्या समोर मांडत आहे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांना मी बिलाला विरोध करत नाही, परंतु ज्या वस्तुस्थिती आहेत त्या सभागृहासमोर आणणं हे आमचं लोकप्रतिनिधी म्हणून कर्तव्य आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये अनेक आदिवासी लोक राहत आहेत. बोरिवलीला ओरीपाडा असेल, माझ्या मतदारसंघात ओरीपाडा असेल किंवा बोरिवलीला चिकूवाडी असेल, शिंपोली असेल, मड असेल. अध्यक्ष महोदय, ज्यांच्या घरातलं कोणी शाळेतच गेलेलं नाहीये, 1950चा आपण पुरावा मागतायत, पण ज्यांच्या घरामध्ये कोण शाळेतच गेलेलं नाहीये, ज्यांच्याकडे पुरावाच नाहीये, पण त्यांची जी आताची पिढी आहे त्यांचं दुर्दैव्य आहे का आई वडिलांचा पुरावा नाही म्हणून त्यांना आज सर्टिफिकेट मिळत नाही. अध्यक्ष महोदय, बिल्डरांनी करोडो रुपयाच्या आदिवासींच्या जमिनी हडप केलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, आदिवासीच्या जमिनी हडप केल्या आहेत. ते पोलीस स्टेशनला गेले तर त्यांना विचारतात तुमच्याकडे जातीचं सर्टिफिकेट आहे का. त्यांचे नातेवाईक गुजरातमध्ये आहेत,
त्यावेळेला मुंबई आणि गुजरात एक होतं. मग तिकडे जन्म झालेला असेल, सेकंड पिढी जर इकडे राहत असेल, तर अशा आदिवासी लोकांना तुम्ही सर्टिफिकेट देणार का? त्यांच्या समाजाच्या जाती रीती ज्याप्रमाणे तुम्ही 1996 ला खत्री आयोग निर्माण केला होता आणि खत्री आयोगाच्या माध्यमातून तुम्ही अनेक ठिकाणी सर्वे केले, त्याचप्रमाणे मुंबईमध्ये राहणाऱ्या आदिवासी बांधवांसाठी तुम्ही एक आयोग तयार करून त्यांना तुम्ही न्याय देणार का, अशी मी आपणास विनंती करते. आणि दुसरं, अध्यक्ष महोदय, सन्माननीय ओबीसी मंत्री सुद्धा बसलेले आहेत. अध्यक्ष महोदय, पालघरमध्ये जो आमचा माळी समाज आहे कुठे गेले? त्यांना कास्ट व्हॅलिडिटीसाठी आज अनेक मुलांची ऍडमिशन रखडलेली आहे. अध्यक्ष महोदय, कमिटी SDO दिलेला तुम्हाला सर्टिफिकेट हे कमिटी समोर गेल्यानंतर दक्षता समिती आहे, ती त्याचा तपास करते. जो पेपर वेट जास्त देतो त्याला सर्टिफिकेट मिळते, ज्याला पेपर वेट मिळत नाही त्याला मिळत नाही. ही सत्य परिस्थिती अध्यक्ष महोदय. कारण की ज्या समाजाचा GRच 2000 साली निघालेला असेल, तर त्या समाजाच्या आधी समजा त्यांचे नातेवाईक असतील तर सोक्ष लिहिलेलं असेल. अध्यक्ष महोदय, सोक्ष ही जात होत नाहीये, सोक्ष हा वर्ण आहे आणि क्षत्रिय ह्या वर्ण आहे, वंश आहे. सोमवंशीय हा वंश आहे आणि क्षत्रिय हा वर्ण आहे. आणि समोर पाचकळशी लिहिले असेल, एखाद्या समाजाला त्याच्या त्या भागाप्रमाणे त्यांना वर्ण जात दिली जाते. साहेब, मी सांगते, खूप मुलांचं आमचं नुकसान होतंय. मग मी तुम्हाला विनंती करते का अनेक लोक आज ऍडमिशन पासून रखडलेले आहेत, तर आम्हाला त्या ठिकाणी तिकडे तुम्ही डहाणू पासून पालघरला आले तर त्या समाजाला पाचकळशी वाडवळ म्हणतायत. पुढे तुम्ही आलात पालघर पासून सफाळापर्यंत तर तिकडे पाचकळशी म्हणतात. आणि वसई बाजूला आले तर पानमाळी आणि फुनमाळी म्हणतायत. म्हणजे एकाच समाजाला 3 ठिकाणी हे केलेलं आहे. तरी मी मंत्री महोदयांना विनंती करते, ह्या ज्या कमिट्या आहेत ह्या कमिट्यांना तुम्ही आदेश द्यावे आणि ज्या मुलांची ओबीसीची व्हॅलिडिटी रखडलेली आहे ती तातडीने करून घ्यावे आणि ह्या कमिट्या नको, ऑनलाईन सगळं करा अशी मी मागणी करते. धन्यवाद. एक शेवटचं राहू द्या. हो हो अध्यक्ष महोदय, धन्यवाद. मी बिलाला विरोध करत नाहीये, पण काही सूचना मला द्यायची आहेत. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, विनंती आहे, एक मिनिट ऐकून घ्या. माझी एवढीच विनंती आहे अध्यक्ष महोदय की जेव्हा आपण व्हॅलिडिटीचा विषय इथे चालू आहे आणि त्याच्यात घुसखोरी जे होते त्याला कसं थांबवणार आपण, याच्यावर आपण ठोस उपाय करणार का? सर्वात जास्त घुसखोरी ही आदिवासी समाजात आणि दुसरा नंबर म्हणजे आमच्या विजय एनटी मध्ये, त्याच्यात म्हणजे भामटा राजपूत मध्ये सर्वात जास्त घुसखोरी होत आहेत. याला आपण थांबवणार का? याला थांबवण्यासाठी ठोस कदम आपण उचलणार का? एवढी माझी विनंती. ठीक आहे, चला मंत्री महोदय उत्तर द्या. सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्मान्य अध्यक्ष महोदय, सुरुवातीला आलं दिलं गेलं नव्हतं. अतिशय खरं म्हणजे छोटस बिल होतं. आता बस रे, कधी दिवसभरचं बोलत राहतो ना, काय बोलतो दिवसभर बिलावर? अरे बोलू दे, बोलतो. फक्त एक लक्षात घ्या, सभागृहाने एक गोष्टीची नोंद घ्या. मी मगासपासून ही संपूर्ण चर्चा ऐकतोय. बिल या संबंध या बिलचा या खात्याची केवळ ग्रामपंचायत आणि निवडणुकी संदर्भातला आहे. तुम्ही बाकी सगळं काय चाललंय समजत नाही. काय संबंध? आपण समाज कल्याण खात्याची अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, एक मिनिट अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय बसा. हे काय पद्धत आहे अध्यक्ष महोदय? दबावतंत्र बिलावर नाही बोलू देणार तुम्ही. दबावतंत्र. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आपण अध्यक्ष महोदय या बिलावर बोलताना आपण आता आपला एक म्हणणं मांडलं अध्यक्ष महोदय की या 6 महिन्याचं 1 वर्ष एक्सटेन्शन आपण व्हॅलिडिटीचा जमा करण्याचा ग्रामपंचायत याचा आणि या विषयाचा काय संबंध आहे?
हाच तर संबंध आहे अध्यक्ष महोदय. जे सगळ्यांनी मांडलेलं तोच संबंध आहे. हे आपण 6 महिन्यात 1 वर्ष का करतो, त्याच्या मागचीच भूमिका ही आहे की आपण प्रत्येक अधिवेशनात प्रत्येक वेळेस इलेक्शन झाले की 6 महिने, मग 6 महिन्यात व्हॅलिडिटी मिळत नाही, मग 1 वर्ष, मग तोपर्यंत मिळत नाही, मग पुन्हा 6 महिने एक्सटेन्शन, पुन्हा मिळत नाही, पुन्हा 6 महिने एक्सटेन्शन, 5 वर्ष पुढे विदाऊट व्हॅलिडिटी, तोपर्यंत तो कार्यकाळ संपून जातो. अध्यक्ष तीच मागणी होती ना इतका वेळ. मी तेच सांगतो अध्यक्ष महोदय, या बिलाचा संबंधच तो आहे. का बरं आपण प्रत्येक वेळेस याचा 6 महिने एक्सटेन्शन मागतो अध्यक्ष महोदय? बरं ओबीसीसाठी अध्यक्ष महोदय मेनली प्रश्न कुठे ओबीसीचा, व्हॅलिडिटीचा. आणि अध्यक्ष महोदय मोठा समाज आहे आणि व्हॅलिडिटी ऑफिसेस काय झालेलं अध्यक्ष महोदय, व्हॅलिडिटी ऑफिसेस मध्ये पैसे दिल्याशिवाय कामं होत नाही. हा सगळ्यात मोठा विषय यातला. तुम्ही पैसे द्या तर व्हॅलिडिटी मिळते, नाही पैसे आणि शेवटी जो निवडून येते ना ग्रामपंचायत मध्ये अध्यक्ष महोदय, तो सरपंच असते, सगळे असते, बिचारा म्हणते आमचा कार्यकाळ चांगला चालला पाहिजे म्हणून 50-50 हजार देऊन व्हॅलिडिटी आणते अध्यक्ष महोदय. ही शोकांतिक आहे. आणि माझं मंत्री महोदयांना विचारणं आहे की ओबीसीसाठी या देशामध्ये, आणि ओबीसी मध्ये व्हिजंटी येतोच, ओबीसी समस्त समाज म्हणजे व्हिजंटी आहेत, या समाजासाठी व्हॅलिडिटी कोणत्या कोणत्या स्टेटमध्ये लागू आहे याचं उत्तर आम्हाला विधानसभेत द्यावं त्यांनी. कारण बाकीच्या स्टेट कुठं आहे या देशामध्ये, आणि आपल्याच महाराष्ट्रामध्ये आपण पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो, अरे पुरोगामी महाराष्ट्रामध्ये ओबीसीसाठी व्हॅलिडिटी आवश्यकता नाही अध्यक्ष महोदय. बाकीच्या स्टेटचा अभ्यास करून घ्या की कोणत्या स्टेटमध्ये आहे लागू, कोणत्या स्टेट म्हणून म्हणतो अध्यक्ष महोदय. आणि जेव्हा तुम्ही ओबीसीचं जात सर्टिफिकेट काढता, तुमचा पारंपरिक पूर्व याच्यापासून तुम्ही ओबीसी आहे, त्याची व्हॅलिडिटी घरात झालेली आहे, त्याला रक्ताच्या नात्यानं त्याला व्हॅलिडिटी आवश्यकता काय, ज्यांची व्हॅलिडिटी ऑलरेडी झालेली आहे. आणि माझं तर अध्यक्ष महोदय म्हणणं असं आहे की ओबीसीसाठी तरी आदिवासी एससीचा हा प्रश्न थोडासा संवेदनशील वेगळा आहे, परंतु ओबीसीचा प्रश्न सगळ्यात महत्वाचा अध्यक्ष महोदय. संवेदनशील एवढ्यासाठी अध्यक्ष महोदय की ओबीसी आदिवासी समाजाची आणि एससी समाजाची मागणी असते की नाही व्हॅलिडिटी शिवाय चालणार नाही, पण ओबीसी तसं नाही आहे. ओबीसी मध्ये विदाऊट व्हॅलिडिटी आपण महाराष्ट्रामध्ये केलं पाहिजे, कारण बाकीच्या स्टेटमध्ये कुठं कुठं त्याचा अभ्यास केला पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि ओबीसीचा मोठा समाज आहे आणि ओबीसीच्या या व्हॅलिडिटीमध्ये सगळ्यात प्रॉब्लेम व्हॅलिडिटी ऑफिसरचा आणि ऑफिसेस मधला एवढा मोठा प्रॉब्लेम आहे की तुम्हाला जर घ्यायचं असेल अध्यक्ष महोदय, मी सांगितलं तुम्ही पैसे द्या लगेच तुम्हाला व्हॅलिडिटी मिळते, नाही तर वर्षानुवर्ष मिळत नाही. आणि तो ग्रामपंचायतचा सरपंच आहे ना, शेवटी त्याला वाटते की आपला कार्यकाळ चालला पाहिजे म्हणून तो विचार जाऊन करते, म्हणून हे कुठेतरी थांबलं पाहिजे. तुमच्या बिलाला विरोध नाही. 6 महिन्याचं 1 वर्ष कशाला तुम्ही 6 वर्ष करा ना, त्यापेक्षा 6 वर्ष पूर्ण टर्म होईपर्यंत, त्या सदस्याची टर्म होईपर्यंत त्याला एक्सटेन्शन देण्यात येत आहे. संपला विषय. कशाला आपल्याला त्या प्रत्येक वेळेस बिल आणायचं काम करते. आणि सगळ्यात या बिलाच्या ह्याच्यावर माझी मागणी आहे की ओबीसीचा देशातला हे करून, ओबीसी मंत्री इथं आहेत, त्यांनी माहिती घ्यावी कमीत कमी की देशामध्ये कुठं ओबीसीला व्हॅलिडिटी आहे. त्यामुळे याचा विचार तातडीने करावा आणि याचं उत्तर आम्हाला देऊन मग पुढे या बिलावर आपण जावं, ही नम्र विनंती. ठीक आहे. नाही, सभागृहाने एका गोष्टीची नोंद घ्यायला पाहिजे की आपण बिलावरती चर्चा करतो, ठीक आहे, सगळ्यांना पार्टिसिपेट करायचं असतं, महत्वाचे मुद्दे मांडायचे असतात, पण ज्या वेळेला अमेंडमेंट बिल सभागृहात येतं तेव्हा नियम 124 लागू होतो. आणि 124 मध्ये तुम्ही जी अमेंडमेंट असते त्याच्यावरती आपल्याला बोलायचं असतं. आपण प्रिन्सिपल बिल वरती बोलायला लागलो तर मग त्याला काही अर्थच राहत नाही. त्यामुळे ह्यापुढे सभागृहात जेव्हा अमेंडमेंट बिल येईल त्यावेळेला केवळ अमेंडमेंट वरती आपण मुद्दे मांडावे. अध्यक्ष महोदय, खूप सविस्तर चर्चा. मला वाटलं कारण मागचं बिल बाबा आपण ज्यावेळेला आणलं म्हणजे करंट चालू वर्षातला आपण 1 वर्षाची मुदत दिली, ते 6 मिनिटांमध्ये पारित झालं आपल्याकडे. वरच्या सभागृहामध्ये 1.5-2 तास त्याला लागले. मला वाटलं आपल्याला आता 10-15 मिनिटात बिल पारित होईल किंवा कोणी बोलणार आहे नाही. आणि मी संधी पात्र, तुम्ही वॉकआउट केलं म्हटलं लवकर होऊन जाईल, पण तुम्ही लगेच मध्ये आलात आणि जवळपास 1.5-2 तास झाले. या ठिकाणी या विधेयकावर बिलावर चर्चा या ठिकाणी सुरू आहे आणि यामध्ये अनेक लोकांनी भाग घेतला. तर त्यांची नावं मी वाचत नाही कारण अजून 16-17 लोक आहेत. पण आपलं सगळ्यांचं म्हणणं खरं आहे. आपल्या भावना पण या ठिकाणी या मागच्या ज्या आहेत त्या खऱ्या आहेत की या सर्टिफिकेटच्या बाबतीमध्ये खूप गडबड आहे, खूप गोंधळ आहे, खूप भ्रष्टाचार आहे, खरं आहे. आणि
अनेकांनी सांगितलं की जन्मताच दिलं पाहिजे मुलाला सर्टिफिकेट. माझंही म्हणणं असं आहे की कमीत कमी 8वीच्या वर्गात मुलगा असला 7वी 8वी मध्ये की त्याला ते घरपोच त्याला तिथे वर्गामध्ये शाळेमध्ये ते दिलं गेलं पाहिजे त्याची व्हॅलिडिटी करून. म्हणजे मग पुढे हा त्रास सगळा कमी होईल. पण अनेकांनी जे अनुभव सांगितलेत की कसा अन्याय या संदर्भामध्ये व्हॅलिडिटी संदर्भामध्ये होतो हे खरं आहे. आव्हाड साहेब आपण जे म्हणाले ते खरं म्हणजे हा कायदा केंद्राचा आहे. घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे अधिकार दिलेले आहेत राखीव वर्गाला यांना त्याला त्याच्या संदर्भामध्ये करावं लागतं आपल्याला. त्यामुळे आम्ही काहीतरी कुठेतरी अन्याय करतोय एससीवर एसटीवर मला तर कळालं नाही आपण काय म्हणजे काय आपलं म्हणणं होतं हे मला अजूनही काही समजलेलं नाही. याच्यामध्ये अन्यायाचा विषय आला कुठे? याच्यामध्ये अन्याय कोणाला आम्ही देत नाही का कोणाचे सर्टिफिकेट आम्हाला द्यायचे नाही असा विषय नाहीये. परंतु मला असं वाटतं हे होत असताना मी मागच्या काळामध्ये बघितलं की मेडिकलचे सर्टिफिकेट सुद्धा विद्यार्थी बोगस घेऊन 2-3 वर्ष MBBS चालून गेलेत झालेत. नंतर जे चौकशा केल्या परत सखोल चौकशा झाल्या मग ते दुसरे निघालेत. म्हणजे आता मी सांगणार नाही पण अतिशय उच्च जातीचे लोक त्याच्यामध्ये ST मध्ये पण सुद्धा गेलेत. SC मध्ये त्यांनी काहीतरी नाव टाकून तसं काही करून घेतलं हे आपल्या समोर आहे. आणि म्हणून मग जो पात्र माणूस आहे जो पात्र विद्यार्थी त्याच्यावर अन्याय होतो. या ठिकाणी असंच आहे सर्टिफिकेट देताना आपण बघा व्हॅलिडिटी खरं आता हा आपल्या सगळ्यांसाठीच म्हणजे आत्मपरीक्षणाचाच विषय आहे. हे तुमच्या वेळा म्हणा का आमच्या वेळेला मागे आपण 6 महिन्यासाठी आणलं आता आम्ही ते 12 महिन्यासाठी आणलं. आताही आपण कायदा मागच्या आठवड्यात केला तो पण असाच केला की आता येणारे जे निरीक्षक त्यांना 1 वर्षाची मुदत द्यावी म्हणून. हा रेट्रोस्पेक्टिव्ह इफेक्ट याच्यामध्ये आहे म्हणजे पूर्व लक्ष त्याच्या म्हणतो प्रभावाने आपण जे म्हणतो तो आहे. कारण मागच्या काळामध्ये याच्यामध्ये जवळपास 10,000च्या वर सदस्य ग्रामपंचायतचे जिल्हा परिषदचे पंचायत जे असतील ते सगळे घरी गेलेत कारण त्यांना सर्टिफिकेट मिळालं नाही व्हॅलिडिटी मिळालं नाही. व्हॅलिडिटी का मिळाली नाही तर त्या ठिकाणी आपण कारण आम्हाला सांगायला आहेत. आपण सांगितल्याप्रमाणे की मंत्री कारण सांगतील मनुष्यबळ कमी आहे ते काही तांत्रिक काही गोष्टी कमी आहेत. कोरोनाचं सुद्धा कारण आहे की गेल्या काळामध्ये या 20-21 मध्ये कोरोना जो आला होता त्यामुळे त्या ठिकाणी सर्टिफिकेट देता आली नाही ही वस्तुस्थिती आहे. पण हे कारण सांगून चालेल का असं उत्तर देऊन चालेल का तर माझ्या पुढे प्रश्न म्हणजे हा माझं उत्तर केलं नाही. ही तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. हे गेल्या अनेक वर्षापासून हे चालत आलेलं आहे. हे काही आजचं नाही आहे. आपण सरकार तुमचा असा आमचा सुद्धा आपण या मुदतीत देतोय आपल्यावर प्रेशर असतं ते करावं लागतं. आणि अनेक लोकांनी तुम्ही जो विषय या ठिकाणी मांडला की हे अधिकार देत नाही कोणी सांगितलं की सतत का प्रक्रिया सुरू ठेवा ते खरं आहे. ही प्रक्रिया सतत ठेवली पाहिजे ना. नाही तर निवडणुका आल्या म्हणजे फक्त त्यावेळेलाच तुम्ही का सर्टिफिकेट द्यायचं तेव्हाच तुम्हाला तहसीलदार देईल आणि व्हॅलिडिटीचं चिठ्ठी घेऊन तिथे जायचं आणि त्यावेळेलाच तुम्हाला व्हॅलिडिटी मिळेल. मग अगदी ऐन वेळेवर इतकी गर्दी होते इतके एकावर एक त्या ठिकाणी लोक जाऊन पडतात आणि मग कसे प्रकार चालतात माहित आहे. व्हॅलिडिटी जर त्या वेळेत आपण आधी कायदा होता की लगेच त्या छाननीच्या दिवशी तरी द्यावी आपण सांगितलं वायकर साहेब तसे कायदा होता आधी छाननीच्या वेळेला सुद्धा अनेक लोक जाऊन त्या ठिकाणी असे जुगाड करायचे की याला देऊ नको हे घे चला झाला मी बिनविरोध झाला ना 4 लोकांचे 3 लोकांना देऊच नको इतका एक आता गाव पातळीचं राजकारण कसं आहे सगळे आपण गावाकडचे जाऊत आपल्याला माहित आहे काय असतं तर तिथे जाऊन त्यांना पैसे दिले खालतून बरोबर की ते 3 लोकांचे सर्टिफिकेट गायब त्याचे कागदपत्र नाही गायब त्यातले तो शिपाई पण गायब करायचा आणि मग एकच जण राहायचा झालो मग मी आता बिनविरोध जेवढून आलो जिल्हा हो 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 म्हणत आहे हे सांगणंही मला आवश्यक आहे हे सांगणंही मला आवश्यक हो जातो निरोप आलाय मला चिठ्ठी आलेली आहे. पण मला वाटतं की या संदर्भामध्ये अनेक गोष्टी आपण तर अध्यक्ष महोदय मला संरक्षण द्या मला वेळ कमी आहे जरा मला जायचं आहे तर मी एका मिनिटात संपवू चला जाऊ द्या. अध्यक्ष महोदय याच्या मागचा हेतू आहे की जे पात्र उमेदवार आहेत जे म्हणजे खरे रिझर्वेशन मधले आहेत त्यांच्यावरही अन्याय होऊ नये. आपण म्हटलं व्हॅलिडिटी करू नका तहसीलदाराला अधिकार द्या त्याच्यावर तर मला वाटतं अनेक जे खरं म्हणजे पात्र नाहीत असे लोक सुद्धा त्या ठिकाणी जातील आणि पात्र जे लोक आहेत जे खऱ्या अर्थाने मागासलेले आहेत जे SC ST मधले आहेत NT मधले आहेत OBC आहेत त्या लोकांवर सुद्धा यामध्ये अन्याय होईल. आणि म्हणून हे सध्या हे सगळ्या पद्धती ज्या आहेत खरं म्हणजे हा विषय आज बिलाचा नाही आहे. ताईंनी या ठिकाणी सांगितलं मनीषाताईंनी ते म्हणजे खरं म्हणजे थोडं बिल भरकटलं आपण असं म्हणू सगळ्यांनीच अनेक जणांनी यातून वेगळ्या दिशेलाच बिल गेलं. आजचा आशय फक्त आजचा एवढाच आहे की वेळेमध्ये प्रमाणपत्र त्या ठिकाणी मिळालं नाही आणि म्हणून लोकशाही पद्धतीने आपण निवडून आलेलो आहोत. 5 वर्षासाठी आपला अधिकार आहे 5 वर्षासाठी आपला अधिकार आहे आणि म्हणून त्या ठिकाणी त्याच्यावर अन्याय होऊ नये. आणि म्हणून या विधेयकामुळे 1 जानेवारी 2021 रोजी किंवा त्यानंतर
अध्यादेशाच्या तारखेपर्यंत म्हणजे 10 जुलै 2023 रोजीपर्यंत ज्या उमेदवारांनी राखीव जागेवर निवडणूक लढवली, निवडून आले, पण निवडून आलेल्या तारखेपासून 12 महिन्यात जात वैधता प्रमाणपत्र सादर केलेलं नाही, अशा सर्व उमेदवारांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्याला 10 जुलै 2023 पासून 12 महिन्याची मुदत पुढे देण्यात येत आहे. या विधेयकाचा रेट्रोस्पेक्टिव्ह म्हणजे पूर्व लक्ष प्रभावाने हे या ठिकाणी राहील असा आशय या बिलाचा या ठिकाणी आहे. पण आपण ज्या अडचणी सांगितल्या त्या खऱ्या आहेत. येथे मनुष्यबळ पूर्ण दिलं गेलं पाहिजे, त्या ठिकाणी सगळ्या ज्या तांत्रिक गोष्टी आहेत त्या ठिकाणी पूर्ण झाल्या पाहिजेत. अन्यथा ही व्यवस्था आपण तुम्ही असा का असं आम्ही असू हे सतत असंच चालत राहणार आहे. ते जर थांबवायचं असेल तर मला वाटतं अतिशय हा विषय गंभीर आहे. गांभीर्याने या ठिकाणी या विषयावर या गोष्टीवर विचार व्हायलाच पाहिजे. आणि पुढच्या येणाऱ्या काळात मला वाटतं की आपण अपेक्षा करूया की आता ही मुदतवाढ शेवटची असेल. पुढच्या 12 महिन्यानंतर आपण ज्या वेळेला निवडणुकीला सामोरं जाऊ त्यावेळेला उमेदवाराच्या हातामध्ये आधीच ती व्हॅलिडिटी असेल अशी अपेक्षा आपण त्या ठिकाणी करू. मी तेच सांगतो की आपल्याला तेच या ठिकाणी करायचं आहे. आणि म्हणून सतत प्रक्रिया सुरू राहिली पाहिजे. हेच यावरचा एक इलाज आहे. विद्यार्थ्यांवर खूप अन्याय होतो, ऍडमिशनच्या ठिकाणी पण त्यांच्यावर खूप अन्याय होतो, पुढाऱ्यांना सुद्धा त्याचा आपल्या राजकारणामधल्या लोकांनी त्याचा अन्याय, नोकरीमध्ये सुद्धा सर्टिफिकेट वेळेवर मिळत नाही, अनेक लोकांना नोकरीपासून घरी जावं लागतं, अनेक गोष्टी याच्यामुळे आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की मी सर्वांना विनंती करेल की 12 महिन्यासाठी आपण पुन्हा या ठिकाणी या बिलाच्या माध्यमातून या बिलाला परवानगी द्यावी. चला मांडा, संमतीसाठी मांडा. वाचलं ते. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते 6, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 ते 6, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. महोदय, सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 23 महाराष्ट्र ग्रामपंचायतीच्या, जिल्हा परिषदांच्या व पंचायत समित्यांच्या विवक्षित निवडणुकांकरता वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची मुदत तात्पुरती वाढवणे विधेयक 2023 संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 23 महाराष्ट्र ग्रामपंचायतींच्या, जिल्हा परिषदेच्या व पंचायत समितींच्या विविक्षित निवडणुकींकरिता वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची मुदत तात्पुरती वाढविणे विधेयक 2023 संमत करावे. प्रस्ताव असा आहे प्रश्न असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 23 महाराष्ट्र ग्रामपंचायतींच्या, जिल्हा परिषदांच्या व पंचायत समितींच्या विविक्षित निवडणुकींकरिता वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची मुदत तात्पुरती वाढवणे विधेयक 2023 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. लक्षवेधी आहे तुमची. लक्षवेधी क्रमांक कुठे आहेत, कुठे गेले? लक्षवेधी क्रमांक 1. नाही ना मंत्री महोदय, तुम्ही थांबा, ऐकून घ्या ते काय म्हणतात. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये जुनवणेवाडी येथे एक महिला डिलेव्हरीसाठी आणताना डोली लावून आणली. त्या ठिकाणी रस्ता नसल्यामुळे महिला दगावली, बच्चू पण दगावला. गेल्या अनेक वर्षापासून 3.5 वर्षापासून डीपीटीसी मध्ये मी सुद्धा त्या ठिकाणी रस्ता सुचवतो. पिशाय 1, पिशाय नंबर 1, पिशाय नंबर 2 हे काही शासनाने जे काही नियम घालून दिलेले आहे त्याच्यामुळे तो रस्ता मंजूर होत नाही. या ठिकाणी शासनाकडे मागणी करून विहार उड्यार नसल्यामुळे त्या ठिकाणी रस्ता मंजूर होत. माझी विनंती आहे ठीक आहे की मागच्या वेळेस सुद्धा मी या शासनाच्या काही अटी आहेत ते शिथिल करून ज्या ग्रामपंचायत वाडी वस्त्याला रस्त्याने ते घेतले पाहिजे. परंतु शासन कोणाचे असो, या आदिवासी भागामध्ये काय असलेल्या वस्त्या याचा दुर्लक्ष त्या ठिकाणी करता माझी विनंती आहे. अटी शिथिल करून ज्या ज्या गावाला रस्त्याने त्या वाड्या रस्ते घेतले पाहिजे. आज या मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासीवर तो अन्याय होतो, तो अन्याय दूर झाला पाहिजे अशीच माझी विनंती. सन्मान्य सदस्यांनी
2.5 वर्षापूर्वी ही मागणी केलेली आहे, ज्याची नोंद घेतली गेली नाही, त्याची नोंद सरकारने आता घ्यावी. एक नंबर ना, लक्षवेधी क्रमांक 1. अध्यक्ष महाराज, आता उद्या घेऊ. हा अत्यंत महत्वाचा विषय आणि लक्षवेधी झाले. राज्य शासनाला या संबंधीचा पुष्कळशा विषयावर उत्तर देण्याची अपेक्षित आहे. अध्यक्ष महाराज, खरं म्हणजे एखादा अल्पकालीन चर्चा करायची आहे? मी म्हटलं नाही, आपल्याकडे ज्येष्ठ विशेष सदस्य आपल्या भागाची काही सूचना करतात म्हणून म्हटलं. अध्यक्ष महाराज, अध्यक्ष साहेब, आपल्याला एवढीच विनंती आपल्या माध्यमातून शासनाला की या राज्याच्या एकंदरीत विकासाच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या योजना राबवण्यात येतात त्या योजनांसंबंधी एक दूरदृष्टी ठेवून प्लॅनिंग केलं जातं. मी आपल्याला हा जो रस्ता समृद्धी रस्ता ह्या राज्यामध्ये बांधण्यात जेव्हा आला, माझ्या अगोदरच्या आता सन्मान्य आमदार जे बोलत ती गोष्ट सुद्धा अनुसरून घेतली, तर एखाद्या गोष्टीची फार गरज असल्याने राज्यातल्या सर्वसामान्य माणसाच्या सर्वसामान्य जनतेने एखादी मागणी केली तर त्या मागणीप्रमाणे आपण नियोजन करून त्या गोष्टीला आपण सुरुवात करतो, पूर्तता करतो आणि विकासाचा दृष्टिकोन ठेवून किंवा एखाद्या मानवतेचा दृष्टिकोन तशा प्रकारे काम करतो. मला आजच्या ह्या लक्षवेधी खरं म्हणजे ह्या विषयावर एखाद्या वेळेस अर्धा तास चर्चा असती तर अजून सोयीचं झालं असतं, पण लक्षवेधी लागलेली आहे. सन्मान्य अध्यक्षांनी त्याची परवानगी दिली. सुरुवातीला आम्ही असे म्हटलं ते आणि विस्तृत चर्चा होणं गरजेचं आहे विषयावर, कारण या राज्याच्या तिजोरीवर 55,000 कोटी रुपये खर्च करून हा जो त्या ठिकाणी रस्ता बांधलेला आहे, याची खऱ्या अर्थानं पहिले मागणी कोणी केली होती? माननीय मंत्र्यांना आपल्या त्या ठिकाणी उत्तरात दिले तर बरं होईल, कारण या 14 कोटी जनतेला याची माहिती करून घ्यायची आहे. हा रस्ता जेव्हापासून झाला, ह्या रस्त्याची ओहापोह खूप झाली, ह्या रस्त्याची ऍडव्हर्टाइजमेंट खूप होत असते. ह्या रस्त्याचं उद्घाटन देशाचे सन्मान्य आदरणीय पंतप्रधानांनी केलेलं आहे आणि सन्मान्य आदरणीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचं नाव सुद्धा याला दिलेलं आहे. आणि बोलण्याची एक वेळ मंत्री होते, ऐकून तुम्ही ऐकत नसाल, विखे पाटील साहेब इथे बसला असाल असं डिस्टर्ब करा तुमच्यासारख्या सिनियर माणसांना मान्य नाही. आम्हाला त्या ठिकाणी खरं मान्य नाही. तो विचार करा, समजून घ्या, कारण आपण त्या जिल्ह्यात आलेला आहे जो जिल्हा या राज्यामध्ये विकासशील जिल्हा म्हणून ओळखला जातो म्हणून. आणि ते कसं मी ते मागे एका याच्यामध्ये म्हटलं होतं की पहिला साखर कारखाना सुनील केदार साहेब उल्लेख केला होता. केदार साहेब स्पेसिफिक साहेब नाही तसं अध्यक्ष महाराज, म्हणून त्या मी बोलून आला नाही. तुम्ही स्पेसिफिक प्रश्न विचारा असं बोलून बोला. मला काय प्रत्येक वेळेला विधानसभेचे नियम काय वाचून दाखवायला आवडत नाही. तुम्ही स्पेसिफिक बोला. लावूच नका, आम्ही सांगा किंवा स्पेसिफिक बोला. नियम मायला एकट्याला नाही, तिथूनही बसून बोलत सगळ्यांना सांगा. चला स्पेसिफिक त्याला नियम सांगा तिथून त्यात बसताना. तुम्ही बसून का बोलताय? पहिली बोलू नका, चल लवकर. अध्यक्ष महाराज, मला विचारायचं आहे, ह्या उत्तराच्या माध्यमातून मला जरा माहिती करून घ्यायची आहे की या राज्याचा एवढा मोठा 55,000 कोटी रुपये खर्च करून जो रस्ता झालेला आहे, त्या रस्त्याची मागणी, त्या गोष्टीची मागणी या राज्यातल्या कुठल्या विभागातनं किंवा कुठल्या त्या राज्याच्या भागातल्या सन्मान्य नागरिकाने किंवा या राज्यामध्ये विकास त्या दृष्टीने ठेवणाऱ्या कोणी केला तर मला याची त्याची माहिती आपल्या उत्तर करून पाहिजे. मला अजूनही आठवते ज्यावेळेस पहिल्यांदा या रस्त्याचं प्रेझेंटेशन त्यावेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सह्याद्री रेस्टॉरंटमध्ये करून दिलं होतं 2017 मध्ये 16-17 मध्ये. त्यावेळेस या रस्त्याची असलेली जी त्यांनी सांगितलं खर्च हा 25,000 कोटीचा होता आणि आज 55,000 कोटी रुपये खर्च झालं असं साधारणतः आम्हाला त्या ठिकाणी माहिती मिळते. आणि अजूनही हा रस्ता इनकम्प्लीट आहे, पूर्ण झालेला नाहीये. आणि त्या संबंधी सुद्धा या लक्षवेधी माध्यमात या रस्त्यावरचे होणारे ऍक्सिडेंट्स, या रस्त्यामध्ये सेफ्टी, दुर्भाग्य आहे की या रस्त्याचा समजा हिशोब काढला आपल्याकडनं जी आम्हाला माहिती उपलब्ध झालेली आहे, त्या माहितीच्या आधारे समजा आपण आम्हाला जी माहिती सादर केलेली आहे त्या माहितीमध्ये आपण समजा थोडं अवलोकन केलं, त्या रस्त्यामध्ये महिन्याला किती प्रकारचं त्या ठिकाणी मृत्यू आढळतात याचा आपण त्या ठिकाणी उल्लेख आवर्जून केलेला आहे. आणि हे समजा आपण पाहिलं आणि त्याची तुलना ह्या राज्यामध्ये नागपूर ते मुंबई नॅशनल हायवेज
केंद्र शासनाने त्याचा समजा तुलना केली तर त्याच्यावर होणारे ऍक्सिडेंट, त्याच्यावर होणारे त्या ऍक्सिडेंटच्या दुर्दैवी मृत्यू आणि हा समृद्धी आपण तयार केलेला आहे, याच्यावर झालेला ऍक्सिडेंट, याचा मृत्यू, याचं पाहिलं तर मोठ्या वेळात तफावत पाहायला मिळेल. आणि मग मला एवढंच विचारायचं आहे की हा रस्ता तयार करत असताना कुठली टेक्नॉलॉजी वापरली, ह्या रस्ता तयार करत कुठला दृष्टिकोन होता, ह्या रस्ता तयार करत एवढे मृत्यू होण्याचं कारण काय. आपण ज्यावेळी सांगितलं आम्ही अँब्युलन्स ठेवलेला आहे, आम्ही ही उपाययोजना केली होती. अध्यक्ष महाराज, हा रस्ता म्हणजे महाराष्ट्रामध्ये इतिहासामध्ये असलेला मोठा त्या ठिकाणी कलंक आणि काळ्या यादीत ठेवण्यासारखा अध्यक्ष महाराज. मी फार जिम्मेदारी म्हणतोय मंत्रिमंडळ आखून त्या ठिकाणी. याचं कारण सांगतो आपल्याला की हा रस्ता तयार करत असताना रस्त्यामध्ये आपण त्या ठिकाणी दिलेले कॉन्ट्रॅक्ट, हा रस्ता पूर्ण करून घेत असताना आपण त्या ठिकाणी ओव्हरबिडिंग केलेले कॉन्ट्रॅक्ट, आमच्या ग्रामीण भागातल्या एका सरपंचांना समजा एखादा कॉन्ट्रॅक्ट दिला आणि त्या कॉन्ट्रॅक्ट दिल्यानंतर काम सुरू नंतर त्याचे टर्म्स अँड कंडिशन बदलले तर त्या सरपंचाला 39 मध्ये आम्ही घरी पाठवतो. पण ह्या रस्त्याचा आपण समजा आलेख पाहिला, आपण स्वतः त्याच्यामध्ये कबूल केला, आम्हाला माहिती करून पाहिजे त्या ठिकाणी की या रस्त्याचं काम सुरू झाल्यानंतर, या रस्त्याचं काम सुरू झाल्यानंतर या रस्त्यावर लागणारे जे खनिज आहे गौण खनिज, त्या गौण खनिजचा पूर्ण त्या ठिकाणी असलेला आपला जो टॅक्स जो आहे तो माफ करण्यात आलेला आहे. हा तेवढा पुरताच नाही, पण ह्या रस्त्याला काम सुरू असताना समजा कुठला गौण खनिज वापरला किंवा बाहेर जरी नेला तो सुद्धा त्या ठिकाणी माफ करण्याचा GR राज्य शासनाने काढलेला आहे. आपल्या जो GR ची कॉपी नसेल तर मी त्याला आपल्याला GR ची कॉपी द्यायला तयार आहे. माझ्या जो त्या ठिकाणी अध्यक्ष महाराज, मला विचारायचं आहे की या रस्त्याच्या माध्यमातून ह्या राज्याच्या फायद्याच्या दृष्टिकोनातून कुठले कामं झालेले आहे. आजही या रस्त्याच्या माध्यमातून या शेतामधला रस्ता गेलेला आहे, आजही पुष्कळसा शेतकरी त्या शेतामध्ये जाऊ शकत नाही, कारण ह्या रस्त्याच्या ह्या रस्ता जो झालेला आहे त्याचे त्याने ड्रेनेज काढलेले आहे, अर्धे ड्रेनेज काढले, अर्धे ड्रेनेज केलं नाही. मला माहिती आहे माननीय मंत्री महोदय आपल्याकडे त्या ठिकाणी एक पहिले म्हटल्याप्रमाणे की या रस्त्याची मागणी नेमकी कुठल्या विभागातला समाजातला कुठल्या याच्यातनं आणलेलं, एक हा रस्ता जिथून झालेला आहे तिथल्या सगळ्या शेतकऱ्याला अप्रोच रोज दिले गेले, दोन या रस्त्या करत असताना वर्क ऑर्डर झाल्यानंतरही या रस्त्यावर त्या ठिकाणी आपल्या त्या ठिकाणी गौण खनिज संबंधी राज्य शासनानं वर्क ऑर्डर झाल्यानंतर गौण खनिज माफ करण्याचा दृष्टिकोन काढलेला आहे, तो कुठल्या कारण काढलेला आहे. आणि हा रस्ता सुरुवातीलाच 25,000 कोटी रुपयाचा रस्ता 55,000 कोटी रुपयाचं नेमकं कारण काय आणि अजूनही इनकम्प्लीट आहे या संबंधीचा विषय काय. आणि एक व्यवस्था या राज्यामध्ये उपलब्ध होती नॅशनल हायवेचा, आणि आपल्याला माहिती सरकार आपण राज्याचे मंत्री आहे, नॅशनल केंद्र शासनानं नागपूर ते मुंबईसाठी असलेल्या नॅशनल हायवेवर 70,000 कोटी रुपयाचं प्रोव्हिजन केलेले आहे. त्या खात्याचे मंत्री आपल्या सगळ्याला माहिती आहे, माननीय नितीन गडकरीचे आहे. हे सगळं असतानाही हे नवीन भूर्दंड घेऊन या महाराष्ट्रामध्ये 55,000 कोटी रुपयाचं कर्ज का लादलं या संबंधीची माहिती आपल्याकडे पाहिजे. आणि याच्यावर होणारे अपघात, मला अशी माहिती मिळाली की वारंवार ट्रॅव्हलचे अपघात असल्यामुळे आता ज्या ट्रॅव्हल बसेस नागपूर ते मुंबईत चालवत आहे त्याने रूट बदलवून टाकलेला आहे. आता ट्रॅव्हल बसेस रस्त्याने जात नाही आणि आता ट्रॅव्हल बसेस जाणार नाही, जनरल पब्लिक जाणार नाही, त्याचे ट्रान्सपोर्टही जाणार नाही. तर मग ह्या रस्त्याची इकॉनॉमिकल व्हायबिलिटी ज्या कन्सल्टंट कंपनी काढली होती त्या कन्सल्टंट कंपनीकडनं पुनश्च याची पूर्ण त्या ठिकाणी शहानिशा घेऊन आपण राज्याला अवगत करणार का, हा माझा त्याने 14 विषय. आणि मला असं वाटतं माननीय मंत्री महोदय आपण याचं सविस्तर उत्तर मला आपल्याकडनं अपेक्षित आहे. आणि दुसरं शेवट एक सांगतो की या रस्त्याचा लँड ॲक्विजिशनचा विषय आहे, हा तर फार मोठा विषय आहे. याचा तो व्हाईट पेपरच निघाला पाहिजे. या रस्त्याचा लँड ॲक्विजिशनच्या माध्यमातून जे मूळ शेतकरी होते, मूळ शेतकरी त्या मूळ लँड ॲक्विजिशनची जी यादी तुमची जी आहे त्या लँड ॲक्विजिशन यादीमध्ये ज्या लोकांना राज्य शासनाकडे पैसे, कारण हे सगळे पैसे इन्कम टॅक्स फ्री आहे, ज्या शेतकऱ्याला ह्या रस्त्याच्या लँड ॲक्विजिशन पैसे मिळालेले आहे त्या लँड त्या जमिनी त्यांच्या पूर्वजात जमिनी आहे की त्यांनी किती वर्ष अगोदर घेतलेला आहे, हा सुद्धा विषय राज्य शासनामध्ये या राज्याच्या 14 कोटी जनतेला कळलं पाहिजे. आणि ती गोष्ट असेल तर ती पटलावर ठेवा, कारण हा विषय ह्या राज्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून फार मोठ्या प्रमाणात आभास करून एक मोठ्या प्रकारे कोणाची समृद्धी करून दिली आणि या समृद्धीचा मग खरा कोण समृद्धीवाला आहे हे सुद्धा जाणून घेणं आमचा तो मूलभूत अधिकार आहे. म्हणून हा विषय आपल्याला पुढे ढकलला. समृद्धी कोण आहे? चला मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे
समृद्धी महामार्ग मुंबईपासून तर नागपूरपर्यंत साधारणतः आत्ताच्या घडीला जर आपण विचार केला, मुंबई ते नागपूर हे 841 किलोमीटरचं अंतर आहे आणि आत्ताच्या घडीला 17 तास वाहतुकीच्या साठी त्या ठिकाणी लागतात. हा नवीन समृद्धी महामार्ग झाल्याच्या नंतर हे अंतर 701 किलोमीटर होणार आहे आणि साधारणपणे 8 तासामध्ये हा प्रवास त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. अध्यक्ष महोदय, समृद्धी महामार्ग साधारणपणे 10 जिल्ह्यातून जातो आणि अप्रत्यक्षपणे 14 जिल्ह्यांना त्या माध्यमातून जोडलं जाणार आहे. अध्यक्ष महोदय, आत्ताच्या घडीला याचे 2 टप्पे त्या ठिकाणी कार्यान्वित झालेले आहेत आणि साधारणपणे समृद्धी महामार्गाचं उद्घाटन झाल्याच्या पासून आत्ताच्या घडीला 33,65,000 लहान मोठे 33 लाखाच्या पर्यंत वाहनांनी त्या ठिकाणी प्रवास संपन्न केलेला आहे यशस्वीरित्या. आणि म्हणून आपण जर बघितलं तर मुंबई जवळच्या JNPTशी हा महामार्ग ज्यावेळेस जोडला जाईल आणि पुढचे दोन्ही फेज ज्यावेळेस आपले साधारणतः एक फेज आता पुढचा टप्पा सप्टेंबर-ऑक्टोबर महिन्यामध्ये आपण त्याचं लोकार्पण करणार आहोत आणि अंतिम टप्पा साधारणपणे मे 24 मध्ये तो संपन्न आपण करणार आहोत. अध्यक्ष महोदय, संपूर्ण महाराष्ट्राला अभिमान वाटेल आणि ज्या माध्यमातून विदर्भ मराठवाडा हा मुंबईच्या जवळ येणार आहे आणि या माध्यमातून एक दळणवळणाचा विषय असेल, व्यापार विषय असेल, कृषी, पर्यटन, औद्योगिक, रोजगार निर्मिती या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मोठी क्रांती त्या ठिकाणी होणार आहे. आणि मला असं वाटतं की विदर्भ आणि मराठवाड्याच्या विकासाला एक मोठी चालना या समृद्धी महामार्गाच्या माध्यमातून त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. शेवटचा भरवीर ते आमणे हा एक जो काही टप्पा आहे हा मे 24 पर्यंत त्या ठिकाणी वाहतुकीच्या साठी खुला होणार आहे. अध्यक्ष महोदय, याच्या संबंधित आणखी इतरही काही चांगले निर्णय त्या ठिकाणी आहेत की ज्या माध्यमातून 138 मेगावॅट सोलर ऊर्जा निर्मिती संपन्न होणार आहे. रस्त्याच्या दुतर्फा त्या ठिकाणी 33,65,000 लहान मोठी झाडी लावली जाणार आहेत आणि इतरही काही बाबी त्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न होणार आहे. अध्यक्ष महोदय, ही वस्तुस्थिती आहे की हा रस्ता सुरू झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी मी आता जसं सांगितलं की 33 लक्ष आणि दिवसाचा जर आपण विचार केला तर साधारणतः 17-18 हजार वाहनं म्हणजे फक्त 2 टप्प्यामध्येच आज त्या ठिकाणी यशस्वीरित्या प्रवास करतायत. माननीय आमदार सुनील केदार साहेबांनी काही मुद्दे या ठिकाणी उपस्थित केले. काही प्रमाणामध्ये त्या ठिकाणी अपघात पण झालेले आहेत, ही पण वस्तुस्थिती आहे. साधारणतः गंभीर अपघातांची जर संख्या आपण बघितली तर 53 गंभीर अपघात त्या ठिकाणी झालेले आहेत आणि या अपघातांमधनं साधारणतः 109 लोकांचं दुःखद निधन त्या ठिकाणी झालेलं आहे, ही पण वस्तुस्थिती आहे. अध्यक्ष महोदय, हे अपघात जर आपण बघितले तर प्रत्येक या 53 अपघातांची विगतवारी, त्या अपघात झाल्याच्या नंतर जे काही FIR दाखल झाल्या तिथली घटनास्थळाची पाहणी केली गेली तर साधारणपणे वाहनावरील नियंत्रण सुटणे, वाहन चालविताना झोप लागणे, टायर फुटणे, वाहनांमधील तांत्रिक बिघाड, चालत्या वाहनास पाठीमागून धडक देणे, अति वेगाने वाहन चालवणे, वाहनास आग लागणे,
थांबलेल्या वाहनास पाठीमागून धडकणे, अशी वेगवेगळी कारणं प्रत्येक अपघाताची त्या ठिकाणी पुढे आलेली आहेत. आता याच्यामध्ये प्रमुख 2 अपघात मोठे झाले. एक बसचा अपघात झाला आणि दुसरी एक रिटिका गाडीचा एक अपघात झाला. अध्यक्ष महोदय, बसचा जो अपघात झाला साधारणपणे MH29 विदर्भ ट्रॅव्हल्स या कंपनीची ती बस होती, लक्झरी बस.